नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या रणधुमाळीतील आजचा महत्त्वाचा दिवस। सिंधुदुर्गातील सावंतवाडी, मालवण, वेंगुर्ला या 3 नगरपरिषदा आणि कणकवली या 1 नगरपंचायतीसाठी मतदान होत आहे। सिंधुदुर्ग प्रशासन यासाठी सज्ज आहे। सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे। 4ही पालिकांसाठी 74 मतदान केंद्र आहेत। 57,207 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत। नगराध्यक्ष पदासाठी 18 आणि नगरसेवक पदांसाठी 270 उमेदवारांचं भवितव्य हे मतपेटीत बंद होणार आहे। पोलिसांचा कडक बंदोबस्त यासाठी तैनात करण्यात आलाय। आता थोडा लढतींचा आढावा घेऊया। सर्वात हाय व्होल्टेज लढती आहेत त्या सावंतवाडी, मालवण आणि कणकवलीमध्ये। महायुतीतल्या भाजप आणि शिवसेना या 2 मित्र पक्षांमध्ये थेट लढती होत आहेत। मागच्या काही दिवसात आरोप प्रत्यारोपांच्या झडणाऱ्या फैरी, दावे प्रतिदावे, बोगस मतदार, पैशांचं वाटप, युतीतील कुस्ती अशा अनेक घटनांनी सिंधुदुर्गचं वातावरण अक्षरशः ढवळून निघालं। त्यामुळे आजचा मतदानाचा दिवस प्रत्येक पक्षासाठी, उमेदवारासाठी आणि त्यांच्या नेत्यांसाठीही महत्त्वाचा आहे। किरकोळ घटना वगळता सुरळीत आणि शांततेत मतदान सुरू आहे। याबाबतचे प्रत्येक अपडेट आपल्याला कोकणसाद लाईव्हवर पाहता येणार आहेत। आमचे प्रतिनिधी थेट फील्डवरून सुपरफास्ट आणि लाईव्ह अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत। मालवणातून आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम, नागेश दुखंडे, सावंतवाडीतून विनायक गावस, लहू परब, वेंगुर्ल्यातून दीपेश परब, निलेश ओरोसकर, कणकवलीतून स्वप्नील वरवडेकर, उमेश बुचडे आणि श्रीधर साळुंखे सिंधुदुर्गचे हे अपडेट तुम्हाला देतील आणि सिंधुदुर्गचे अपडेट देतील प्रतिनिधी लहू महाडेश्वर। हे थेट अपडेट देतील आणि या सगळ्या घडामोडींचं विश्लेषण करण्यासाठी माझ्यासोबत आहेत कोकणसाद लाईव्हचे संपादक संचालक संजय ढवळीकर सर आपले ही मनपूर्वक स्वागत। धन्यवाद। तर आता सकाळपासून आतापर्यंत 13% मतदान झालंय आणि नेमकं आतापर्यंत काय काय घडलंय यावर एक नजर टाकूया। सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि अनेक मतदान केंद्रावर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय। या अपडेट तर आपण पाहणारच आहोत, पण सुरुवातीला सर मी तुमच्याकडे येते। आपण पाहिलं की सकाळपासून मतदान अगदी शांततेत सुरू आहे। सिंधुदुर्गचं वातावरण, सिंधुदुर्ग म्हटलं की शांत, पण आता ज्या मागच्या काही दिवसांपासून घडामोडी घडतात त्यामध्ये बरेच बदल ह्या राजकीय क्षेत्रात झालेले आपल्याला पाहायला मिळतात। एक कणकवली वगळता इतर सर्वच ठिकाणी शांततेत मतदान व्हायचंय, मात्र आता हे वातावरण पूर्णतः बदलून गेलेलं आहे। याबाबत नेमकं तुम्हाला काय वाटतं? बरोबर आहे, वातावरण बदलतंय, पण तसं सिंधुदुर्गाची खूप वेगळ्या अनुचित प्रकारांची किंवा अशा वेगळ्या काही गैरप्रकारांची अशी फार मोठी परंपरा नाही आहे। काही ठिकाणी काही घटना घडतात, आपण बघतो, आधीही बघितल्या आहेत किंवा यावेळेला न घडवत असं काही। परंतु जसं महाराष्ट्राचं एकंदरीत चित्र, काही भाग आता महाराष्ट्रातले खूप संवेदनशील असतात, पण त्या मानानं सिंधुदुर्ग जर आपण म्हटलं की सावंतवाडी असो किंवा कणकवली असो किंवा मालवण असो किंवा वेंगुर्ला असो, हे एवढं चित्र बिघडलेलं असं दिसत नाही कधी। अगदी मगाशी म्हटलं जसं की किरकोळ घटना असतात, परंतु या निवडणुकीचं एक वैशिष्ट्य, खूप महत्त्वाचं वैशिष्ट्य मला असं वाटतं की राज्यात युती सरकार असताना या युतीचेच 2 घटक इथे सगळ्यात प्रमुख प्रतिस्पर्धी, म्हणजे काही ठिकाणी तर जवळपास सरळ थेट लढती आहेत। त्या थेट भाजप, भारतीय जनता पार्टी आणि शिंदेंची शिवसेना अशा ह्या पक्षांच्या उमेदवारांमध्ये आहे। अर्थात काँग्रेसचेही उमेदवार आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचेही उमेदवार आहेत, काही ठिकाणी अपक्ष आहेत, परंतु राष्ट्रवादीचेही काही उमेदवार आहे, अजित पवार गटाचे। पण हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य यावेळच्या निवडणुकीचं मला असं वाटतं की युतीतलं म्हणजे सत्ताधारी घटकच एकमेकाच्या विरोधात आपली शक्ती आजमावून बघतायत। मे बी पुढची काहीतरी तयारी असेल का, त्या अनुषंगानं काही विधानंही झालेली आहेत, म्हणजे आपले रवींद्र चव्हाणांनी केले आहे किंवा एकनाथ शिंदेनी काही विधानं केली आहेत की 2 तारखेपर्यंत हे थांबा किंवा 3 तारखेपर्यंत बघा, पुढं काय होणार आहे हे आपल्याला दिसेलच। उद्याच्या निकालानंतर चित्र स्पष्ट होईल आणि पुढच्या घडामोडी दिसायला लागतील, पण ही खूप वैशिष्ट्यपूर्ण निवडणूक ठरणार आहे, हे नक्की। अगदी या वैशिष्ट्यांबद्दल आपण सविस्तर तर बोलणारच आहोत, पण आता अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी मतदान बजवायला सुरुवात केलेली आहे। त्यांचे कार्यकर्ते सुद्धा तिथं उपस्थित आहेत। सुरुवातीला आपण जाऊया सावंतवाडीमध्ये, तिथे मतदानाचं वातावरण नेमकं कसं आहे हे जाणून घेऊया। युवराज लखमराजे भोसले आणि राजघराणं यांनी मतदानाचा हक्क बजावलाय, ती दृश्य आपण पाहूया। सगळ्यांना आज मतदानाचा दिवस आहे आणि आपल्याला अपेक्षा आहे की सगळे आपण
आपलं मतचं हक्क्याने आपण आज देणार आहेत, तर ते तुम्ही विसरू नका. आपण गेलं पाहिजे आणि आपलं मतदान नागरिक असून म्हणून आपण करायला लागलं पाहिजे. आज आम्ही मतदान केलं राजघराणी सगळ्यांनी. तर मी सगळ्यांना विनंती करेल की आपण पण लोकशाहीचा हक्क तुम्ही घाला आणि तुम्ही मतदान करा. आज आम्ही पाटेकरचे आशीर्वाद घेऊन इथे आले आहे. आमचे मत दिले आहे. राजेसाहेब, राणीसाहेब, उर्वशी राजे आणि युवराज आमच्यासोबत आहे. मी सर्वांना तेच विनंती करणार, आपले मत लवकरात लवकर द्या. तर युवराज लखमराजे भोसले, त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्रद्धाराजे भोसले यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. संपूर्ण राजघराणं यावेळी उपस्थित होतं आणि त्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आपल्याला पाहायला मिळतो. याबरोबर अनेक घडामोडी आपण जाणून घेणार आहोत. सर, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. आता सावंतवाडीची सुरुवात झालेली आहे, तर एकंदरीत सावंतवाडीच्या सगळ्या घडामोडींवर आपण बोलूया. आपण पाहतोय सावंतवाडी ही शांत, सुंदर अशी याची ओळख. मात्र ज्या काही घडामोडी मागच्या दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळाल्यात त्यावरून आपल्याला अनेक अंदाज आले असतील की केसरकर जरी या मतदारसंघाचे आमदार असले तरी त्यांना घेरण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केल्याचं दिसतंय. भाजप इथं विरोधात आहे, शिवसेना आणि भाजप. जेव्हा विधानसभा झाली तेव्हा हे दोन्ही पक्ष एकत्र होते, मात्र आता थेट विरोधात लढताना आपल्याला पाहायला मिळतं. यावेळी महत्त्वाचे आरोपसुद्धा झाले. ते राजघराण्यावर जसे आरोप झाले तसे ते थेट आरोप आमदार दीपक केसरकर यांच्यावर सुद्धा झाले. याबद्दल काय सांगाल? हो, ही फार मोठी गोष्ट आहे खरं तर. अगदी म्हणजे मी जे बघतो की एकीकडे राजघराणं आहे. सावंतवाडीचं राजघराणं हे खूप मान असलेलं, लोकांमध्ये आस्था असलेली अशा तऱ्हेचं घराणं आहे. म्हणजे शिवरामराजे भोसलेंपासून राजकारणाची परंपरा पण आहे, जे इथे आमदार होते. त्यानंतर मध्यंतरी काही काळ राजकारणाशी या घराण्याचा तसा संबंध नव्हता, परंतु आता श्रद्धाराजे भोसलेंच्या उमेदवारीच्या निमित्तानं थेट राजकारणात पुन्हा हे घराणं आलेलं आहे. आणि असं एक दिसतं की पूर्ण सावंतवाडीमध्ये या घराण्याबद्दल एक आस्था आहे आणि एक वेगळं स्थान आहे. त्याचबरोबर त्याच्यामुळे म्हटलं तर मजेशीर, पण म्हटलं तर ही गंभीर गोष्ट वाटते की दोन गोष्टी. एक म्हणजे राजघराण्याची प्रतिष्ठा इथं पणाला लागली. दुसरी गोष्ट म्हणजे जे दीपक केसरकर शिवसेनेचे आत्ताचे इथले आमदार आहेत, माजी मंत्री राज्याचे ते होते, पालकमंत्री पण होते, परंतु त्यांच्याच युतीच्या सरकारमध्ये भाजपचे आमदार असलेले नितेश राणे आज राज्याचे मंत्री आहेत आणि इथले पालकमंत्री आहेत सिंधुदुर्गाचे. त्यामुळे काही काळापूर्वी एकत्र लढले, आज दोघंही एकमेकाच्या विरोधात उभे ठाकलेत, एकमेकावर आरोप करतायत, आपल्या आपल्या उमेदवाराचा प्रचार करतायत. आणि काल का परवा दीपक केसरकरांनी एक स्टेटमेंट केलं की आपण आपल्या राजवाड्यावर किंवा राजघराण्यावर आरोप नाही केलेले, हा निवडणुकीच्या प्रचाराचा भाग आहे. अशाच प्रकारचं विधान नितेश राणेंकडूनही आले. म्हणजे वैयक्तिक किंवा अशी काही दुश्मनी किंवा असं हे नाही आहे, परंतु हा राजकारणाचा भाग म्हणून आम्ही एकमेकाला विरोध करतोय. रादर एकमेकाला विरोध करण्यापेक्षा आमचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय, त्यासाठी जे करावं लागेल ते आम्ही करू, अशी एक स्पष्ट तयारी दिसते अगदी. आणि अशी स्पष्टता दिसते. म्हणजे एका अर्थानं राजकारणाच्या दृष्टीनं म्हटलं तरी चांगली गोष्ट आहे. त्यांच्या मनात स्पष्टता आहे की माझा उमेदवार निवडून आणण्यासाठी मला जे करावं लागेल ते मी करणार. म्हणजे प्रचार किंवा लोकांना गाठीभेटी घेणं, आरोप करणं किंवा जो काही प्रचाराचा भाग असेल, निवडणुकीचा भाग असेल, तो आम्ही करू, असं ती भाजपची बाजू म्हणते आहे आणि ही बाजू म्हणते. अर्थात या सगळ्या प्रक्रियांमध्ये काही वेळा असंही दिसतंय की राजघराण्यातले काही घटक काही वेळा दुखावलेत. म्हणजे तुम्ही थेट आरोप करू नका किंवा राजघराण्याला अशा ह्याच्यात ओढू नका, वादात ओढू नका. परंतु हे कसं आहे, हा राजकारणाचा भाग आहे. एकदा तुम्ही उतरलात निवडणुकीत की ह्या गोष्टी होणारच आहे. म्हणजे म्हणून मला वाटतं की या 2-3 गोष्टींवर ही निवडणूक सावंतवाडीतलं, विशेषतः आपण जर सावंतवाडीचं बोलू तर भाजपचे उमेदवार, भाजप विरुद्ध शिवसेना, आणि त्याचबरोबर त्याला तिसरी, ते बोलू आपण की त्याला तिसरी बाजू पण आहे की ज्या सीमा मटकर आहेत आपल्या दुसऱ्या शिवसेनेच्या, उद्धव ठाकरे शिवसेनेच्या, किंवा अन्नपूर्णा कोरगावकर पण आहे. ह्या लढतीमध्ये अधिक रंगत आणणारे हे उमेदवार आहेत.
त्यामुळे ही निवडणूक विशेषच आहे, म्हणजे सावंतवाडीची यावेळीची सरळ लढत तर नाहीच आहे. आणि चित्र बघू आता पुढे, या मतदान जसं होतंय आणि उद्या निकाल जसे येतील त्याप्रमाणे आपल्याला दिसेल हे काय अजून पुढे चित्र होतंय कशा तऱ्हेनं ते. सावंतवाडीची नगराध्यक्षपदाची जी निवडणूक आहे ती पंचरंगी पद्धतीनं होताना आपल्याला इथे दिसते. पण आता काही महत्त्वाचे अपडेट्ससुद्धा फील्डवरून आलेले आहेत. सुरुवातीला आपण जाऊया कणकवलीमध्ये. कणकवलीचे भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असलेले समीर नलावडे हे आता मतदान केंद्रावर आहेत. तिथं त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. ते नेमकं काय म्हणालेत पाहूया. कणकवली नगरपंचायत 17 प्रभागासाठी आज नगराध्यक्ष पदाची निवडणूक होत आहे. सगळ्यात जास्त मतदान होण्याची शक्यता आहे. नगराध्यक्ष आहेत माजी नगराध्यक्ष, काय सांगाल? उत्स्फूर्तपणे सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली आहे. स्वयंस्फूर्तीने लोक आता मतदानाला यायला सुरुवात झाली आहे. एकंदरीत तुम्ही देखील इथे आलात, काय सांगाल? मतदानाचा टक्का मला वाटतं वाढेल, कारण प्रत्येक बूथवर मी जातोय तर अतिशय उत्स्फूर्त अशी गर्दी आहे. आणि काही जणांना असं वाटलं होतं की 7ची वेळ आहे, 7 ते 6 असं वाटलं होतं, पण 7:30 ते 5:30 अशी वेळ असल्यामुळे काही ठिकाणी गर्दी झाली. पण मतदानामध्ये मतदारांना उत्सुकता आहे की मतदारांनी ठरवलेलं आहे की कोणाला मतदान करायचं आहे ते. त्याच्यामुळे उत्स्फूर्तपणे मतदार बाहेर आलेले आहेत. त्याच्यामुळे माझ्या अभ्यासाप्रमाणे कणकवली शहरामध्ये आजपर्यंत जेवढं मतदान झालं नाही नगरपंचायत निवडणुकीला, त्याच्यापेक्षा जास्त मतदान आजच्या निवडणुकीला होईल. सर्वाधिक मतदार ह्या प्रभागामध्ये आहेत 1123 दरम्यान. त्याबद्दल काय सांगाल? आणि तुमच्या मिसेस म्हणजे सुप्रिया नलावडे यांचा हा मतदारसंघ सर्वात कणकवली शहरामध्ये सर्वात जास्त मतदार प्रभाग क्रमांक 7 मध्ये आहेत. त्याच्यामुळे 1123 मतदार आहेत. त्याच्यामुळे हायएस्ट मतदान हे या प्रभागामध्ये होईल. 17 प्रभागामध्ये देखील तुम्ही फिरताय, काय परिस्थिती आहे? अतिशय चांगलं. मी तुम्हाला तेच सांगतो ना, सकाळपासून गर्दी झालेली आहे. प्रत्येक बूथला गर्दी झालेली आहे. मतदारांमध्ये जागरूकता चांगल्या प्रकारे प्रशासनाने केली, उमेदवारांनी केली. त्याच्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे आणि टक्केवारी वाढेल असं मला वाटतं. त्याच्यामुळे तुम्हाला साधारण 3 वाजताचा आकडा तुम्हाला समजेल की माझ्या अभ्यासाप्रमाणे 85% मतदान होईल असं आताचं चित्र आहे. निश्चितच हे होते माजी नगराध्यक्ष समीर नलावडे. 85% पेक्षा पर्यंत मतदान होईल सांगितलं. आपण या कणकवलीच्या या भालचंद्र महाराज शाळा च्या इथे आहोत आणि अजून बघतोय की मतदानाला सुरुवात झालेली आहे. आणि ज्येष्ठ नागरिक असेल, त्यानंतर मग महिला असतील, यांनी देखील मतदानाला सुरुवात केलेली आहे. आपण सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाच्या रांगा आपल्याला पाहायला मिळाल्या. आणि तसंच बघितलं तर 7:30चा टायमिंग होता, पण बरेच जण 7 वाजल्यापासून इथे आपल्याला आलेले दिसले. आणि ह्या मतदानाच्या रांगा आता वाढत चालल्या आहेत. सकाळी कामावर जाणारे लोक असतात बरोबर बऱ्यापैकी असतात, त्यामुळे हे आता सकाळी लवकर मतदान करून कामावर जाणार आहेत. आणि त्यामुळे आता मतदानाचा टक्का यावेळी वाढण्याची शक्यता आहे. आपण बघितलं तर सध्या मोठी गर्दी आपण सर्वच प्रभागात 17च्या 17 प्रभागामध्ये गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. तर हे होते कणकवलीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे यांनी आपला विजयाचा विश्वास तर व्यक्त केलेलाच आहे, पण त्याचबरोबर सर्वात जास्त मतदान हे कणकवलीत होणार असल्याचं ते म्हणालेले आहेत. हा आकडा 85% जाईल असा सुद्धा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. कधीही न झालेलं मतदान कणकवलीमध्ये होणार हा सुद्धा विश्वास त्यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेला आहे. आणि त्याचबरोबर मतदारांचाही मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. सकाळी 7:30 वाजण्याच्या अगोदरच म्हणजे 7 वाजल्यापासूनच मतदारांनी मतदानासाठी गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. या मतदारांशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया. या मतदानाला मतदान करताय, काय सांगा? नगरपंचायत कणकवलीचं मतदान आहे. आज सकाळीच मतदान केलं की आपण कामाला जाता येतं. परत लोकांचा उत्साह आहे. सकाळी एवढी गर्दी नसते नेहमी, यावेळी गर्दी आहे. म्हणजे लोकांचा चांगल्यापैकी सगळ्यांचा उत्साह आहे मतदानासाठी. सकाळीच मतदान करताय, जास्त मतदान होईल असं वाटतं? मतदान बऱ्यापैकी आज होईल लवकर. इथं आता गर्दी बघून तरी वाटतंय सकाळी ह्यावेळी लवकर सगळं आटपेल. निश्चितच. काही अन्य मतदार काय सांगाल? सकाळीच एवढी गर्दी आहे मतदानाला. गर्दी वाटते, थोडीफार भरपूर गर्दी होईल. यावेळी जास्त मतदान होईल असं वाटतं? वाटतंय. हा, कशामुळे? कशामुळे वाटतं? हे गर्दीमुळे. सकाळीच एवढी कोणा लोक नसतात ना. तर या मतदारांच्या आपण प्रतिक्रिया सुद्धा ऐकल्या.
ढवळीकर सर, मी पुन्हा तुमच्याकडे येते. आपण बोलत होतो सावंतवाडीच्या राजकारणाबद्दल. अनेक आरोप प्रत्यारोप होताना आपल्याला इथं दिसले आणि एक मोठा बॉम्बस्फोटच टाकला होता, ते म्हणजे सावंतवाडीचं हृदय असलेल्या मोती तलावाबद्दल. म्हणजे हे मोती तलावच तुमच्याकडून गायब होईल अशी सुद्धा वक्तव्य हे एकमेकांवर झालेली आपल्याला पाहायला मिळतात. त्या आरोपांचं खंडन सुद्धा झालं. नेमकं त्यामागची काय घडामोडी घडल्यात त्या स्वतः लखमराजे यांनी सुद्धा सांगितलेलं होतं पत्रकार परिषदेच्या माध्यमातून. आणि दीपक केसरकर यांनी पुन्हा एकदा त्यांच्यावर आरोप केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हो, हा भाग म्हणजे हाही भाग आहेच या निवडणुकीचा किंवा या प्रक्रियेचा हा भाग आहे की आरोप होणं एकमेकावर. आणि हे मला वाटतं हे चालूच राहील. म्हणजे आज दिवसभरातही हे चालू राहील. याच्या आधीही आपण बघितलं की जो आरोप झाला की सगळ्यात याच्यात एक म्हणजे जे काही महत्त्वाचे मुद्दे चर्चिले जात आहेत किंवा ज्याच्यावर प्रचार आधारित आहे त्यातला सगळ्यात एक वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट म्हणावा असा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तलावाचा, मोती तलावाचा. खूप येतं आहे त्याबद्दल. म्हणजे अगोदरही तसं वाद झाले आणि आता तर तो म्हणजे ह्याही बाजूनं त्याही बाजूनं दावे प्रतिदावे वेगवेगळ्या तऱ्हेचे दावे झाले. त्याला जोडून तो मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचाही मुद्दा आहे, तो नंतर येईल आपल्या चर्चेत. तलावाचं काय होणार, तलाव असणार आहे पुढे जे सावंतवाडीचं वैभव आहे, सावंतवाडीची ओळख आहे, आयडेंटिटी आहे, या तलावाच्या काठावर वसलेली सावंतवाडी किंवा जुनी नगरी, याचं काय होणार. म्हणजे दोन्ही असे आरोप झालेले असले तरी मला वाटतं कुणाचीही अशी इच्छा नसेल की ह्या तलावाबाबत काही तडजोड व्हावी, अशी अजिबातच कुणाची इच्छा नसेल. सामान्य नागरिकापासनं ते राजवाड्यातल्या राजांपर्यंत किंवा आमदार मंत्री यांच्यापर्यंत कुणाची अशी इच्छा नसेल. तरी जर काही व्यावसायिक हितसंबंध समजा याच्यात येत असतील आणि जर त्याच्याशी कुठे तडजोड होत असेल ना, तर मी म्हणेन निश्चितपणे सावंतवाडीच्या दृष्टीनं ती खूप चुकीची घटना असेल किंवा दुर्दैवी घटना असेल. असं काही होऊ नये. जे स्वरूप आहे ते अधिक सुंदर व्हावं खरं तर. आणि कुणाची आज आपण जर प्रतिक्रिया घेतली तर कुणीही नागरिक सांगतील की हे वैभव अधिक समृद्ध व्हावं, अधिक सुंदर व्हावं, सावंतवाडी नगरी अधिक चांगली होण्याच्या दृष्टीनं तळं हे हृदयच आहे. म्हणजे आणि हृदयाला कधी कोणी हात घालत नसतं, म्हणजे इजा पोचवत नसतं आणि त्याच्यात त्याला जपायचं असतं. की हे शेवटी मला वाटतं की जे कोणी निवडून येतील आणि ज्यांची सत्ता असेल, नगराध्यक्ष असोत किंवा सत्ताधारी मंडळ असो, की तळ्याची काळजी घेणं आणि तलावाचा विकास करणं आणि सावंतवाडी सुंदर करणं, अद्ययावत करणं हेच त्यांचं ध्येय असावं प्रत्येकाचं. आणि प्रत्येक नागरिकाचं, सावंतवाडीच्या नागरिकाचं हे स्वप्न असावं असं मला तरी वाटतं या निमित्तानं. नक्कीच. तर या निमित्तानं सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष आणि आता पुन्हा एकदा नगरसेवक पदासाठी रिंगणात उतरलेले संजू परब यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विनायक गावसांनी. ते नेमकं काय म्हणालेत पाहूया. आपण पाहिलं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एक चर्चेचा मुद्दा येतोय, तो म्हणजे धनशक्तीचा. काल मालवण नगर परिषदमध्ये पाहिलं तर शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी पहाटे 6 वाजेपर्यंत तिकडे ठाण मांडला होता पोलीस ठाण्यामध्ये आणि भाजपचे काही पदाधिकारी पैसे वाटप करत असल्याचा आरोप त्यांनी केला होता. पोलिसांनी खरं तर ही कारवाई केली होती, गाडी धरली होती आणि त्यानंतरचा प्रकार सगळ्या जनतेनेच पाहिला. आज सावंतवाडीत सुद्धा असाच काहीसा प्रकार होत असल्याचा आरोप शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब करतात. काय सांगाल साहेब, काल मालवण या सावंतवाडीत नेमकं काय होतं? मी आरोप करत नाही, माझ्याकडे पुरावा, हा पैसे वाटण्याचा पुरावा आहे. 2 व्हीलरवरनं मतदारांना 500 रुपये देत आहे, 519,000 हा पुरावा आहे. आणि मी आमचे जे पी आहेत अमोल चव्हाण त्यांच्याशी बोललेलो आहे. तो विषय माझ्या 7 नंबरमध्ये झाला आणि ह्या गोष्टीमुळे सुव्यवस्था बिघडली. सावंतवाडी शहर बाहेर माणसं आलेली आहेत, आंबोली, चौकुळ, गेळे, बांधा आणि काय विषय झाले तर त्याला पूर्णपणे जिल्ह्याचे SP जबाबदार राहतील, एवढं मी निश्चितपणे सांगतो. निश्चितच काल मालवणमधला जर प्रकार बघितला तर असाच काहीसा दिसला होता. आज पहाटे 6 वाजेपर्यंत निलेश राणे तिथे होते. सावंतवाडीत असंच झालं तर तुमची काही ॲक्शन असेल का त्यावर? मी आता फक्त SP ना सांगतो विनंतीपूर्वक की त्याच्यात लक्ष घालावं. ही जी बाहेरची माणसं येऊन थांबली, 200-300 माणसं ही शहराबाहेरची येऊन थांबलीत तर लगेच त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी. बूथवर जर बाहेरची माणसं असतील इतर तर त्यांनी तात्काळ पोलिसांना हटवण्याचे आदेश द्यावे. निश्चितच आपण पाहतोय प्रभाग क्रमांक 6 मध्ये स्वतः शिवसेनेचे जे उमेदवार आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, ते आपले संजू परब या ठिकाणी आहेत. त्यांनी पुन्हा एकदा आरोप करताना व्हिडिओ सुद्धा दाखवलाय की काही माणसं इथे येत आहेत,
पैशांचं वाटप करतात असा आरोप या ठिकाणी केलेला पाहायला मिळतो. त्याच्यामुळे निश्चितच मालवण नंतर सावंतवाडीतलं वातावरण सुद्धा कुठेतरी तंग झालेलं पाहायला मिळतं. भाजपच्या पदाधिकाऱ्यांवरच थेट आरोप हा संजू परब यांनी केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. या आरोपांवर आपण बोलणारच आहोत, पण सुरुवातीला पाहूयात माजी आमदार वैभव नाईक यांची प्रतिक्रिया. नेमकं ते काय म्हणाले आहेत कणकवलीमध्ये पाहूयात. आहे किंवा लोकांचा प्रतिसाद कसा दिसला? आपण बघितलं असेल की आता 9 वाजता जवळजवळ 15% मतदान या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळे लोकांचा उत्सुक प्रतिसाद आहे. इथल्या नगरपंचायतीच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात लोक एकवटली आहेत आणि ते मतपेटीद्वारे उत्तर देत आहेत आणि त्यामुळे निश्चितपणे मोठ्या प्रमाणात मतदान या शहरामध्ये होणार आहे. मतदान प्रक्रिया वाढली किंवा मतदान टक्का वाढला की सत्ता परिवर्तन होत असं म्हणतात, तर आज तसं वाटतंय? 100% सत्ता परिवर्तन या नगरपंचायतीमधले होईल. नाही सर, तुमचे दोन्ही बंधू इथे या निवडणुकीच्या निकालामध्ये आहे, दोघेही विजयी होतील. नगराध्यक्ष उमेदवार संदेश पारकर आणि माझे दोन्ही बंधू मोठ्या मताधिक्याने या निवडणुकीमध्ये विजयी होतील. पूर्ण महाराष्ट्रात तुमची ही निवडणूक गाजते, कारण एकतर ठाकरे गट शिंदे गट एकत्र आलाय आणि दुसऱ्या बाजूला विरोधात आहेत राणे, आणि राणेंचेच एक पुत्र तुमच्या सोबत आहे. नाही, खरं तर ही निवडणूक ही सत्ताधारी कारभाराच्या विरोधात इथल्या लोकांनी एकत्र येऊन निवडणूक लढवलेली आहे आणि त्यात सगळ्या पक्षाचे लोक आहेत आणि सगळ्या पक्षाचा पाठिंबा आहे. साहेब, मालवणमध्ये एकनाथ शिंदेचा काल ज्यावेळी दौरा झाला त्यावेळी तुम्ही फेसबुक पोस्ट केली आणि एकनाथ शिंदेचा एक व्हिडिओ पोस्ट केलाय. काय नेमकी घटना? नाही, मालवणात ज्या पद्धतीने पैसे वाटप सुरू आहे दोन्ही पक्षाकडनं, त्या संदर्भात आम्ही तक्रार केलेली आहे आणि त्या संदर्भात कारवाई सुरू आहे. व्हिडिओ पोस्ट केला त्या संदर्भात? नाही, व्हिडिओ पोस्ट केलाय ती आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीने पैशाचं वाटप होतंय आणि 2 तासाच्या दौऱ्यासाठी एवढ्या मोठ्या बॅगा कशाला पाहिजेत हा प्रश्न खरा आहे. धन्यवाद. तर हे आहेत माजी आमदार वैभव नाईक यांनी कोकण 7 लाईव्हशी संवाद साधलेला आहे, मतदानाचा हक्क सुद्धा बजावलेला आहे. यावेळी त्यांच्यासोबत नगरसेवक पदासाठी उमेदवार असलेले संकेत नाईक हे त्यांचेच भाऊ आहेत, त्यासोबत त्यांची पत्नी, कुटुंब आणि सहकारी पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते. त्यांनी मालवणातल्या ज्या काही घडामोडी घडत होत्या त्यावर सुद्धा भाष्य केलेलं आहे. मात्र त्यांनी असाही आरोप केलेला आहे केवळ भाजपच नाही तर शिवसेना म्हणजे दोन्ही पक्षाकडून पैशांचं वाटप होत आहे. हा मुद्दा मागच्या काही दिवसांपासून महत्त्वाचा बनलेला आहे सिंधुदुर्गच्या राजकारणात. यावरून सुद्धा आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. आमदार निलेश राणे यांनी मोठे गौप्यस्फोट सुद्धा केलेले आहेत, स्टिंग ऑपरेशन सुद्धा केलेले आहेत आणि कालच मतदानाच्या मध्यरात्री सुद्धा त्यांनी महत्त्वाच्या घडामोडी सुद्धा दाखवलेल्या आहेत. एक पैशांनी भरलेली गाडी सुद्धा त्यांनी दाखवली आहे. या सगळ्या घडामोडींचा आढावा आपण घेणार आहोत, यावर आपण बोलणारच आहोत. पण पुन्हा एकदा येऊया सावंतवाडीमध्ये. सावंतवाडीत भाजपचे नेते विशाल परब यांच्याशी सुद्धा आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी संवाद साधलेला आहे. यावेळी ते नेमकं काय म्हणाले पाहूयात. सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी सगळ्या प्रभागांचा आढावा घेतला. आज सकाळपासून ते मतदार ज्या ज्या ठिकाणी होत आहे त्या कक्षांनाही भेटी देत आहेत, तिथल्या आपल्या उमेदवारांच्या भेटी घेत आहेत. काय सांगाल, तुम्ही सगळ्या तुमच्या उमेदवारांकडे जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्यात, तिथला आढावा घेतलाय, काय विश्वास व्यक्त करता? मी नमस्कार सर्व मतदारांना धन्यवाद देतोय. भारतीय जनता पार्टीला खरोखरच मनापासून मतदान केल्याबद्दल धन्यवाद. सावंतवाडीच्या सर्व जनतेला धन्यवाद. या ठिकाणी सन्माननीय देवाभाऊ आमचे मुख्यमंत्री प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भाजपमय उद्याचं वातावरण दिसेल. याचं कारण असं आहे की देशामध्ये परिवर्तन झालं, राज्यामध्ये परिवर्तन झालंय आणि 25 वर्षानंतर सावंतवाडीमध्ये सुद्धा पुन्हा भारतीय जनता पार्टी दिसेल. निश्चितपणे आताच काही वेळापूर्वी शिवसेनेच्या काही लोकांकडनं व्हिडिओ दाखवत भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांवर आरोप केलेत की पैसे वाटले जात आहेत, त्याकडे तुम्ही कसं बघता? मी याच्याकडे काही पाहत नाही आहे. विकास डेव्हलपमेंटवर ही लोक काय बोलत नाही आहेत. फक्त डेव्हलपमेंट न बोलता नको त्या विषयावरती बोलणं चालू आहे. आपण उद्यापासून दिवस आपले डेव्हलपमेंटचे आहेत, उद्यापासून ही लोक काय बसतील सगळे. त्यांचे आरोप खोटे म्हणायचे आहेत तुम्हाला? 100%. त्यामुळे लोकशाहीमध्ये असं होत नाही किंवा हे चुकीचं आहे. निश्चितच साहेब, तुम्ही उमेदवार आहात, कसा प्रतिसाद मिळतोय सकाळपासून मतदारांचा इथे आणि मतदान केंद्रावर कशी परिस्थिती आहे?
कसं आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी या तिघांचा करिश्मा आपण विकास कामातून बघितलं. त्या करिश्म्याचा इथे आपल्याला उद्या रिझल्ट 100% मिळेल. सगळ्यात शेवटची जी मतपेटी आहे ती तुमच्या प्रभागाची उघडली जाणार आहे. काय निकाल असेल उद्याचा? मी आजच सांगतो, या सावंतवाडीचा नगराध्यक्ष जो निवडून येईल तो नगराध्यक्ष प्रभाग क्रमांक 9 संपल्यानंतर प्रभाग क्रमांक 10 मध्ये जे लीड असेल त्या लीडवरच नगराध्यक्षाची सीट येईल. हे मी छाती ठोकपणे या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. निश्चितच आपण पाहतोय विजयाचा विश्वास जो आहे तो भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांकडनं आणि उमेदवारांकडनं देखील व्यक्त केलेला पाहायला मिळतो. तर जे पैशांचे आरोप होत आहेत ते कुठेतरी खोडून काढण्याचं काम त्यांच्याकडनं केलं जातं. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी विशाल परब यांच्याशी संवाद साधला होता. संजू परब यांनी जो पैसे वाटपाचा आरोप केला होता तो धादांत खोटा असल्याचं ते म्हणालेले आहेत. त्यांनी असं सुद्धा म्हटलंय की ही लोक विकासावर न बोलता इतर विषयांना महत्त्व देत आहेत. निकालाच्या दिवशी ही सगळी लोक गायब असतील आणि आम्ही विकासावरच काम करू, हे त्यांनी छातीठोकपणे सांगितलेलं आहे. दुसरे उमेदवार असलेले ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांच्याशी सुद्धा आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी संवाद साधला होता. त्यावेळी सुद्धा त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे. आपल्या प्रभागातून सर्वाधिक लीड हे नगराध्यक्ष पदासह असेल आणि त्यातूनच सावंतवाडीचा नगराध्यक्ष ठरेल असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केलेला आहे. या सगळ्याचा आढावा तर आपण घेणारच आहोत, पण पुन्हा एकदा जाऊया कणकवलीमध्ये. तिथे आमचे प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर यांनी संपूर्ण मतदानाचा आढावा घेतलेला आहे. कणकवलीत आतापर्यंत नेमकं मतदान झालंय ते पाहूया. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया सकाळी 7 वाजता सुरू झाली आहे. मतदार अगदी उत्स्फूर्तपणे मतदानासाठी येत आहेत. कणकवली तहसील कार्यालयातून आताच आकडेवारी प्राप्त झाली आहे. सकाळी 7 ते 9:30 या अडीच वेळेमध्ये जवळपास 2103 एवढ्या मतदारांनी आतापर्यंत मतदानाचा हक्क बजावला आहे. म्हणजे जवळपास आतापर्यंत 15% एवढं मतदान पार पडलेलं आहे. याच्यामध्ये जवळपास 912 स्त्री आणि 1191 पुरुष यांचा समावेश आहे. कणकवली शहरामध्ये आत्ताच्या घडीला तरी मतदान प्रक्रिया मतदार उत्स्फूर्तपणे मतदानासाठी बाहेर पडतायत. मात्र मतदान तरीही अगदी शांततेत सुरू आहे. कोणताही अनुचित विशेष प्रकार घडलेला नाही म्हणायला शहरातील शाळा क्रमांक 5 आहे, जेथे 3 मतदान केंद्रे आहेत. त्या शाळा क्रमांक 5च्या मतदान केंद्राबाहेरील एका इमारतीच्या गाळ्यावरती नारळ चिन्हाचे स्टिकर्स आढळले होते. याबाबत प्रभाग 17चे जे उमेदवार आहेत अभिद नाईक, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष देखील आहेत, त्यांनी आक्षेप घेतला. मतदान केंद्राबाहेर असं स्टिकर्स लावता येतात का अशी विचारणा त्यांनी पोलिसांकडे केली. जर हे स्टिकर्स काढले गेले नाहीत तर मी स्वतः ते स्टिकर्स काढेन असा इशाराही अभिद नाईक यांनी दिला होता. मात्र पोलिसांनी तिथे धाव घेतली आणि ते स्टिकर्स तात्काळ काढून टाकले आहेत. बाकी सद्यस्थितीत कणकवली शहरामध्ये वेगवेगळ्या पक्षांचे नेते आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे, कणकवली शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर हे शहरात ठिकठिकाणी फिरत आहेत, आढावा घेत आहेत, कार्यकर्त्यांची गाठीपिटी घेत आहेत. मात्र एकंदर सध्याची परिस्थिती अगदी शांतपणे मतदान सुरू आहे. दरम्यान काही वेळापूर्वीच माजी आमदार वैभव नाईक यांनी शाळा क्रमांक 5 येथे आपल्या मतदानाचा हक्क बजावला होता. कणकवली शहरामध्ये शहर विकास आघाडीला वातावरण पोषक आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आपले दोन्ही बंधू जे निवडणूक रिंगणामध्ये आहेत, सुशांत नाईक आणि संकेत नाईक, हे दोघेही चांगल्या मताधिकांनी विजयी होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. याच वेळेस त्याच शाळा क्रमांक 5 येथे शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर यांनीही भेट दिली होती. त्यावेळी त्यांनी देखील शहर विकास आघाडीच्या विजयाचा अंदाज व्यक्त केला होता. त्याच प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 13 मध्ये भाजपच्या वतीने अमोल रासम निवडणूक रिंगणामध्ये आहेत. त्यांनीही कणकवली शहरामध्ये कोणतेही वेगळं परिवर्तन घडणार नसून भाजपलाच पुन्हा एकदा मतदारसंधी देतील असा विश्वास व्यक्त केला आहे. दरम्यान आता साधारणपणे 10 वाजून गेले आहेत. आणखी एक अर्ध्या तासाभराने आपल्याला मतदानाची दुसरी आकडेवारी मिळेल अशी माहिती तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी दिली आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. मतदानाची आकडेवारी त्यांनी सांगितलेली आहे आणि स्वप्नील वरवडेकर यांनी नगरसेवक पदाचे उमेदवार अमोल रासम यांच्याशी सुद्धा संवाद साधलेला आहे, तोही पाहूया. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी आता मतदानाची प्रक्रिया सुरू असून आम्ही आता कणकवली शहरातील शाळा क्रमांक 5 येथे आहोत. येथे 3 प्रभागांचं मतदान होत आहे. त्यापैकी प्रभाग क्रमांक 13चे उमेदवार भाजपचे उमेदवार अमोल उर्फ विश्वजित रासम हे आता आपल्या सोबत आहेत. अमोल यांनी नुकताच मतदानाचा हक्क बजावला आहे आणि त्यानिमित्तानेच ते आपल्याशी बोलत आहेत.
अमोलजी, कोकसात लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत. मतदानाचा हक्क नुकताच बजावला आहे. काय आहे पहिली प्रतिक्रिया? अतिशय सुंदर प्रतिसाद मिळतोय आणि पहिल्यांदाच परिवर्तनाचा जरी बोर्ड त्या विरोधकांचा असला तरी मागील 3 वर्ष त्यांच्याकडून परिवर्तन नक्कीच होणार आहे आणि ते प्रभाग क्रमांक 15 मध्ये नक्कीच 3 तारीखला आपल्याला सर्वांना दिसेल. अमोलजी, मागील काही दिवस तुम्ही सातत्याने प्रचारामध्ये व्यस्त होता. मतदारांचा रिस्पॉन्स कसा होता? मतदारांचा रिस्पॉन्स म्हणण्यापेक्षा आज जे 514 जण माझं टोटल आहे वोटिंग, 514 जण उमेदवार म्हणून उमेदीने आज मतदान करायला आले होते, ना की मी एकटा उमेदवार आहे. आजच्या परिस्थितीत 514 जण उमेदवार आहेत आणि त्यांनी भरघोस मला पाठिंबा दिलेला आहे. आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते अमोल रासम. विरोधक जरी इथे परिवर्तनाची भाषा बोलत असले तरी या प्रभागामध्ये भाजपच्या वतीने मीच निवडून येईन असा विश्वास ते व्यक्त करतायत. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील बरवडेकर, कोकसात लाईव्ह, कणकवली. अमोल रासम यांनी विजयाचा विश्वास कोकण 7 लाईव्हशी बोलताना व्यक्त केलेला आहे. आणखीन एक प्रतिक्रिया पाहणार आहोत, ती म्हणजे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत ते संकेत नाईक. ते आहेत माजी आमदार वैभव नाईक यांचे बंधू, त्याचबरोबर सुशांत नाईक यांचे बंधू. सुशांत नाईक यांच्यासोबत संकेत नाईक सुद्धा आता मतदानाच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी स्वप्नील बरवडेकर यांनी. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी आता मतदान प्रक्रिया सुरू आहे. आपण आहोत कणकवली शहरातील शाळा क्रमांक 5 येथे. येथे प्रभाग क्रमांक 15 मधून कणकवली शहर विकास आघाडीतर्फे संकेत नाईक हे निवडणूक रिंगणामध्ये आहेत. संकेत नाईक यांनी नुकताच मतदानाचा हक्क बजावला आहे आणि त्याच निमित्ताने ते आपल्याशी बोलत आहेत. संकेतजी, कोकसात लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत. मतदानाचा हक्क बजावला आहे, काय आहे पहिली प्रतिक्रिया? उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला लाभतोय या मतदानाच्या सकाळपासूनच, त्यामुळे आत्मविश्वास वाढलेला आहे. संकेतजी, उद्या निकालही जाहीर होणार आहे. जसे तुम्ही निवडणूक रिंगणामध्ये आहात, तुमचे बंधू सुशांत नाईक निवडणूक रिंगणामध्ये आहेत. दोन्ही बंधू विजयी होतील असा विश्वास वाटतोय? नक्कीच मी आणि सुशांत आणि आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार संदेशजी पारकर हे आम्ही उद्या रिझल्ट मधून तुम्हाला लक्षात येईल की विजय हा आमचाच असेल आणि उद्याचा गुलाल हा आमचाच असेल. मागील काही दिवस तुम्ही सातत्याने प्रचारामध्ये होता. मतदारांचा रिस्पॉन्स कसा होता त्या कालावधीत? खूपच छान रिस्पॉन्स होता आम्हाला आणि तो आता वोटिंग मधून दिसून येतोय आणि परिवर्तनाचा हा काळ आहे आणि शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते संकेत नाईक. कणकवली शहरातील मतदारांनी भरभरून पाठिंबा प्रचाराच्या दरम्यान आम्हाला दिलेलाच आहे, त्याच्यामुळे शहर विकास आघाडीच येथे जिंकेल असा विश्वास ते व्यक्त करतायत. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील बरवडेकर, कोकणात लाईव्ह, कणकवली. संकेत नाईक यांनी आपल्यासह आपले बंधू सुशांत नाईक यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर यांच्या सुद्धा विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे. पण त्याचबरोबर कणकवलीत एक महत्त्वाची घडामोड झालेली आहे. जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, जे महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादीचे ते उमेदवार असलेले अभित नाईक यांनी एक आक्षेप घेतलेला आहे. तो म्हणजे नारळ चिन्ह जे संदेश पारकर यांच्या शहर विकास आघाडीचं चिन्ह आहे त्यावर त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. तो आक्षेप नेमका काय आहे आणि कणकवलीत यावरून नेमका काय नवा वाद झाला ते पाहूया. हे सगळे अधिकारी सांगतात आमचा संबंध नाही म्हणून. तुम्ही जबाबदारी द्या. मी आहे तहसीलदारांना फोन करावा लागला. अधिकारी सांगतात आमचा संबंध नाही म्हणून. पण साहेब तुम्ही जोरात चालू आहे. होय होय होय, ते चालू असतं. कधी येणार? हो चाललंय, जरा एक बाईट घेतो. फोन कर. मला शेवटी तहसीलदारांना फोन करावा लागला हे काढा म्हणून. तहसीलदार साहेबांना फोन करावा लागला. आणि कुठे मतदार केंद्रावर आहे तर बघायला मुद्दाम लावून ठेवलेले सकाळी. पक्षपाती पण आहे ना साहेब.
तुमच्या जबाबदार पोलीस आहे. पण त्यांना मी सांगितलं त्यांनी काढलं पाहिजे ना की नाही पाहिजे. ते मला उलट होतं, मला सांगतात की आमचा संबंध नॉलेज नाही त्यांना. नॉलेज हे कसं म्हणतात तुम्हाला? तुम्ही नेमलेले अधिकारी तुमचे आहेत ना, पण त्यांना काहीतरी अधिकार दिले पाहिजेत की नको? 100% अधिकार दिलेला आहे. आता कारण सर्वच गोष्टी इतर केंद्रावरती पण तुम्ही अधिकार द्या. आणि ते तुम्ही अर्धा Already अधिकार आहे. बोल महेश असले काहीतरी लगेच का आम्ही हात लावू शकत नाही ना त्यांना. आम्हाला आमच्या नेत्याचा आमचा अधिकार दिलेला आहे. कारण सर्वच इतर गोष्टी केंद्रावरती पण तुम्ही अधिकार द्या. आणि ते तुम्ही अर्धा Already अधिकार आहे. पण तुम्ही आता त्यांना परत एकदा सूचना करा. असलं काहीतरी लगेच का आम्ही हात लावू शकत नाही ना त्याला. आम्हाला आमच्या नेत्याचा आमचा तुम्ही फिरताय फ्लाईंग स्क्वॉड आहे. तुम्ही येईपर्यंत वाट बघा. 10 मतदार ते गेले त्या दिशेने घालायला. अभित नाईक यांनी आक्षेप घेतलेला होता ते म्हणजे काही चिन्हांचे पोस्टर तिथं लावण्यात आलेले होते आणि ते हटवावेत यासाठी त्यांनी पोलिसांकडे मागणी केली. पोलिसांनी त्या पद्धतीनं कारवाई सुद्धा केली आणि ते पोस्टर आता तिथून हटवण्यात आलेले आहे. याबद्दल अधिक बोलणारच आहोत, पण पुन्हा एकदा जाऊया कणकवलीमध्ये. तिथं आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी प्रशासनाच्या एकंदरीत नियोजनाचा आढावा घेतलेला आहे. प्रशासन या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कसं सज्ज झालंय पाहूया. कणकवलीत सकाळपासूनच शांततेत मतदान सुरू आहे. आपण पाहिलं की एक विशेष म्हणजे निवडणूक आयोगाने कणकवली नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025 सखी मतदान केंद्र हे उभारलं आहे. प्रभाग क्रमांक 2 म्हणजे 1, 2, 3 या प्रभागासाठी ह्या मतदान केंद्रावर मतदान होत आहे. काही महिला देखील आहेत आपल्यासोबत ज्यांनी आता ते मतदान केलेलं आहे. काय सांगाल, हे सखी मतदान केंद्र स्पेशली निवडणूक आयोगाने उभं केलं, त्याचा फायदा होतो? हो, नक्कीच. लवकरात लवकर मतदान करून बाहेर जायला मिळते आणि खूप सोयीस्कर आहे प्रत्येकासाठीच. गर्दी आहे मतदानाला? गर्दी अजून तरी तेवढी नाहीये. कसं वातावरण आहे इथलं? शांततेचं वातावरण आहे. शांततेत सगळं चालू आहे. किती वेळ लागला मतदानाला? 15 मिनिटं. 15 मिनिट. निश्चितच 15 मिनिटात मतदान झालेलं आपण बघतोय की महिलांसाठी हे विशेष नियोजन या मतदान केंद्रावर आहे. सखी मतदान केंद्र इथे उभारण्यात आलेलं आहे. महिला आहेत त्या देखील आपल्याला रांगेमध्ये आपल्याला इथे आहेत त्या दिसत आहेत. काही महिला आहेत. काकी, किती वेळ झाला तुम्ही आला तिथे? झाली 10 मिनिटं झाली. मतदान शांततेत पार सुरू आहे. हा, शांत. किती वेळात मतदान होईल? हे स्पेशली तुमच्यासाठी एक पॅन्डल उभारलाय निवडणूक आयोगाने सखीसाठी, त्याबद्दल काय सांगाल? होईल, अर्ध्या तासात होईल. अर्ध्या तासात होईल. अर्ध्या तासात. ओके. काही ज्या महिला आहेत त्या लवकरात लवकर मतदान होईल. ऊन असतं आणि त्यामुळेच हा पेंडल उभारण्यात आले. सखी मतदान केंद्र हे विशेष या मतदान केंद्रावर आपल्याला दिसत आहे. प्रभाग 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर साठी या मतदान केंद्रावर मतदान होत आहे. आपण बघितलं तर शांततेत मतदान सुरू आहे. पोलीस यंत्रणा देखील अलर्ट आहे. पोलीस यंत्रणा आपण बघितलं तर सकाळपासून प्रत्येक प्रभागामध्ये पोलीस अधिकारी आहेत, अंमलदार आहेत, हे आहेत, होमगार्ड देखील आहेत. आणि 100 मीटरच्या अंतरापासून जे लांब राहावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. कोणीही वाहनं असतील ते देखील 100 मीटरच्या अंतरामध्ये लावू नये असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि एकंदरीत बघितलं तर शांततेत सकाळपासून मतदान सुरू आहे. एका केंद्रावर म्हणजे 7 नंबर केंद्रावर आपण बघितलं तर 10 ते 15 मिनिटं मशीनमध्ये बिघाड झाल्यामुळे मतदानाला थोडासा उशीर झाला. पण बघितलं तर अजून 17 प्रभागामध्ये सध्या शांततेत मतदान सुरू असलेलं आपल्याला दिसत आहे. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. प्रशासनाच्या एकंदर नियोजनाचा आढावा दिला होता आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. त्याचबरोबर एक महत्त्वाची प्रतिक्रिया आलेली आहे, ती म्हणजे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असलेले शहर सकाळपासूनच शांततेत मतदान सुरू आहे. आपण पाहिलं की एक यांची प्रतिक्रिया, ज्यांनी पोस्टर हटवण्याबाबत काही वक्तव्य केलेली आहेत, ज्यावर नगरसेवक असलेले आणि त्याचबरोबर नगरसेवक पदाचे उमेदवार असलेले अभित नाईक यांनी जो आक्षेप घेतला होता त्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. थेट जाऊयात संदेश पारकर यांच्याकडे. भागामध्ये या मतदान केंद्रावर आता काही तुमच्या मागच्या बाजूला काही ठिकाणी शहर विकास आघाडीचं तुमचं जे चिन्ह होतं ते चिन्ह असल्याबाबत राष्ट्रवादीचे उमेदवार अभित नाईक यांनी आक्षेप घेतला होता आणि आक्षेप घेऊन ते चिन्हाचे जे स्टिकर होते ते काढायला लावले. तर काय भूमिका, तुमचं काय मत? नाही, निवडणूक प्रचार प्रक्रिया ही काल रात्री संपलेली आहे 10 वाजता. त्यामुळे आता काही प्रचाराचा त्याच्यामध्ये काही संबंध राहिलेला नाही. त्यामुळे प्रचार हा संपलेला आहे. आता जनतेनं त्या ठिकाणी निर्भीडपणे त्या ठिकाणी मतदानाचा हक्क त्या ठिकाणी बजावा हाच आमचा त्या ठिकाणी हेतू आहे. आणि मला विश्वास आहे की निर्भीडपणे मतदार आपला हक्क जो आहे लोकशाही
संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पवित्र मताचा जो अधिकार दिलेला आहे संविधानानं, राज्यघटनेने, तो अधिकार लोक त्या ठिकाणी निर्भीडपणे बजावतात. तर ही प्रतिक्रिया होती संदेश पारकर यांची. आता आपण येऊया सावंतवाडीमध्ये. ज्या काही घडामोडी घडत आहेत त्या महत्त्वपूर्ण आहेत आणि त्यातूनच आता ते गेम चेंजर सुद्धा असू शकतात. कारण संजू परब यांनी मोठे आरोप केले आहेत भाजपवर. भाजपचे काही प्रतिनिधी पैसे वाटप असल्याचं त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्याचबरोबर त्याचे व्हिडिओ सुद्धा त्यांनी पुरावे म्हणून कोकणसात लाईव्हशी बोलताना दाखवलेले आहेत. आणि याचबरोबर त्यांनी सांगितले की SP या सगळ्यासाठी जबाबदार असणार आहेत जर त्यांनी यावर कारवाई केली नाही तर. आणि त्याचबरोबर त्यांनी व्हिडिओ दाखवत त्याचा पर्दाफाश सुद्धा केलेला आहे. आपण कालच पाहिलं तर आमदार निलेश राणे यांनी सुद्धा मध्यरात्री एक पैशांनी भरलेली गाडी पकडलेली होती आणि एक गाडी अशी पकडलेली होती जे भाजपचेच पदाधिकारी आहेत बाबा परब यांनी पोलीस ठाण्यामध्ये येऊन भाजपच्या जे पैसे वाटणारे होते त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केलेला होता. हा थेट आरोप केलेला होता. अगदी त्यांनी लाईव्ह करत, फेसबुक लाईव्ह करत या संदर्भातले अपडेट आपल्या मतदारांपर्यंत पोहोचवलेले आहेत. तर या सगळ्या पैशा वाटपाच्या घडामोडींवर आपण आता बोलणार आहोत. ढवळीकर सर, आपण पाहतोय सिंधुदुर्गच्या राजकारणाचं बदललेलं रूप या निमित्तानं आपल्याला दिसून येत आहे. सर्रास पैसे वाटप केले जात असल्याचा, अगदी दिवसा ढवळ्या पैसे वाटप केले जात असल्याचा आरोप होतोय. आता तर स्वतः संजू परब यांनी तसे व्हिडिओ पुरावे म्हणून सादर केलेले आहेत. दुसरीकडे आपण पाहिलेलं मालवणात 2 घटना आमदार निलेश राणे यांनी उघडकीस आणल्या होत्या. एक म्हणजे भाजप पदाधिकारी जे आहेत केनवडेकर त्यांच्या घरात ते गेलेले होते. तिथून त्यांनी फेसबुक लाईव्ह केलं होतं. ते अपडेट त्यांनी दिलेले होते आणि कारवाई करण्याची मागणी केलेली होती, तक्रार केलेली होती. पण उलट गुन्हा जो आहे तो आमदार निलेश राणे यांच्यावरच झाला होता. काल मध्यरात्री सुद्धा अशीच काहीशी घटना झालेली होती. पोलीस ठाण्यामध्ये ती गाडी पकडण्यात आलेली होती. दुसऱ्या बाजूला भाजपचे पदाधिकारी येतात, बाबा परब येतात आणि त्या लोकांना सोडवण्याचा प्रयत्न करतात. तो सुद्धा पुरावा फेसबुक लाईव्ह म्हणून देत निलेश राणेंनी त्याचा पर्दाफाश केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असलेले संजू परब यांनी सावंतवाडीमध्ये सुद्धा अशाच प्रकारची कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. त्यांनी सुद्धा त्याचे व्हिडिओ सादर केलेले आहेत. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? आणि हे एकंदरीत फक्त सिंधुदुर्गचं जसं नाही, संपूर्ण देशभरात या ज्या काही घटना होत आहेत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, त्याबद्दल मतदारांमध्ये जो काही प्रभाव पडतो, त्याच्यातून ज्या काही चुकीच्या घडामोडी घडत आहेत, त्या सगळ्यावर काय तुम्हाला वाटतं? नेमकं काय होणं अपेक्षित आहे? काय चाललंय ते आधी आपण बोलू. म्हणजे काय आरोप चालले आणि काय कसं चाललंय याच्यात, आणि त्यानंतर मग काय घडायला पाहिजे किंवा काय प्रत्यक्षात व्हायला पाहिजे, त्याच्यात मतदारांचीही जबाबदारी किती येते हा भाग आपण नंतर बोलू. आत्ता जे चाललंय ते असं दिसतंय की पहिलं जुली तू म्हटल्याप्रमाणे मालवणात निलेश राणेंनी तो त्या केनवडेकरांच्या घरी जाऊन तिथे फेसबुक लाईव्ह केलं आणि पैशांनी भरलेली, नोटा भरलेली पिशवी तिथे दाखवली, बॅग दाखवली आणि आतल्या बाजूला अजून एक बॅग आहे वगैरे असं ते म्हणाले. अर्थात हे नुसतं दाखवलं म्हणजे त्या नितेश राणेंचं म्हणणं की ते व्यवसायातले किंवा नोकरदारांचे पैसे असू शकतात. सो हा सगळा भाग आहे, चौकशीचा भाग आहे. तो चौकशीतनं काय येतं ही वेगळी गोष्ट आहे. त्यातनं निलेश राणेंवरच गुन्हाही नोंदवला गेला. याच्यात सावंतवाडीतही अशाच तऱ्हेचे आरोप होत आहेत जे संजू परबांनी आरोप केले. याच्यात एक समान धागा काय दिसतोय की भाजपच्या नेत्यांवर आरोप होत आहेत किंवा भाजपवर आरोप होत आहेत तो वेगळ्या विरोधी पक्षांकडनं की पैसे वाटप होतं आहे, 10,000 रेट लागतोय, 15,000 रेट लागतोय, कुठे 25,000 रेट लागतोय. म्हणजे जेवढी राजकारणातली संवेदनशीलता वाढत जाते तेवढे हे रेट वाढत आहेत की काय, अशा तऱ्हेचे हे आरोप होत आहेत. परंतु एक दिसत आहे की इतर पक्षांनी पैसे वाटप केल्याचं भाजपचं कुठे म्हणणं दिसलं नाही, भाजपच्या नेत्यांचं फारसं म्हणणं दिसलं नाही. त्यामुळे याच्यात काय आहे नक्की हे जसं चौकशीत यायला पाहिजे, पोलीस तपासात यायला पाहिजे, त्याचबरोबर मला वाटतं की भाजपकडे सुद्धा जबाबदारी येते, बांधिलकी आहे की त्यांनीही उत्तर द्यायला पाहिजे. त्या नेत्यांनी, जसं नितेश राणे म्हणाले, नितेश राणेंनीच खुलासा दिला की हे पैशांची बॅग सापडली एखाद्याच्या घरात, याचा अर्थ त्यानं ते निवडणुकीसाठीच वाटपासाठीच आणले असं होऊ शकत नाही, त्याच्या व्यवसायातील पैसे असू शकतील. हा एक खुलासा झाला. परंतु अधिक पटण्यासारखा किंवा अशा काही गोष्टी भाजपकडनं जर आल्या, आता सावंतवाडीत आरोप झाला आहे, संजीव परबांनी केला, ह्या आरोपाला उत्तर नाही आलेलं.
त्याचा त्याचं प्रतिवाद खंडन झालेला विशाल नाही. परब यांनी केलंय. हे आरोप खोटे असल्याचं त्यांनी हो, म्हटलं. नुसतंच खोटे असल्याचं म्हटलंय. पण ते कसं खोटं आहे किंवा का आरोप होत आहेत पुन्हा पुन्हा, हे 2 ठिकाणी तरी आता कणकवली, आपल्या मालवण आणि ह्याच्यात बघितलं आपण, कणकवलीतही काही ठिकाणी, पण कणकवलीतलं चित्र थोडंसं वेगळं आहे. तर हा एक भाग झाला. मला वाटतं की ज्या पक्षावर आरोप होतोय त्या पक्षानं संवेदनशीलता लक्षात घेऊन आत्ता त्याचाच खुलासा करायला पाहिजे. तपास पुढे होईलच. बऱ्याचदा काय होतं की निवडणूक होऊन जाते, मतदान होतं, निकाल लागतात, सत्ता ज्याची यायची ती येते आणि नंतर ते आरोप सगळे इतिहास जमा होतात, त्याच्यावर पुढे काय होत नाही. इथे मला वाटतं की नागरिकांचा रोल सुरू होतो. म्हणजे आज जो मतदार आहे, जो आज रांगेत राहून मतदान करतोय आणि जो सत्ता कुणाकडे जाणार आहे हे ठरवतोय, त्याच्याकडे जबाबदारी आहे की समजा 10-10 हजार रुपये वाटप होतंय, 5-5 हजार रुपये वाटप होतंय का नाही मला माहिती नाही, आपण नाही सांगू शकणार इथे बसून. परंतु एवढे आरोप होत आहेत की वाटतं की काहीतरी होत असावं. म्हणजे कुठेतरी असा आग लागलेली असल्याशिवाय धूर निघत नाही. म्हणजे आग दिसत नसेल पण धूर तरी निघतोय आत्ता, आणि जो आपण बघतोय तो आरोपांचा धूर बघतोय. त्यामुळे मला वाटतं की लोकांकडे ही जबाबदारी येते की माझा रेट 10 हजार आहे का, मतदान करण्यासाठी मी 10 हजार घेऊन मी मतदान अमुक पक्षाला अमुक माणसाला करायचं का 5 हजार घेऊन करायचं का. मला वाटतं सावंतवाडीत कुणीतरी आपल्या काँग्रेसच्या उमेदवारांनी का कुणीतरी अशी हे केलं होतं. म्हणजे तुम्ही 10 हजार जर घेत असाल 5 वर्षांसाठी 10 हजार पर डे तुमचा रेट किती येतो. अन्नपूर्णा कोरगावकरांनी केला होता की तुमचा किती रेट होतो. म्हणजे एवढी तुम्ही स्वतःची किंमत कमी करून घेणार तुम्ही. म्हणजे त्याचबरोबर निलेश राणे काय म्हणाले, पैसे तुम्ही मिळत असतील तर घ्या, मतदान शिवसेनेला करा. म्हणजे याच्यात निश्चित आग कुठंतरी धुमसती आहे, त्याचा धूर येतो आहे. आता तो धूर कोणी लावलेल्या आगीतनं येतोय हे आपल्याला माहीत नाही आहे, परंतु ती आग विझवण्याचं किंवा तो धूर निघूच नये हे आपल्या मतदारांच्या हातात आहे, आपल्या तुझ्या माझ्या हातात आहे. जो तिथे रांगेत राहून मतदान करतोय त्यानं ठरवायला पाहिजे. मी म्हणेन की भ्रष्टाचारी माणूस जर नेता असेल तर तो भ्रष्टाचार करेलच, परंतु त्याला भ्रष्टाचार करायला किती वाव द्यायचा आणि किती प्रोत्साहन द्यायचं हे मतदारावर असतं. आणि 5ही वर्ष, पुढची 5 वर्ष ही सत्ता येणार आहे आणि 5 वर्षात आपल्या भागाचा विकास चांगल्या पद्धतीनं जो करू शकेल असं ज्याला वाटतं, असं वाटतं ज्या नेत्याबद्दल, त्याला मत देणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे पैसा वाटप व्हावं अयोग्यच आहे, परंतु ते कुणी करावं का न करावं हे आपण बोलू नये. पैसा घ्यावा न घ्यावा हा त्या माणसाचा प्रश्न असतो. मी म्हणेन की त्याच्या पुढे तुम्ही विचार करा की त्या पैशातनं तुम्ही विकले जाणार का आणि ते मत तुमचं विकणार आहात का. हा विषय प्रत्येक नागरिकांना, प्रत्येक मतदारांना लक्षात घ्यायला पाहिजे. मतदान आपल्या सत्सद विवेक बुद्धीला स्मरून करायला पाहिजे आणि आपल्या भागाचा विकास जो करेल, ज्याची खात्री आहे, जो स्वच्छ त्यातल्या त्यात राहू शकेल. आज राजकारणात स्वच्छताही फारशी राहिलेली नाही आहे. काही अपवाद सन्माननीय असतात खरेच स्वच्छ असलेले, पण त्यातल्या त्यात स्वच्छ आणि त्यातल्या त्यात चांगला काम करणारा, चांगला विकास करणारा जो उमेदवार असेल त्याला मी माझं मत देणार. हा जर निर्णय प्रत्येक त्या रांगेत राहिलेल्या मतदारांना केला किंवा आता दुपारी येतील, संध्याकाळी येतील ते मतदार हे ठरवून येतील, आरोप करायचे करू द्या, पैसे वाटायचे वाटू द्या, पण मी माझं मतदान योग्य प्रकारे करणार, कशाही प्रभावाखाली न येता मी मतदान करणार, हे झालं तर ते चित्र जास्त चांगलं दिसेल असं मला वाटतं. बरोबर. यावर आपण बोलूयाच, पण पुन्हा एकदा जाऊया कणकवलीमध्ये. तिथे आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेतलेला आहे. सध्या कणकवलीमध्ये पोलिसांची गस्त वाढवण्यात आलेली आहे. नेमकं कणकवलीत काय घडतंय सविस्तर जाणून घेऊ. कणकवलीत सकाळपासून बघितलं तर शांततेत मतदान सुरू आहे. आपण बघितलं तर एक जी घटना होती कणकवलीत प्रभाग क्रमांक 7 मध्ये, जे मतदानाचं जे मशीन यंत्र आहे ते थोडेसे बिघाड झाले होते, त्यानंतर सुरळीत मतदान संपूर्ण 17 प्रभागामध्ये सुरू आहे. आपण या कणकवलीतील या विद्यामंदिर हायस्कूलच्या मतदान केंद्रावर आहोत. आपण बघतोय की प्रत्येक ज्या बूथ आहेत ते बूथ लावल्याच्या ठिकाणी गर्दी आपल्याला दिसत आहे, कार्यकर्ते दिसत आहेत. आपण दुसऱ्या बाजूला देखील शहर विकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत आणि एकंदरीत बघितलं तर पोलीस बंदोबस्त इथे देखील वाढवण्यात आलेला आहे. पोलीस गस्त देखील सुरू आहे, भरारी पथकं देखील येऊन जात आहेत आणि अशा पद्धतीने एकंदरीत वातावरण आहे ते इथे थोडंसं वाहतुकीच कोंडी होते आणि वातावरण देखील तणावाचं म्हणू शकतो. यासाठी पोलीस निरीक्षक येऊन इथे वारंवार वाहतूक कोंडी सोडवत आहेत आणि सुरळीत मतदान व्हावं यासाठी प्रयत्न करत आहेत. जे उमेदवार आहेत ते देखील या ठिकाणी आपण बघतोय की फेऱ्या मारत आहेत, मतदार आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम करत आहेत, मतदारांना लवकरात लवकर मतदानाच्या ठिकाणी जाण्याचे आवाहन करत आहेत. लवकर जास्तीत जास्त मतदान करा असं देखील सांगत आहेत. बहुसंख्येचे मतदार आहेत ते देखील
या ठिकाणी दाखल होत आहेत. सकाळपासून बघितलं गेलं तर 10 वाजेच्या सुमारे 15% जास्त मतदान झालेलं आहे आणि आपण ज्या उमेदवार आहेत त्या देखील येथे आहेत. या मतदारांना सांगतात की लवकरात लवकर मतदान करून घ्या आणि आपल्याला दुपारी उशीर होता कामा नये. ऊन जास्त असेल, उन्हाच्या वेळी आपण बघतोय की मतदान कमी होऊ शकतं दुपारी, पण आता सकाळपासून 7:30 ला ते सुरू झालं आहे तरी आता 10 वाजेपर्यंत 15% मतदान झालंय. पण त्यानंतर देखील अजून जास्त संध्याकाळपर्यंत 80 ते 85% मतदान होऊ शकतं. बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय की हे जे वातावरण आहे ते उमेदवार आहेत ते मतदारांना सांगतायत की लवकरात लवकर मतदान करून घ्या असं एक आवाहन करत आहेत. दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर जे बूथ आहे तिथे लावलेले जे बूथ आहेत मतदारांना चिठ्ठ्या देण्याचं असेल तर नाव शोधून देण्याचं असेल हे काम या ठिकाणी होत आहे. या बाजूला भारतीय जनता पार्टीचा बूथ आहे, दुसऱ्या बाजूला बघितलं तर कणकवली शहर विकास आघाडीचा जो बूथ लावलेला आहे आणि कार्यकर्ते आहेत ते एकंदरीत आता इथे जमताना दिसत आहेत. त्यामुळे इथे कुठेतरी ताणतणाव बनू नये यासाठी पोलीस देखील गस्त घालत आहेत. पोलिसांची देखील इथे ये जा आपल्याला एकंदरीत दिसत आहे. उमेश गुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. कणकवलीत प्रशासन अगदी अलर्ट मोडवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्या पार्श्वभूमीवर नियोजन सुद्धा व्यवस्थित केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. पण आता आपण पाहणार आहोत संदेश पारकर यांची प्रतिक्रिया, पाहूयात. कणकवली शहरातील मतदार उत्स्फूर्तपणे या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेत आहेत. पण विरोधी पक्षाचे कार्यकर्ते जी मतदान केंद्रावर जी रेषा आखून दिलेली आहे त्या रेषेच्या आतमध्ये जाऊन त्या ठिकाणी मतदारांना अजूनही त्या ठिकाणी प्रचार करतायत, कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून त्याबाबत निवडणूक आयोगाच्या विभागाला, पोलिसांना त्याबाबतची तक्रार तशा प्रकारची केलेली आहे. आणि त्याचबरोबर जे उमेदवार आहेत ते अजूनही निशाणी लावून, स्वतःची निशाणी लावून मतदान केंद्रामध्ये त्या ठिकाणी फिरतायत. खरं तर प्रचार हा काल रात्री 10 वाजताच त्या ठिकाणी संपलेला आहे आणि लोकांनी त्या ठिकाणी काय निर्णय करायचा किंवा काय कौल घ्यायचा हे ठरवलेलं आहे. असं असताना सुद्धा विरोधी पक्षाचे कार्यकर्ते आपल्या पक्षाचं चिन्ह लावून पूर्ण सरकारी यंत्रणेमध्ये फिरतायत. मतदान केंद्रापर्यंत जाऊन त्या ठिकाणी मतदारांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतायत आणि ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी थांबल्या पाहिजेत. आणि म्हणून त्याच्यासाठी आज मी सगळ्या अधिकाऱ्यांशी बोललो, माननीय तहसीलदार साहेबांशी बोललो, पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो आणि त्यांना सांगितलेलं आहे की कुठले हे जे काही गैरप्रकार आहेत या गैरप्रकारांना तातडीनं त्या ठिकाणी आळा घालावा. मुंबईवरनं काही विशेष कार्यकर्ते आलेले आहेत, त्याचा कोणताही परिणाम होणार नाही, पण प्रत्येक टेबलावर जाऊन ते बसून त्या ठिकाणी दहशत निर्माण करतायत आणि म्हणून त्याच्यावर सुद्धा ॲक्शन ही त्या ठिकाणी घ्यावी. एवढंच काय, काही उमेदवार हे अजूनही जी मशीन आहे निवडणुकीची कसं मतदान करावं हे सुद्धा सांगण्याला त्या ठिकाणी फिरायला लागलेले आहेत. आणि म्हणून हा प्रचार खरंच 10 वाजताच काल रात्री संपलेला आहे आणि म्हणून याच्यावर विभागानं, निवडणूक आयोगानं, संबंधित पोलीस यंत्रणेनं त्या ठिकाणी निर्णय करावा ही माझी त्या ठिकाणी भूमिका आहे. आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद हा त्या ठिकाणी निवडणुकीच्या निमित्तानं मतदारांमध्ये दिसतोय आणि म्हणून ज्यावेळी जेवढ्या मोठ्या संख्येने लोक मतदान करतात त्यावेळी सतत सत्ता परिवर्तन हे त्या ठिकाणी नक्की आहे. आता नेमकं कुठल्या बूथवर हा प्रकार घडला? खरं तर मी आता शाळा नंबर 3 या परिसरामध्ये आहे आणि मगाशी मी कणकवली कॉलेज आणि विद्या मंदिर या परिसरामध्ये होतो. या 2 याच्यामध्ये हा प्रकार माझ्या निदर्शनास आलेला आहे. संबंधित पोलीस यंत्रणेला, संबंधित निवडणूक आयोगाच्या विभागाला याबाबत मी तक्रार त्यांच्या कानावर घातलेली. संदेश पारकर यांनी काही महत्त्वाची विधानं केलेली आहेत, त्याबद्दल आपण बोलणारच आहोत. पण कणकवलीत एक महत्त्वाची गोष्ट घडलेली आहे, ती म्हणजे सिंधुदुर्गच्या राजकीय संस्कृतीचं दर्शन घडवणारी पालकमंत्री नितेश राणे यांची मतदान केंद्रावर उपस्थिती होती आणि त्याचवेळी शहर विकास आघाडीचे सुद्धा काही पदाधिकारी तिथं उपस्थित होते, महाविकास आघाडीचे तिथे काही पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्याशी त्यांनी हातमिळवणी केली. आपण पाहत होतो निवडणुकीच्या दरम्यान अगदी टोकाचे आरोप प्रत्यारोप सुरू होते. एकीकडे पालकमंत्री नितेश राणे यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न हा विरोधकांकडून होत होता, मात्र जेव्हा ते समोरासमोर आले तेव्हा त्यांनी राजकीय संस्कृतीचं दर्शन सुद्धा घडवलंय. ही एक जमेची बाजू म्हणावी लागेल. आपण पुन्हा एकदा येऊया ढवळीकर सर यांच्याकडे. सर, आपण मगाशी एक घडामोड पाहिलेली होती, ती म्हणजे अभित नाईक यांच्या संदर्भातली. त्यांनी जे पोस्टर्स लागलेले होते, जे प्रचारादरम्यान लावलेले होते, शहर विकास आघाडीचे उमेदवार असलेले संदेश पारकर यांच्या माध्यमातनं, ते म्हणजे नारळ चिन्हाचे पोस्टर जेव्हा तिथे लावलेले होते तेव्हा त्यांनी पोलिसांना हटवण्याची मागणी केली होती. त्यानुसार कारवाई सुद्धा झालेली आपल्याला पाहायला मिळते. हो,
हे कसं आहे त्याच्यात त्या उमेदवार आपल्या विरोधी याच्या पारकरांच्या बाजूने अशी प्रतिक्रिया आली की प्रचाराचा भाग आहे, कालपर्यंत प्रचार चालू होता आणि बरोबर आहे, प्रचाराच्या दरम्यान पोस्टर्स लावले जातात, एकमेकाचे फाडलेही जातात, तेही आरोप झाले. पण मतदान केंद्र जिथं आहे, जिथं मतदान चालू आहे त्या परिसरात कुठेही कुठच्याही राजकीय पक्षाचं चिन्ह असू नये हा नियमही आहे आणि हे संकेतही आहे. म्हणजे चुकूनही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या मतदान चालू असताना कुणीही प्रचार करता कामा नये. म्हणजे जर मतदाराला, रांगेत राहिलेल्या मतदाराला जर एखाद्या पक्षाचं किंवा एखाद्या उमेदवाराचं चिन्ह दिसत असेल तर तो प्रचाराचाच भाग ठरतो. त्यामुळे त्यांनी जे आक्षेप घेतला तो बरोबर आहे. अर्थात असं दिसतं, आपण जो फुटेज बघितला त्याच्यात पोलिसांनी नंतर त्या आक्षेप घेतल्यानंतर ती चिन्ह सगळी काढायला सुरुवात केली आणि त्यांनी ती नंतर काढून टाकली. मुळात ती जी काही निवडणूक यंत्रणा जी आहे निवडणूक आयोगाची, त्यांनी हे खातरजमा करायला पाहिजे होती की मतदानाच्या परिसरात, मतदान केंद्राच्या परिसरात कुठचंही राजकीय चिन्ह किंवा कुठचंही राजकीय उमेदवाराची ओळख ही तिथे असता कामा नये. तिथे काय असतं, फक्त मतपत्रिका, त्याचं मतदाराचं नाव किंवा ते आपण कुणाला ते ह्याच गोष्टी तिथे असायला पाहिजे आणि प्रचाराचा कसलाही भाग असता कामा नये. त्यामुळे त्यांनी घेतलेलं ऑब्जेक्शन बरोबर होतं. आता ते त्याच म्हणजे मुद्दाम मतदानाच्या वेळीच तिथे आणून लावलं होतं का असं मला वाटत नाही. मे बी ते 4 दिवस आधी लावलं असेल किंवा त्याच्या आदल्या कधीतरी लावलं असेल. म्हणजे प्रचार चालू असताना, म्हणजे दोन्ही बाजूंमध्ये ते सांगतायत ते लॉजिकल आहे, म्हणजे त्याच्यात तार्किकता आहे. परंतु मी म्हणेन ती जबाबदारी निवडणूक यंत्रणेची असते की मतमोजणी मतदान केंद्राकडे ते चिन्ह कसलंही दिसता कामा नये. प्रचार हा अप्रत्यक्षरित्याही 1% सुद्धा प्रचाराची संधी कुणाला मिळाली किंवा कुणाला तरी अधिक माप मिळालं, हे झुकतं माप मिळालं, हे होता कामा नये. ही जबाबदारी यंत्रणेनं घ्यायला पाहिजे. आता पोलीससुद्धा तिथं जे असतात, हे निवडणुकीची व्यवस्था अशी असते की सगळे पोलीस किंवा सगळे त्या मतदान केंद्रातले अधिकारी हे सगळे त्या निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत येतात. त्यामुळे असं काही झालं की तातडीनं ॲक्शन घेणं आणि जर काही तशा तऱ्हेचे प्रकार असतील तर ते दूर करणं ही तिथल्या पोलिसांची जबाबदारी असते, जी त्यांनी केली असं दिसतंय. त्यांनी आता ते करण्याआधी त्यांनी टाळटाळ केली का हे आपल्याला समजलेलं नाही आहे. समजलं तर आपण त्याच्यावर कमेंट करू शकतो. पण ॲक्शन घेतली आणि तो आक्षेप दूर केला हे आपण बघितलं या याच्यात. सर, यावर आपण आता बोललोच आहोत, पण एक सकारात्मक घडामोडीसुद्धा कणकवलीत घडताना दिसतात. केवळ राजकीय आरोप प्रत्यारोपच होत नाहीत. आज आता आपण पाहिलं की पालकमंत्री नितेश राणे जेव्हा मतदान केंद्रावर आले होते, मतदानाचा आढावा घेण्यासाठी आले होते, तेव्हा शहर विकास आघाडीचे जे काही कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते, ते तिथं उपस्थित होते. ही आपण आता थेट दृश्य आपल्या स्क्रीनवर पाहतोय. नितेश राणे यांची एंट्री होते, राजन तेली तिथं उपस्थित असतात, समीर नलावडेसुद्धा उपस्थित असतात. पालकमंत्री कारमधून उतरतात आणि ते अभिवादन करतात, हस्तांदोलन करतात राजन तेली यांच्यावर. मागच्या काही दिवसांपासून आपण पाहिलं की राजन तेली आणि नितेश राणे यांच्यामध्ये टोकाचे आरोप झालेले आपल्याला पाहायला मिळालं. दुसरीकडे सतीश सावंत यांनी सुद्धा त्यांना घेरलं होतं आणि आता हे दोघे जेव्हा एकमेकांच्या समोर येतात तेव्हा मात्र हस्तांदोलन करतात. मागच्या काही दिवसांमध्ये अगदी टोकाच्या आपण म्हणू शकतो, टीका म्हणू शकतो, आरोप म्हणू शकतो, या सगळ्या नेत्यांमध्ये होत होते. मात्र एक सिंधुदुर्गची जी राजकीय संस्कृती आहे, तुम्ही राजकारणात असताना एकमेकांच्या विरोधात असता, मात्र त्यानंतर जेव्हा तुमची मतदान संपतं, इलेक्शन संपतं, तेव्हा तुम्ही मात्र मित्र होऊन जाता. अनेक पक्षांमध्ये तसे एकमेकांचे मित्र असतात, वेळोवेळी याची आपण उदाहरणं पाहतोय. मात्र कणकवली हे कायमच धगधगतं आहे निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं, इलेक्शनच्या दृष्टिकोनातनं. मात्र ही सकारात्मक बाब, काय वाटतं याबद्दल? निश्चित, म्हणजे ही खूप चांगली सकारात्मक गोष्ट आहे. नितेश राणे एका बाजूला गाडीतनं उतरत आहेत आणि फक्त नितेश राणे नाही तर त्यांच्या जणू काही स्वागतासाठी, त्यांना रिसीव्ह करण्यासाठी राजन तेली तिथे उभे आहेत. म्हणजे त्यांनीही टाळलं नाही की ते येत आहेत म्हटल्यावर तेही थांबले. आणि हे कसं आहे माहिती, आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे, राजकारण आणि समाजकारण ह्या 2 वेगवेगळ्या गोष्टी असतात. आणि जो मॅच्युअर्ड राजकीय नेता असतो, ज्याच्याकडे विचार असतो किंवा समज असते,
त्यांना हे माहिती असतं की राजकारण हे निवडणुकीपुरतं असतं किंवा हे निवडणुकीचं कारण धरा हे निवडणुकांपुरतं असतं. त्याच्यानंतर समाजकारण सुरू होतं आणि समाजकारण चांगलं होण्यासाठी झालं तर त्या जिल्ह्याचा, त्या प्रदेशाचा, त्या मतदारसंघाचा विकास होतो. त्या विकासात सगळ्यांनी एकत्र यावं लागतं. म्हणजे फक्त सत्ताधाऱ्यांनी, फक्त नितेश राणे काम करत गेले आणि बाकीच्या विरोधातली इतर पक्षातली लोक नाही सोबत आली तर तो विकास नाही होऊ शकत. होऊ शकेल परंतु तो कमी गतीनं होतो. सगळे लोक नेते जेव्हा एकत्र येतात, सगळे पक्ष एकत्र येतात विकासाच्या मुद्द्यावर, निवडणुकीनंतर सत्ता आल्यानंतर त्यावेळेला तो विकास अधिक चांगल्या पद्धतीनं होऊ शकतो. हे मला वाटतं या नितेश राणे, राजन तेली आणि यांनी जे काही हस्तांदोलन केलं आणि नंतर ते एकत्र असे जाताना आपल्याला दिसले, ही खूप मोठी गोष्ट. म्हणजे ही गोष्ट सगळीचकडे घडायला पाहिजे. सावंतवाडीतही घडायला पाहिजे, मालवणातही घडायला पाहिजे, कणकवलीतही पाहिजे, वेंगुर्ल्यात पाहिजे, रादर पूर्ण महाराष्ट्रात हे चित्र दिसायला पाहिजे की सत्तेसाठी कसं असतं, सत्तेसाठी बहुमत असावं लागतं की एक 500 जागा जर असतील तर त्यातले 250पेक्षा जास्त जागा ज्याच्या येतील त्याचं सरकार बनतं किंवा त्याची सत्ता येते. त्यामुळे निम्म्याहून अधिक संख्या जमवण्यासाठी जर एका पक्षाला बहुमत नसेल, आपण आता बघतो आघाड्यांचंच सगळीकडे हे चालतं, युती असतं, कारण काय एका पक्षाला बहुमत नसतं. त्यामुळे 2, 3, 4 पक्षांनी एकत्र येणं म्हणजे याची सुरुवात खरं तर खूप पूर्वी झाली भारताच्या राजकारणात की त्यांनी एकत्र येऊन हे करणं. पण जे पक्ष एकत्र येतात तेच आज लढतायत एकमेकाविरोधात हेही दिसतं. सगळं जरी झालं तरी निवडणूक संपल्यानंतर त्यांना माहिती आहे या नेत्यांना की निवडणूक संपल्यानंतर आपल्याला एकत्रच ह्या प्रदेशाचा विकास करावा लागेल. नाही तर पुढच्या निवडणुकीच्या वेळेला लोक विचारतील तुम्ही फक्त भांडत बसलात, आमच्या प्रदेशाचा विकास नाही केला, तुम्हाला मतं का द्यायची, याची जाणीव त्यांना आहे. आणि तू म्हटलंस जुईली त्याप्रमाणे की सिंधुदुर्गाची हे संस्कृती आहे. किरकोळ वाद होतात, आरोप होतात, एकमेकावर काही वेळा काही अनुचित घटनाही घडतात, पण आपण त्याला हिट ऑफ द मुमेंट म्हणतो. म्हणजे त्या तो प्रसंग तापलेला असतो, त्यावेळेला एखादा अनुचित शब्द निघतो, आरोप होतो, काही वेळा हात उगारला जातो, काही वेळा घडतं, पण ते तेवढ्यापुरतं असतं. आणि ते तेवढ्यापुरतंच जर राहिलं आणि त्याच्यानंतर जर हातमिळवणी झाली आणि सगळ्यांनी एका सुरात किंवा एका पद्धतीनं जर पुढची वाटचाल चालू ठेवली तर त्यात आपल्या कोकणाचं, आपल्या सिंधुदुर्गाचं आणि या एकूण राज्याचं, महाराष्ट्राचं त्याच्यात भलं होऊ शकतं. याची जाणीव मला, ही भावना मला दिसली. आणि ही मी म्हणेन की या आजच्या ह्या चालू असलेल्या निवडणुकीच्या एकूण प्रक्रियेतली एक खूप सकारात्मक बाब. सकारात्मक यासाठी कारण जेव्हा राजन तेली हे भाजपमध्ये होते तेव्हा त्यांनी राजीनामा देताना थेट आरोप केला होता नितेश राणे यांच्यावर. जेव्हा ते ठाकरे गटामध्ये आले तेव्हा सुद्धा असेच काहीसे आरोप जिल्हा बँकेच्या माध्यमातून, जिल्हा बँकेच्या काही प्रकरणांवरून राजन तेली यांनी पालकमंत्री नितेश राणे यांच्यावर केले होते. टोकाचे वाद झालेले आपल्याला पाहायला मिळाले. खळबळजनक पत्रकार परिषदा सुद्धा त्यांनी घेतली, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले आणि त्यांनी शिवसेनेचा ध्वज हाती घेतला. शिवसेनेचा ध्वज जरी हाती घेतला तरी सुद्धा राजन तेली हे कायमच नितेश राणे यांचे कट्टर विरोधक असल्यासारखी भूमिका घेताना आपल्याला पाहायला मिळतं. ज्या पद्धतीनं राजन तेली यांनी कायमच भाजपमध्ये असताना, जेव्हा युती असताना सुद्धा केसरकरांवर आरोप केले होते, अगदी मित्रपक्षात असून सुद्धा त्यांनी काही कामच केलं नाही असे जे आरोप करत होते, तशीच काहीशी राजन तेली यांची भूमिका नितेश राणे यांच्याबद्दल सुद्धा राहिलेली आहे. वेळोवेळी ती दिसून आलेली आहे. मात्र ही सकारात्मक बाब आपल्याला या निमित्तानं दिसून आली, जे पुढच्या राजकारणासाठी योग्यच म्हणावी लागेल. या संदर्भात आमचे कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर यांनी संवाद साधलाय राजन तेली आणि सतीश सावंत यांच्याशी. हस्तांदोलन केल्यानंतर नेमकं हे दोन्ही नेते काय म्हणतात पाहूया. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी आता मतदानाची प्रक्रिया सुरू आहे. इथे येथे आपल्याला दिसतं आहेत विशेषतः शहर विकास आघाडीच्या वतीने माजी आमदार राजन तेली, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सतीश सावंत, शिंदे शिवसेनेचे उपनेते संजय जांगरे, आपण या तिघांशीच बोलणार आहोत की एकंदर कशी काय मतदानाची स्थिती आहे. राजनजी, कोकणात लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. आढावा घेताय मतदानाच्या निमित्ताने, कसा आहे मतदारांचा प्रतिसाद? लोकांचा प्रतिसाद अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. लोक खूप मोठ्या प्रमाणात बाहेर पडलेले आहेत आणि हे मतदान 80%च्या बाहेर होईल अशा प्रकारची अपेक्षा आहे. आणि जास्त झालेलं जे मतदान आहे ही आमची जी आघाडी आहे, शहर विकास आघाडी, याच्या दृष्टिकोनातून फायदेशीर आहे. आणि 100% आम्हाला खात्री आहे की संदेश पारकर आणि पूर्ण टीम ही बहुमताने या ठिकाणी निवडून येईल अशा प्रकारचं चित्र एकंदरीत सगळ्या बूथवर फिरल्यानंतर या ठिकाणी दिसते. तेली साहेब, काल तुम्ही बोगस मतदारांचा मुद्दा उपस्थित केला होता, आतापर्यंत काही जाणवलं आहे का त्या संदर्भात? प्रत्येक आता जे मतदान आलेलं आहे बाहेरून हे
थोडं दुपारनंतर येईल, मधल्या काळात असतं त्यावेळी येण्याची शक्यता आहे. आम्ही काल सगळ्या आमच्या बूथचे जे आतमध्ये पोलिंग एजंट जाणार आहेत त्यांना सगळ्यांना सूचना केलेल्या आहेत की बाबा तुम्ही तिथं ऑब्जेक्शन घ्या आणि ताबडतोब तशा प्रकारचं बाहेर सांगा. आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही आव्हान लोकांना केलेलं आहे की उगाच तुम्ही ह्या गोष्टीत पडू नका. तर शेवटी त्याच्यात जी शिक्षा आहे ही आम्ही त्या ठिकाणी नमूद केलेली आहे की दुबार मतदार केल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी गुन्हा करू नका अशा प्रकारची विनंती केलेली आहे. मला वाटतं की अशा प्रकारचं काय होणार नाही आणि जर केलं तर मग ऑब्जेक्शन मी त्या ठिकाणी होतील आणि पुढची कारवाई होईल. आपल्यासोबत आहेत उबाटा शिवसेनेचे कणकवली विधानसभा प्रमुख आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सतीश सावंत. सावंत साहेब, मतदानाची प्रक्रिया सुरू आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे? यामध्ये शहर विकास आघाडी एकसंघपणे लढलेली आहे. सन्माननीय कुणाल मालवणचे आमदार निलेशजी राणे असतील यांनी सुद्धा या प्रचारामध्ये चांगला सहभाग घेतलेला आहे आणि त्यामुळे कणकवली शहर विकास आघाडी सर्वपक्षीय आघाडी असल्यामुळे ह्या ठिकाणी संदेश पारकर नगराध्यक्ष आणि त्यांचे नगरसेवक चांगल्या पद्धतीने आम्हाला यश मिळणार आहे. सतीशजी, कालच संदेश पारकर आणि नितेश राणे यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप रंगले होते, त्याचा मतदानावरती काही परिणाम वाटतोय का? काही परिणाम संदेश पारकर यांनी त्याचं उत्तर तोडीसतोड असं उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे मतदारांमध्ये कोणत्याही प्रकारची या ठिकाणी गैरसमज होणार नाहीये आणि शेवटी जे काय उत्तर संदेश पारकर यांनी दिलं आहे ते जनतेला पटलेलं आहे. आपल्यासोबत आहेत शिंदे शिवसेनेचे उपनेते संजय आंग्रे. संजयजी, मतदारांचा शहर विकास आघाडीला कसा पाठिंबा मिळतो? 100% शहर विकास आघाडीला पाठिंबा आहे. सकाळपासून मतदानावर म्हणजे याच्यावर लाईन लागलेली आहे आणि ज्यावेळी मतदान जास्त होतं त्यावेळी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात होतं असा इतिहास आहे. त्याच्यामुळे 100% आमचे कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांनी ह्या मतदारसंघाची जबाबदारी घेतलेली होती आणि त्यांच्या नेतृत्वाखाली शहर विकास आघाडीचा भगवा कणकवली नगरपालिकेवर पडकेल एवढा आम्हाला विश्वास आहे. हे होते संजय आंग्रे, राजन तेली आणि सतीश सावंत. सर्व परिस्थितीवरती हे सर्वजण लक्ष ठेवून आहेत. कणकवली शहर विकास आघाडीला मतदारांचा भरभरून पाठिंबा मिळत आहे. त्याच्यामुळे निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली कणकवली शहर विकास आघाडीचीच सत्ता कणकवली नगरपंचायतीवरती येईल असा विश्वास हे तिघेही व्यक्त करतायत. त्यासोबत बोगस मतदारांवरती आपलं लक्ष आहे असा इशाराही त्यांनी दिलाय. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकण सात लाईव्ह, कणकवली. तर हे आहेत शहर विकास आघाडीचे नेते. आता आपण त्यांचा असा उल्लेख करूया. शहर विकास आघाडी आहे इलेक्शनच्या निमित्तानं, त्यामुळे मी तसा उल्लेख करते शहर विकास आघाडीचे नेते म्हणून. राजन तेली, दुसरीकडे सतीश सावंत आणि शिवसेनेचे उपनेते संजय आंग्रे हे मतदान केंद्रावर उपस्थित आहेत. या तिघांनीही संदेश पारकर यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे. दुसरीकडे आता आपण जाऊया वेंगुर्लेमध्ये. तिथं मतदानाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दीपेश परब यांनी. थेट जाऊयात वेंगुर्ले. वेंगुर्ला नगर परिषदेसाठी सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि सकाळी 7:30 वाजल्यापासूनच मतदारांनी सकाळच्या सत्रात मतदान करण्यावर भर दिलेला आहे. जर आपण बघितलं तर 2 तासात सकाळी 7:30 ते 9:30 या 2 तासामध्ये 10.51% एवढं मतदान हे झालेलं आहे. 10,115 जे एकूण मतदार आहेत त्याच्यापैकी 1,063 मतदारांनी हे जे आहे ते 9:30 वाजेपर्यंत मतदानाचा हक्क बजावल्याची माहिती जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत तहसीलदार ओंकार उतारी यांनी दिलेली आहे. दरम्यान सकाळच्या सत्रात जे मतदानावर मतदारांचे भर दिलेला पाहायला मिळाला. ठिकठिकाणी आपल्याला बूथ जे आहेत प्रत्येक पक्षाचे बूथ आहेत त्या ठिकाणी कार्यकर्ते पाहायला मिळत आहेत. मतदारांना बाहेर काढतायत मतदानासाठी. त्याचप्रमाणे सकाळच्या सत्रात सुद्धा चांगल्या प्रकारे मतदान केंद्रांवर गर्दी पाहायला मिळाली. दरम्यान जे उपविभागीय पोलीस अधिकारी श्वेता खाडे यांनी सुद्धा वेंगुर्ल्यात मतदान केंद्रांवर जाऊन तपासणी केलेली आहे. मतदान केंद्रांचा आढावा घेतलेला आहे. एकंदरीत आतापर्यंत वेंगुर्ले शहराचा विचार करता शांततेत मतदान सुरू आहे. दरम्यान नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शिवसेनेचे नागेश गावडे असतील, भाजपचे दिलीप गिरब असतील, त्याचप्रमाणे काँग्रेसचे उमेदवार विलास गावडे असतील यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्याचप्रमाणे ठाकरे शिवसेनेचे सुद्धा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश निकम यांनी सुद्धा आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. नगरसेवक पदाचे उमेदवार सुद्धा आपल्याला या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहेत. मतदान केंद्राबाहेर चोख पोलीस बंदोबस्त हा ठेवण्यात आलेला आहे. कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी स्वतः वेंगुर्ला पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी हे सुद्धा या ठिकाणी मतदान केंद्रांवर आढावा घेत आहेत. मतदान केंद्रांबाहेर आपल्याला मतदारांची ये जा ही पाहायलाच मिळते. दरम्यान सकाळच्या सत्रामध्ये
मतदान केंद्रांवर आपल्याला गर्दी पाहायला मिळालेली होती आणि आता 10 वाजून गेलेले आहेत, 10:30 वाजून गेलेले आहेत. पुढील जो मतदानाचा आकडा आहे तो 11:30 पर्यंत आपल्या हातात येणार आहे. त्यानंतर स्पष्ट होईल की साधारणतः किती टक्के मतदान हे झालेलं आहे. कोकणसात लाईव्ह साठी दीपेश परब. तर हे होते अपडेट वेंगुर्ल्याचे. आमचे प्रतिनिधी दीपेश परब यांनी आढावा घेतलेला आहे वेंगुर्ल्याच्या मतदानाचा, त्याबद्दल ते बोलत होते. आता आपण पुन्हा येऊया सावंतवाडीमध्ये. तिथल्या उमेदवारांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी. सुरुवातीला पाहूया शिवसेनेचे बाबू कुडतरकर यांची प्रतिक्रिया, त्यांच्याशी संवाद साधलाय विनायक यांनी. सावंतवाडी नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय. आज सकाळपासूनच मतदानाला सुरुवात झालेली आहे. शिवसेनेचे शहर प्रमुख आणि उमेदवार हेमराज उर्फ बाबू कुडतरकर आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय शहरात तुम्हाला? नमस्कार. आज जे मतदान आहे तर मतदानामध्ये आज पूर्ण सावंतवाडी शहरामध्ये शहर प्रमुख आता मी फिरलो. ते शहर प्रमुख नात्याने फिरताना सगळे मतदानामध्ये वाटलं आहे की शिवसेना या पक्षाला भरघोस मतदान होता दिसतं आहे. शिवसेना दीपकभाई आमचे आमदार आहेत, त्यांच्यावर लोकांनी विश्वास ठेवल्याचा दिसतोय. 2 दिवसापूर्वी जे आपल्या गांधी चौकात भाषण झालं त्या भाषणाचा परिणाम हा लोकांमध्ये झालेला दिसतोय. त्याचा लोक बोलत आहेत की दीपकबाईंनी जे केलं आहे काम, त्या कामावर विश्वास ठेवून आणि पुढेही दीपकबाई मोठ्या प्रमाणात कामं करतील या विश्वास ठेवून लोक शिवसेना या पक्षाला मतदान करताना दिसत आहेत. निश्चितच उद्या निकाल लागणार आहे. काय असेल चित्र? तुम्ही स्वतः उमेदवार आहात, तुमच्याबरोबर अनेक उमेदवार आहेत, तुमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. उद्याचं चित्र काय असेल? मी प्रभाग 2 म्हणून उभा आहे. प्रभाग 2 आणि 2A आणि 2B मध्ये हे इथे दोन्ही पक्ष आमचे पक्षाचे दोन्ही नगरसेवक म्हणून निवडून येतील. तसेच आमचा प्रभाग A आणि 2 आणि 2B मध्ये नरेश या उमेदवाराला पण भरघोस मतदान असे मला ठाम विश्वास आहे. तसेच सावंतवाडी शहरामध्ये माझ्या मते 20-0 आणि नरेश हा सेनेचाच बसेल असा ठाम विश्वास मला वाटतो. निश्चितच हे होते शिवसेनेचे शहर प्रमुख बाबू कुडतरकर यांनी नगराध्यक्ष आमचाच बसणार आणि विजयाचा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकणसात लाईव्ह, सावंतवाडी. बाबू कुडतरकर यांनी आता मतदानाच्या रिंगणात, निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतलेली आहे. गेल्या वेळी जी नगराध्यक्ष पदाची पोटनिवडणूक झाली होती, ज्यामध्ये संजू परब हे भाजपकडून नगराध्यक्ष बनलेले होते, त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून बाबू कुडतरकर तिथं होते. त्यांनी चांगलीच फाईट दिली होती. अगदी काहीशा मतांनी बाबू कुडतरकर यांचा त्यावेळी पराभव झालेला होता आणि त्यानंतर नगराध्यक्ष पदावर ते विराजमान झालेले होते. संजू परब, जोरदार काटेकी टक्कर या दोघांमध्ये पाहायला मिळालेली होती. मात्र आता चित्र काहीशी बदललेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. संजू परब हे शिवसेनेमध्ये आलेले आहेत, त्यामुळे हे दोन्ही दोस्त बनलेले आहेत. आता या दोस्तीचा परिणाम मतदानावर कसा होतोय, मतदारांवर कसा होतोय आणि त्याचा फायदा बाबू कुडतरकर यांना कसा होतोय, संजू परब यांना कसा होतोय, हे आपल्याला उद्याच समजून येणार आहे. आता पुन्हा एकदा जाऊया आनंद नेवगे यांच्याकडे, जे भाजपचे उमेदवार आहेत, नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी. सावंतवाडी नगर परिषदच्या मतदानासाठी सकाळपासून सुरुवात झाली आहे. अगदी 12% अधिकचं मतदान हे 10:30 पर्यंत झालं होतं. त्यानंतर पुढची आकडेवारी समोर येणारच. आपल्यासोबत माजी नगरसेवक आनंद नेवगी आहेत. भाजपचे ते एकमेव नगरसेवक होते मागच्या वेळी, आता भाजप पूर्ण ताकदीने उतरलंय. काय असेल भाजपचे चित्र शहरामध्ये? शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचाच झेंडा लागणार. नगराध्यक्षासहित आमचे पूर्ण 20 नगरसेवक निवडून येतील असं वातावरण आता आहे. आत्ताच आमच्या प्रभाग 3 मध्ये एवढं आहे की बूथवरती भरपूर गर्दी आहे. ह्या ठिकाणी आमची माणसं प्रत्येक मतदार, म्हणजे असं नाही की आजारी माणसं सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना बाहेर काढून मतदान करण्यास त्यांना प्रवृत्त केलं. अशा माणसांमुळे निश्चितच विजय हा आमचा असेल. भारतीय जनता पार्टीचा प्रभाग क्रमांक 3 मध्ये निश्चितच कमल आहे. हे होते भाजपचे नगरसेवक पदाचे उमेदवार आनंद नेवगी यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे. उद्या 3 तारीखला भाजपचंच कमळ सावंतवाडीच्या नगरपरिषदेवर फुलेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला होता. आता जाऊया वेंगुर्ल्यामध्ये. तिथं भाजपचे माजी नगराध्यक्ष आणि पुन्हा एकदा नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात उतरलेले राजन गिरब यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी दीपेश परब यांनी.
वेंगुर्ला नगर परिषदसाठी सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. सकाळच्या सत्रात आम्हाला या ठिकाणी मतदानाचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळालेला आहे. सकाळच्या सत्रात बघितलं तर 10.51% एवढं मतदान झालंय. आपल्या सोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलीप गिरप आहेत. काय सांगाल, मतदान सकाळपासून सुरू झालेलं आहे, मतदारांचा कसा प्रतिसाद आहे आणि याबाबत एकंदरीत चित्र काय आहे? नमस्कार. सकाळी 7:30 वाजता बरोबर सर्व मतदान केंद्रात मतदान सुरळीत सुरू झालं आणि आमचे सर्व पोलिंग एजंट हे प्रत्येक मतदान केंद्रावर 6:30 पासून हजर होते आणि त्यामुळे आणि त्यांचा जर आता आढावा घेतला तर भारतीय जनता पार्टीला खूप स्कोप आहे. सर्व नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे पुढे आहेत असं आम्हाला एकंदर चित्र दिसतंय. नगराध्यक्षाची उमेदवार म्हणजे मी स्वतः सुद्धा आघाडीवर असल्याचं चित्र दिसतंय. जे मतदान करून आले त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांचं असंच म्हणणं आहे की तुम्ही आघाडीवर आहात, काळजी करू नका, असं सगळेजण मला एकदम दिलासा देत आहेत. गेले 8 ते 10 दिवस प्रचार यंत्रणा या ठिकाणी राबवण्यात आलेली होती. विविध जर बघितलं तर एकंदरीत प्रचार फेरी असेल, प्रचार सभा असतील, या संपूर्ण पार पडलेल्या होत्या. याचं मतपेटीत रूपांतर होईल का, याबाबत काय सांगाल? 100% मतपेटीत रूपांतर होईल. याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून वेंगुर्ला नगर परिषदेची 5-6 वर्षे जी आम्ही कामं केलेली आहेत त्याचा लोकांना खूप आपुलकी निर्माण झालेली आहे भारतीय जनता पार्टीबद्दल आणि या आपुलकीमुळेच भारतीय जनता पार्टीला लोक परत निवडून देतील. नक्कीच आपले नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरसेवक बहुसंख्येने विजयी होतील, बहुमताने. आणि तसंच दुसरी गोष्ट सांगायची झाली तर आपले पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब हे इथे ठाण मांडूनच होते. रोज ते वेंगुर्ला देत होते, रोज खळा बैठका घेत होते. असं काल तर न भूतो भविष्यम अशी रॅली झाली, मोटरबाईक रॅली झाली. जवळजवळ 4,000 लोक हजर होते या रॅलीला. त्यामुळे उत्स्फूर्त असा प्रतिसाद नागरिकांचा मिळत आहे वेंगुर्ला शहरातील आणि त्यामुळे आपल्याला विजय पक्का आहे. शांततेत मतदान सध्या सुरू आहे, मात्र काही ठिकाणी आपण सुद्धा आता आढावा घेत आहेत. काही ठिकाणी जे मतदान केंद्रावर थांबण्याचे प्रकार सुद्धा सुरू आहेत. याबाबत काय सांगाल? याबाबत आपण पोलिसांची किंवा मतदान केंद्र जे अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा केली आहे? आत्ताच मी इथे मतदान केंद्र म्हणजे प्रभाग नंबर 6 मध्ये आता चर्च मध्ये जो मतदान केंद्र आहे तिथे मला फोन आला म्हणून मी आलो. तर इथे 1-2 माणसं बाहेरच्या हॉलमध्ये, मतदान केंद्रातच पण बाहेरच्या हॉलमध्ये तासभर बसून होती. हे जेव्हा आमच्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आलं तेव्हा मी तात्काळ इथे आलो आणि आम्ही त्यांना तसं स्पष्ट कल्पना दिल्या पोलिसांना आणि आमच्या प्रिसाइडिंग ऑफिसरना स्पष्ट सांगितलं की असं आत बसणं अलाउडच नाही. मला वाटतं ही जी रेषा मारलेली आहे त्यामध्ये सुद्धा कोणी येता कामा नये, मोटरसायकल माणसं सुद्धा तिथे थांबता कामा नये, हे पण मी त्यांना सांगितलं. कारण नियमाचं पालन केलंच पाहिजे, आम्ही सर्वजण करतोय, सर्वांनी नियमाचं पालन करावं असं आम्हाला वाटतं. त्याप्रमाणे आता कार्यवाही केलेली आहे. निश्चितच एकंदरीत शांततेत मतदान सुरू आहे आणि काहीशे क्वचित प्रकार सोडले तर अद्यापर्यंत वेंगुर्ला शांततेत मतदान सुरू आहे आणि मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळाला असल्याचं या ठिकाणी दिलीप गिरप यांनी सांगितलेलं आहे. कोकण लाईव्हसाठी दीपेश परब. तर हे होते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, भाजपचे उमेदवार दिलीप गिरप. त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असा सुद्धा त्यांनी दावा केलेला आहे. मात्र हा त्यांनी केलेला दावा खरा ठरतोय का हे उद्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आमचे प्रतिनिधी दीपेश परब यांनी तिथल्या मतदारांशी सुद्धा संवाद साधलेला आहे. काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विलास गावडे यांच्याशी सुद्धा त्यांनी संवाद साधलेला आहे. पाहूया. प्रभाग क्रमांक 6च्या मतदान केंद्राबाहेर मी आहे. आपल्यासोबत काही मतदार सुद्धा आहेत. काय सांगाल, मतदानाचा हक्क बजावलेला आहे आपण, याबाबत काय सांगाल? पहिल्यांदा म्हणजे सुरुवात चांगली झालेली आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांचा एक चांगला समतोल पाहायला मिळतो. पण जरा थोडंसं पाहायला भेटतं की मतदार आहेत त्यांना थोडंसं अजून म्हणजे मतदान कशा पद्धतीने आपण हे करायचं ते सांगणं गरजेचं आहे. मी जेव्हा आता मतदानाला गेलो तेव्हा काही मतदार हे मोबाईल घेऊन आलेले, मग त्यांना पोलीस प्रशासनाकडून सांगावं लागत होतं की मोबाईल आणू नका, मोबाईल अलाउड नाही म्हणून. मग त्याचीही कुठेतरी जनजागृती करणं गरजेचं आहे की मोबाईल केंद्रामध्ये मोबाईल नाही. मग त्या पोलिसांबरोबर तुम्ही वाद न घालता स्वतः कोऑपरेट करणे तेवढंच मतदारांसाठी फार महत्वाचं आहे.
एकंदरीत काय वाटतंय, मतदार घराबाहेर पडतात की आपण सुशिक्षित तरुण मतदार दिसत आहेत, मतदार घराबाहेर पडतात की नाही, किंवा मतदारांचा टक्का वाढणं गरजेचं आहे, काय त्याचं चित्र काय आहे, काय वाटतं? निश्चितच आता सकाळच्या सत्रात बघितलं तर बऱ्यापैकी मतदान झालेलं आहे आणि आमच्याकडून लोकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद येत आहे आणि मला वाटेल की निश्चितच टक्केवारी वाढते. कारण आता जेवढी लोक मतदानासाठी उत्सुक आहेत या सकाळच्या सत्रात, मला वाटतं की साधारण 70 ते 80% पर्यंत मतदान होईल अशी अपेक्षा आहे. निश्चितच उत्स्फूर्तपणे मतदारांचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आपल्यासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत विलास गावडे आहेत, काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विलास गावडे आहेत आणि ते आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, आपण आता मतदानाचा हक्क बजावलेला आहे, कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा आणि एकंदरीत काय चित्र आहे? आज खऱ्या अर्थानं वेंगुर्ला नगर परिषदची निवडणूक असल्यानं सर्व मतदार उत्साहाने शहरातली लोक मतदान करतायत. माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत आणि जास्तीत जास्त मतदान व्हावं एवढीच आमची इच्छा आहे. एकंदरीत आता प्रचार यंत्रणा सगळी थांबलेली आहे, मतदान प्रत्यक्षात सुरू झालेलं आहे. आपण काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, कसा प्रतिसाद मतदारांचा मागच्या काही दिवसांनी पाहायला मिळाला? अतिशय चांगला प्रतिसाद मतदार लोकांचा आहे आम्हाला आणि निश्चित आमचा विजय निश्चित आहे. निश्चितच विजय हा आपला निश्चित असल्याचा विश्वास काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी विलास गावडे यांनी व्यक्त केलेला आहे. त्याचप्रमाणे नगरसेवक पदाचे उमेदवार आपल्या सोबत आहेत. प्रकाश डिचोलकर हे सुद्धा काँग्रेसचे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. काय सांगाल, आपण सुद्धा मतदानाचा हक्क बजावलेला आहे, कसा प्रतिसाद आहे? आमच्या 6 नंबर मध्ये आम्हाला मतदानाचा चांगला प्रतिसाद आहे. धनशक्ती पुढे जनशक्ती काम करणार एवढं नक्की आहे. एकंदरीत प्रचार यंत्रणा बघितली तर काँग्रेसकडून विलास गावडे आहेत, तुम्ही आहात, तुम्ही सुद्धा मागे नगरसेवक होतात. आता काय वाटतंय, काँग्रेसचा विजय होईल की कसा मतदारांचा प्रतिसाद आहे? काँग्रेसचा विजय निश्चित आहे. या मी इलेक्शनला उभं राहिल्यापासून मी सांगतोय की काँग्रेसचा विजय नक्की काँग्रेसचा विजय आहे. निश्चितच काँग्रेसचा विजय होईल असा विश्वास व्यक्त केलेला आहे. आपल्यासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विलास गावडे, त्याचप्रमाणे आपले या ठिकाणी प्रकाश डिचोलकर आहेत. एकंदरीत आगामी काळात कशा याचं मतपेटीत रूपांतर होतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कोकणसाद लाईव्ह साठी दीपेश परब, वेंगुर्ला. तर हे होते आमचे प्रतिनिधी दीपेश परब. त्यांनी काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विलास गावडे यांच्याशी सुद्धा संवाद साधलेला होता. त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे. तर दुसरीकडे एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित झालेला आहे, तो म्हणजे मोबाईल मतदान केंद्रावर आणण्याचा. काही मतदारांनी मतदान केंद्राच्या आत, म्हणजे जिथं आपण मतदान घालायला जातो तिथं त्या मशीनजवळ सुद्धा काहींनी मोबाईल घेऊन गेल्याचे प्रकारसुद्धा वेंगुर्ल्यात घडल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय महत्त्वाची बाब आहे ही. निवडणूक यंत्रणा असेल, प्रशासन यंत्रणासुद्धा या सगळ्यावर नजर ठेवून असते. पोलीस कर्मचारी तिथं तैनात असतात, ते या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून असतात. मात्र असे काहीसे किरकोळ प्रकार होतात, त्यामुळे या संपूर्ण यंत्रणेला कुठेतरी गालबोट लागण्याचे सुद्धा प्रकार होतात. मागच्या लोकसभा विधानसभेमध्ये सुद्धा असे काही प्रकार घडल्याचे आपल्याला पाहायला मिळाले होते. सोशल मीडियावर अनेकांनी आपण कुठल्या उमेदवाराला मतदान करतोय याचे व्हिडिओ काढून सोशल मीडियावर अपडेट केलेले होते. त्यामुळे प्रशासनानं कारवाई करण्याचे सुद्धा आदेश दिलेले होते. खरं तर हा गोपनीयतेचा भंग असू शकतो. आपण कुठल्या उमेदवारांना मत घालतोय ही गुप्तता ठेवण्याची बाब असते. हे आपल्याला निवडणूक यंत्रणेनं म्हणूया किंवा लोकशाहीनं दिलेला आपला तो अधिकार आहे. त्यामुळे असे जर प्रकार केले तर तो मतदानाचा किंवा त्या सगळ्या गोपनीयतेचा भंग असल्याचं आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यामुळे या बाबींवर सुद्धा मतदारांनी तेवढंच जागरूक राहण्याची गरज आहे. आपल्याकडून अशा काही चुका होणार नाहीत याची सुद्धा खबरदारी घेणं तेवढंच गरजेचं आहे. ढवळीकर सर, याबाबत तुम्हाला काय वाटतं? जेव्हा असे काही प्रकार घडतात त्यावर नेमकी मतदारांनी स्वतःची काय भूमिका बजवायला हवी? जागरूकता म्हणून कशा पद्धतीनं एक सुशिक्षित व्यक्ती म्हणून किंवा सजग मतदार म्हणून काय भूमिका निभवायला हवी? हो, मुळात जबाबदारी ही मतदारापासूनच सुरू होते. प्रचार, हे सत्ता, मतदान हे सगळं कुणासाठी असतं? मतदारासाठीच असतं, म्हणजे सामान्य नागरिकासाठीच असतो. जो 18 वर्षावर सज्ञान युवक युवती असतात त्यांना मतदानाचा अधिकार प्राप्त होतो. आता कसं आहे की एक प्रकार आपण बघितला, तो मोबाईल घेऊन जायचा प्रयत्न करत होता की त्यांनी अडवला. तर मुळात मोबाईल नेणं
मतदानाच्या ठिकाणी. म्हणजे प्रत्येकानं स्वतःची गोपनीयता जपायला पाहिजे. मतदानाचा हक्क हा आपला गोपनीय हक्क असतो, अधिकार असतो. मी मत कुणाला दिलं हे समोरच्या मागच्या बाजूच्या कुणालाही कुठच्याही माणसाला कळता कामा नये. त्यामुळे तिथे सुद्धा जर जोईली तू बघितलं असशील तर अशी तिथे व्यवस्था असते, बॉक्स असतं, त्याच्या आतल्या बाजूला जाऊन ते मत द्यायचं असतं. ते मत कुणाला दिलं हे बिलकुल कळता कामा नये, की ती मतं मुळात ती बॅलेट पेपर असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मशीन असेल, की ते कुणालाही दिसणार नाही, की त्याच्यावर शिक्का मारताना किंवा ते बटन दाबताना कोणालाही दिसणार नाही. तरी लोक अनेक ठिकाणी हे प्रकार चालतात. म्हणजे आणि बऱ्याचदा हे प्रकार आपण जे काही जेनझी म्हणतो, म्हणजे युवकांकडनं हे चालतात, की एक्साइटमेंट असते की मी पहिल्यांदा मतदान करतोय. मुलगा असेल मुलगी असेल, ती एक्साइटमेंट त्याच्यातनं हे प्रकार घडतात असं एक मला वाटतं. दुसरा प्रकार तसं असेल तर ते चुकच आहे, प्रश्नच नाही. कारण ही जी जनरेशन आहे, यंग जनरेशन, ही जास्त अलर्ट असायला पाहिजे, ही जास्त जागरूक असायला पाहिजे. निवडणूक आयोगाकडनं खूप तऱ्हेनं जागृती केलेली असते. मतदान कसं करावं, मतदानासाठी जास्तीत जास्त लोकांनी यावं ही सुरुवात असते. जास्तीत जास्त लोकांनी यावं, पण येताना आणि आल्यानंतर आपण काय काळजी घ्यावी, कसं मतदान करावं. राजकीय पक्षांसाठी आचारसंहिता असते, तिथे कोणी रांगेत राहिलेल्यांसाठी प्रचार करता कामा नये. मगाशी आपण बघितलं ते एक चिन्ह तिथे लावलेलं होतं, अशी काही तिथे असता कामा नये. ह्याची खातरजमा करणं निवडणूक यंत्रणेनं, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि आज प्रसिद्धी माध्यमं म्हणजे वर्तमानपत्र, टी व्ही, वेबसाईट्स किंवा सोशल मीडिया, ह्या सगळ्यातनं जी काही जागरूकता झालेली असते, याच्यामुळे कुणीही असं म्हणू नये की आम्हाला माहितीच नव्हतं, मोबाईल घेऊन जाता येत नाही किंवा कॅमेरा घेऊन जाता येत नाही. आज प्रत्येक मोबाईलमध्ये, स्मार्टफोनमध्ये कॅमेरा असतो. कोणीतरी आपल्या स्वतःच्याच हे काढू शकतो किंवा तिथं आतल्या त्या यंत्रणेचं सुद्धा छायाचित्रण करणं हे फक्त ॲक्रेडिटेड जर्नलिस्ट, प्रेसवाले जे असतात त्यांनाच फक्त, आणि निवडणूक आयोगाच्या लोकांनाच फक्त तिथे अधिकार असतो. कुणीही जाऊन तिथे फोटो काढणं हे शक्य नसतं. मोठ्यानं तिथे बोलायचं नसतं, आवाज करायचा नसतो, शांतता भंग करायची नसते. हे एटिकेट्स असतात, ही काही प्रोटोकॉल असतो की तो पाळायचा असतो. हेच जर भान आपण मतदार जर सोडत असू तर मग ते चुकीचं ठरतं आणि त्यावेळेला त्या कारवाई व्हायलाच पाहिजे. आणि तो जो काही मोबाईल त्याला आक्षेप घेतला गेला ते योग्य गोष्ट आहे. आणि ही जबाबदारी म्हणजे अवेअरनेस हे खूप झालेलं असतं, जागरूकता ही निवडणूक आयोगाकडनं भरपूर केलेली असते. आणि तरीही पण जर कोणी अज्ञानातनं, मी म्हणणार नाही, मग हे जाणीवपूर्वक मी म्हणेन की जर अशा काही गोष्टींचा भंग होत असेल ना तर त्याची सिरियस दखल घ्यायला पाहिजे. मे बी तो मोबाईल जप्त व्हावा किंवा अजून काही वेगळे अनुचित कृत्य जर कोणी करत असतील. इवन जमावबंदी असते, म्हणजे 4 किंवा 5 लोक बाहेर जमून तिथे काही बोलणं, नुसतं तुम्ही साधे बोलत असाल ते सुद्धा तिथे परवानगी नसते. जिथं रांग असते मतदान केंद्राच्या बाहेर, त्या 100 मीटरची रेष मारलेली असते, त्याच्या आत कुणीही तिथे जाऊन काही इतर गोष्टी करायच्या नसतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती असायला पाहिजे. आज आपण सजग म्हणतो, प्रत्येकाला सजग समाजामध्ये आपण जगतो. मतदार जो जातो त्याला माहिती असतं मी मतदानाला जातोय. तो असाच कुठेतरी सत्यनारायण पूजेला गेला आणि तिथे जाऊन मतदान केलं असं नसतं. तो मतदानासाठीच जातो, तयारी करून जातो. त्यानं मनात ठरवलेलं असतं. तिथे रांगेत राहून तो नाही हे करत मी भाजपला कमळावर द्यायचं का आणि कोणावर, हे तिथं जाऊन नाही विचार करत. प्रत्येकाच्या मनात ठरलेलं असतं. त्यामुळे याच्यात कुणाची चूक अजाणतेपणानं होत नसते. असे जर प्रकार कोणी करत असतील तर ते जाणीवपूर्वक करतात. त्यामुळे ती कारवाई होणं ही गरजेची आहे. कारण ती कारवाई झाली तर पुढच्या निवडणुकीत कोणाला तरी तो धडा मिळतो किंवा तो माणूस पुन्हा ती चूक करायला जात नाही आहे. त्यामुळे कारवाई होणं सुद्धा गरजेचं असतं अशा वेळेला. बरोबर. जसं प्रशासनाची सुद्धा जबाबदारी असते तशीच ती मतदारांची सुद्धा जबाबदारी असते. आणि त्याचं भान ठेवूनच मतदारांनी त्या पद्धतीनं काम करणं हे उचित ठरतं. थोडी वेंगुर्ला नगर परिषदेच्या मतदानाची आकडेवारी आपण पाहूया. वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीसाठी पहिल्या 4 तासात 25.2% मतदान झालेलं आहे. सकाळी 7:30 वाजल्यापासून या मतदानाला सुरुवात झालेली आहे ती 11:30 पर्यंत. या कालावधीत महत्त्वाची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी ओंकार उत्तारी यांनी दिलेली आहे. 10,115 पैकी 2,548 मतदारांनी मतदान केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. दुसऱ्या टप्प्यात मतदानाचा वेंगुर्ल्यातला आकडा आपल्याला वाढल्याचं पाहायला मिळतं. आता येऊया आपण सावंतवाडीमध्ये. तिथं आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर यांच्याशी संवाद साधलेला आहे. दिलीप नार्वेकर यांचं सावंतवाडीच्या राजकारणातलं स्थान हे तेवढंच मोठं आहे. त्याचबरोबर नगर परिषदेमध्ये सुद्धा त्यांचा वावर हा फार महत्त्वाचा होता. त्यांचं योगदानसुद्धा हे फार महत्त्वाचं ठरलेलं आहे. थेट जाऊयात सावंतवाडी.
सावंतवाडी नगर परिषदेच्या मतदानासाठी सुरुवात झालेली आहे. काँग्रेस पक्ष सुद्धा मैदानात आहेत. माझ्यासोबत माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर साहेब, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय काँग्रेसला? विविध पक्ष आहेत, विविध पक्षांकडनं मोठ्या बळाचा वापर केला जातो असंही विरोधक म्हणताय. कसं बघताय या निवडणुकीत? जे विरोधक असं म्हणतायत ना, तेच पैशाचा वापर करतायत. एका पक्षाने सांगितलं पक्षाचा वापर करतायत म्हणून त्याच्याविरुद्ध ते ॲलिगेशन करतायत. जे ॲलिगेशन करतायत ते सुद्धा पैशाचा फार मोठ्या प्रमाणात वापर करतायत. परंतु सावंतवाडीतली जनता जी आहे अतिशय सुंदर सुशिक्षित आहेत आणि उद्या आपल्याला काहीतरी रिझल्ट कळेलच ना. निश्चितच तुम्ही पण नगराध्यक्ष राहिलेला, या सावंतवाडीचं नेतृत्व तुम्ही केलेलं आहे. आज ही निवडणूक बघता जे काही वातावरण आहे ते बघता काय वाटतं? कारण तुम्ही अनेक निवडणुका इथनं लढवल्यात. बघा, मी 3 टर्म नगराध्यक्ष म्हणून आणि अनेक वेळा मी कॉर्पोरेटर म्हणून निवडून आलो, पण या ठिकाणी कधी प्रश्नच नव्हता. पैशाचा वापर कोणी करतच नव्हता. आणि आता तर आपण पाहतोय सर्वजण पैसा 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 करतायत. घरोघरी पैसा पोचलेला आहे आणि सर्वसामान्य माणसाला आता निवडणूक लढवणं फार कठीण होईल. सावंतवाडीच्या जनतेची नाळ तुम्ही जाणता. सावंतवाडीकर काय करतील, उद्याचे चित्र काय असेल? अगदी विचारपूर्वक मतदान करतील एवढी मला खात्री आहे. पैशाचा कोणत्याही प्रकारचा त्यांच्यावर परिणाम होणार नाही. बरोबर ना? निश्चितच हे होते माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीपजी नार्वेकर. धनशक्तीचा कोणताही फायदा होणार नाही. सावंतवाडीकर विचारपूर्वक मतदान करतील अशा पद्धतीचा विश्वास जो आहे त्यांनी व्यक्त केलेला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. क्रिया ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर यांची, त्यांनी सुद्धा विजयाचा विश्वास तर व्यक्त केलेलाच आहे, मात्र मतदार विचारपूर्वक मतदान करतील असा विश्वासही व्यक्त करताना त्यांनी पैशांचा वापर यावर सुद्धा भाष्य केलेलं आहे. आता थेट जाऊयात वेंगुर्ल्यात. आमचे प्रतिनिधी दीपेश परब तिथं उपस्थित आहेत. त्यांच्याकडून आतापर्यंतच्या मतदानाचा आकडा जाणून घेऊयात. दीपेश, सकाळपासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. अनेकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तिथं आपण पाहतोय की तिरंगी लढत होती आहे. एकीकडे भाजप, दुसरीकडे शिवसेना आणि काँग्रेसचं सुद्धा तुल्यबळ पाहायला मिळतंय. ठाकरे शिवसेना सुद्धा स्वतंत्रपणे लढते, स्वबळावर लढते. एकंदरीतच सुरुवातीला आपण आढावा घेऊयात मतदानाचा आणि त्यानंतर राजकीय परिस्थितीवर बोलूया. दीपेश. वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीसाठी आता दुसरा टप्पा मतदान हाती आलेला आहे. पहिल्या 4 तासामध्ये 25.2% एवढं मतदान झालेलं आहे. पहिल्या 2 तासात 10.51% मतदान होतं आणि आता पुढच्या 2 तासामध्ये मतदान वाढलेलं आहे. एकूण मतदान जर बघितलं 4 तासात तर 25.2% मतदान झालेलं आहे. निश्चितच मतदानाचा टक्का हा वाढलेला आहे. दरम्यान 10,115 मतदार ह्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यापैकी आतापर्यंत 2,548 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अतिशय शांततेमध्ये मतदान प्रक्रिया ही वेंगुर्ल्यात पार पडताना आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी जर वेंगुर्ला नगर परिषदेचा विचार केला तर या ठिकाणी चौरंगी लढत आपल्याला पाहायला मिळते. यात भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्षपदासाठी दिलीप गिरव आहेत, त्याचप्रमाणे शिंदे शिवसेनेकडून नगराध्यक्षपदासाठी नागेश उर्फ पिंटू गावडे आहेत, तसेच काँग्रेसकडून विलास गावडे या ठिकाणी रिंगणात आहेत, तसेच उबाटा शिवसेनेकडून जे संदेश निकम हे सुद्धा रिंगणात आहेत आणि 2 अपक्ष उमेदवार सुद्धा या ठिकाणी रिंगणात आहेत. मात्र सध्या जर बघितलं तर चौरंगी लढत पाहायला मिळते. प्रचार यंत्रणांचा जर विचार केला तर या 4ही पक्षांकडून प्रचार यंत्रणा प्रभावीपणे शहरात राबवण्यात आलेली होती. त्यामुळे आता कशा प्रकारे मतदानामध्ये याचं रूपांतर होतं हे पुढील काळात दिसणार आहे. मात्र आता अद्यापपर्यंत वेंगुर्ल्याच्या शहराचा विचार केला तर शांततेत मतदान सुरू आहे. दीपेश, आता आपण राजकीय परिस्थितीबद्दल बोलूया. नगराध्यक्ष पदासाठी आपण पाहतोय की थेट लढत ज्या होतात ते भाजप आणि शिवसेनेमध्येच होतात. तिकडे आपण आव्हान पाहतोय तर भाजपकडून जे मागच्या वेळी नगराध्यक्ष होते ते दिलीप गिरव, त्यांच्याच नेतृत्वाखाली वेंगुर्ला पॅटर्न हा स्वच्छतेचा अगदी देशभर गाजला आणि त्यांच्या समोर जे विरोधात आहेत ते शिवसेनेचे नागेश गावडे. या दोघांमध्ये ही लढत होती आहे. या दोघांसाठीही भाजपचे किंवा शिवसेनेचे दोन्ही नेत्यांनी आपली ताकद लावल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तशा सभा सुद्धा झालेल्या आहेत आणि याच काळामध्ये काही आरोप प्रत्यारोप सुद्धा आपल्याला झालेले पाहायला मिळतात. जेव्हा नागेश गावडे हे भाजपमध्ये होते तेव्हा त्यांनी काही थेट आरोप केलेले होते. नगराध्यक्ष जे मागचे होते दिलीप गिरव यांच्यावर आज जे त्यांच्यासमोर विरोधात उभे आहेत आणि त्यानंतर वेंगुर्ल्याचं राजकारण हे बदलल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर हे आरोप प्रत्यारोप नेमके काय होते आणि त्याचा परिणाम हा वेंगुर्ल्यातल्या
निवडणुकीवर काय होताना दिसतोय? निश्चितच जर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या 4 नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत, त्यामध्ये जर वेंगुर्ला बघितलं तर आतापर्यंत अत्यंत शांततेमध्ये प्रचार या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. मोठ्या प्रमाणात कोणतेही आरोप व प्रत्यारोप या ठिकाणी झालेले नाहीयेत. जर विचार केला तर मगाशी जसं आपण म्हटलं, दिलीप गिरप हे माजी नगराध्यक्ष होते आणि आता सुद्धा त्यांना भाजपकडून या ठिकाणी तिकीट दिलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे मागील त्यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावर त्यांनी प्रचार यंत्रणा ही राबवलेली होती. आपण कोणावरही टीका करणार नाही. आपलं काम मी जनतेसमोर घेऊन जाणार आहे. मागच्या 5 वर्षात जे मी काम केलं शहरासाठी, प्रामाणिकपणे जे काम केलं ते मी जनतेसमोर घेऊन जाणार आहे आणि त्या कामाच्या जोरावर जनता मला साथ देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला होता. मात्र कोणावर केलं होतं. दुसरीकडे जर बघितलं तर शिवसेनेचे जे उमेदवार आहेत नागेश गावडे यांनी सुद्धा या ठिकाणी जी मागील 4 वर्षांमध्ये तीच प्रचार यंत्रणा राबवलेली होती. विशेष म्हणजे शिवसेनेचे जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर या ठिकाणी जो शहरात त्यांनी जी विकास कामं आणलेली होती, विकास निधी आणलेला होता, याच्या जोरावर त्यांनी या ठिकाणी प्रचार यंत्रणा राबवली होती. मतदारांसमोर गेलेले होते. दीपक केसरकर यांच्या माध्यमातून गेल्या 4 वर्षांची विकास कामं करण्यात आली या जोरावर किंवा हा प्रचाराचा मुद्दा त्यांनी ठेवलेला होता. दरम्यान जी सभा झाली त्या ठिकाणी एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री वेंगुर्ल्यात आलेले होते. त्यावेळी जी सभा झाली त्यावेळी त्या सभेत नागेश गावडे यांनी दिलीप गिरप यांच्यावर काही आरोप केलेले होते की त्या काळामध्ये आपल्याला विश्वासात घेतलं गेलं नाही. त्याचप्रमाणे इतर बरेचसे आरोप, टेनिस क्रिकेटला विरोध असेल किंवा इतर वैयक्तिक आरोप या ठिकाणी त्यांच्यावर गिरप यांच्यावर करण्यात आलेले होते नागेश गावडे यांच्याकडून. एकंदरीत जर बघितलं तर या दोन्ही पक्षात प्रमुख लढत ही पाहायला मिळते. मात्र दुसरीकडे जर विलास गावडे आहेत ते सुद्धा या रिंगणामध्ये त्यांचा सुद्धा प्रभाव पाहायला मिळतोय. त्यांचं जर एकंदरीत चित्र वेंगुर्ल्यात जे काँग्रेसचे उमेदवार आहेत विलास गावडे ते गेली बरीच वर्ष या संपूर्ण निवडणुकीमध्ये किंवा राजकीय परिस्थितीमध्ये या ठिकाणी आहेत. त्यामुळे एकंदरीत जर चित्र बघितलं तर या ठिकाणी तिरंगी लढत म्हणजे अशी पाहायला मिळते वेंगुर्ल्यामध्ये. खऱ्या अर्थाने चौरंगी लढतच आहे. मात्र सध्या या तिन्ही पक्षांमध्ये काँग्रेस असेल, शिवसेना असेल आणि भाजप असेल यांच्यामध्ये ही मुख्य लढत ही पाहायला मिळते. दीपेशजी, आपण थेट लढत पाहतोय शिवसेना भाजपमध्ये होत असलेली, मात्र तिकडे दुसरीकडे महाविकास आघाडीमध्येही फूट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सुरुवातीच्याच काही टप्प्यामध्ये काँग्रेसनं विलास गावडे यांचं नाव नगराध्यक्षपदासाठी जाहीर केलं आणि दुसरीकडे ठाकरे गटाकडून सुद्धा हे नाव जाहीर करण्यात आलं होतं. नेमकं आता या सगळ्याचा परिणाम काय होणार आहे? यातून मतं फोडली जाणार आहेत की कोणाचा तिसऱ्याचाच लाभ या निमित्तानं होताना पाहायला मिळणार आहे? आघाडीमध्येही बिघाडी वेंगुर्ल्यात पाहायला मिळते. तसेच युती सुद्धा झालेली नाहीये. त्याच्यामुळे प्रत्येक पक्ष हा स्वतंत्र लढतोय. यामध्ये जर विचार केला तर साधारणतः 10,000 मतदार या ठिकाणी मतदान करणार आहेत. त्याच्यामुळे जो विजयी उमेदवार असेल त्याला साधारणतः 2,000 ते 2,500 मतदान मिळालं तर तो विजयी उमेदवार या ठिकाणी होणार आहे. एकंदरीत जर बघितलं तर भाजप आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष या ठिकाणी युतीतच होते. निवडणुकीच्या अगोदर एकमेकांच्या म्हणजे या ठिकाणी जी विकास कामं आहेत ती करण्यामध्ये युतीतच होते. विकास कामांचा पाठपुरावा करणे किंवा वेंगुर्ला शहरात विकास कामं करताना कशा पद्धतीने केली जावीत, कोणती विकास कामं केली जावीत हे सर्व भाजप आणि शिवसेना एकत्रितच करत होते. मात्र या निवडणुकीमध्ये थोडंसं स्वतंत्र किंवा स्वबळावर लढल्यामुळे आता आपण किती विकास कामं केली हे जनतेसमोर ठेवत आहे शिवसेना आणि भाजप ठेवत आहे की आपण मागच्या 5 वर्षात किती विकास कामं केली ही ठेवत आहेत. त्याच्यामुळे या दोन्ही पक्षांमध्ये साधारणतः भाजपचा जो पारंपरिक मतदार आहे तो भाजपलाच मतदान करेल, शिवसेनेचे जो मतदार आहे तो त्यांनाच मतदान करेल. तसंच जर बघितलं तर विलास गावडे काँग्रेस आणि उबाटा हे दोन्ही, विलास गावडे आणि संदेश निकम हे दोन जे उमेदवार आहेत हे सुद्धा हे मागच्या काही निवडणुकांमध्ये यांनी सुद्धा एकमेकांना मदत केलेली होती. विलास गावडेंनी सुद्धा मागे ज्यावेळी संदेश निकम हे निवडणुकीला उभे होते त्यांना सुद्धा मदत केलेली होती. त्याच्यामुळे विलास गावडे आणि संदेश निकम यांच्यातली जी मतं आहेत ती कुठेतरी विभागणी होताना या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. मात्र दोघांचा जरी विचार केला एकंदरीत तर 4ही जणांना या ठिकाणी प्रचार यंत्रणा असेल किंवा त्याचप्रमाणे मतदारांसमोर हे मैदानात उतरूनच काम करावं लागलेलं आहे. आपण काय केलं हे जनतेला सांगावं लागलं. त्यामुळे आता सांगणं कठीण होईल की कोणाचं पारडं जड आहे. मात्र ही लढत ही चौरंगी पाहायला मिळते.
हेच चित्र आहे सध्या वेंगुर्ल्यामध्ये. या आपण नगराध्यक्ष पदाच्या लढती पाहिल्यात, पण अशा नगरसेवक पदासाठी कुठल्या हाय व्होल्टेज लढती आपल्याला इथं पाहायला मिळणार आहेत वेंगुर्लेमध्ये? जर प्रभाग क्रमांक जर 1 आणि 2चा विचार केला, प्रभाग क्रमांक 1 आणि 2 वेंगुर्ल्यातील, तर या भागामध्ये प्रभाग क्रमांक जो 1 आहे तो प्रभाग क्रमांक 1 मध्ये साधारणतः भारतीय जनता पार्टीला यापूर्वी मतदान जास्त झालेलं आहे. आता सुद्धा प्रभाग क्रमांक 1 चा प्रभाव या ठिकाणी दिसतोय. त्याचप्रमाणे जर प्रभाग क्रमांक 3चा विचार केला तर हा प्रभाग हा साधारणतः वडखोल भाग जो येतो, त्याचप्रमाणे भटवाडीचा भाग आहे. या ठिकाणी सुद्धा संमिश्र लढत आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी जे भाजपचे माजी तालुकाध्यक्ष होते सुहास गौंडकर ते या मतदारसंघातून उभे आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या सुद्धा या लढतीकडे लक्ष राहिलेलं आहे. त्याचप्रमाणे जर दुसरीकडे विचार केला प्रभाग क्रमांक 4चा, तर प्रभाग क्रमांक 4 मध्ये शिंदे शिवसेनेचे शहर प्रमुख उमेश केरम वर्सेस या ठिकाणी ठाकरे शिवसेनेचे जे माजी शहर प्रमुख होते या ठिकाणी अजित राऊत यांच्यात लढत आहे. तसेच भाजपकडून सुधीर पालियेकर हा नवीन चेहरा हा प्रभाग क्रमांक 4 मध्ये देण्यात आलेला आहे. एक अपक्ष उमेदवार सुद्धा या ठिकाणी रिंगणात आहे योगेश वारंग म्हणून. त्याच्यामुळे प्रभाग क्रमांक 4 मध्ये जी लढत आहे ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी चुरशीची पाहायला मिळते. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 5चा विचार केला तर प्रभाग क्रमांक 5 हा एक बाजारपेठ जी आहे, तसंच जो कुबलवाडाचा जो भाग आहे ती येते. या प्रभाग क्रमांक 5 मधून सर्वाधिक नगराध्यक्ष हे निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक 5 हा जास्तीत जास्त या ठिकाणी वेंगुर्ले शहराचा जर हॉटस्पॉट म्हटला तरी असं हरकत नाही. यामध्ये सुद्धा अनेक आपल्याला सुनील दुबे जे शिवसेनेचे जिल्हा संघटक आहेत ते यामध्ये नगरसेवक पदासाठी उभे आहेत. काँग्रेसकडून सुद्धा कुबल या ठिकाणी उभे आहेत, चेतन कुबल. त्याचप्रमाणे विवेक कुबल सुद्धा या ठिकाणी अपक्ष उभे आहेत. तर भाजपकडून नवीन चेहरा देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे महिला सुद्धा या ठिकाणी उमेदवार या उभ्या आहेत. त्याच्यामुळे या प्रभाग क्रमांक 5 मध्ये सुद्धा सर्वांचं जास्तीत जास्त लक्ष लागून राहिलेलं आहे की या प्रभाग क्रमांक 5 मध्ये काय निकाल लागतो. प्रभाग क्रमांक 6 आणि 7चा जर विचार केला तर या भागामध्ये सर्वाधिक जो आपला मच्छीमार समाज असेल याचा थोडासा प्रभाव त्या प्रभाग क्रमांक 6 आणि 7 मध्ये आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी सुद्धा किती मतदान होतं, किती मतदार बाहेर पडतात आणि हे मतदार कोणाला मिळतं, कारण संपूर्ण हा प्रभाग 6, 7 आणि प्रभाग क्रमांक 8चा जर विचार केला तर ह्या संपूर्ण तिन्ही हे जे प्रभाग आहेत यामध्ये दिलीप गिरप सुद्धा याच प्रभागातील आहेत, नागेश गावडे सुद्धा याच प्रभागातील आहेत, विलास गावडे सुद्धा याच प्रभागातील आहेत आणि संदेश निकम सुद्धा याच प्रभागातील आहेत. म्हणजे 4ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या प्रभागांमध्ये आहेत. एका बाजूला हे याच प्रभागांमधून आहेत. त्याच्यामुळे या प्रभागांमध्ये पडणारी मतं ही कोणाला किती मिळतात, कशा प्रकारे विभागली जातात यावर सुद्धा पुढील गणित हे ठरणार आहे. प्रभाग क्रमांक 10चा जर विचार केला तर प्रभाग क्रमांक 10 मध्ये सुद्धा भाजपकडून जे युवा मोर्चाचे त्यांचे तालुकाध्यक्ष आहेत प्रणव वांगणकर हे उभे आहेत. तसेच या शिवसेनेकडूनही या ठिकाणी प्रसाद बाविस्कर नवीन चेहरा देण्यात आलेला आहे. शीतल अंगशेकर ज्या माजी उपनगराध्यक्ष त्या सुद्धा या प्रभागामध्ये उभे आहेत. त्याचप्रमाणे शिवसेनेकडून नवीन चेहरा मंजिरी मोरे या देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे या लढतीकडे सुद्धा लक्ष लागून राहिलेलं आहे. अशा प्रकारे 1-2 प्रभाग सोडले तर आतापर्यंत या 2 प्रभागांमध्ये जास्तीत जास्त लक्ष लागून राहिलेलं आहे आणि अद्यापपर्यंत शांततेत मतदान हे या ठिकाणी सुरू आहे. धन्यवाद दीपेशजी, आपण दिलेल्या सगळ्या आकडेवारीसाठी अपडेटसाठी तुमच्याकडून या संदर्भातील अपडेट जाणून घेत राहणार आहोत. ढवळीकर सर, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. जिल्ह्याची आकडेवारी आपण देऊया आणि त्यानंतर आपल्या विश्लेषणाला सुरुवात करूया. 11:30 पर्यंत सिंधुदुर्गात सरासरी 29% मतदान झालेलं आहे. सकाळी 7:30 ते आता 11:30 पर्यंतची ही आकडेवारी आपण बघतोय. मालवणमध्ये 30.32% मतदान झालेलं आहे. सावंतवाडीमध्ये 25.92% मतदान झालंय. वेंगुर्ल्यात 25.19% मतदान झालंय आणि कणकवलीत सर्वाधिक 34.72% मतदान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आतापर्यंतचं सर्वाधिक मतदान आहे ते कणकवली तालुक्यामध्ये झालेलं आहे आणि ही आकडेवारी आपण पाहतोय. पुन्हा एकदा जातोय आमचे वेंगुर्ले प्रतिनिधी दीपेश परब यांच्याकडे. एकंदरीत आकडेवारीवर आपण बोलणार आहोत, पण सुरुवातीला वेंगुर्ल्यातले काही अपडेट आपण जाणून घेऊया. दीपेशजी. जी माझ्यासोबत आता आहेत शिवसेनेचे जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर आहेत. स्वतः ते आता या ठिकाणी मैदानात उतरून मतदानावर लक्ष ठेवत आहेत. कशा प्रकारे मतदान होतं याचा आढावा घेत आहेत. आपल्या सोबत आहेत सचिन वालावलकर.
काय सांगाल, मतदान प्रक्रिया संपन्न होत आहे. सकाळी 6:30 वाजल्यापासून मतदार घराबाहेर पडलेले आहेत. कसा प्रतिसाद आहे आणि याबाबत आपली प्रतिक्रिया काय? मी आता वेंगुर्ला नगरपालिका निवडणुकीमध्ये जी एकूण 16 केंद्र आहेत जवळजवळ 13 ते 14 केंद्रावर जाऊन आलो आणि मी पाहिलं की सगळ्या केंद्रावरती उत्स्फूर्त असा पाठिंबा हा मतदारांचा आहे. ज्या ज्या पक्षाने ज्या पद्धतीनं आपण प्रचार केलेला आहे त्या प्रचारार्थ सर्वांना त्या ठिकाणी उत्स्फूर्त असं नागरिकांनी मला वाटतं पाठिंबा दिला. परंतु शेवटी मला खात्री आहे की ज्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी ज्या पक्षाचे आमदार असतील ज्यांनी या ठिकाणी विकासात्मक कामामध्ये लोकांना त्या ठिकाणी युक्त माप दिलेला आहे त्यांनाच लोक भरभरून मतं देतील याची मला खात्री आहे. आणि आज उत्स्फूर्त असा पाठिंबा पाहिल्यानंतर एकूण मतदान हे 75% 80% होणार आहे असं मला दिसतंय. संध्याकाळपर्यंत आतापर्यंत जवळजवळ 25-30% मतदान झालेलं आहे. म्हणजेच काय तर लोकांचा कल हा विकासाच्या भूमिकेमध्ये आहे. ज्यांनी विकास केलाय त्यांना या ठिकाणी आपण मतदान केलं पाहिजे. जनशक्तीला आपण या ठिकाणी थारा देता कामा नये. हा संपूर्ण याच वेंगुर्ला शहरामध्ये नाही तर संपूर्ण मतदारसंघामध्ये असेल, संपूर्ण जिल्ह्यामध्ये असेल, कुठेही या ठिकाणी जनशक्तीच्या मागे हे सामान्य नागरिक, सामान्य मतदार हे राहणार नाही याची मला खात्री आहे. त्यामुळे उत्स्फूर्त असा पाठिंबा हा मतदारांचा आजच्या या मतदाना दिवशी होतोय एवढंच मला या ठिकाणी सांगायचं. निश्चितच शिवसेनेकडून नागेश गावडे हे या ठिकाणी निवडणूक रिंगणात आहेत. एक समाजसेवा करणारा चेहरा आपण दिलेला आहे. कसा प्रतिसाद त्यांना मिळेल काय वाटतं? खरं तर आपण गेल्या 10-15 दिवसाच्या प्रचारामध्ये प्रत्येकाकडून ऐकलेलं आहे की सर्वसामान्य लोकांना न्याय देणारा, या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न असेल, कोणताही या ठिकाणी जीवाबद्दलचा प्रश्न असेल, लोकांना अनेक भेडसावणारे छोटे छोटे प्रश्न असतील, या प्रश्नांसाठी धावून जाणारा कार्यकर्ता म्हणजे या ठिकाणी पिंटू गावडे हा आहे. त्यामुळे लोकांचा या ठिकाणी त्यांना उत्स्फूर्तपणे असा पाठिंबा आहे असं मला या ठिकाणी शेवट स्तरावरून दिसतंय. आणि तशी प्रतिक्रिया सुद्धा प्रत्येक आलेल्या नेत्याने या ठिकाणी सांगितलंय की सर्वसामान्याचं काम करणारा आम्ही कार्यकर्ता दिलेला आहे. त्यामुळे लोक पिंटू गावडे यांना प्रचंड मताने निवडून देतील याची मला खात्री आहे. निश्चितच आता ज्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे जे शिवसेनेचे उमेदवार आहेत नागेश विट्रो, पिंटू गावडे जर झालेले आहेत, सकाळी 6 वाजल्यापासून 6:30 वाजल्यापासून आपण या संपूर्ण मतदारसंघात फिरतायत. कसा प्रतिसाद आहे आणि साधारणतः ज्या भागात आपण फिरतोय त्या भागात कसा प्रतिसाद आपल्याला मिळतो? सगळीकडे काही प्रभागात चांगला प्रतिसाद आहे. आता मी पूर्ण 6 वाजेपासून फिरतोय. आता जवळजवळ 35% मतदान वेंगुर्ल्यात शहरात झालेलं आहे आणि चांगला प्रतिसाद आहे. सगळ्यांनी उत्कृष्ट प्रतिसाद आहे. सगळी बाहेर पडतायत मंडळी. ते महिला महत्व करून महिला माझ्यासाठी आज बाहेर पडतात. सुरुवात झाली आहे चांगली. हे भाईंचे आशीर्वाद आणि कामामुळे एकनाथ शिंदे साहेबांनी काल जे सांगितलं लाडकी बहीण त्याच्या सांगण्यावरून कोण, कारण आपलं जे हे नगर विकास खातं आपल्याकडे असल्यामुळे सगळा निधी आपल्याला मिळणार आहे हे लोकांना पटलं आहे कालच्या सभेतून आणि सगळं. त्याच्यामुळे हे सगळं आमच्या बाजूने कल लागेल 100% आहे. 20 नगरसेवक नगराध्यक्ष निवडणुकीची मला आता पूर्ण खात्री आहे. सचिनजी वालवकरांच्या कार्यामुळे आज वेंगुर्ला नगर भगवा फडकला. निश्चितच भगवा फडकणार असा विश्वास व्यक्त केलाय. मागच्या प्रचार यंत्रणा जर बघितलं तर विकास कामांच्या जोरावर आणि तुम्ही स्वतः समाजसेवेच्या जोरावर नागरिकांसमोर जात होतात. आता काही तास शिल्लक आहेत मतदान प्रक्रिया संपायला. काय आवाहन कराल मतदारांना? लोकांना एकच आव्हान करेल की बाकी जे काय जे झालंय वाटप त्याचं विचार हे बाजूला ठेवून आज शिवसेनेला आज तुम्ही मतदान करा हीच माझी इच्छा आहे. एक समाजसेवेला मतदान करा माणसाला, हेच मी लोकांना आव्हान करेन. निश्चितच आम्ही केलेल्या समाजसेवेला मतदान करा असं आवाहन या ठिकाणी केलेलं आहे. आणि शिवसेना सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय असं या ठिकाणी सचिन वालवकर असतील, नागेश गावडे असतील यांनी सांगितलेलं आहे. आगामी काळात पुढील मतमोजणीच्या वेळी किंवा मतदान प्रक्रिया संपन्न झाल्यानंतर कशा प्रकारे असं मतात रूपांतर होतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद दीपेशजी, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. या संदर्भातले अपडेट तुमच्याकडून आम्ही जाणून घेत राहणार आहोत. आता आपण जाऊया सावंतवाडीमध्ये. तिथं आमदार दीपक केसरकर यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे, पण त्याचबरोबर त्यांनी कोकणसात लाईव्हशी सुद्धा संवाद साधलेला आहे. महत्त्वाच्या मुद्द्यांवर त्यांनी आपलं भाष्य केलेलं आहे. नेमकं दीपक केसरकर काय म्हणाले आहेत आपण पाहणार आहोत. केलाय आणि व्हिडिओ व्हायरल केलाय. यामध्ये एकनाथ शिंदे ज्या हेलिकॉप्टरने आले
त्या हेलिकॉप्टर मधून पैशाच्या बॅगा आणल्या गेल्या शिंदे सेनेकडून आणि मोठ्या प्रमाणात पैशाचा वाटप झाला असा आरोप झाला. नेमकं काय तथ्य आहे? अत्यंत चुकीचा आणि बेजबाबदारपणाचा हा आरोप आहे. शिंदेसाहेब हे निवडणुकीच्या प्रचार दौऱ्यावर होते आणि हेलिकॉप्टरच्या संध्याकाळच्या वेळेला हेलिकॉप्टर उडत नाही आपल्याला माहिती आहे, आणि त्याच्यामुळे हेलिकॉप्टरमधून उतरून मालवण ते वेंगुर्ला आणि वेंगुर्ला ते सावंतवाडी आणि सावंतवाडी ते मोपा हा प्रवास त्यांनी गाडीद्वारे केला आणि तिथून ते पुढच्या आपल्या सोलापूर दौऱ्याकडे रवाना झाले. आता तुम्ही ज्याला दौऱ्यावर असता त्याला तुमच्या कपड्याच्या बॅगा तुमच्यासोबत असणारच, त्यांना पैशाच्या बॅगा म्हणणं ह्याच्यासारखी चुकीची बाब दुसरी कुठलीच नाही असं मला वाटतं. त्यांनी स्वतः खात्री करून घ्यावी की ते दौऱ्यावर होते आणि दौऱ्यावरचे त्यांच्या स्वतःच्या पीएच्या या बॅग तर स्वतः घ्यायलाच लागतात, नाहीतर मग ते कपडे कसे बदलणार, पुढचा प्रवास कसा करणार, ही साधी गोष्ट आहे. आणि त्याच्यातून असं काहीतरी खोटं बोलणं आणि एखाद्याची बदनामी करणं ही अत्यंत चुकीची आणि निषेधार्ह बाब आहे. तर एवढ्या 3 बॅगा त्यांनी का आणलेल्या? एका दिवसाच्या दौऱ्यावर आलेले नाही, तिथून त्यांचा पुढचा दौरा होता. मी आपल्याला अगोदरच सांगितलं की तिथून ते पुन्हा ठाण्याला गेलेले नाहीत, त्याच्याऐवजी ते त्यांच्या पुढच्या दौऱ्यावर रवाना झाले आणि त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर असलेल्या पीए सर्वांच्या कपड्याच्या बागा ह्या त्यांच्यासोबत असणारच, त्याच्याशिवाय ते प्रवास कसं करू शकतात? रात्री मालवणमध्ये निलेश राणेने 1.5 लाख रुपये सापडल्याचा दावा करत गाडी पकडली आहे पोलिसांनी. निलेश राणेने म्हटले भाजप खुलेआम पैसे वाटते, याकडे कसं बघता? नाही, हा प्रकार तर सगळीकडेच चालू आहे. इथं सुद्धा बूथवर सुद्धा काही माणसं उभी आहेत आणि ते पैशाचं वाटप करतायत. तर आम्ही पोलिसांना या संदर्भात सांगितलेलं होतं आणि पोलिसांनी जाऊन काही लोकांना तिथून हटवलं सुद्धा. परंतु असे प्रकार निवडणुकीमध्ये होणं चुकीचं आहे असं मला वाटतं आणि त्याच्यामुळे ह्याच्यावर नियंत्रण खरं तर पोलीस यंत्रणेने केलं पाहिजे आणि निलेश राणेंना ते स्वतःला करायला लागलं. तर मागच्या वेळेला त्यांनी ज्यावेळेला हे केलं त्यावेळेला त्यांच्यावरच उलटा खटला दाखल केला गेला किंवा FIR केला गेला आणि त्याच्यामुळे एकंदरीतच हा प्रकार कसा रोखायचा हे यंत्रणेने ठरवलं पाहिजे. काल रात्री त्यांनी ठिया केलं, त्यामुळे नंतर उशिरा दोघांना पकडलं होतं, त्यांच्यावर कारवाई केली. त्यांना ठिया, एका आमदारांना ठिया करावा लागतोय, याकडे कसं पाहतो? नाही, ह्याच्यावर जलद गतीने जर ॲक्शन घेतली तर आमदारांना असं ठिया आंदोलन करण्याचा प्रश्न उद्भवणार नाही असं मला वाटतं आणि त्याच्यामुळेच त्याच्यावर ताबडतोब ॲक्शन व्हायला पाहिजे होती आणि ती ॲक्शन झाली असती तर हे प्रकार थांबले असते. भाजपच्या प्रवक्त्याने असं म्हटलेलं आहे की जी युती तुटली सिंधुदुर्गात, ती युतीला जबाबदार शिंदे गट होता असं त्यांचा आरोप आहे. नवनाथ बनेने आरोप केलेला आहे. नाही, हे खरोखर हा चुकीचा आरोप आहे. आम्ही सर्वतोपरी तयारी दर्शवलेली होती, परंतु भाजपकडून या संदर्भात काहीच रिस्पॉन्स देण्यात आला नाही, ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यामुळेच ही युती तुटली. नाहीतर युती होण्याला कुठलीही अडचण नव्हती. भाजपने सिंधुदुर्ग जिल्ह्यात पैसे वाटपाची जी प्रथा सुरू केली असं तुम्ही मानताय का? मुळात ही प्रथा सुरू करणं चुकीचं आहे असं मी मानतो की ही लोकशाहीला घातक आहे असं मला वाटतं. निलेश राणेंचा वापर केला जातोय असं नितेश राणेंनी काल पुन्हा पुनरुच्चार केलेला आहे. हे बघा, वापर केला जातो असं म्हणणं चुकीचं आहे. निवडणुका शेवटी स्वतंत्र लढवल्या जातो, त्याला ते सुद्धा आपली निवडणूक लढवणार आपल्या पद्धतीने आणि भाजपने सुद्धा आपल्या पद्धतीने आपली निवडणूक लढवलेली आहे. याच्यामध्ये वापर केला जाण्याचा काही प्रश्न उद्भवत नाही. पहिल्या 2 तासाची आकडेवारी आलेली आहे. मतदारांनी उत्स्फूर्तपणे बाहेर येऊन मतदान केलेलं पाहायला मिळतंय, चांगली टक्केवारी पाहायला मिळते. नाही, ही एक चांगली बाब आहे. जेवढी जास्तीत जास्त मतदान होईल ते लोकशाहीला पूरक होईल. तुम्ही कायमच सातत्याने म्हणताय की पैसे वाटप होते भारतीय जनता पक्षाकडून किंवा निलेश राणे म्हणतायत, काय वाटतं मग तुम्हाला? शिंदे सेना या पैसे वाटपापुढे कुठेतरी हतबल झाली आहे का? हतबल होण्यापेक्षा आपल्याला असं म्हणता येईल की ह्याला कसं तोंड द्यायचं हा एक प्रश्न असतोच आणि त्याच्यामुळे शेवटी निवडणुकातून मग खरं चित्र रिफ्लेक्ट होत नाही. दीपक केसरकरांचा एक पाय भाजपात आणि एक पाय शिवसेनेत होता, तर असं एक नितेश राणेने आरोप केलेला आहे. हा आरोप सुद्धा चुकीचा आहे, कारण चांगले संबंध असणं याचा अर्थ त्या पक्षात जाणं असं होत नाही. चांगले संबंध अनेकांचे असतात आणि ते तसे ठेवणं हा आपला एक परंपरेचा भाग आहे. उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय, आमच्याकडे एक गद्दार होता. उद्धव ठाकरेंनी शहाजी बापूंवर टीका केली. आता बोलतील काय धाडी काय पोलीस, त्यांच्या धाडी प्रकरणावर त्याने एक विधान केले उद्धव ठाकरेंनी.
माझ्या माहितीप्रमाणे शहाजी बापू सध्या आजारी आहेत आणि आजारी माणसावर एखादा असं कॉमेंट करणं हे चुकीचं आहे असं मला या संदर्भात सांगावंसं वाटतं. त्या उद्धव ठाकरे यांनी सुद्धा कुठेतरी निलेश राणे यांचं जे काम करते त्याला कौतुक म्हणता येणार, पण त्यांनी म्हटलंय की एका बाजूला धाड टाकली ज्याच्या घरावर, त्याला ज्याच्या घरात पैसे मिळाले त्याला अटक न करता फक्त ज्यांनी दाखवून दिलं त्याला अटक झाली. हे चुकीचं आहे अशा पद्धतीचं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी सुद्धा केलंय. मुळात हे चुकीचं आहे. सर्वच लोक म्हणतात की ज्यांनी हे दाखवून दिले पैसे त्याला त्याच्यावरच केस झाली आणि ज्यांच्याकडून पैसे मिळाले त्याच्यावर मात्र काही कारवाई झालेली नाही हे सर्वांनाच माहिती आहे. उद्धव ठाकरेंनी अजून एक काल विधान केले, कोके घेऊन पसार झालेल्या गद्दारांना त्यांची जागा दाखवा असं मतदारांना त्यांनी आवाहन केलंय. आता हे किती काळ असं चुकीचं बोलत राहणार, याला सम मर्यादा आहे. सावंतवाडी आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवून दिलेलं आहे खरी शिवसेना कुठली आहे, त्याच्यामुळे आमचे सर्वाधिक आमदार निवडून आलेले आहेत. त्याचा त्यांनी बोध घ्यावा आणि आता तरी असं बोलणं थांबवावं. ते भाजपनं कायमच छोट्या पक्षांना अशा पद्धतीची वागणूक देतं आणि कुठेतरी छोट्या पक्षांना संपवण्याचा प्रयत्न करतं. तुम्हाला वाटतं का महाराष्ट्रात सुद्धा असा प्रयोग सुरू झालाय? या संदर्भात आता काही बोलणं योग्य होणार नाही. अजून मुंबईची निवडणूक व्हायची आहे. मुंबईची निवडणूक झाल्यानंतरच या संदर्भात अधिक बोलणं योग्य ठरेल. तुम्ही सावंतवाडीत पैशाचा वापर केला जातो, वेंगुर्ल्यात वापर केला जातो असा आरोप केला होता. त्याच्यावर नितेश राणेंनी काल असं म्हटलं तुम्ही स्थानिक आमदार आहात, तुम्हाला याची माहिती असेल तर ते पोलिसांना द्यावी असं त्यांनी आवाहन केलं होतं. तुम्हाला पोलिसांना वेळोवेळी आम्ही आता सुद्धा पैसे वाटले जात आहेत बूथवर, आपण सुद्धा जाऊन त्याचं पिक्चरायझेशन करू शकता. आता पोलिसांनी येऊन हे थांबवलं पाहिजे. पोलिसांना कळवणं हे आम्ही करू शकतो, परंतु स्वतः जाऊन ते पकडणं हे त्याच्यामधून दुसरेच काहीतरी प्रकार उद्भवण्याची शक्यता असते. म्हणजे रात्री आचारसंहिता संपल्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांची गाडी पोलिसांनी पकडली, त्यानंतर उशिरा निलेश राणे ठिय्या केल्यानंतर आंदोलन झालं, कारवाई झाली. आता देखील सावंतवाडीत काही ठिकाणी बूथच्या ठिकाणी जाऊन पैसे वाटप केले जाते. मोठ्या प्रमाणात पैसे वाटप भाजपकडून का केले जातात असं वाटतं आपल्याला? हा एक निवडणुका जिंकण्यासाठी केलेला प्रकार आहे आणि त्याच्यामागे त्यांचा उद्देश काय आहे हे शेवटी सर्वांनाच माहिती आहे की काही नेतृत्व संपवायची याच्यासाठी वारेमाप पैशाचा वापर केला जातो. काल आशिष शेलार यांनी सांगितले की रवींद्र चव्हाण यांच्यावर जे आरोप केले जातात ते पूर्णतः खोटे आहेत आणि भाजप हे सहन करणार नाही असंही त्यांनी सांगितलेलं आहे. मी तर स्वतः कधी आरोप केलेला नाही आहे, परंतु आरोप केले असेल तर त्याची योग्य ती उत्तरं दिली गेली पाहिजेत असं मला वाटतं. भाई शेवटचा प्रश्न, 20,000 मतदान करणार आहे सावंतवाडीत, मग चुरस पाहायला मिळते. तुम्ही मतदान करायला आता थोड्या वेळात निघणार आहात, कसं बघता? कारण ही नगरपंचायत परिषद सावंतवाडी असेल किंवा वेंगुर्ला भाजपने प्रतिष्ठेची केलेली आणि तुमच्यासाठी प्रतिष्ठेची आहे, कशा दृष्टीने बघता याकडे? नाही बघा, शेवटी लोकप्रियतेप्रमाणे निवडणुका झाल्या पाहिजेत. पैसे वाटून निवडणुकांचा रिझल्ट तयार करणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि त्याला खरा निकाल असं म्हणता येणार नाही. त्याच्यामुळे लोकांनी निर्भयपणे मतदान करावं असं मी आज सुद्धा आवाहन करतो. उद्या गुलाल उधळू शकाल तुम्ही? देवाची कृपा असली तर निश्चित. 100% वाटतंय का? एवढे पैसे वाटल्यानंतर कुठेतरी मनामध्ये धाकधूक निर्माण होतेच. आता सुद्धा आपण जाऊन तिथं पिक्चरायझेशन करू शकता की पैसे खरोखर वाटले जात आहेत. 100% का वाटत नाही? कारण 25 वर्ष तुम्हाला सातत्याने लोकांनी दीपक भाई मतदान केलेलं आहे. नाही, असं आहे की अशा तऱ्हेचा पैशाचा वापर कधी झालेला नव्हता. म्हणजे निवडणुकीच्या दिवशी सुद्धा पैसे वाटायचे हा प्रकार पूर्णपणे नवीनच आहे आणि तसा तो प्रकार आज सावंतवाडीमध्ये चालू आहे. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे पोलीस यंत्रणा कमी पडतोय असं वाटतंय का एकंदर याच्यात? निश्चितपणे हे काम पोलिसांचंच असतं, तर पोलिसांनी त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी. आज सुद्धा जी बाहेरून लोक आलेली आहेत त्यांना शहराच्या बाहेर घालवणं आवश्यक आहे. कारण एक निवडणुकीचा हे राहिलेलं आहे की ज्या दिवशी निवडणुका सुरू होतात त्यावेळेला बाहेरून आलेल्या लोकांना त्या ठिकाणी एंट्री दिली जात नाही. पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्ह्यात दहशत निर्माण झाली असं आपल्याला वाटतंय का? एका अर्थाने याला आर्थिक दहशत म्हणता येईल. पूर्वी निवडणुका ह्या विकासावर लढवल्या जायच्या, मात्र आता कुठेतरी पैशाचा वारेमाप वापर होतोय. याच्याकडे तुम्ही एक जाणकार म्हणून काय सांगू?
ही जी आता बदल होतोय हा लोकशाहीच्या दृष्टीने पूरक नाही असं मला स्वतःला वाटतं. तर ही प्रतिक्रिया होती आमदार दीपक केसरकर यांची. अनेक मुद्द्यांना त्यांनी स्पर्श केलेला आहे. त्यातला महत्त्वाचा म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यावर हेलिकॉप्टरमधून पैशांची बॅग घेऊन आल्याचा आरोप करण्यात आला होता. याचं त्यांनी खंडन केलेलं आहे. बेजबाबदारपणाचा हा आरोप असल्याचं त्यांनी म्हटलंय. दुसरीकडे पैशाचा वापर हा सगळीकडेच होत असल्याचं त्यांनी मान्यही केलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी निलेश राणे यांचा संदर्भही दिलेला होता. ज्या पद्धतीनं निलेश राणे यांनी ॲक्शन घेतली होती त्यावर सुद्धा भाष्य केलेलं आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी निलेश राणे यांच्या या कृतीचं सुद्धा कौतुक केलेलं आहे. यावर सुद्धा भाष्य आमदार दीपक केसरकर यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दुसरीकडे नितेश राणे यांनी जो आरोप केला होता की दीपक केसरकरांचा एक पाय भाजपमध्ये दुसरा पाय शिवसेनेमध्ये, त्यावर बोलताना ते म्हणाले होते की हा त्यांचा आरोप हा चुकीचा आहे. दुसऱ्या पक्षातल्या नेत्यांशी चांगले संबंध असणं म्हणजे त्या पक्षात जाणं असं नव्हे. दुसरीकडे एक बाब त्यांनी महत्त्वाची बोललेली आहे ते म्हणजे नेतृत्व संपवण्याबद्दलचा. अनेक मुद्द्यांना त्यांनी स्पर्श करताना हा सुद्धा मुद्दा मांडलेला होता. खासदार नारायण राणे आणि आपलं नेतृत्व जिल्ह्यातलं संपवण्यासाठी काही कटकारस्थान होत असल्याचा आरोप ज्या पद्धतीनं त्यांनी एकनाथ शिंदे ज्यावेळी सभेसाठी सावंतवाडीत आले होते त्यावेळी जो काही खुलासा केला होता किंवा जी काही वक्तव्य केली होती त्याचाच पुनरुच्चार आमदार दीपक केसरकर यांनी पुन्हा एकदा पत्रकारांशी बोलताना केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. दुसरीकडे एक महत्त्वाचं त्यांनी विधान केलेलं आहे. त्यांना असं विचारण्यात आलं होतं पत्रकार परिषदेमध्ये की तुम्हाला विजयाची किती खात्री वाटते. यावर बोलताना आमदार दीपक केसरकर असं म्हटलेत की जर पैशांचा वारेमाप वापर केलेला असेल, पैशांचं वाटप जर केलेलं असेल तर मात्र तुम्हाला विजयाची खात्री देता येत नाही. अशा संदर्भातलं ते एक वक्तव्य आहे. यावर बोलणं मात्र फार गरजेचं आहे. आणि दुसरीकडे सावंतवाडीत जो प्रकार घडला होता सकाळच्या टप्प्यामध्ये संजू परब यांनी जो आरोप केला होता की बूथवर येऊन तिथं पैसे वाटप करण्यात आलेले होते, त्या संदर्भातला त्यांनी व्हिडिओसुद्धा दाखवलेला आहे. याचाच संदर्भ देत आमदार दीपक केसरकर यांनी त्या मुद्द्याला सुद्धा स्पर्श केलेला आहे. निवडणुकीच्या दिवशी पैसे वाटप हा पहिल्यांदाच प्रकार घडत असल्याचं सुद्धा आमदार दीपक केसरकर यांनी म्हटलंय आणि त्याचबरोबर त्यांनी कान सुद्धा टोचलेले आहेत. या सगळ्या मुद्द्यांवर त्यांनी भाष्य केलेलं आहे. ढवळीकर सर, आता आपण पत्रकार परिषद म्हणावू किंवा पत्रकारांशी संवाद म्हणू हा दीपक केसरकर यांचा आपण पाहिलेला आहे. याबाबत आपण बोलूयाच, पण पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी कणकवलीचे प्रतिनिधी उमेश बुचडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला कणकवलीचा आढावा घेऊ आणि पुन्हा एकदा दीपक केसरकर यांच्या मुद्द्यावर आपण भाष्य करू. मी जातीये थेट कणकवलीमध्ये. उमेशजी, आपण पाहतोय सकाळपासून मतदान उत्स्फूर्तपणे कणकवलीत होत असल्याचं आपल्याला दिसतंय आणि आतापर्यंत म्हणजे 11:30 पर्यंतची जी जिल्ह्यातली आकडेवारी होती 34 जे काही मतदान झालेलं आहे, सर्वाधिक मतदान झालेलं आहे आतापर्यंतचं ते कणकवलीमध्ये झालेलं आहे. एकंदरीत मतदानाचा कसा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय मतदारांकडून होताना? निश्चितच जोईली, जर आपण पाहिलं तर कणकवलीमध्ये आता ह्या ज्या 7 नंबर प्रभाग आहे त्या 400 पेक्षा जास्त जणांनी वोटिंग केलं आहे. 1100 मतदारांचा हा वॉर्ड आहे. आपण पाहतो की अजून देखील या रांगा आहेत त्या आता मोठ्या आहेत. बघतोय की महिला आहेत, लहान मुलांना घेऊन उभे आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत. मोठ्या संख्येने येथे आता हे लहान मुलं म्हणजे महिला वर्ग आहे तो देखील आहे. काही वर्ग तो बसून देखील वाट बघतायत लवकर मतदान व्हावं यासाठी त्या वाट बघतायत आणि अशा पद्धतीने आपण बघतोय की मतदार आहेत ते मतदार जे करून बाहेर देखील पडतायत. आणि आपण बघितलं तर अशीच परिस्थिती सध्या संपूर्ण आहेत. 1 नंबर आहे, 2 नंबर आहे, 3 नंबर आहे. सर्वच प्रभागामध्ये अशी परिस्थिती आहे आणि उत्स्फूर्त जे मतदानाला प्रतिसाद मिळतोय. आपण बघितलं तर 34% मतदान हे सकाळी 11:30 पर्यंत, पण आता 12 वाजलेले आहेत एकंदरीत आणि 12 वाजले तरी आपण बघतोय की एक 40% पेक्षा जास्त मतदान होऊ शकते एकंदरीत. महिला वर्गांचा उत्स्फूर्त प्रतिसाद इथे लाभतोय. एकंदरीत बऱ्याच महिला देखील आहेत. बाकी किती वेळ लागतोय, तुम्ही किती वेळ रांगेत उभे आहात? 8 मिनिटं झाली. शांततेत मतदान सुरू आहे. काही महिला आहेत. किती वेळ लागतो, किती वेळ रांगेत उभे आहात? अर्धा तास मध्ये उभे आहात. व्यवस्थित शांततेत मतदान होते. काही ज्येष्ठ नागरिक देखील आहेत. काका, मतदान सुरू आहे, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल? जास्त गर्दी वाटते, मतदान गर्दी वाटते. अर्धा तास लागले सांगतो. आपण बघतोय की हे जे मतदान केंद्र आहे या ठिकाणी आहे. या मतदान केंद्र 7 नंबरचं आहे. सर्वात जास्त जे मतदान आहे ते या केंद्रामध्ये होतं 1123. आपण बघितलं तर 3 जे ह्या मतदान केंद्रावर बूथ आहेत
7 नंबर आहे, 8 नंबर आहे, 9 नंबर असे 3 हे जे आहेत. आणि या ठिकाणी हे मतदान आता सुरू आहे. पोलीस बंदोबस्त देखील आपण बघितलं तर इथे पाहायला मिळतो आहे. याच मतदान केंद्रावर संपूर्ण म्हणजे जास्त वोटिंग होतं असं एकंदरीत बोललं जातं आणि त्यामुळे आपण बघतो की मोठ्या संख्येने आहे. अजून देखील त्याबद्दल जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत ते देखील आता येत आहेत, मतदानाला येत आहेत. त्यांना त्यांचे जे सहकारी नातेवाईक आहेत त्यांना घेऊन येत आहेत. स्वतः बघतोय आपण त्यांना घेऊन येत आहेत आणि त्यांना बूथपर्यंत पोहोचवत आहेत असं एकंदरीत दिसतंय. आपण जी परिस्थिती आहे नेमकी ही पाहतो की निवडणूक अधिकारी आहेत ते मतदारांना जे आहे त्यांचं नाव मिळत नसेल तर त्यांना नाव शोधून देण्याचं काम करतात. एकंदरीत ही परिस्थिती कणकवलीची आहे. बघितलं तर आता 12 वाजले 40% जास्त मतदान झालेलं आपल्याला एकंदरीत पाहायला मिळतंय आणि संपूर्ण जे उमेदवार आहेत त्यांनी देखील मतदान केलं. आपल्याला आताच आपल्याशी समीर नलावडे यांनी सांगितलं की उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, यावेळी विजयाचा षटकार मी मारणार असं देखील त्यांनी सांगितलं आहे आणि त्यांची पत्नी या प्रभागामधून त्यांनी देखील मतदान केलं आहे, सपत्नीक मतदान केलेलं आहे. त्यामुळे सर्वच आता शांततेत मतदान सुरू आहे. पालकमंत्री नितेश राणे हे देखील या कणकवलीमध्ये बूथनिहाय आढावा घेत आहेत. प्रभागमध्ये जाऊन त्यांनी प्रत्येक ठिकाणी जे बूथ लावले त्या बूथमध्ये माहिती देखील घेतली जाणून की कशा पद्धतीने मतदान सुरू आहे, काय नियोजन आहे हे देखील त्यांनी जाणून घेतलेलं आहे. शहर विकास आघाडीचे नेते आणि नितेश राणे यांची समोरासमोर भेट देखील झाली एकंदरीत दिसली आणि त्यामुळे दोघांमध्ये हस्तांदोलन झालं. हे देखील एक वेगळं विशेष या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं एकंदरीत. पण शांततेत सध्या मतदान आपल्याला सुरू असताना हे कणकवलीमध्ये दिसतंय. पण मतदानाचा टक्का जो आहे तो एकंदरीत आता या म्हणजे मतदानाशी वाढणार आहे, कारण 80 ते 85% मतदान होईल अशीच शक्यता सर्वच उमेदवार व्यक्त करतात. उमेशजी, सर्वाधिक आकडेवारी जी आहे ती कणकवली तालुक्याची आहे. कणकवलीत सर्वाधिक मतदान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र त्या पाठीमागे नेमकी कारणं काय आहेत आकडेवारी वाढण्याची? आकडेवारी बघितली तर मतदान नोंदणी आहे ती जास्त झालेली आहे. आपण प्रभाग 7 मध्ये जर विचार केला तर 159 नोंदणी आहे ती जास्त झाली असं मतदान केंद्रावर झालेली आहे असं आपल्याला एक समजतं. आणि निवडणूक आयोगाने सांगितले की जास्त मतं ज्यांनी नाव नोंदली त्यांचे जे पत्ते आहेत त्यांची नोंदणी घेतली, त्यामुळे ही मतदान नोंदणी झालेली आहे. त्यामुळे मतदान जास्त होतंय. काही जे आहेत मतदार आहेत ते परत जिल्ह्यात आहेत, मुंबईत आहेत किंवा पुण्याला आहेत, ते देखील येथे मतदानासाठी दाखल झालेले आहेत. म्हणजे आपण बघतो नवीन चेहरे जे आपल्याला न दिसणारे चेहरे आता या मतदाना दिवशी आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे एकंदरीत सर्वच जण हे मतदान करण्यासाठी खास या कणकवलीमध्ये दाखल झालेत. त्यामुळे एक मतदानाची टक्केवारी वाढली आहे असं एकंदरीत आपल्याला म्हणावं लागेल. मतदानाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय ही एक चांगलीच बाब म्हणावी लागेल, पॉझिटिव्ह बाब म्हणावी लागेल. पण त्याचबरोबर कणकवलीचं हे राजकारण कायमच धगधगतं असतं. अगदी कालपर्यंत आरोप प्रत्यारोप होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे आरोप प्रत्यारोप नेमके काय होते आणि याचा परिणाम नेमका उद्याच्या दिवसामध्ये काय उमटताना आपल्याला दिसून येईल? निश्चितच बघितलं गेलं तर पालकमंत्री नितेश राणे यांनी काल पत्रकार परिषद घेतली आणि विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आम्ही लढत आहोत. त्यांनी विरोधी उमेदवार आहेत ते संदेश पारकर शहर विकास त्यांच्यावर आरोप केलेले, भ्रष्टाचार आम्हाला म्हणता पण तुम्ही काय केलं, तुम्ही पण पैशाची मागणी केली असं त्यांनी आरोप केला. त्यानंतर संदेश पारकर यांनी प्रति आरोप आणि आरोप प्रत्यारोप हे सुरूच आहेत. पण एकंदरीत बघितलं तर कणकवलीकरांचं जे म्हणणं आहे की आरोप प्रत्यारोप काही आम्हाला जे आहे ते शांत आणि संयमी आणि चांगली कणकवली आपल्याला पाहिजे आहे, सुसज्ज कणकवली असं पाहिजे असं एक बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. आरोप प्रत्यारोपला काही होत असतात पण नंतर आम्हाला एकत्र राहायचं आहे, एकत्र इथे कणकवली शहरात शांतता पाहिजे असं एकंदरीत राहिलं. काही बघितलं तर अन्य देखील आता रांग आहेत ते आता वाढलेल्या एकंदरीत दिसत आहेत. आणि बघितलं आता 12 वाजून गेले आहेत आणि 12 वाजल्याच्या नंतर देखील या मतदानाच्या रांगा असून पुढे दिसतील संध्याकाळी. लढत आहे ती दोघांमध्ये आपण होताना पाहायला मिळते. दुरंगी लढत ही कणकवलीमध्ये होताना दिसते. एक म्हणजे भाजप आणि दुसरं म्हणजे शहर विकास आघाडी. तिथं समीर नलावडेंच्या विरोधात सर्वपक्षीय एकवटल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि त्यामध्ये जसं समीर नलावडे वर्सेस संदेश पारकर ही गेल्या टर्ममध्ये सुद्धा अशीच थेट लढत झालेली होती. मात्र त्यामध्ये बाजी ही समीर नलावडे यांनी मारली होती. अगदी आता षटकार ठोकण्यासाठी समीर नलावडे सज्ज झालेले आहेत. तर दुसरीकडे संदेश पारकरांनी असं सांगितलेलं आहे की ही आपली शेवटची निवडणूक ठरणार आहे. यावरून कालच नितेश राणे, पालकमंत्री नितेश राणे यांनी सुद्धा संदेश पारकर यांच्यावर आरोप केले होते. आता या दोघांमधली जर आपण लढत पाहतोय तर यावेळेचं चित्र नेमकं काय आहे? कारण राजकीय परिस्थिती गेल्या वेळची आणि आताची यामध्ये बराच बदल झालेला आपल्याला दिसून येतोय. निश्चितच होईल तुम्ही म्हणताय असं ते गेल्या 7 वर्षापूर्वी बघितलं तर तिरंगी लढत झालेली आणि तिरंगी आणि त्यात एक आणि काँग्रेस देखील म्हणजे बघितलं तर त्यावेळी शहर विकास आघाडी झालेली म्हणजे गाव पॅनल एक झालेलं आणि त्यावेळी जे राकेश राणे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते त्यांना जवळपास 1100 मतं पडलेली आणि त्यानंतर मग स्वाभिमानचे जे समीर नलावडे आहेत त्यांना
ते विन झालेले होते आणि दुसरं 2 नंबरचं आहे ते संदेश पारकर यांना मतं पडलेली होती आणि त्यामुळे काही मतांनी अवघे समीर नलावडे विन झाले होते. पण आताची गणित आहेत ती सगळी बदललेली आहेत आणि बघितलं तर एकंदरीत कणकवलीत बघितलं तर आपण एक समीर नलावडे यांच्या बाजूने आणि पालकमंत्री नितेश राणे हे उभे आहेत आणि त्याचमुळे विकासाच्या मुद्द्यावर ही त्यांनी निवडणूक लढली आहे. विकास कामं लोकांसमोर प्रेझेंट करत त्यांची 17 नगरसेवकांची टीम देखील आहे आणि दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर जे शहर विकास आघाडीचे संदेश पारकर यांच्या बाजूला आता निलेश राणे त्यांच्या बाजू त्याच्या पाठीशी उभे असल्यामुळे ह्या म्हणजे शहर विकास आघाडीला जास्त वेटेज मिळालं आणि एकतर्फी निवडणूक पहिली होत होती अशी आपण मानलं जात होतं. पण त्यानंतर बघितलं तर निलेश राणे या शहर विकास आघाडीच्या पाठीवरती राहिल्यामुळे आपण निवडणुकीमध्ये रंगत आलेली आहे आणि अटीतटीची निवडणूक होईल असं एकंदरीत बोललं जात आहे. त्यामुळे एकंदरीत आता जर बघितलं तर गेल्या 7 वर्षापूर्वीची आणि आताची निवडणूक ह्याच्यात खूप फरक आहे. ती तिरंगी होती, आता ही दुरंगी लढत पाहायला मिळते आणि या दुरंगी लढत नेमकं कोण बाजी मारणार हे देखील बघावं लागणार आणि भ्रष्टाचार आणि भयमुक्त करा असं ते सांगतात. यांनी आपला शहर विकास म्हणजे गाव सुसज्ज आणि चांगलं बनवून विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढण्याचं ठरवलं आहे भाजपने. अध्यक्ष पदाकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे, तसंच नगरसेवक पदाच्या सुद्धा लढतींकडे लक्ष आहे. अगदी हाय व्होल्टेज निवडणुका इथं होत आहेत. जसे काही जुने चेहरे आहेत तसे काही नवीन चेहरे सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. माजी आमदार वैभव नाईक यांचे बंधू सुशांत नाईक आहेत. दुसरीकडे संकेत नाईक हे सुशांत नाईक यांचे सख्खे बंधू सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. दुसरीकडे आपण पाहतोय मेघा गांगण यांनी सलग 4 वेळा ही निवडणूक लढवलेली आहे. 4थी टर्म आता या निमित्तानं ते लढत आहेत. तर काही नवीन चेहरे सुद्धा आपल्याला दिसतात. दुसरीकडे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांच्या पत्नी सुप्रिया नलावडे या सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. उपनगराध्यक्ष ज्यांनी भूमिका बजावली होती ते बंडू हरणे हे सुद्धा पुन्हा एकदा नगरसेवक पदासाठी आता उतरलेले आहेत. तर एकंदरीत या सगळ्या गोष्टी पाहिल्या, एकंदरीत या सगळ्या लढती पाहिल्यात तर सध्या कशा पद्धतीचं चित्र हे कणकवलीत आपल्याला नगरसेवक पदासाठी दिसून येतं. अटीतटीच्या लढती या कुठल्या प्रभागात आपल्याला दिसून येत आहे? पहिली अटीतटीच्या लढती मानायला गेलं तर आपले प्रभाग क्रमांक 17 आहे, जो जिल्हाध्यक्ष युवा जिल्हाध्यक्ष उद्धव ठाकरे सेनेचे सुशांत नाईक हे या प्रभागात आहे आणि दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत ते अभिद नाईक हे परस्पर विरोधी लढत आहेत आणि दुरंगी लढत येते होत आहे आणि त्यामुळे त्या प्रभागात मोठी चुरस आहे. आपण बघितलं गेलं तर तिथे सध्या जे बूथ लावले त्या बूथच्या ठिकाणी गाड्या नेऊ नये असं पोलिसांनी सांगितलं होतं. त्यामुळे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते त्यांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप देखील केले होते आणि ते घडल्यानंतर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला आणि तिथे चुरस आपल्याला बघायला मिळते. तसंच जर बंडू हरणे आहे ते उपनगराध्यक्ष होते आणि ते देखील एका ज्या बिजलीनगर प्रभागामध्ये ते आता निवडणूक लढत आहेत. म्हणजे कणकवलीचं जे आर्किटेक्चर असं त्यांना पालकमंत्र्यांनी म्हटलेलं आहे ते त्या निवडणूक लढत आहेत. तसे नवीन चेहरे नितेश राणे यांनी ह्या निवडणुकीत दिले आहेत. म्हणजे एक मध्ये राकेश राणे आहेत, दुसऱ्यामध्ये 10 नंबरमध्ये आर्या औदुंबर राणे आहेत. म्हणजे नवीन चेहऱ्यांना देखील या निवडणुकीमध्ये संधी मिळाली आहे. स्वप्नील राणे एक आहेत, दादू म्हणून आहेत ते 3 नंबरमध्ये आहेत. नवीन चेहऱ्यांना देखील या निवडणुकीमध्ये काही संधी दिलेली आपल्याला पालकमंत्री यांनी दिसलेली आहे. दुसरीकडे शहर विकास आघाडीने देखील काही जे उमेदवार दिले ते देखील नवीन उमेदवार आहेत आणि चांगले चेहरे आहेत असं बोललं जाते. म्हणजे आपण बघितलं दोन्ही आता जे 17 उमेदवार यांचे आणि त्यांचे जे दोन्ही उमेदवार ते तगडे उमेदवार आहेत. एक परस्पर लढली या एकदम काटेकी टक्कर होत आहे असं आपण एकत्रित आपल्याला म्हणता येईल. कारण उमेदवार दोन्हीही तेवढ्याच पतीने चालतील. काही अनुभवी आहेत, काही त्यांच्या समोर नवीन चेहरे आहेत, पण तेवढं चांगली प्रतिमा देखील आहे प्रत्येकाची आणि त्यामुळे तगडी लढत ह्या प्रत्येक उमेदवाराची होईल असं एकंदरीत दिसत आहे. या गोष्टींवर तुम्ही असंच लक्ष ठेवून राहा. आपण याबाबत अधिक बोलणारच आहोत, माहिती जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी. आता आपण थेट जाऊयात मालवणमध्ये. तिथं आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांनी मतदानाचा आढावा घेतलेला आहे. जाणून घेऊया मालवणात सध्या काय घडतंय. मालवण नगर परिषद निवडणुकीच्या मतदानाला आज शांततेत सुरुवात झालेली आहे. गेले अनेक दिवस राजकीय घडामोडींनी मालवणचं लक्ष जिल्ह्यातच नव्हे तर राज्यासह देशात गाजलेलं होतं. त्यामुळे या निवडणुकीचं साऱ्यांचं लक्ष लागून होतं. सुरुवात झाली ती युतीच्या विषयावरून. युती होणार की नाही होणार यावरूनच चर्चा सुरू झाल्या होत्या. अखेर भाजपने सुरुवातीपासूनच या निवडणूक स्वबळावर लढणार असा इशारा सुरुवातीपासूनच दिलेला होता. त्यानंतर महायुती म्हणजे
महायुती टिकावी यासाठी स्वतः आमदार निलेश राणे हे स्वतः प्रयत्नशील होते. खासदार नारायण राणे हे सुद्धा प्रयत्नशील होते. मात्र भाजप पदाधिकाऱ्यांनी स्वबळाचाच इशारा नारा हा पहिल्यापासूनच दिला होता. अखेर या सर्व प्रक्रियेत खासदार नारायण राणे हे कुठेही या प्रक्रियेत दिसले नव्हते. त्यामुळे युती होणार की नाही होणार याबाबत कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा संभ्रमावस्था निर्माण झालेली होती. अखेर या सगळ्या प्रक्रियेनंतर नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेऊन युती व्हावी यासाठी माझी इच्छा आहे या असा आग्रह धरला. त्यानंतर पुन्हा एकदा कुठेतरी युती होणार अशा पद्धतीची चर्चा या जिल्ह्यात सुरू झाल्या होत्या. मात्र ज्या पदाधिकाऱ्यांनी भाजप पदाधिकाऱ्यांनी आणि महायुतीच्या जी काही चर्चा सुरू झाली होती ती चर्चा कुठेतरी नंतर भरकटत गेली आणि शेवटच्या क्षणी मालवणच्या नगरपालिकेच्या निमित्ताने भाजपने अक्षरशः शिवसेनेला 4 जागा देणार असा प्रस्ताव ठेवला आणि स्थानिक आमदार असल्यामुळे शिवसेनेकडून मात्र ह्या प्रस्तावाला विरोध करण्यात आला. नगराध्यक्ष हा शिवसेनेचा असेल आणि इतर काही जागांवर युती होऊ शकते असा पद्धतीचा स्वरूपाचा प्रस्ताव हा शिवसेनेकडून देण्यात आला होता. परंतु भाजप मात्र नगराध्यक्ष पदासह 12 ते 14 जागांवर आग्रही राहिली. त्यामुळे ही युतीची चर्चा फिसकटली आणि स्वबळावरच शेवट निवडणूक लढवल्या गेल्या आणि आता या मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मात्र या सर्व प्रक्रियेमध्ये सर्वांचे लक्ष होते ते आमदार निलेश राणे यांच्याकडे. सुरुवातीपासूनच आमदार निलेश राणे हे युती व्हावी यासाठी आग्रही होते. मात्र युती न झाल्यामुळे आमदार निलेश राणे यांनी सुद्धा स्वबळावर निवडणूक रिंगणात आपले सर्व उमेदवार उभे केले. शिवसेनेकडून ममता वडाडकर या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, तर भाजपकडून शिल्पा खोत आणि उबाटाकडून पूजा करलकर ही 3 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. आताच्या घडीला राजकीय वातावरण बघितलं तर आमदार बघितलं असेल शिवसेना भाजप युती न होण्यास याला प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हेच जबाबदार असल्याचा आरोप आमदार निलेश राणे यांनी केला. त्यानंतर युतीत ठिणगी पडली. युतीत ठिणगी पडल्यानंतर ह्या भाजप शिवसेना युतीत ठिणगी पडल्यानंतर सर्वच पक्ष हे स्वबळावर लढले गेले. अगदी उमेदवारी अर्ज मागे घेण्याबाबत घेताना सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली होती. कारण युतीबाबत उलटसुलट चर्चा या सुरू झाल्या होत्या. तिकडे सावंतवाडीमध्ये आमदार दीपक केसरकर यांनी सुद्धा अजूनही आपली वेळ गेलेली नाही, युती होण्यासाठी मी प्रयत्नशील अशा स्वरूपाची 10 जागा देण्यास सुद्धा भाजपला दर्शवली होती. त्यामुळे मात्र ही काही युती होऊ शकली नाही. त्यामुळे पुन्हा एकदा शिवसेना भाजप ही नंतर स्वबळावर लढली गेली. अखेर सर्वच पक्ष हे स्वबळावर लढले गेले. शिवसेना महाविकास आघाडी झाली. शिवसेना महाविकास आघाडीकडून पूजा करलकर यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली. भाजपमध्ये अंतर्गत नाराजी याचा फटका सुद्धा भाजपला बसण्याची शक्यता आहे. कारण शेवटच्या क्षणी उबाटाकडून अनेक पदाधिकारी हे इच्छुक होते नगराध्यक्ष पदासाठी. मात्र भाजपने ज्यांना उमेदवारी डावलली त्या पूजा करलकर यांनाच शिवसेना ठाकरे सेनेकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे पुन्हा एकदा मालवणचं राजकारण ढवळून निघालं. आता तिरंगी लढतीत झाले. त्यानंतर आरोप प्रत्यारोप सुरूच राहिले होते. अशातच आमदार निलेश राणे यांनी पुन्हा एकदा भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर आरोप हे सुरूच राहिले होते. कारण युती व्हावी ही त्यांची सुरुवातीपासून इच्छा होती, मात्र युती झाली नाही. त्यानंतर आपण बघितलं तर भाजप पदाधिकाऱ्याच्या घरी त्या रोख रक्कम घेऊन जातानाचा व्हिडिओ हा सोशल मीडियावर आमदार निलेश राणे यांनी व्हायरल केला होता. त्यानंतर हाच मुद्दा राज्यासह देशात गाजलेला होता. कारण भाजप पदाधिकाऱ्यांच्या भाजप पदाधिकारी पैसे वाटून निवडणूक लढवतात अशा पद्धतीचा आरोप हा आमदार निलेश राणे यांच्याकडून करण्यात आलेला होता. त्यामुळे संपूर्ण लक्ष हे मालवणवर आलेलं होतं. अख्खी राज्यातली मीडिया सुद्धा मालवणात आली होती. कारण मालवण निवडणूक कोणती असली तरी मालवणात संपूर्ण राज्याचं लक्ष हे मालवणवरच येतं. अगदी काल इतकी सगळी घटना घडली त्यानंतर प्रचार शांततेत सुरू झाला. अनेक नेते दिग्गज नेते हे भाजपकडून प्रचारासाठी आलेले होते. एकनाथ शिंदे हे सुद्धा शिवसेनेकडून प्रचारासाठी आलेले होते. आशिष शेलार भाजपकडून कालच प्रचाराची सांगता झालेली असतानाच आशिष शेलार यांची सभा झाली आणि या सगळ्या धामधुमीत अगदी प्रचाराची सांगता झाली आणि 10च्या नंतर रात्री भाजप पदाधिकाऱ्याची एक गाडी 4 व्हीलर मध्ये पैसे असल्याची संशयावरून निवडणूक विभाग आणि पोलिसांनी ही गाडी तपासणी केली असता 1.5 लाख रुपये सापडल्याची अधिकृत सूत्रांनी सांगण्यात आले. त्यानंतर ही गाडी पोलीस स्टेशनला नेण्यात आली. पोलीस स्टेशन मध्ये हाय व्होल्टेज ड्रामा त्या ठिकाणी पाहायला मिळाला. कारण त्या गाडीमध्ये भाजप पदाधिकाऱ्यांची काही पत्रकं होती. त्यामुळे एकंदरीत ह्या सगळ्या विषयानंतर राजकारण चांगलं तापलं गेलं
कारण रात्री 1 वाजता या सर्व घटनेवर रात्री 1 वाजता आमदार निलेश राणे हे पोलीस ठाण्यात दाखल झाले आणि तिथून पुन्हा एकदा रोख रक्कम आणि या सगळ्या विषयावर आमदार निलेश राणे यांनी पोलीस ठाण्यात ठाण मांडून ठेवली. जोपर्यंत या अशा गाडी जप्त करत नाही तोपर्यंत आणि संशयित जे आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत आपण इथून हलणार नाही असा इशारा आमदार निलेश राणे यांनी दिला होता. त्यामुळे संपूर्ण राजकारण हे ढवळून निघाले. अगदी मध्यरात्री 12 वाजतापासून हे सगळा घटनाक्रम सुरू झाला. तो पहाटे 5 वाजता या सगळ्या विषयावर तोडगा निघाला. कारण गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन हे पोलिसांच्या वतीने देण्यात आलेले होते. मात्र ही गाडी नंबर प्लेट असली ते नंबर प्लेट वर कोणताही नंबर नव्हता. त्यामुळे या गाडी याचा मालक कोण आहे, या गाडीमध्ये काय आहे, ड्रग्स आहे, अशा पद्धतीचे आरोप हे आमदार निलेश राणे यांच्याकडून करण्यात आले होते. त्यामुळे आजपर्यंत या सगळ्या घडामोडी बघितल्या तर निलेश राणे यांनी जे काही भाजप पदाधिकाऱ्याच्या कॅश 25 लाखाची रक्कम सापडण्यात आली होती त्यामुळे त्यावेळी उलट निलेश राणे यांच्यावरच गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे आता सुद्धा आपण माघार घेणार नाही. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी किंवा पोलीस ठाण्याने याबाबत कारवाईचे ठोस आश्वासन द्यावे अशा पद्धतीची मागणी ही आमदार निलेश राणे यांनी केलेली होती. त्यामुळे संपूर्ण रात्र ही पोलीस ठाण्यात मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी गर्दी केलेली होती. अखेर 5 वाजता पोलीस अधिकाऱ्यांनी संबंधितांवर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिल्यानंतर अखेर निलेश राणे यांनी शांत राहिले आणि या वादावर त्यानंतर तोडगा झाला आणि रात्रभर पोलीस ठाण्यात सुरू असलेले हे धुमशान अखेर आज सकाळी काय कुठचा मोड घेतो यावर सगळ्यांचं लक्ष लागून होतं. अखेर या सगळ्या राजकीय घडामोडीवर आमदार वैभव नाईक यांनी सुद्धा आज सोशल मीडियावर व्हिडिओ टाकत एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिपी विमानतळावर ज्यावेळी आगमन झाले होते त्यावेळी काही जण बॅगा घेऊन धावताना दिसत होते आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. आणि आमदार निलेश राणे माजी आमदार वैभव नाईक यांनी सुद्धा आरोप केला की आज सकाळी त्यांनी हा व्हिडिओ शेअर केला आणि त्यांनी सुद्धा आरोप केला की शिवसेना शिंदे गटाने सुद्धा पैसे वाटले आणि एकनाथ शिंदे हेच यांच्यात हे तात्यातून आपल्या पैसे घेऊन आल्याचा आरोप हा माजी आमदार वैभव नाईक यांनी केला होता. त्यामुळे संपूर्ण राज्याचे राजकारण आहे हे पुन्हा एकदा ढवून आलेले आहे. आता मतदान प्रक्रियेत ही शांततेत सुरुवात झालेली आहे. मात्र या सर्व राजकीय धुमशानात कालच्या रात्रभर झालेल्या धुमशानामध्ये पुन्हा एकदा मालवणचं लक्ष हे पुन्हा एकदा राज्यात गेलेलं आहे. भाजप पदाधिकारी पैसे वाटत हा पुन्हा एकदा आरोप हा आमदार निलेश राणे यांनी ज्या गाडीत पैसे सापडले त्यामुळे पुन्हा एकदा आमदार निलेश राणे यांच्या आरोपात सत्य आहे की काय अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली आणि पुन्हा एकदा या सगळ्या राजकीय घडामोडींवर पुन्हा एकदा राज्याचं राजकारण तापणार एवढं मात्र नक्की. धन्यवाद कृष्णाजी, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आता पुन्हा येऊया सावंतवाडीमध्ये. तिथे आमदार दीपक केसरकर यांनी मतदान केल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधलाय. त्यावेळी ते नेमकं काय म्हणाले पाहूयात. भाई सपत्नीक मतदान केलंय, काय पहिली प्रतिक्रिया आहे? पुन्हा 25 वर्षानंतर सावंतवाडीकर पुन्हा साथ देतील वाटतंय का आपल्याला? 100% देतील असं वाटतं. एकंदरीतच मतदानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि त्याच्यामुळे चांगला रिझल्ट येईल अशी अपेक्षा आहे. 21 तारीखला मतमोजणी पुढे गेलेली आहे. उद्याची मतमोजणी नागपूर खंडपीठाने निर्णय दिलेला आहे. जो काय खंडपीठाचा निर्णय असतो तो मान्य करूनच पुढे जायला लागतं. त्याच्यामुळे 21 तारीखला चांगला रिझल्ट येईल अशी मी अपेक्षा करतो. पैसे वाटपाचा आरोप झाला त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली ही निवडणूक संपूर्ण महाराष्ट्रभर गाजली. हे खरं तर दुर्दैवी बाब आहे. पैशाचा अशा तऱ्हेने वापर होणं चुकीचं आहे आणि तो राजरोसपणे होतोय ही वस्तुस्थिती. अनेक कंप्लेंट आल्या, आम्ही पोलिसांना वेळोवेळी कळवलेलं आहे आणि त्याच्यामुळे हे लोकशाहीला मारक अशी गोष्ट आहे. मतदार उत्स्फूर्तपणे बाहेर पडले, याचा निकालावर काय परिणाम होईल? चांगला निकाल येईल अशी अपेक्षा करूया. भाजपवर तुम्ही थेट आरोप केला होता. 4 नगरपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात भाजप पैशाचं वाटप करतोय. काय निकाल अपेक्षित वाटतोय आपल्याला? निकाल चांगला येईल असंच आपण अपेक्षा करूया. पैसे वाटपाचा थोडाफार परिणाम होतो परंतु तो कितपत होईल याची मला स्वतःला शंका आहे. वैभव नाईकाने एक व्हिडिओ व्हायरल केलेला होता. एकनाथ शिंदे हेलिकॉप्टरमधून येताना 3 बॅग्स दिसल्या आणि त्याच्यात वैभव नाईक म्हणतात व एकनाथ शिंदे पैशाच्या बॅगा थोड्याच असतात. ते दौऱ्यावर होते. सिंधुदुर्गच्या दौऱ्यानंतर त्यांचा सोलापूर दौरा होता. त्यामुळे सिंधुदुर्गचा दौरा त्यांनी 10 वाजता रात्री त्यांचं शेवटचं भाषण झाल्यानंतर ते मोपा विमानतळावर गेले. तिथून ते सोलापूरला किंवा त्यांच्या त्या पुढच्या जिथं सभा होत्या
त्या ठिकाणी खाजगी विमानाने रवाना झाले. कोणीही प्रवास करत असताना त्यांना स्वतःचे कपडे तरी बरोबर घ्यायला लागतात, त्याच्यावरून असे घाणेरडे आरोप करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि सर्वांनीच त्याची निंदा केली पाहिजे. महायुतीत सिंधुदुर्गातल्या काही घटना घडल्या महायुतीच्या भाजपमध्ये, त्याच्यानंतर आता तुम्ही या पुढच्या वेळी देवेंद्र फडणवीस यांना तुम्ही भेटून हा वाद मिटवण्यासाठी प्रयत्न करणार का? निश्चितपणे महायुती एकत्र राहिली पाहिजे असंच आमची अपेक्षा आहे आणि त्याच्यामुळे महायुतीच्या माध्यमातून पुढच्या तरी निवडणुका व्हाव्या असा आमचा प्रयत्न राहील. या महायुती आता जवळजवळ जिल्ह्यात शिवसेना आणि भाजप एकामेकासमोर उभे आहेत. याकडे तुम्हाला वाटतं निकाल कसा असेल अपेक्षित? सर्व ठिकाणी आमचे उमेदवार निवडून येतील अशी मी अपेक्षा करतो. मतदान प्रक्रिया सुरू असताना मतदारांना 1,000 रुपये नाश्त्यासाठी दिले जातात. काही मतदार बाहेर येऊन दाखवतात हे आम्हाला 1,000 रुपये मिळाले, म्हणजे सगळं पोलीस प्रशासनाच्या गरज असताना सुरू आहे असा आपला आरोप आहे का? बघा, हे मुळातच हा प्रकारच चुकीचा आहे. अशा तऱ्हेने पैसे वाटप करणं चुकीचं आहे आणि त्याच्यामुळे याला काही खरी इलेक्शन म्हणता येणार नाही. तिथं अगदी निवडणुकीच्या दिवशीसुद्धा पैसे दिले जात आहेत आणि त्याचं वाटप होतं हे तुम्ही स्वतःच्या डोळ्याने बघितलेलं आहे आणि त्याच्यावर मी त्याच्यावर काय बोलू. पैसे वाटप झाले राजरोसपणे, कुठेतरी निवडणूक प्रशासन सिंधुदुर्ग जिल्ह्याचं अपयशी ठरलं असं आपल्याला वाटतं का? शेवटी पोलीस खात्याची जबाबदारी आहे. पोलीस खात्याने त्यांच्या परीने जाऊन प्रयत्न केलेसुद्धा असतील, परंतु हे जे बाहेरून लोक येत आहेत आणि पैसे वाटत आहेत त्याला प्रतिबंध केला असता तर हे प्रकार घडले नसते. एक शेवटचा प्रश्न, 19 दिवस निकालासाठी आहेत. मागच्या 19 दिवसामध्ये जे काही भाजप सेनेमध्ये दुरावा निर्माण झाला, हा मध्ये अधिवेशन पण मध्ये येते. तुम्ही फडणवीसांसह इतर भाजपच्या नेत्यांची भेट घेऊन शिंदेची एकत्र भेट घेण्याचा प्रयत्न करा आणि हे दुरावे कमी होतील का आता नजीकच्या काळामध्ये? कारण जिल्हा परिषद लवकर लागते. दुरावे कमी झाले पाहिजे असं वाटतं, अपेक्षा आहे. काय होईल हे मी आता सांगू शकणार नाही, परंतु हा जो प्रकार आहे हा खरोखर मनाला दुःख देणाराच प्रकार आहे. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती कारण पैशाचं अशा तऱ्हेने वाटप यापूर्वी कधीही झालेलं नव्हतं. ते अशा तऱ्हेने निवडणुकीच्या दिवशीसुद्धा प्रत्येक मतदाराला पैसे देण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे तो निंदनीय आहे. आगामी ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आहेत ना, त्या युतीमधून निवडण्याचा तुमचा प्रयत्न असणार आहे का? आम्ही नेहमीच युतीच्या बाबतीत सकारात्मक राहिलेलो आहोत, पुढे सुद्धा सकारात्मकच राहू. भाई मालवणमध्ये विजय केनेवरकडे पैसे पकडल्यानंतर ते स्वतःच्या धंद्यातील पैसे होते असं त्यांनी खुलासा केला. त्यानंतर काल मध्यरात्री 1 वाजता निलेश राणेंच्या कार्यकर्त्यांनी पैशांची गाडी पकडली. ते कार्यकर्ते गाडी टाकून एका गाडीला दोन्ही साईडने नंबर प्लेट नव्हते आणि ती गाडी पोलिसांनी जप्त केली आणि त्या ठिकाणी ते भाजपच्या सगळ्या शालीवरे काय सगळा प्रचार आले. कसं पाहता याकडे आपण? नाही, मुळातच असं करणं चुकीचं आहे हे मी पूर्वीसुद्धा सांगितलेलं आहे, आता सुद्धा सांगतो की पैशाचा वाटप करून जर निवडणुका जिंकायच्या असतील तर त्या निवडणुकाला काही अर्थ राहणार नाही. आमदार दीपक केसरकर यांनी अनेक मुद्द्यांना स्पर्श केलेला आहे, मात्र पैशांचा वाटप या मुद्द्यावर अधिक भर देताना आपल्याला आमदार दीपक केसरकरच नाही तर अनेक नेते दिसत आहेत. ते म्हणजे भाजपमधले सुद्धा असू देत किंवा शहर विकास आघाडीमधले असू देत किंवा महाविकास आघाडीचे सुद्धा नेते यावर बोलताना आपल्याला दिसत आहेत. या सगळ्या मुद्द्यावर आपण चर्चा तर करणारच आहोत, पण सुरुवातीला काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत. त्या म्हणजे भाजपकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत समीर नलावडे, त्यांनी काही प्रतिक्रिया दिलेली आहे, ती आपण पाहूया. 2001 पासून मी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. 2001 मध्ये मला कणकवली शहरातील जनतेने पंचायत समिती म्हणून सदस्य म्हणून निवडून दिलं होतं. त्याच्यानंतर नगरपंचायत जाहीर झाली. त्याच्यानंतर 2003 मध्ये मी निवडून आलो, 2008 मध्ये आलो, 2013 मध्ये आलो. तशीच कणकवली शहरातील जनतेने 2018 मध्ये नगराध्यक्ष म्हणून मला निवडून दिलं आणि आता ही माझी 6वी टर्म आहे. त्याच्यामुळे विजयी षटकार 100% मी मारणार आहे. हा विजयी षटकार कणकवली शहरातील जनतेच्या विश्वासावर, कणकवली शहरातील जनतेला जो विकास पाहिजे, विकास हा मुद्दा घेऊन मी चाललोय. माझ्यावर अनेक जणांनी आरोप केले, या आरोपाला उत्तर मी उद्या देणार आहे. त्याच्यामुळे विकास मुद्दा घेऊन आपण जनतेचं काम करतोय. तुम्ही आज मतदान केलं आणि पती राजांसाठी एक मतदान केलं, काय सांगाल? खूप छान वाटते मला की आजच्या दिवशी लोक भरभरून आम्हाला प्रतिसाद देत आहेत आणि खूप छान वाटते पतिदेवांसाठी करतात. तर ही होती प्रतिक्रिया भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार
समीर नलावडे यांची. त्यांनी म्हटलेलं आहे की आपल्यावर अनेक आरोप झाले निवडणुकीच्या काळात, मात्र मी विकासाच्या मुद्द्यावरच बोललेलो आहे आणि त्यांनी विजयाचा विश्वास सुद्धा व्यक्त केलेला आहे. त्यांच्या पत्नी ज्या नगरसेवक पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत त्या सुप्रिया नलावडे सुद्धा यावेळी त्यांच्यासोबत होत्या. त्यांनी मतदानाचा अधिकार बजावला आणि त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. कोकण सात लाईव्हशी सुद्धा संवाद साधलेला आहे. आता काही उमेदवारांच्या प्रतिक्रिया आहेत, त्यातली वैभव म्हापसेकर यांची प्रतिक्रिया आपण ऐकूयात. सावंतवाडीत ते नगरसेवक पदासाठी उमेदवार आहेत. सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी मतदार राजा बाहेर पडू लागलाय. मोठ्या संख्येनं तो बाहेर येतोय. आपल्यासोबत उमेदवार वैभव म्हापसेकर आहेत. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला आणि काय विश्वास व्यक्त करता? लोकांचा प्रतिसाद बघून 100% विजयाची खात्री झालेली आहे. लोक जितकी मतदानाला बाहेर पडली आहेत ते बघून वाटतंय की 100% आमचे सर्व सीट निवडून येतील आणि माझा विजय हा निश्चित आहे. निश्चित. तुमचा मुलगा निवडणुकीच्या रिंगणात आहे, काय विश्वास व्यक्त करता? तो निश्चितच येईल निवडून. निश्चितपणेच वैभव म्हापसेकर यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे की आपला विजय हा निश्चितच आहे. वैभव म्हापसेकर यांची ही प्रतिक्रिया होती. त्यानंतर सावंतवाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असलेल्या काँग्रेसकडून त्यांना ही संधी मिळाली आहे, ती म्हणजे साक्षी वंजारी यांना. साक्षी वंजारी यांच्याकडे सिंधुदुर्गचं महत्त्वाचं काँग्रेसचं पद देखील आहे. त्या कार्यकर्त्यांशी जोडलेल्या सुद्धा आहेत आणि यावेळी त्यांच्याशी संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी. थेट पाहूयात साक्षी वंजारी नेमकं काय म्हणतात. सावंतवाडी नगर परिषद निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. काँग्रेस पक्ष देखील या ठिकाणी उभा आहे. काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार साक्षी वंजारी आपल्यासोबत आहे. कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांग? खूप छान. माझं वोट ऑलरेडी झालेलं आहे. 7:30 वाजता मला वाटतं मी 3रं वोट मी घेतलेलं आहे आणि खूप चांगलं आहे. वातावरण खूप सकाळपासून उत्साहाचं दिसतंय. पण या निवडणुकीमध्ये 2 दिवस सातत्याने आता काल रात्री मी काही मतदारांपर्यंत सुद्धा पोहोचली होती, पण बरेच मला शिंदेंचे असे उमेदवार मला रात्री अपरात्री फिरताना ते चित्र काल फार वेगळं दिसलं. त्यानंतर आज 5 नंबर प्रभागामध्ये आम्ही सातत्याने ठाण मांडून बसलं आहे, कारण 5 नंबर जो प्रभाग आहे हा नेहमी प्रतिष्ठेचा प्रभाग राहिलेला आहे. यापूर्वी अन्नपूर्णा कोरगावकर असतील, अपक्ष साक्षी वंजारी असतील, पल्लवी वाडकर रेगे, पूजा पोकळे, सीमा मटकर अशा अनेक दिग्गज उमेदवार, कीर्ती बोंद्रे, असा हा प्रभाग नेहमी राहिलेला आहे. पण ह्यावेळेला हा प्रभाग जो आहे तो पुरुष आरक्षण पडल्यामुळे इथे हा प्रतिष्ठेचा विषय झालेला आहे. त्याच्यामध्ये सुधीर आरिवडेकर आहेत, त्याच्यानंतर शिंदेकडून आमचे बंड्या कोरगावकर आहेत, बबलू मिशाळ अपक्ष आहेत, त्यानंतर उमेश कोरगावकर आहेत आणि समीर वंजारी, ॲडव्होकेट समीर वंजारी सातत्याने काम करत आहेत. त्यामुळे त्यांनी या प्रभागासाठी फार मोठी तयारी केली होती. वाईट या गोष्टीचं आहे की गेली सातत्याने 4 दिवस मी तक्रार करते आणि इथे मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचं वाटप होतं आहे. आत्तासुद्धा त्यांचे 2-3 कार्यकर्ते, मी त्यांची नावंसुद्धा साहेबांना पाठवली की साहेब सातत्याने उघडपणे पाकिटं वाटत आहेत, रिक्षावाल्यांकडे पैसे देऊन ठेवलेत, ठराविक रिक्षा हायर केलेत. पण अशा पद्धतीने जर हे होत असेल तर ह्याच्यावरती कुठेतरी ह्याच्यामध्ये तोडगा निघायला पाहिजे ना. पुढे निवडणुका लढवूच शकत नाहीत. लोकांच्यामध्ये इतक्या वाईट प्रतिक्रिया आहेत. तुम्ही जर जनतेच्या जर प्रतिक्रिया घेतला तर लोकांना हे सगळं दिसतंय. सावंतवाडीची ही संस्कृती नाही आहे. फार उच्च शिक्षित आणि चांगला वर्ग आहे इथे ॲक्च्युली हे प्रकार शोभत नाही आहेत. आणि वारंवार तक्रार करून त्यांना सांगितलं, काही घरांमध्ये पैसे ठेवलेले आहेत, तुम्ही रेट टाका, तर म्हणतात आम्हाला तशी रेट नाही टाकता येत, तुम्हाला तक्रार तशी देता येत नाही. ह्यांचे कुठले रूल्स आहेत मला माहिती नाही, पण तक्रार आल्यानंतर तुम्ही करायला हरकत नाही ना त्या प्रोसेस. बाकी इतर प्रभागामध्ये असे विषय नाही आहेत, पण 5 नंबरमध्येच हे प्रकार जरा जास्त होत आहेत आणि खास करून अशा उमेदवारांकडून होत आहेत ज्यांचे 2 नंबर व्यवसाय आहेत. मला आज बोलावं लागते, यापूर्वी आम्ही कधीच कोणाच्या व्यवसायावर टीका नाही केलेली, पण आज चांगले उमेदवार समोर लढत आहेत आणि हे 2 नंबरचा पैसा यांचा कशा पद्धतीने आज हे सरळ सरळ वाटत सुटलेत. त्यामुळे कुठेतरी ह्या गोष्टीचं वाईट वाटतं की चांगली माणसं भविष्यात लढवू शकणार नाहीत. चांगल्या घरातली लोक उद्या का निवडणुका लढवतील? म्हणजे अटीतटीची झालेली आहे कुठेतरी आणि यांच्यावरती कोणाचं वचक नाही आहे. त्यामुळे महायुतीचेच हे उमेदवार आहेत, त्यांच्या पालकमंत्र्यांनी सुद्धा ह्या गोष्टींकडे लक्ष घालणं गरजेचं आहे, कारण त्यांचे बाकीचे उमेदवार त्यांचे खूप चांगले आहेत. पण काही उमेदवार आम्ही त्यांनाही सांगितलं की तुम्ही साहेब असे उमेदवार ह्या पद्धतीने तुमचे जर काम करत असेल तर आमच्या तक्रारी आम्ही केलेल्या आहेत वारंवार. त्यामुळे नक्कीच मला सरकारकडनं अपेक्षा आहे, यंत्रणेकडनं अपेक्षा आहे की यांच्यावरती आफ्टर इलेक्शन तरी कारवाई व्हावी. त्यामुळे एक अशी अपेक्षा मी व्यक्त करते. सावंतवाडीकर नक्कीच चांगल्या लोकांना कौल देतील, मला एक आशा आहे.
कारण सावंतवाडीचा मतदार नेहमी सुज्ञ राहिलेला आहे आणि नक्कीच ह्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघूया. ह्या होत्या साक्षी वंजारी, ज्या काँग्रेसकडून नगराध्यक्षपदाच्या उमेदवारी त्यांना मिळालेली आहे आणि ते नगराध्यक्षपदासाठी लढत देत आहेत. यावेळी त्यांनी सगळा भार जो आहे तो मतदारांच्या खांद्यावर टाकलेला आहे. सावंतवाडीची जनता ही सुज्ञ आहे, योग्य निर्णय घेईल असा विश्वास व्यक्त तर केलेलाच आहे. मात्र त्यांनी काही मोठे आरोपसुद्धा केलेले आहेत. सावंतवाडीच्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये पैसे वाटपाचा त्यांनी आरोप केला आहे. घरात पैसे ठेवून हे वाटप होत असल्याचं ते म्हणतात, तर दुसरीकडे रिक्षातून सुद्धा पैशांचं वाटप होत असल्याचा मोठा आरोप साक्षी वंजारे यांनी केला आहे. निवडणूक यंत्रणेकडे आम्ही तक्रार केलेली आहे, पण अशा पद्धतीनं तक्रार स्वीकारता येत नसल्याची सुद्धा त्यांनी माहिती यावेळी दिल्याचं सांगितलेलं आहे. त्यामुळे निवडणूक यंत्रणेवर सुद्धा त्यांनी काही आक्षेपसुद्धा घेतलेले आहेत, टीकासुद्धा केलेली आहे, पण विश्वासही व्यक्त केलेला आहे की ही यंत्रणा आम्हाला योग्य प्रकारचा न्याय हा देईल म्हणून. आता मी ढवळीकर सर पुन्हा तुमच्याकडे येते. आपण मगासपासून अनेक प्रतिक्रिया पाहिलेल्या आहेत. आमदार दीपक केसरकर असतील, ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर असतील, ज्येष्ठ नेते आहेत ते सुद्धा. आता साक्षी वंजारी यांची प्रतिक्रिया पाहिली आहे. संजू परब यांनी तर काही थेट पुरावेच दिलेच आपल्याला पाहायला मिळतात. कणकवलीत आपण पाहिलं तर संदेश पारकर सुद्धा पैशांच्या आरोपांवर बोलतायत, राजन तेली बोलतायत, सतीश सावंत बोलतायत. असे अनेक नेते, एक ना अनेक नेते यावर भाष्य करताना आपल्याला दिसून येतात आणि हे सगळे विरोधी पक्षातले नेते आपण पाहतोय. पैशांच्या वाटपाच्या आरोपावर पैशांचा वाटप यावर आरोप करताना आपल्याला पाहायला मिळतात. नेमकं हे प्रकरण काय असू शकतं आणि याचा परिणाम आगामी निवडणुकांवर काय होताना आपल्याला दिसून येईल? आता ह्या सगळ्या आत्तापर्यंत जे मतदान झालं आहे किंवा त्याच्या आधी जो 8 दिवस 10 दिवस प्रचार झाला आहे, या सगळ्या प्रचाराच्या काळात आणि आतापर्यंतच्या मतदानाच्या काळात असं एक दिसतंय की सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आता पैशाचं वाटप हा मुद्दा येतोय वर. बाकी विकास कामांचा मुद्दा सगळं बाजूला राहिलं आहे आणि प्रत्येकजण मगाशी मी म्हटलं तसंच की भाजपचे नेते जर सोडले तर बाकी प्रत्येक पक्षाकडनं, आता साक्षी वंजारी काँग्रेसच्या उमेदवार आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत काँग्रेसच्या. तिकडे मालवणमध्ये भाजपचे उमेदवार सोडून बाकी लोक आहेत. कणकवलीमध्ये संदेश पारकरांनी आणि राजन तेलीवर ह्या लोकांनी आरोप केलेत. सावंतवाडीतही आरोप झालेत, वेंगुर्ल्यातनंही म्हणजे हे पैसे वाटप हा एक कॉमन मुद्दा दिसतोय. मला काय वाटतं की याच्यावरच निवडणुकीचं निकाल किंवा भवितव्य ठरणार आहे की काय. मगाशी आपण बोललो की असं होता कामा नये. म्हणजे मतदारांनी आपले निलेश राणे तर त्या मागे म्हणाले की तुम्ही पैसे वाटल्यास घ्या, कोण देतील त्यांना घ्या, पण मतं तुम्ही शिवसेनेला द्या. याचा अर्थ प्रत्येकानं स्वीकारलं आहे की काय की पैसे वाटप होते. त्यांनी तर आता साक्षी वंजारांनी उदाहरण दिलं. 5 नंबर प्रभाग 5मध्ये ते वाटप चाललं आहे, रिक्षामधनं पैसे भरून देते. निलेश राणेंनी दाखवलं की कोणाच्या तरी घरात बॅगा भरलेल्या आहेत. दीपक केसरकर मगाशी म्हणत आहेत की मला माहिती आहे पण मी त्याच्यात जात नाही कारण मागे काय झालं आहे ते बघितलं आहे म्हणून. म्हणजे उद्या त्यांनाही वाटतं की आपल्यावरही गुन्हा येईल की काय असं काही केलं तर पोलिसांना किंवा ज्यांनी ती कारवाई करायची त्यांना ती कारवाई करू द्या असं. आणि त्यांच्या स्वभावाप्रमाणे त्यांच्या कार्यपद्धतीप्रमाणे ते असं एक नेमस्त भूमिका घेत आहेत की ज्यांना कारवाई करायची त्यांना ती करू द्या, मी फक्त नजरेला आणून देतो. याचा अर्थच काय तर आज ह्या निवडणुकीत पैसा भरपूर वाहतो आहेच असावं. आता तो येतोय, आरोप तर सगळे एकमुखानं भाजपावर होत आहेत. आता मगाशी कसं आलं की परत हे विरोधी कोण आणि सत्तेतले कोण, भागीदार कोण, हाही इथं गोंधळच आहे. म्हणजे काय, महाराष्ट्राची सत्ता राज्याची म्हटलं तर शिवसेना आणि भाजप एकत्र आहे. म्हणजे एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजप एकत्र आहे. इतर ठिकाणी बघितलं तर हे एकमेकाच्या विरोधात त्वेषानं लढत आहेत. म्हणजे त्वेषानं लढत आहेत की कारण का भाजपला हरवल्याशिवाय शिंदेची शिवसेना येऊ शकत नाही किंवा त्या शिवसेनेला हरवल्याशिवाय भाजप येऊ शकत नाही. त्यामुळे मला वाटतं हा मुद्दा पैसे वाटपाचा खूपच गंभीर व्हायला लागला आहे. संध्याकाळपर्यंत तो आणि किती गंभीर स्वरूप धारण करील आणि अख्ख्या पूर्ण ह्या सगळ्या निवडणुकीतला तोच मुद्दा मुख्य होईल की काय, बनेल की काय. आपण मला वाटतं जुईली काय करूया की अजून थोडी माहिती घेऊया. हा विषय पुढेही चर्चा करायला पाहिजे. याची पुढे संध्याकाळी मतदान पूर्ण होईपर्यंत हेच चित्र चालू राहतं, हेच आरोप चालू राहतात का भाजपकडनं काही. कारण भाजपकडनं कुणीही ह्या असं उत्तर दिलेलं नाही. आरोप खोटे आहेत, आरोप चुकीचे आहेत एवढंच झालेलं आहे. असं काही नाही आहे एवढंच झालेलं आहे. परंतु
ठोस मनाला पटावं अशा तऱ्हेची प्रतिक्रिया किंवा त्याचा प्रतिवाद आरोपांचा झालेला नाही आहे. तो जर येत असेल तर ते अधिक उत्सुकतेचं ठरेल ते बघणं. त्यामुळे थोडी आपण चर्चा चालू ठेवूया, परंतु हा मुद्दा निश्चितपणे पुन्हा चर्चेला अधिक विस्तारानं घ्यावा लागेल. आता आपण मला वाटतं की हा विषय इथेच तात्पुरता थांबवला तरी चालू शकेल. बरोबर. आता यावर आपण बोलणारच आहोत जसं सरांनी सांगितलंय, पण त्याचबरोबर आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस आमच्याशी जोडले जातात. आपण थेट त्यांच्याकडे जाऊयात आणि मतदानाचा आतापर्यंत सकाळपासूनचा आढावा जाणून घेणार आहोत. सावंतवाडीत अनेक घडामोडी घडताना आपल्याला पाहायला मिळतात. सकाळी जेव्हा संजू परब हे बूथवर आले होते तेव्हा त्यांनी आरोप केला होता की प्रभाग 6 मध्ये अशा पद्धतीचं वाटप होत असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. संजू परब यांच्या प्रतिक्रियेनंतर दीपक केसरकर यांनी सुद्धा सांगितलंय की सकाळपासूनच हे ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी हे प्रकार घडतात, हे कुठेतरी न पटण्यासारखंच आहे. अशा पद्धतीनं हे आरोप प्रत्यारोप होताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र विशाल परब जे भाजपचे नेते आहेत, त्यांना जेव्हा हा प्रश्न विनायक गावस यांनी विचारला तेव्हा मात्र त्यांनी त्याचं खंडन केलं की आम्ही याबद्दल ते बोललेच नाही आहेत. विरोधक हा मुद्दा पुढे घेत आहेत, आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढतोय, अशाच पद्धतीची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली होती. तर दुसरीकडे आता पालकमंत्री नितेश राणे हे सुद्धा सावंतवाडीत आलेले आहेत. त्यामुळे ते नेमकं काय म्हणतायत, काय बोलतायत हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आमदार दीपक केसरकर हे ठाण मांडूनच आहेत. त्यांनी नुकतंच मतदान केलेलं आहे, सपत्नीक त्यांनी मतदान केलेलं आहे. मात्र अनेक मुद्द्यांना त्यांनी स्पर्श केलेला आहे. या सगळ्या घडामोडींचा आढावा आम्ही जाणून घेत राहणार आहोत. अजून एक मुद्दा जरा बोलूया का थोडक्यात, की दीपक केसरकर तू म्हटलंस मगाशी त्यांच्या बाईटमध्ये असं दिसलं की त्यांना विचारलं की तुम्हाला किती खात्री आहे, किंवा आधी त्यांनी विधानं केलेत की 20चे 20 माझे येतील, 20 विरुद्ध 0, नगराध्यक्षही माझा येईल. परंतु त्या क्षणाला असं दिसलं की पैसा वाटपाचा इतका प्रभाव त्यांच्या प्रतिक्रियेवरही पडलेला दिसला की कुठंतरी काहीतरी वेगळं घडू शकतं असं त्यांच्या देहबोलीतनंही दिसत होतं आणि असं त्यांच्या शब्दांमधनंही असं दिसलं. म्हणजे पैशामुळे मतं फिरतील की काय अशी शक्यता किंवा अशी थोडी भीती काही अंशी त्यांनासुद्धा वाटली, जे आज सावंतवाडीतलं एक प्रमुख राजकारणी आहे आणि एका शिवसेनेच्या पॅनलचं ते नेतृत्व करतायत, की त्यांनाही निकालाबाबत थोडी धाकधूक वाटली की पैशामुळे निकाल बदलेल की काय. ही खूप महत्त्वाचा मुद्दा होतो हा पुढे. बरोबर. आमदार दीपक केसरकर प्रत्येक वेळी कॉन्फिडन्स असतात, त्यांच्याकडे एक आत्मविश्वास असं कधीच बघितलेलं नाही की माझे 20चे 20 येतीलच असं म्हणण्याऐवजी ते म्हणाले की काय थोडंफार मोठ्या प्रमाणात जेव्हा पैशांचा वाटप झालेला आहे त्यामुळे खात्री वाटत नाही अशा पद्धतीचं त्यांच्या देहबोलीत सुद्धा दिसलं की ती नंतर ते म्हणाले आपण स्वतः मतदान केल्यानंतर ते म्हणाले माझे विषय येतील म्हणून, तरी त्या देहबोलीत ती खात्री वाटत नाहीये. त्यामुळे कुठंतरी पैसा मुरलेला आहे की काय आपण बघूया. म्हणजे जशी जशी परिस्थिती उलगडत जाईल ना तसं आपण बोलूया पुढे हा विषय. नक्कीच. आता पुन्हा एकदा मी येते आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांच्याकडे. विनायक, सकाळपासून मतदानाची आकडेवारी आपण पाहतोय, आढावा आपण घेतोय, ठिकठिकाणच्या उमेदवारांशी आपण संवाद साधतोय. नुकतीच आमदार दीपक केसरकर यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया ऐकलेली होती. एकंदरीत सध्या सावंतवाडीचं मतदानाचं चित्र कसं आहे यापासून आपण सुरुवात करूया आणि राजकीय घडामोडींबाबत देखील बोलूया. सुरुवातीला परिस्थिती सांग मतदानाची एकंदरीत सावंतवाडीतली. निश्चितच आपण सगळे व्हिज्युअल्स मगासपासून पाहतच असाल की मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या मतदानाला मिळत आहे. नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूकही होते आणि या निमित्तानं अगदी 12:30 वाजेपर्यंतचं बघितलं तर 35% पुढेपर्यंतचं मतदान झालेलं आहे. जवळपास 19,500 मतदार हे सावंतवाडीत आहे आणि त्यापैकी जवळपास 12-13 हजार मतदान होईल अशा पद्धतीची एक अपेक्षा सगळ्या नायकांना आतापर्यंतचं मतदान बघितलं तर तेवढंच होण्याची शक्यता ही व्यक्त या ठिकाणी केली जाते. एकंदरीत चांगला प्रतिसाद मिळतोय लोकांचा. हे सगळं होत असताना काही गोष्टी प्रामुख्यानं समोर येत आहेत. काल आपण मालवणमध्ये रात्री ज्या काही गोष्टी घडल्या त्या पाहिल्या. या गोष्टी आता म्हणजे सकाळी होत आहेत. सावंतवाडीमध्ये मतदान केंद्राच्या अगदी लगत काही गोष्टी घडताना पाहायला मिळतात आणि यात वाद जर कोणामध्ये होत असतील तर महायुतीमध्ये जे राज्यात आहेत, जे देशात आहेत, जे एकत्र मांडीला मांडी लावून बसतायत, जे एकत्र सत्तेत आहेत
सत्तेचा उपभोग घेत आहेत, अशा दोन पक्षांमध्येच ही भांडणं होताना पाहायला मिळतात. एकमेकांची भांडाफोड करण्यात ही दोन्ही मंडळी या ठिकाणी मग्न असल्याचं पाहायला मिळतं. उरलेले विरोधक आहेत ते ह्या गोष्टी अगदी लोकसभेपासून बोलतायत, मात्र आज कुठेतरी शिवसेना त्यांच्या त्या गोष्टीला, त्यांच्या त्या विधानांना पुष्टी देताना पाहायला मिळतंय आणि पुराव्यासकट शिवसेना ह्या गोष्टी आपल्या समोर आणते. त्यामुळे निश्चितच जे विरोधक लोकसभेला, विधानसभेला म्हणत होते ते खरं असल्याचं आज शिवसेनेच्या माध्यमातून दाखवून दिलं जात आहे. भाजपचे पदाधिकारी कशा पद्धतीनं पैसे वाटतायत, पैसे घेऊन कसं फिरतायत, हे उदाहरण शिवसेनेचे जे नेते आहेत, पदाधिकारी, कार्यकर्ते आहेत ते देताना आपल्याला दिसून येत आहेत. निश्चित चांगला प्रतिसाद सकाळपासून मिळतोय. भाजपकडनं सुद्धा या आरोपांबद्दल विचारलं असतं त्यांच्याकडनं एक खंडन होतं. काही भाजपचे लोक म्हणतात की शिवसेनेचे लोक सुद्धा धुतल्या तांदळाचे नाहीयेत, ते सुद्धा पैशांचं वाटप करतात. त्यामुळे निश्चितच आज जर फायदा जर कोणाचा झाला असेल, खिशे जर कोणाचे भरले असतील, तर मतदार राजाचा खिशा भरलाय. पण मतदार राजा सुज्ञ आहे, तो काय करेल हे निकालाच्या दिवशी आपल्याला पाहायला मिळेल. जुईली गोष्ट विचारतो की पैशाचं वाटप हा मुद्दा फार प्रकर्षानं आत्ता समोर येतोय. म्हणजे असं साधारणपणे अर्धा मतदानाची निम्मी वेळ झालेली आहे, निम्म मतदान झालंय असं जर आपण गृहीत धरलं. या निम्म्या वेळात प्रत्येक चारही ठिकाणाहून म्हणजे सावंतवाडी, वेंगुर्ला, मालवण, कणकवलीतनं जास्त की ह्या पैशाचाच विषय येतोय. पैसा वाटप अशा तऱ्हेने चाललंय. आणि कुठंतरी असं एक स्वीकारलं जातं आहे की लोक पैसे घेत आहेत आणि राजकीय नेते पैसे देत आहेत. त्यामुळे याचा प्रभाव निकालांवर पडेल असं तू आता विनायक बाहेर फील्डवर फिरतोयस, काही लोकांशी तू बोलला असशील, काही नेत्यांशी बोलला असशील, तर अशा तऱ्हेचं काही असं वाटतंय का की या पैशाच्या प्रभावामुळे निकालाचं स्वरूप बदलू शकेल? निश्चितच सर, थोडाफार परिणाम जो आहे तो याचा होणारच आहे. कारण मागच्या सगळ्या या गोष्टी बघता किंवा मागचा रेट बघता आताचा रेट हा जवळपास 5 पट 10 पट वाढलेला बघायला मिळतोय. जिथे याच्या आधी म्हणजे 1000-2000 ची चर्चा होती, आजचा रेट 10,000, 15,000, 20,000, 25,000 पर्यंत हा रेट जाऊन पोहोचलेला आहे. एका मतदाराचा हा रेट आहे. आणि हा रेट आम्ही सांगत नाहीये, तर सत्ताधारी, मगाशी मी जे म्हटलं, महायुतीतले जे घटक पक्ष आहेत तेच आरोप प्रत्यारोप करतायत, तेच हे सगळं सांगतायत. त्याच्यामुळे हे आमचं मत नाहीये, हे त्यांचंच मत आहे की मताला 10,000, 20,000 दिले जात आहेत आणि मतदारांना प्रलोभन देऊन आपल्याला मतदान करण्यासाठी सांगितलं जातं. निश्चित जर विचार केला तर एका घरात 5 मतं जरी धरली तरी एका घरामध्ये लाख रुपये जात असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आणि निश्चितच कुठेतरी त्याचा परिणाम या निवडणुकींवर होताना दिसणार, यात कोणतीही शंका नाही. पण आतापर्यंत जर बघितलं, विधानसभा असतील, लोकसभा असतील, त्यावेळी सुद्धा अशाच पद्धतीचा आरोप विरोधकांकडून झाला होता किंवा अशाच पद्धतीचं वाटप झाल्याचं बोललं जात होतं. मात्र तेवढासा परिणाम हा निकालावर दिसला नाही. थोडा बहुत परिणाम इकडे तिकडे झाला, पण जे मतदार आहेत, जे सुज्ञ मतदार आहेत, त्यांनी आपल्याला जे करायचं आहे तेच केलं होतं. यावेळी विशेषतः बघितलं तर अनेक म्हणजे जे उमेदवार आहेत किंवा अनेक पक्षांचे लोक आहेत त्यांच्याकडनं असं ऐकायला मिळतंय की चांगले प्रतिष्ठित लोक सुद्धा पैशांची मागणी करतायत. आणि ह्याचं कारण म्हणजे हे जे पैसे आहेत ते म्हणजे निलेश राणेंनी जसं म्हटलं की काही पक्षांचे कार्यकर्तेच हे पैसे लंपास करतायत आणि आपलीच खिसे भरण्याचं काम करतायत. हे सगळं मतदारांनी अनुभवलंय, मतदारांनी बघितलंय. त्याच्यामुळे मतदार आज जेव्हा उमेदवार त्यांच्याकडे मत मागायला येतो तेव्हा आमचं पाकिट कुठे आहे, आमचे पैसे कुठे आहेत हे त्यांना जाणीवपूर्वक विचारतोय. आणि तरच आम्ही तुमच्या सोबत राहू असं दोन्हीकडनं सांगतोय. आणि मतदारांना दिवाळी नंतरची ही दिवाळी आहे, दोन्हीकडनं मिळतंय, दोन्हीकडनं सगळ्या गोष्टी होत आहेत. पण मतदार राजा काय करणार आहे हे निकालानंतर सर स्पष्ट होईल. पण जसं तुम्ही म्हटलं की हे जे पक्षाचे पदाधिकारी आहेत, पक्षाचे कार्यकर्ते आहेत, ते ऑन रेकॉर्ड बोलतायत. स्वतः शिवसेनेचे आमदार निलेश राणेंनी तर 2 वेळा ह्याची भांडाफोड आपल्याला केलेली पाहायला मिळाली. त्यात बघितलं तर त्यांच्यावरच यात गुन्हा दाखल झाला. म्हणजे चोर सोडून संन्यासाला फाशी अशा पद्धतीचं चित्र काही दिसतं. उबाटा शिवसेनेचे आमदार जे आहेत ते म्हणाले होते की भाजपच्या सरकारमध्ये जो चोर असतो तो निर्दोष असतो आणि जो चोरी दाखवतो तो दोषी असतो. आणि तेच कुठेतरी या गोष्टीत पाहायला मिळतं. आणि या बाबतीत जेव्हा आम्ही पालकमंत्र्यांना विचारलं तेव्हा पालकमंत्र्यांनी पूर्णपणे इन्कार केला. अशा पद्धतीचं कुठेच वाटप होत नाहीये किंवा कुठलाच रेट ठरलेला नाहीये याबद्दल त्यांनी सांगितलं. किंवा दीपक केसरकर जर असं म्हणाले असतील, हा रेट त्यांनी सांगितला असेल तर त्याच्यावर आपण ते क्रॉस चेक करू अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलं. एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी आम्ही जेव्हा ग्राउंडवर फिरतोय त्यावेळी त्या गोष्टी दिसून येतात. आता काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष इथल्या उमेदवार आहेत, त्यांनी देखील आरोप केला की काही उमेदवारांचे कार्यकर्ते हे रिक्षातनं पैसे वाटत फिरतात, काही जणांच्या घरात पैसे आणून ठेवलेले आहेत. कालपर्यंत पैसे वाटप होतं
किंवा होत होतं ह्या गोष्टी वेगळ्या. पण आज जेव्हा मतदान केंद्रापर्यंत पोहोचतायत तेव्हा सुद्धा अगदी बूथच्या 100 मीटरच्या अंतरावर सुद्धा पैशांचं वाटप होतंय अशा पद्धतीची माहिती आहे. किंवा आता अशा पद्धतीचा आरोप सुद्धा पुराव्यांसह सकाळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब यांनी सुद्धा केलेला आहे. त्यामुळे निश्चितच पैशांचा वापर हा होतोय, एकाकडनंच होतोय असं नाही, दोन्हीकडनं तो होताना दिसतोय आणि तशा पद्धतीचा आरोप प्रत्यारोप एकमेकांवर हे नेतेही करतायत. त्यामुळे निश्चितच पैसा हा खूप महत्वाचा मुद्दा या निवडणुकीत ठरला त्याला आहे. जोडून मी पुढचा तुला प्रश्न विचारेन, तो म्हणजे आताच दीपक केसरकर यांची आपण प्रतिक्रिया ऐकलेली होती. त्यावेळी ते असं म्हणाले होते की निवडणुकीच्या दिवशीही पैसे वाटप कधीही होत नव्हतं, ते आता होताना दिसतंय. त्याचबरोबर जेव्हा पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला होता त्यावेळी त्यांचं एक विधान होतं, ते विशेष चर्चेत येऊ शकतं. ते म्हणजे पैसे वाटल्यानंतर विजयाची खात्री आपल्याला देता येत नाही, अशा अर्थाचं विधान आमदार दीपक केसरकर यांनी केलं होतं. आतापर्यंत आपण पाहतोय दीपक केसरकर यांचा आत्मविश्वास असतोय, सगळ्या घडामोडी ते शांततेनं करतात आणि त्यानंतर जेव्हा वेळ येते तेव्हा ते थेटपणे ठासून सांगतात की आपला विजय हा नक्की आहे. मात्र तो आत्मविश्वास आताच्या विधानांमध्ये त्यांच्याकडे दिसून येत नव्हता. एकंदरीत हे चित्र पाहिलं तर काय वाटतं, नेमकी काय परिस्थिती सावंतवाडीत होताना दिसतीये? निश्चित 21-0चा विश्वास ज्यावेळी वातावरण पूर्णपणे त्यांच्या बाजूने असं त्यांना वाटत होतं त्यावेळी ते करत होते. मात्र आज मी मगाशी जसं म्हटलं की जो एक रेट आहे, एका मताला जर 20,000 25,000 वाटले जात असतील तर काय चित्र असेल त्या प्रभागाचा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शहरातला प्रभाग क्रमांक 7 सगळ्यात जर भाव कोण खात असेल तर प्रभाग क्रमांक 7 खातोय. कारण तिथे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब आहे आणि त्यांच्या विरोधात मोठी ताकद उभी केल्याचं स्वतः दीपक केसरकर यांनी म्हटलंय. किंवा एकंदरीत या सगळ्या गोष्टी बघता पैशांचा जो वाटप केलं जात आहे, जो वापर होतोय, हे सगळं बघता निश्चितच मतदारांना प्रलोभन दिल्यानंतर मागच्या इलेक्शन्स आपण बघितल्या तर त्याची जी रक्कम होती म्हणजे एका मताला जे पैसे दिले जाते असं विरोधकांचा जो आरोप होता त्याच्यापेक्षा आज 10 पटीनं जास्त पैसे जर दिले जात असतील आणि एका घरात 5 मतांसाठी जर लाख रुपये जर जात असतील तर निश्चितच तिथली मतदार आहेत ते चलबिचल होऊ शकतात असं केसरकरांचं मत आहे. त्याच्यामुळे हे सगळं बघता, हे गणित बघता, पैशांचं वाटप बघता थोडाफार निकालावर परिणाम होईल असं त्यांचं कदाचित त्या मागचं म्हणणं असेल. परंतु सावंतवाडीकर जनता ही सुज्ञ आहे असं माजी नगराध्यक्ष ऍडव्होकेट दिलीप नार्वेकर म्हणाले. ह्या सगळ्या गोष्टी जरी झाल्या तरी मत कोणाला घालायचं, कोणाच्या मागे उभं राहायचं याची पूर्ण कल्पना सावंतवाडीकरांना आहे आणि ते निकालातनं दाखवून देतील अशा पद्धतीचं विधान काँग्रेसचे जे नेते आहेत, माजी नगराध्यक्ष आहेत ऍडव्होकेट दिलीप नार्वेकर यांनी केलं. निश्चित सावंतवाडीकर जनता सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे, सुजाण आहे. त्यामुळे ते ह्या सगळ्याचा विचार करतील. ह्या सगळ्या गोष्टी जसं मगाशी मी परत ते सांगू इच्छितो की काही लोक पैसे मागून घेत आहेत कारण काही जे वाटप करणारे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, हे पैसे त्यांच्यापर्यंत पोहोचूच देत नाहीयेत, पैसे अंदर होत आहेत असाही आरोप काही ठिकाणी होतो आणि स्वतः निलेश राणेंनी सुद्धा तो केलेला आहे. त्यामुळे हे सगळं बघता मतदार सुद्धा आता उमेदवार जेव्हा त्यांच्या दारात येतोय, उमेदवार जेव्हा त्यांना भेटतोय तेव्हा त्याला सरळपणे विचारतात की आमचं पाकिट कुठे आहे, आमच्यापर्यंत ते पोहोचलेलं नाही, शेजारच्यांकडे पोहोचलंय, आम्हाला का नाही, अशा पद्धतीचा थेट सवाल मतदार उमेदवारांना विचारू लागलेत, दोन्ही पक्षाच्या उमेदवारांना विचारू लागलेत. आणि विशेषतः बघितलं तर महायुतीतले हे जे 2 घटक पक्ष आहेत त्यांच्यातच कुठेतरी पैसे वाटपावरनं आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळतोय. शिवसेनेकडनं तर उघडपणे पैसा कसा वाटला जातोय किंवा पैसा कसा आणला जातोय ह्याचे दाखलेच दिले जात आहेत. त्यामुळे निश्चितपणे कुठेतरी या सगळ्या गोष्टीचा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यातनं कदाचित दीपक केसरकर यांनी हे विधान केलं. कारण त्यांनी म्हटलं की अशा जर निवडणुका झाल्या तर त्या निवडणुकांना अर्थ राहणार नाही असं केसरकर म्हणतात. म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की विधानसभा लोकसभेला महाविकास आघाडी जे म्हणत होती ते आज शिवसेना म्हणते, महाविकास आघाडी जे म्हणत होती ते खरं असल्याचे दाखले आज शिवसेना देते. जुईली विचारेन ते म्हणजे आपण पाहिलं जेव्हापासून नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाली तेव्हापासून सावंतवाडी ही धगधगतीच राहिलेली आहे. आरोप प्रत्यारोपां रोज उठून आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि हे आरोप प्रत्यारोप कोण विरोधी पक्ष नाही करत आहे तर हेच मित्र पक्ष एकमेकांवर करतात. एकंदरीत या सगळ्याकडे पाहिलं तर नेमकं काय महायुतीत झालं, सावंतवाडीचं राजकारण यामुळे कसं बदललं आणि याचे परिणाम आता आपल्याला काय उमटताना दिसतात. तू सकाळपासून या सगळ्याचा आढावा घेतोस, तुला जाणवलेल्या पत्रकार म्हणून गोष्टी कोणत्या आहेत? कितीही झालं तरी निकालानंतर हे दोघेही एकत्र दिसणार आहे यात तीळ मात्र शंका नाहीये. हे दोघंही एकत्र सत्तेत असणार आहे यातही शंका नाही. फक्त ही स्वबळाची लढाई आहे, स्वतःच्या अस्तित्वाची लढाई आहे.
आणि तेवढ्यासाठीच लढतायत. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढतोय हे फक्त सांगण्यापुरतंच आहे, बोलण्यापुरतंच आहे. विकासाचा मुद्दा जर बघितला तर दीपक केसरकर यांची सत्ता पण अनेक वर्ष सावंतवाडीत आहे. भाजपला सुद्धा मागच्या 2 वर्षात सावंतवाडीकरांनी संधी दिली होती, म्हणजे प्रशासकाच्या पूर्वीची 2019 ते चा नंतरचा काळ. 720 दिवस भाजपच्याही ताब्यात होतं. जी आश्वासनं त्यांनी सावंतवाडीकरांना दिली ती त्यांनी पूर्ण केलीत का, हा खरा प्रश्न आहे. आणि आम्ही हा त्यांना त्यांच्या पत्रकार परिषदेत विचारला, पत्रकार परिषदामध्ये त्यांच्या नेत्यांना विचारला, अगदी केसरकरांनी विचारला. काही गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत, पण काही गोष्टींची आश्वासनं जी दिली होती, म्हणजे सांडपाण्याचा प्रश्न असेल, इथल्या भूमिगत वीज वाहिन्यांचा प्रश्न असेल, त्याचबरोबर इतर पार्किंगचा प्रश्न असेल, किंवा काही आश्वासनं जी दिली होती ते मुद्दे म्हणजे कंटेनर थिएटर असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, असे अनेक मुद्दे, म्हणजे फक्त डास मुक्तीचा सुद्धा एक मुद्दा भाजपला जाहीरनाम्यात घ्यावा लागतो. त्यामुळे मागच्या या सगळ्या वर्षात एवढं सुद्धा हे लोक करू शकले नाही का, हा खरा प्रश्न या निमित्ताने उपस्थित राहतोय. लोकांना हे दुखणं माहित आहे. कचऱ्याचा विषय असेल, म्हणजे सत्ता देऊन सत्तेचा उपभोग करून ही सगळी मंडळी बसतायत. शिवसेना असेल, भाजप असेल, या आधी हे महायुती म्हणून सुद्धा बसलेले आहेत. राज्यात यांची सत्ता राहिलेली आहे. हॉस्पिटलचा मुद्दा सारखा येतोय, मल्टीस्पेशालिटीच्या जागेचा मुद्दा सारखा येतोय. केसरकर म्हणतायत की राजकारणामुळे अडलंय, राजकारणी म्हणताय की आपला कुठलाच प्रॉब्लेम नाहीये, एका सहीमुळे ते अडलं आणि त्या सहीची जबाबदारी शासनाने घेतली होती. या सगळ्या गोष्टी पुन्हा पुन्हा सामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत ते जैसे तेच राहत आहेत. मागच्या 30 वर्षाचा जर विचार केला तर या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये कोणाकोणाची सरकारं होती, कोणाची सत्ता होती, कोण मंत्री राहिले होते, हे जर सगळं बघता आजही जर निवडणुकीत या नेत्यांना सांगावं लागत असेल की आम्हाला निवडून द्या आणि मग आम्ही इथे चांगले डॉक्टर आणू, हॉस्पिटल आणू, तर ह्याच्यासारखी दुसरी दुर्दैवी गोष्ट नाही असं म्हणावं लागेल. कारण आज उपचारांविना लोकांचे जीव जात आहेत, लोकांचे बळी गेलेले दिसत आहेत. काही सामाजिक संघटनांना याच्यासाठी जनहित याचिका दाखल करावी लागते, कोर्टात जावं लागतं. कोर्ट सुद्धा म्हणताय की ही दुर्दैवी गोष्ट आहे, डॉक्टर आम्हाला हक्काचा मिळत नाही, जिथे आम्हाला MD फिजिशियन पाहिजे तिथे तो मिळत नाही, गोव्याकडे आम्हाला आरोग्याची भीक मागावी लागते. ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा पुन्हा म्हणजे विधानसभेलाही तेच, लोकसभेलाही तेच, उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा हेच मुद्दे असतील. त्यामुळे लोकांना या गोष्टी ऐकून ऐकून त्याची सवय झालेली आहे. दुसरे अनेक मुद्दे आहेत. जो मोती तलाव जगात फेमस होता सावंतवाडीसाठी, तो आज खऱ्या अर्थानं आणखीन फेमस झालाय. कारण विकासाचा मुद्दा राहिला बाजूला आणि मोती तलावाचा मुद्दा हा प्रकर्षानं जास्त यात चर्चेत आला. कारण राजघराण्याची जी केस मोती तलावावर आहे त्या संदर्भात ह्या काही आरोप प्रत्यारोप झाले. त्यामुळे मोती तलावाचा हा विषय तिथे आला. मोती तलावाचं सौंदर्य अजून कसं वाढेल, मोती तलावाचं जर बघितलं तर ब्रिटिश काळामध्ये हा बांधलेला मोती तलाव आहे. जवळपास 300 वर्ष त्या मोती तलावात झालेली आहे. एक छोटं धरण असं हे मोती तलाव आहे. त्याचं संवर्धन कसं करायचं हे राहिलं. त्याच्या संरक्षण भिंती बांधण्यासाठी कोट्यवधीचा निधी घ्यायचा, खर्ची घालायचा, पण जे दगडी बांधकाम आहे ते ढासळत आहे, ते मोडकळीस आलंय, तो मोती तलाव मान टाकतोय. याकडे मात्र ह्या कुठल्याही राजकीय नेत्यांचं लक्ष नाही. तिथे कॉन्क्रिटीकरण कसं करायचं, तिथे कसा निधी वाढवून त्याला ती सिमेंट कॉन्क्रीटची भिंत बांधायची, यावर अधिकचा लक्ष दिसतं. त्यामुळे हे सगळे फक्त राजकारणापुरतेचे मुद्दे जे आहेत ते येताना बघायला मिळतात. पार्किंगचा प्रश्न असेल, लोकांच्या छोट्या मोठ्या समस्या असतील, या फक्त जाहीरनाम्यात दिसतात, मात्र त्या पूर्णत्वात येताना दिसत नाही. पुन्हा पुन्हा तेच जाहीरनामे, तेच मुद्दे हे लोक घेऊन मतदारांपर्यंत जातात आणि मतदार त्यांना विचारतायत. मतदार सुद्धा जागृत झालेला आहे. ज्यावेळी हे उमेदवार, जे नेते ज्यावेळी लोकांपर्यंत पोहोचले त्यावेळी त्यांची आठवण सुद्धा त्यांनी या नेत्यांना करून दिलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे मी मगाशी म्हटलं की इथला लोक, इथला नागरिक हा सुज्ञ आहे. कारण अनेक जर घटना बघितल्या तर सावंतवाडीतले लोक जागृत दिसतात. सावंतवाडीतले लोक याचिका दाखल करायला मागे हटत नाही, आंदोलन करायला मागे हटत नाही, सरकारला जाब विचारायला मागे हटत नाही. आणि ह्याचं उदाहरण म्हणजे मल्टीस्पेशालिटीचं हॉस्पिटल असेल किंवा हॉस्पिटलचे मुद्दे असतील, त्याच्यासाठी सावंतवाडीकरांनी जनहित याचिका दाखल केली आहे. रेल्वे टर्मिनल सारखा मुद्दा असेल, सावंतवाडीकरांनी संघटना उभ्या केल्या आहेत, आंदोलनं केली आहेत. त्यामुळे हे सगळं मुद्दे बघता सावंतवाडीकर सुज्ञ आहेत, सुजाण आहेत. निश्चितपणे या सगळ्याचा विचार ते करणारे आहेत. कोणी किती विकास केलाय, कोणी किती नाही केलाय हे जनतेला माहित आहे. काही गोष्टी ज्या आहेत त्या झालेल्या आहेत, ते नाकारून चालणाऱ्या नाहीत. शहरातल्या मागच्या 30 वर्षापूर्वीचं शहर आणि आताचं शहर यात बऱ्यापैकी बदल झालेला आहे. ज्या गोष्टी झाल्या, ज्या चांगल्या झाल्या त्याला मतदार चांगलंच म्हणतात. पण हे होत असताना
कुठे सांडपाण्याचा प्रश्न आहे, कुठे अंडरग्राऊंड वीज वाहिन्या होण्याचा प्रश्न आहे. कारण इथल्या शहरातल्या 2 युवकांचा बळी गेलेला आहे. MSCBची जी लाईन आहे ती अंगावर पडून जागेवर त्यांचा कोळसा झालेला आहे. त्यामुळे खरं तर या गोष्टी झाल्या पाहिजे होत्या, मात्र याच्यासाठी आलेला निधी माघारी गेल्याचं म्हणणं आहे. याच्यावरनं पुन्हा आरोप प्रत्यारोप होतात की काही लोकांमुळे हा निधी पुन्हा गेला, माघारी गेला. त्यामुळे या सगळ्यात आता लोकांना काही इंटरेस्ट तसा नाहीये. लोक विचारतात की हे तुम्ही कधी करणार आहात, आणखीन किती वर्ष तुम्हाला सत्ता दिली पाहिजे. राज्यात तुम्ही आहात, केंद्रात तुम्ही आहात, तुम्हाला इतकी वर्ष आम्ही इथे सत्ता दिली तरी देखील या गोष्टी का होत नाही, हा थेट सवाल मग कुठलेही मंत्री असू दे, कुठल्याही पक्षाचे असू दे, कारण हे दोन्ही पक्ष सत्तेत आहेत, सत्तेचे भागीदार आहेत. धन्यवाद. फार महत्त्वाचं विश्लेषण तू या निमित्तानं केलेलं आहेस. या संदर्भातले सगळे अपडेट तुझ्याकडून असं जाणून घेत राहणार आहोत. जसं विनायक तू म्हणालास की अनेक मुद्दे आहेत जे पुन्हा पुन्हा चर्चेत येते. आरोग्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांना नेत्यांची भूमिका बजावावी लागते, जनहित याचिका दाखल करावी लागते आणि तेव्हा सगळ्यांना जाग येते. मात्र अजूनही हे प्रश्न सुटलेले नाही आहेत. मल्टीस्पेशालिटीचं सुद्धा तू मुद्दा उपस्थित केलेला आहे. हा कायमच विधानसभा लागू देत, लोकसभा लागू देत, आता नगर परिषदेच्या सुद्धा निवडणुकीच्या वेळी जर मल्टीस्पेशालिटीचाच मुद्दा उपस्थित होत असेल तर सावंतवाडीकरांचं यापेक्षा वेगळं दुर्दैव तर नक्कीच नसेल. आणि त्याचबरोबर सांडपाणी आहे, पाणी आहे, वीज आहे, या सगळीकडे दुर्लक्षित होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. सावंतवाडीची ही सगळी निवडणूक आहे ती आरोप प्रत्यारोपांवरच अधिक झालेली आपल्याला दिसून येते. वैयक्तिक वादच यामध्ये जास्त उफाळताना दिसून आलेले आहेत. जुने पुराणे इतिहास जमा झालेल्या गोष्टी पुन्हा एकदा उकरून काढण्याच्या भूमिकातच आपले हे सगळे नेते मंडळी असल्याचं आपल्याला दिसून येतंय. त्यामुळे कुठेतरी आता एक ठोसपणानं विचार या सगळ्यांनी एकत्रित बसून यावर विचार मंथन सुद्धा या लोकांनी करणं गरजेचं आहे. तरच सावंतवाडीचा विकास हे जे काही ते बतावणी करतायत ते करू शकतील असं म्हणायलाही काही हरकत नाही. विनायक, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. तुझ्याकडनं या संदर्भातली प्रत्येक अपडेट आम्ही जाणून घेत राहणार आहोत. आता एक महत्त्वाची घडामोड समोर आलेली आहे, महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे मतमोजणी संदर्भातली. 3 डिसेंबरला मतमोजणी होणार होती, मात्र ही मतमोजणी आता 21 डिसेंबरला होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. ही नेमकी घटना काय आहे, ही नेमकी बातमी काय आहे, ही आपण समजून घेऊया. राज्यातील नगर परिषदा आणि नगरपंचायत निवडणुकीच्या निकालाबाबत उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं महत्त्वाचा निकाल दिलेला आहे. काही नगर परिषदांबाबत न्यायालयीन प्रक्रिया प्रलंबित असल्यानं राज्यातील जवळपास 20 नगर परिषदांची मतदान प्रक्रिया ही पुढे ढकललेली होती. ही निवडणूक 20 डिसेंबरला होणार होती. त्यामुळे सर्व निवडणुकांचे निकाल एकाच दिवशी हे जाहीर व्हावेत, अन्यथा 20 नगर परिषदांच्या निकालांवर त्याचा परिणाम पडू शकतो अशी याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. याबाबतचा सगळा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं सर्व नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचा निकाल एकाच दिवशी म्हणजेच 21 डिसेंबरला जाहीर करण्याचे निर्देश दिले आहेत. आज मतदान झालं तरी त्याचे निकाल 21 तारीखला जाहीर करा. तसेच निवडणुकांचे एक्झिट पोलही 20 तारीखला निवडणूक संपल्यानंतर अर्ध्या तासानं जाहीर करता येतील. तसेच नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची आदर्श आचारसंहिताही 20 डिसेंबर पर्यंत लागू राहील असं न्यायालयानं सांगितलेलं आहे. मात्र या सगळ्या घडामोडींचा जर आपण आढावा घेतला तर मात्र अजूनही निवडणूक आयोगाकडून याबाबतची पुष्टी मिळालेली नाहीये. त्यामुळे आता निवडणूक आयोग याबाबत काय आपला निर्णय जाहीर करताय हे सुद्धा पाहावं लागणार आहे. आता उद्याची ही जी मतमोजणी आहे ती उद्याच होते की 21 डिसेंबरला होते याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून आहे. मात्र खंडपीठानं, नागपूर खंडपीठानं हा महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे, घोषणा केलेली आहे. ती म्हणजे 21 डिसेंबरला ही 3 डिसेंबरची मतमोजणी 21 डिसेंबरला घ्यावी असा महत्त्वपूर्ण निर्देश, आदेश किंवा निर्णय हा नागपूरच्या खंडपीठानं दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हो, याच्यात एकच भाग आहे जुली की नागपूर खंडपीठानं निर्णय दिला आहे 21 डिसेंबर, पण त्याची कारणं काय आहे ती तू सांगितली. आता आत्ताच्या परिस्थितीत जर विचार केला, उद्या मतमोजणी 3 डिसेंबरला न होता ती सगळ्या पालिकांची, नगर परिषदांची 21 डिसेंबरला होईल असं दिसतंय. अनलेस आयोगानं किंवा कुणीतरी सुप्रीम कोर्टात जर त्याला स्थगिती मागितली किंवा जर सुप्रीम कोर्टात हा विषय गेला आणि जर वेगळा आदेश आला सुप्रीम कोर्टाकडनं लगेचच तातडीनं, तर याच्यात काही बदल होऊ शकतो. ते मला वाटतं निवडणूक आयोग त्यासाठी अजून काही भूमिका स्पष्ट स्वतः त्यांच्या बाजूने करत नसावी
ती ती येईलच, यथावकाश येईल. म्हणजे आज मला वाटतं हे मतदान पूर्ण होईपर्यंत ही स्पष्टता येईल. हो. आपण आपल्या प्रेक्षकांना सांगू शकू. म्हणजे हो. उद्या मतमोजणी होते का 21 तारखेला होते, पुढच्या काही वेळात ते स्पष्ट होईल. बरोबर. म्हणजे अद्यापपर्यंत फक्त आता हा जो निर्णय आहे तो नागपूर खंडपीठानं निर्णय हो, दिलेला आहे. हो. त्याबाबत अजूनही पुष्टी किंवा त्याबाबतची भूमिका ही निवडणूक आयोगानं मांडलेली नाही आहे. निकाल आयोगावर बंधनकारकच बंधन- असतो. हां. परंतु सर्वोच्च न्यायालयातनं जर वेगळं काही आलं तर मग त्याप्रमाणे होईल. बरोबर. या संदर्भातले अपडेट आम्ही आमच्या दर्शकांपर्यंत पोहोचवणार आहोत. मात्र आता या संदर्भात नेमकं काय घडतंय हे काही काळातच स्पष्ट होणार आहे. आता तुर्तास सकाळपासून आतापर्यंत नेमकं काय काय घडलं याचा आढावा आपण पाहूया. कणकवली नगरपंचायत 17 प्रभागासाठी आज नगराध्यक्ष पदाची निवडणूक होत आहे. सगळ्यात जास्त मतदान होण्याची शक्यता आहे. नगराध्यक्ष आहेत, माजी नगराध्यक्ष. काय सांगाल, उत्स्फूर्तपणे सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली आहे, स्वयंस्फूर्तीने लोक आता मतदानाला यायला सुरुवात झाली आहे. एकंदरीत तुम्ही देखील इथे आलात, काय सांगा? मतदानाचा टक्का मला वाटतं वाढेल, कारण प्रत्येक बूथवर मी जातोय तर अतिशय उत्स्फूर्त अशी गर्दी आहे. आणि काही जणांना असं वाटलं होतं की 7ची वेळ आहे, 7 ते 6 असं वाटलं होतं, पण 7:30 ते 5:30 अशी वेळ असल्यामुळे काही ठिकाणी गर्दी झाली. पण मतदानामध्ये मतदारांना उत्सुकता आहे की मतदारांनी ठरवलेलं आहे की कोणाला मतदान करायचं आहे ते. त्याच्यामुळे उत्स्फूर्तपणे मतदार बाहेर आलेले आहेत. त्याच्यामुळे माझ्या अभ्यासाप्रमाणे कणकवली शहरामध्ये आजपर्यंत जेवढं मतदान झालं नाही नगरपंचायत निवडणुकीला, त्याच्यापेक्षा जास्त मतदान आजच्या निवडणुकीला होईल. सर्वाधिक मतदार ह्या प्रभागामध्ये आहेत 1100 ते 2300 दरम्यान. त्याबद्दल काय सांगाल? आणि तुमच्या मिसेस म्हणजे सुप्रिया लाडो यांचा हा मतदारसंघ सर्वात कणकवली शहरामध्ये सर्वात जास्त मतदार प्रभाग क्रमांक 7 मध्ये आहेत. त्याच्यामुळे 1123 मतदार आहेत. त्याच्यामुळे हायएस्ट मतदान हे या प्रभागामध्ये होईल. 17 प्रभागामध्ये देखील तुम्ही फिरताय, काय परिस्थिती आहे? अतिशय चांगलं. मी तुम्हाला तेच सांगतो ना, सकाळपासून गर्दी झालेली आहे. प्रत्येक बूथला गर्दी झालेली आहे. मतदारांमध्ये जागरूकता चांगल्या प्रकारे प्रशासनाने केली, उमेदवारांनी केली. त्याच्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे आणि टक्केवारी वाढेल असं मला वाटतं. त्याच्यामुळे तुम्हाला साधारण 3 वाजताचा आकडा तुम्हाला समजेल की माझ्या अभ्यासाप्रमाणे 85% मतदान होईल असं आताचं चित्र आहे. निश्चितच हे होते माजी नगराध्यक्ष लाडे. 85% पेक्षा पर्यंत मतदान होईल असं सांगितलं. आपण या कणकवलीच्या या भालचंद्र महाराज शाळा च्या इथे आहोत आणि अजून बघतोय की मतदानाला सुरुवात झालेली आहे. आणि ज्येष्ठ नागरिक असेल, त्यानंतर मग महिला असतील, यांनी देखील मतदानाला सुरुवात केलेली आहे. आपण सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाच्या रांगा आपल्याला पाहायला मिळाल्या. आणि तसंच बघितलं तर 7:30चा टायमिंग होता, पण बरेच जण 7 वाजल्यापासून इथे आपल्याला आलेले दिसले. आणि ह्या मतदानाच्या रांगा आता वाढत चालल्या आहेत. सकाळी कामावर जाणारे लोक असतात बरोबर बऱ्यापैकी असतात, त्यामुळे हे आता सकाळी लवकर मतदान करून कामावर जाणार आहेत. आणि त्यामुळे आता मतदानाचा टक्का यावेळी वाढण्याची शक्यता आहे. आपण बघितलं तर सध्या मोठी गर्दी आपण सर्वच प्रभागात 17च्या 17 प्रभागामध्ये गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. सगळ्यांना आज मतदानाचा दिवस आहे आणि आपल्याला अपेक्षा आहे की सगळे आपण आपलं मतचं हक्काने आपण आज देणार आहेत. तर ते तुम्ही विसरू नका. आपण गेलं पाहिजे आणि आपलं मतदान नागरिक असून म्हणून आपण करायला लागलं पाहिजे. आज आम्ही मतदान केलं राजघराणी सगळ्यांनी. तर मी सगळ्यांना विनंती करेल की आपण पण लोकशाहीचा हक्क तुम्ही घाला आणि तुम्ही मतदान करा. आज आम्ही पाटेकरचे आशीर्वाद घेऊन इथे आले आहे. आमचे मत दिले आहे. राजेसाहेब, राणीसाहेब, उर्वशी राजे आणि युवराज आमच्या सोबत आहे. मी सर्वांना तेच विनंती करणार, आपले मत लवकरात लवकर द्या. मतदानाला मतदान करताय, काय सांगा? हे नगरपंचायत कणकवलीचं मतदान आहे. आज सकाळीच मतदान केलं की आपण कामाला जाता येतं. परत लोकांचा उत्साह आहे. सकाळी एवढी गर्दी नसते नेहमी, यावेळी गर्दी आहे. म्हणजे लोकांचा चांगल्यापैकी सगळ्यांचा उत्साह आहे मतदानासाठी. सकाळीच मतदान करताय, जास्त मतदान होईल असं वाटतं? मतदान बऱ्यापैकी आज होईल लवकर. इथं आता गर्दी बघून तरी वाटतंय सकाळी ह्यावेळी लवकर सगळं आटपेल. निश्चितच. काही अन्य बदल काय सांगाल? सकाळीच एवढी गर्दी आहे मतदानाला. गर्दी वाटते, थोडीफार भरपूर गर्दी होईल. यावेळी जास्त मतदान होईल असं वाटतं? वाटतंय. हा. कशामुळे? कशामुळे वाटतं? हे गर्दीमुळे. सकाळीच एवढी कोणा लोक नसतात ना. हा.
आपण पाहिलं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एक चर्चेचा मुद्दा येतोय तो म्हणजे धनशक्तीचा. काल मालवण नगर परिषदमध्ये पाहिलं तर शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी पहाटे 6 वाजेपर्यंत तिकडे ठाण मांडला होता पोलीस ठाण्यामध्ये आणि भाजपचे काही पदाधिकारी पैसे वाटप करत असल्याचा आरोप त्यांनी केला होता. पोलिसांनी खरं तर ही कारवाई केली होती, गाडी धरली होती आणि त्यानंतरचा प्रकार सगळ्या जनतेनेच पाहिला. आज सावंतवाडीत सुद्धा असाच काहीसा प्रकार होत असल्याचा आरोप शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब करतात. काय सांगाल साहेब, काल मालवण या सावंतवाडीत नेमकं काय होतं? मी आरोप करत नाही, माझ्याकडे पुरावा हा पैसे वाटण्याचा पुरावा आहे. तो टू व्हीलरवरनं मतदारांना 500 रुपये देत आहे, 519,000 हा पुरावा आहे. आणि मी आमचे जे पी आहेत अमोल चव्हाण त्यांच्याशी बोललेलो आहे. तो विषय माझ्या 7 नंबरमध्ये झाला आणि या गोष्टीमुळे सुव्यवस्था बिघडली. सावंतवाडी शहर बाहेर माणसं आलेली आहेत, आंबोली, चौकुळ, गेळे, बांधा आणि काय विषय झाले तर त्याला पूर्णपणे जिल्ह्याचे SP जबाबदार राहतील एवढं मी निश्चितपणे सांगतो. निश्चितच काल मालवणमधला जर प्रकार बघितला तर असाच काहीसा दिसला होता. आज पहाटे 6 वाजेपर्यंत निलेश राणे तिथे होते. सावंतवाडीत असंच झालं तर तुमची काही ऍक्शन असेल का त्यावर? मी आता फक्त SPंना सांगतो विनंतीपूर्वक की त्याच्यात लक्ष घालावं. ही जी बाहेरची माणसं येऊन थांबली, 200-300 माणसं ही शहराबाहेरची येऊन थांबलीत तर लगेच त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी. बूथवर जर बाहेरची माणसं असतील इतर तर त्यांनी तात्काळ पोलिसांना हटवण्याचे आदेश द्यावे. निश्चितच आपण पाहतोय प्रभाग क्रमांक 6 मध्ये स्वतः शिवसेनेचे जे उमेदवार आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, ते आपले संजू परब या ठिकाणी आहेत. त्यांनी पुन्हा एकदा आरोप करताना व्हिडिओ सुद्धा दाखवलाय की काही माणसं इथे येत आहेत, पैशांचं वाटप करतात असा आरोप या ठिकाणी केलेला पाहायला मिळतो. त्याच्यामुळे निश्चितच मालवण नंतर सावंतवाडीतलं वातावरण सुद्धा कुठेतरी तंग झालेलं पाहायला मिळतं. भाजपच्या पदाधिकाऱ्यांवरच थेट आरोप हा संजू परब यांनी केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आहे किंवा लोकांचा प्रतिसाद कसा दिसला? आपण बघितलं असाल की आता 9 वाजता जवळजवळ 15% मतदान या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळे लोकांचा उत्सुक प्रतिसाद आहे. इथल्या नगरपंचायतीच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात लोक एकवटली आहेत आणि ते मतपेटीद्वारे उत्तर देत आहेत आणि त्यामुळे निश्चितपणे मोठ्या प्रमाणात मतदान या शहरामध्ये होणार आहे. मतदान प्रक्रिया वाढली किंवा मतदान टक्का वाढला की सत्ता परिवर्तन होतं असं म्हणतात, तर आज तसं वाटतंय? 100% सत्ता परिवर्तन या नगरपंचायतीमधले होईल. नाही सर, तुमचे दोन्ही बंधू इथे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, दोघेही विजयी होतील. नगराध्यक्ष उमेदवार संदेश पारकर आणि माझे दोन्ही बंधू मोठ्या मताधिक्याने या निवडणुकीमध्ये विजयी होतील. पूर्ण महाराष्ट्रात तुमची ही निवडणूक गाजते कारण एकतर ठाकरे गट शिंदे गट एकत्र आलाय आणि दुसऱ्या बाजूला विरोधात आहेत राणे आणि राणेंचेच एक पुत्र तुमच्या सोबत आहे. नाही, खरं तर ही निवडणूक ही सत्ताधारी कारभाराच्या विरोधात इथल्या लोकांनी एकत्र येऊन निवडणूक लढवलेली आहे आणि त्यात सगळ्या पक्षाचे लोक आहेत आणि सगळ्या पक्षाचा पाठिंबा आहे. साहेब, मालवणमध्ये एकनाथ शिंदेचा काल ज्यावेळी दौरा झाला त्यावेळी तुम्ही फेसबुक पोस्ट केली आणि एकनाथ शिंदेचा एक व्हिडिओ पोस्ट केलाय. काय नेमकी घटना? नाही, मालवणात ज्या पद्धतीने पैसे वाटप सुरू आहे दोन्ही पक्षाकडनं त्या संदर्भात आम्ही तक्रार केलेली आहे आणि त्या संदर्भात कारवाई सुरू आहे. व्हिडिओ पोस्ट केला त्या संदर्भात? नाही, व्हिडिओ पोस्ट केलाय ती आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीने पैशाचं वाटप होतंय आणि 2 तासाच्या दौऱ्यासाठी एवढ्या मोठ्या बॅगा कशाला पाहिजेत हा प्रश्न खरा आहे. सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी सगळ्या प्रभागांचा आढावा घेतला. आज सकाळपासून ते मतदार ज्या ज्या ठिकाणी होत आहे त्या कक्षांनाही भेटी देत आहेत, तिथल्या आपल्या उमेदवारांच्या भेटी घेत आहेत. काय सांगाल, तुम्ही सगळ्या तुमच्या उमेदवारांकडे जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्यात, तिथला आढावा घेतलाय, काय विश्वास व्यक्त करता? मी नमस्कार सर्व मतदारांना धन्यवाद देतोय. भारतीय जनता पार्टीला खरोखरच मनापासून मतदान केल्याबद्दल धन्यवाद. सावंतवाडीच्या सर्व जनतेला धन्यवाद. या ठिकाणी सन्माननीय देवाभाऊ आमचे मुख्यमंत्री प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भाजपमय उद्याचं वातावरण दिसेल. त्याचं कारण असं आहे की देशामध्ये परिवर्तन झालं, राज्यामध्ये परिवर्तन झालंय आणि 25 वर्षानंतर सावंतवाडीमध्ये सुद्धा पुन्हा भारतीय जनता पार्टी दिसेल. निश्चितपणे आताच काही वेळापूर्वी शिवसेनेच्या काही लोकांकडनं व्हिडिओ दाखवत भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांवर आरोप केलेत की पैसे वाटले जात आहेत, त्याकडे तुम्ही कसं बघता?
मी याच्याकडे काही पाहत नाही आहे. विकास डेव्हलपमेंटवर ही लोक काय बोलत नाही आहेत. फक्त डेव्हलपमेंट न बोलता नको त्या विषयावरती बोलणं चालू आहे. आपण उद्यापासून दिवस आपले डेव्हलपमेंटचे आहेत, उद्यापासून ही लोक काय बसतील सगळे. त्यांचे आरोप खोटे म्हणायचे आहेत मग 100%. त्यामुळे लोकशाहीमध्ये असं होत नाही किंवा हे चुकीचं आहे. निश्चितच साहेब, तुम्ही उमेदवार आहात, कसा प्रतिसाद मिळतोय सकाळपासून मतदारांचा इथे आणि मतदान केंद्रावर कशी परिस्थिती आहे? कसं आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी या तिघांचा करिश्मा आपण विकास कामातून बघितलाय. त्या करिश्म्याचा इथे आपल्याला उद्या रिझल्ट 100% मिळेल. सगळ्यात शेवटची जी मतपेटी आहे ती तुमच्या प्रभागाची उघडली जाणार आहे. काय निकाल असेल उद्याचा? मी आजच सांगतो, या सावंतवाडीचा नगराध्यक्ष जो निवडून येईल तो नगराध्यक्ष प्रभाग क्रमांक 9 संपल्यानंतर प्रभाग क्रमांक 10 मध्ये जे लीड असेल त्या लीडवरच नगराध्यक्षाची सीट येईल. हे मी छाती ठोकपणे या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. निश्चितच आपण पाहतोय विजयाचा विश्वास जो आहे तो भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांकडनं आणि उमेदवारांकडनं देखील व्यक्त केलेला पाहायला मिळतो. तर जे पैशांचे आरोप होत आहेत ते कुठेतरी खोडून काढण्याचं काम त्यांच्याकडनं केलं जातं. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. बरोबर नाही आम्ही सांगण्याच्या तुम्ही काढणार आम्ही आज करू तुम्ही आम्हाला बाहेर काढणार. आजवर पूर्ण आहे का दुसरं दिसतच नाही ना. नारळ लावून ठेवलेली दिसत नाही काय. साहेब काय नेमकी घटना काय झालं की ह्या शटरवरती हे जे शहर विकास आघाडीचं चिन्ह आहे ते चिन्ह लावून ठेवलेलं आहे आणि हे आता 1 मीटरच्या आत हे निवडणूक अधिकाऱ्यांना किंवा पोलीस यंत्रणेला दिसत नाही. आता हे आम्हाला दाखवावं लागेल. हे फार मोठं वाईट आहे. काय निवडणूक विभागाचं कुठेच लक्ष नाही आहे. हे निवडणूक घ्यायचं म्हणून घ्यायचं आम्हाला सांगायचं तुम्ही बाजूला ही अशी चिन्ह लावून हे प्रचार करतायत. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया सकाळी 7 वाजता सुरू झाली आहे. मतदार अगदी उत्स्फूर्तपणे मतदानासाठी येत आहेत. कणकवली तहसील कार्यालयातून आताच आकडेवारी प्राप्त झाली आहे. सकाळी 7 ते 9:30 या अडीच वेळेमध्ये जवळपास 2103 एवढ्या मतदारांनी आतापर्यंत मतदानाचा हक्क बजावला आहे. म्हणजे जवळपास आतापर्यंत 15% एवढं मतदान पार पडलेलं आहे. याच्यामध्ये जवळपास 912 स्त्री आणि 1191 पुरुष यांचा समावेश आहे. कणकवली शहरामध्ये आत्ताच्या घडीला तरी मतदान प्रक्रिया मतदार उत्स्फूर्तपणे मतदानासाठी बाहेर पडतायत. मात्र मतदान तरीही अगदी शांततेत सुरू आहे. कोणताही अनुचित विशेष प्रकार घडलेला नाही म्हणायला शहरातील शाळा क्रमांक 5 आहे जेथे 3 मतदान केंद्रे आहेत. त्या शाळा क्रमांक 5च्या मतदान केंद्राबाहेरील एका इमारतीच्या गाळ्यावरती नारळ चिन्हाचे स्टिकर्स आढळले होते. याबाबत प्रभाग 17चे जे उमेदवार आहेत अभिद नाईक, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष देखील आहेत, त्यांनी आक्षेप घेतला. मतदान केंद्राबाहेर असं स्टिकर्स लावता येतात का अशी विचारणा त्यांनी पोलिसांकडे केली. जर हे स्टिकर्स काढले गेले नाहीत तर मी स्वतः ते स्टिकर्स काढेन असा इशाराही अभिद नाईक यांनी दिला होता. मात्र पोलिसांनी तिथे धाव घेतली आणि ते स्टिकर्स तात्काळ काढून टाकले आहेत. बाकी सद्यस्थितीत कणकवली शहरामध्ये वेगवेगळ्या पक्षांचे नेते आहेत ज्याच्यामध्ये प्रामुख्याने भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे, कणकवली शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर हे शहरात ठिकठिकाणी फिरत आहेत, आढावा घेत आहेत, कार्यकर्त्यांची गाठीपिटी घेत आहेत. मात्र एकंदर सध्याची परिस्थिती अगदी शांतपणे मतदान सुरू आहे. दरम्यान काही वेळापूर्वीच माजी आमदार वैभव नाईक यांनी शाळा क्रमांक 5 येथे आपल्या मतदानाचा हक्क बजावला होता. कणकवली शहरामध्ये शहर विकास आघाडीला वातावरण पोषक आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आपले दोन्ही बंधू जे निवडणूक रिंगणामध्ये आहेत सुशांत नाईक आणि संकेत नाईक हे दोघेही चांगल्या मताधिकांनी विजयी होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. याच वेळेस त्याच शाळा क्रमांक 5 येथे शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर यांनी भेट दिली होती. त्यावेळी त्यांनी देखील शहर विकास आघाडीच्या विजयाचा अंदाज व्यक्त केला होता. त्याच प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 13 मध्ये भाजपच्या वतीने अमोल आसम निवडणूक रिंगणामध्ये आहेत. त्यांनीही कणकवली शहरामध्ये कोणतेही वेगळं परिवर्तन घडणार नसून भाजपलाच पुन्हा एकदा मतदार संधी देतील असा विश्वास व्यक्त केला आहे. दरम्यान आता साधारणपणे 10 वाजून गेले आहेत. आणखी एक अर्ध्या तासाभराने आपल्याला मतदानाची दुसरी आकडेवारी मिळेल अशी माहिती तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी दिली आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी आता मतदानाची प्रक्रिया सुरू असून आम्ही आता कणकवली शहरातील
शाळा क्रमांक 5 येथे आहोत. येथे 3 प्रभागांचं मतदान होत आहे. त्यापैकी प्रभाग क्रमांक 13चे उमेदवार भाजपचे उमेदवार अमोल उर्फ विश्वजित रासम हे आता आपल्या सोबत आहेत. अमोल यांनी नुकताच मतदानाचा हक्क बजावला आहे आणि त्यानिमित्तानेच ते आपल्याशी बोलत आहेत. अमोलजी, कोकणात लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत. मतदानाचा हक्क नुकताच बजावला आहे. काय आहे पहिली प्रतिक्रिया? अतिशय सुंदर प्रतिसाद मिळतोय आणि पहिल्यांदाच परिवर्तनाचा जरी बोर्ड विरोधकांचा असला तरी मागील 3 वर्ष त्यांच्याकडून परिवर्तन नक्कीच होणार आहे आणि ते प्रभाग क्रमांक 15 मध्ये नक्कीच 3 तारीखला आपल्याला सर्वांना दिसेल. अमोलजी, मागील काही दिवस तुम्ही सातत्याने प्रचारामध्ये व्यस्त होता. मतदारांचा रिस्पॉन्स कसा होता? मतदारांचा रिस्पॉन्स म्हणण्यापेक्षा आज जे 514 जण माझं टोटल आहे वोटिंग, 514 जण उमेदवार म्हणून उमेदीने आज मतदान करायला आले होते, ना की मी एकटा उमेदवार आहे. आजच्या परिस्थितीत 514 जण उमेदवार आहेत आणि त्यांनी भरघोस मला पाठिंबा दिलेला आहे. आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते अमोल रासम. विरोधक जरी इथे परिवर्तनाची भाषा बोलत असले तरी या प्रभागामध्ये भाजपच्या वतीने मीच निवडून येईन असा विश्वास ते व्यक्त करतायत. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील बरवडेकर, कोकणात लाईव्ह, कणकवली. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी आता मतदान प्रक्रिया सुरू आहे. आपण आहोत कणकवली शहरातील शाळा क्रमांक 5 येथे. येथे प्रभाग क्रमांक 15 मधून कणकवली शहर विकास आघाडीतर्फे संकेत नाईक हे निवडणूक रिंगणामध्ये आहेत. संकेत नाईक यांनी नुकताच मतदानाचा हक्क बजावला आहे आणि त्याच निमित्ताने ते आपल्याशी बोलत आहेत. संकेतजी, कोकणात लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत. मतदानाचा हक्क बजावला आहे, काय आहे पहिली प्रतिक्रिया? उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला लाभतोय या मतदानाच्या सकाळपासूनच, त्यामुळे आत्मविश्वास वाढलेला आहे. संकेतजी, उद्या निकालही जाहीर होणार आहे. जसे तुम्ही निवडणूक रिंगणामध्ये आहात, तुमचे बंधू सुशांत नाईक निवडणूक रिंगणामध्ये आहेत. दोन्ही बंधू विजयी होतील असा विश्वास वाटतोय? नक्कीच. मी आणि सुशांत आणि आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार संदेशजी पारकर हे आम्ही उद्या रिझल्ट मधून तुम्हाला लक्षात येईल की विजय हा आमचाच असेल आणि उद्याचा गुलाल हा आमचाच असेल. मागील काही दिवस तुम्ही सातत्याने प्रचारामध्ये होता. मतदारांचा रिस्पॉन्स कसा होता त्या कालावधीत? खूपच छान रिस्पॉन्स होता आम्हाला आणि तो आता वोटिंग मधून दिसून येतोय आणि परिवर्तनाचा हा काळ आहे आणि शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते संकेत नाईक. कणकवली शहरातील मतदारांनी भरभरून पाठिंबा प्रचाराच्या दरम्यान आम्हाला दिलेलाच आहे, त्याच्यामुळे शहर विकास आघाडीच येथे जिंकेल असा विश्वास ते व्यक्त करतायत. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील बरवडेकर, कोकणात लाईव्ह, कणकवली. हे सगळे अधिकारी सांगतात आमचा संबंध नाही म्हणून. तुम्ही जबाबदारी द्यावी ना. मी आहे मला शेवटी तहसीलदारांना फोन करावा लागला. अधिकारी सांगतात आमचा संबंध नाही म्हणून. पण साहेब तुम्ही जोरात चालू आहे. होय होय होय, ते चालू असतं. कधी येणार? हो चाललंय. बरं, एक बाईट घेतो, फोन कर. मला शेवटी तहसीलदारांना फोन करावा लागला हे काढा म्हणून. तहसीलदार साहेबांना फोन करावा लागला. आणि कुठे मतदार केंद्रावर आहेत का बघायला मुद्दाम लावून ठेवलेले सकाळी. पक्षपाती पण आहे ना साहेब. आमच्या समस्या नाही लागल्या. तुमच्या समस्या तुमचे जबाबदार पोलीस आहे. त्यांना मी सांगितलं त्यांनी काढलं पाहिजे ना की नाही पाहिजे. ते मला उलट होतं, मला सांगतात की आमचा संबंध नॉलेज नाही त्यांना. नॉलेज हे कसं म्हणतात तुम्हाला? तुम्ही नेमलेले अधिकारी तुमचे आहेत ना, पण त्यांना काहीतरी अधिकार दिले पाहिजेत की नको? 100% अधिकार दिलेला आहे. आता सर्व इतर केंद्रावरती पण तुम्ही अधिकार द्या. आणि तर तुम्ही अर्धा अधिकार आहे. बोल महेश. लगेच का हात लावू शकत नाही ना. आम्हाला आमच्या नेत्याचा आमचा अधिकार दिलेला आहे. आता सर्वच इतर केंद्रावरती अधिकार द्या. आणि तर तुम्ही अर्धा अधिकार आहे. पण तुम्ही आता परत एकदा सूचना करा. असलं काय लगेच का
आम्ही हात लावू शकत नाही ना त्याला. आम्हाला आमच्या हो तुम्ही फिरताय फ्लाईंग स्क्वॉड आहे. तुम्ही येईपर्यंत वाट बघा. 10 मतदार ते गेले त्या दिशेने घालायला. कणकवलीत सकाळपासूनच शांततेत मतदान सुरू आहे. आपण पाहिलं की एक विशेष म्हणजे निवडणूक आयोगाने कणकवली नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025 सखी मतदान केंद्र हे उभारलं आहे. प्रभाग क्रमांक 2 म्हणजे 1, 2, 3 या प्रभागासाठी ह्या मतदान केंद्रावर मतदान होत आहे. काही महिला देखील आहेत आपल्यासोबत ज्यांनी आता ते मतदान केलेलं आहे. काय सांगाल, हे सखी मतदान केंद्र स्पेशली निवडणूक आयोगाने उभं केलं, त्याचा फायदा होतो? हो नक्कीच. लवकरात लवकर मतदान करून बाहेर जायला मिळते आणि खूप सोयीस्कर आहे प्रत्येकासाठीच. गर्दी आहे मतदानाला? गर्दी अजून तरी तेवढी नाहीये. कसं वातावरण आहे इथलं? शांततेचं वातावरण आहे. शांततेत सगळं चालू आहे. किती वेळ लागला मतदानाला? 15 मिनिटं. 15 मिनिट. निश्चितच 15 मिनिटात मतदान झालेलं आहे. आपण बघतोय की महिलांसाठी हे विशेष नियोजन या मतदान केंद्रावर आहे. सखी मतदान केंद्र इथे उभारण्यात आलेलं आहे. महिला आहेत त्या देखील आपल्याला रांगेमध्ये आपल्याला इथे आहेत त्या दिसत आहेत. काही महिला आहेत. काकी किती वेळ झाला तुम्ही आला तिथे? झाली 10 मिनिटं झाली. मतदान शांततेत पार सुरू आहे. हा शांत. किती वेळात मतदान होईल? स्पेशली तुमच्यासाठी एक पॅन्डल उभारलाय निवडणूक आयोगाने सखीसाठी, त्याबद्दल काय सांगा? होईल अर्ध्या तासात होईल. अर्ध्या तासात होईल. अर्ध्या तासात. ओके. काही ज्या महिला आहेत त्या लवकरात लवकर मतदान होईल. ऊन असतं आणि त्यामुळेच हा पेंडल उभारण्यात आले. सखी मतदान केंद्र हे विशेष या मतदान केंद्रावर आपल्याला दिसत आहे. प्रभाग 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर साठी या मतदान केंद्रावर मतदान होत आहे. आपण बघितलं तर शांततेत मतदान सुरू आहे. पोलीस यंत्रणा देखील अलर्ट आहे. पोलीस यंत्रणा आपण बघितलं तर सकाळपासून प्रत्येक प्रभागामध्ये पोलीस अधिकारी आहेत, अंमलदार आहेत, हे आहेत, होमगार्ड देखील आहेत आणि 100 मीटरच्या अंतरापासून जे लांब राहावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. कोणीही वाहनं असतील ते देखील 100 मीटरच्या अंतरामध्ये लावू नये असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि एकंदरीत बघितलं तर शांततेत सकाळपासून मतदान सुरू आहे. एका केंद्रावर म्हणजे 7 नंबर केंद्रावर आपण बघितलं तर 10 ते 15 मिनिटं मशीनमध्ये बिघाड झाल्यामुळे मतदानाला थोडासा उशीर झाला. पण बघितलं तर अजून 17 प्रभागामध्ये सध्या शांततेत मतदान सुरू असलेलं आपल्याला दिसत आहे. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. भागामध्ये या मतदान केंद्रावर आता काही तुमच्या मागच्या बाजूला काही ठिकाणी शहर विकास आघाडीचं तुमचं जे चिन्ह होतं ते चिन्ह असल्याबाबत राष्ट्रवादीचे उमेदवार अजित नाईक यांनी आक्षेप घेतला होता आणि आक्षेप घेऊन ते चिन्हाचे जे स्टिकर होते ते काढायला लावले. तर काय भूमिका, तुमचं काय मत? निवडणूक प्रचार प्रक्रिया ही काल रात्री संपलेली आहे 10 वाजता. त्यामुळे आता काही प्रचाराचा त्याच्यामध्ये काही संबंध राहिलेला नाही आणि त्यामुळे प्रचार हा संपलेला आहे. आता जनतेनं त्या ठिकाणी निर्भीडपणे त्या ठिकाणी मतदानाचा हक्क त्या ठिकाणी बजावा हाच आमचा त्या ठिकाणी हेतू आहे. आणि मला विश्वास आहे की निर्भीडपणे मतदार आपला हक्क जो आहे लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पवित्र मताचा जो अधिकार दिलेला आहे संविधानानं, राज्यघटनेनं, तो अधिकार लोक त्या ठिकाणी निर्भीडपणे बजावतात. कणकवली शहरातील मतदार उत्स्फूर्तपणे या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेत आहेत. पण विरोधी पक्षाचे कार्यकर्ते जी मतदान केंद्रावर जी रेषा आखून दिलेली आहे त्या रेषेच्या आतमध्ये जाऊन त्या ठिकाणी मतदारांना अजूनही त्या ठिकाणी प्रचार करतायत, कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून त्याबाबत निवडणूक आयोगाच्या विभागाला, पोलिसांना त्याबाबतची तक्रार तशा प्रकारची केलेली आहे. आणि त्याचबरोबर जे उमेदवार आहेत ते अजूनही निशाणी लावून, स्वतःची निशाणी लावून मतदान केंद्रामध्ये त्या ठिकाणी फिरतायत. खरं तर प्रचार हा काल रात्री 10 वाजताच त्या ठिकाणी संपलेला आहे आणि लोकांनी त्या ठिकाणी काय निर्णय करायचा किंवा काय कौल घ्यायचा हे ठरवलेलं आहे. असं असताना सुद्धा विरोधी पक्षाचे कार्यकर्ते आपल्या पक्षाचं चिन्ह लावून पूर्ण सरकारी यंत्रणेमध्ये फिरतायत. मतदान केंद्रापर्यंत जाऊन त्या ठिकाणी मतदारांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी थांबल्या पाहिजेत. आणि म्हणून त्याच्यासाठी आज मी सगळ्या अधिकाऱ्यांशी बोललो, माननीय तहसीलदार साहेबांशी बोललो, पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो आणि त्यांना सांगितलेलं आहे की कुठले हे जे काही गैरप्रकार आहेत त्या गैरप्रकारांना तातडीनं त्या ठिकाणी आळा घालावा. मुंबईवरनं काही विशेष कार्यकर्ते आलेले आहेत, त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. पण प्रत्येक टेबलावर जाऊन ते बसून त्या ठिकाणी दहशत निर्माण करतायत आणि म्हणून त्याच्यावर सुद्धा ॲक्शन ही त्या ठिकाणी घ्यावी. एवढंच काय, काही उमेदवार हे अजूनही जी मशीन आहे निवडणुकीची कसं मतदान करावं हे सुद्धा सांगण्याला त्या ठिकाणी फिरायला लागलेले आहेत. आणि म्हणून हा प्रचार खरंच 10 वाजताच काल रात्री संपलेला आहे. आणि म्हणून याच्यावर विभागानं, निवडणूक आयोगानं
संबंधित पोलीस यंत्रणेनं त्या ठिकाणी निर्णय करावा, ही माझी त्या ठिकाणी भूमिका आहे. आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद हा त्या ठिकाणी निवडणुकीच्या निमित्तानं मतदारांमध्ये दिसतोय. आणि म्हणून ज्यावेळी जेवढ्या मोठ्या संख्येने लोक मतदान करतात त्यावेळी सतत सत्ता परिवर्तन हे त्या ठिकाणी नक्की आहे. आता नेमकं कुठल्या बूथवर हा प्रकार घडला? खरं तर मी आता शाळा नंबर 3 या परिसरामध्ये आहे आणि मगाशी मी कणकवली कॉलेज आणि विद्या मंदिर या परिसरामध्ये होतो. या दोन याच्यामध्ये हा प्रकार माझ्या निदर्शनास आलेला आहे. संबंधित पोलीस यंत्रणेला, संबंधित निवडणूक आयोगाच्या विभागाला याबाबत मी तक्रार त्यांच्या कानावर घातलेली आहे. कणकवलीत सकाळपासून बघितलं तर शांततेत मतदान सुरू आहे. आपण बघितलं तर एक जी घटना होती कणकवलीत प्रभाग क्रमांक 7 मध्ये जे मतदानाचं जे मशीन यंत्र आहे ते थोडीशी बिघाड झाली होती. त्यानंतर सुरळीत मतदान संपूर्ण 17 प्रभागामध्ये सुरू आहे. आपण या कणकवलीतील या विद्यामंदिर हायस्कूलच्या मतदान केंद्रावर आहोत. आपण बघतोय की प्रत्येक ज्या बूथ आहेत, जे बूथ लावले आहेत तिथे गर्दी आपल्याला दिसत आहे, कार्यकर्ते दिसत आहेत. आपण दुसऱ्या बाजूला बघतोय, दुसऱ्या बाजूला देखील शहर विकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत. आणि एकंदरीत बघितलं तर पोलीस बंदोबस्त इथे देखील वाढवण्यात आलेला आहे. पोलीस गस्त देखील सुरू आहे, भरारी पथकं देखील येऊन जात आहेत. आणि अशा पद्धतीने एकंदरीत वातावरण आहे ते इथे थोडंसं वाहतुकीची कोंडी होते आणि वातावरण देखील तणावाचं बनू शकतं. यासाठी पोलीस निरीक्षक येऊन इथे वारंवार वाहतूक कोंडी सोडवत आहेत आणि सुरळीत मतदान व्हावं यासाठी प्रयत्न करत आहेत. जे उमेदवार आहेत ते देखील या ठिकाणी आपण बघतोय की फेऱ्या मारत आहेत, मतदार आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम करत आहेत. मतदारांना लवकरात लवकर मतदानाच्या ठिकाणी जाण्याचे आवाहन करत आहेत. लवकर जास्तीत जास्त मतदान करा असं देखील सांगत आहेत. बहुसंख्येचे मतदार आहेत ते देखील या ठिकाणी दाखल होत आहेत. सकाळपासून बघितलं गेलं तर 10 वाजेच्या सुमारे 15% पेक्षा जास्त मतदान झालेलं आहे. आणि आपण ज्या उमेदवार आहेत त्या देखील येथे आहेत. या मतदारांना सांगतात की लवकरात लवकर मतदान करून घ्या आणि आपल्याला दुपारी उशीर होता कामा नये. ऊन जास्त असेल, उन्हाच्या वेळी आपण बघतोय की मतदान कमी होऊ शकतं दुपारी. पण आता सकाळपासून 7:30 ला ते सुरू झालं आहे तरी आता 10 वाजेपर्यंत 15% मतदान झालं आहे. पण त्यानंतर देखील अजून जास्त संध्याकाळपर्यंत 80 ते 85% मतदान होऊ शकतं. बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय की हे जे वातावरण आहे ते उमेदवार आहेत ते मतदारांना सांगतायत की लवकरात लवकर मतदान करून घ्या असं एक आवाहन करत आहेत. दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर जे बूथ आहे तिथे लावलेले जे बूथ आहेत, मतदारांना चिठ्ठ्या देण्याचं असेल तर नाव शोधून देण्याचं असेल हे काम या ठिकाणी होत आहे. या बाजूला भारतीय जनता पार्टीचा बूथ आहे, दुसऱ्या बाजूला बघितलं तर कणकवली शहर विकास आघाडीचा जो बूथ लावलेला आहे आणि कार्यकर्ते आहेत ते एकंदरीत आता इथे जमताना दिसत आहेत. त्यामुळे इथे कुठेतरी ताणतणाव बनू नये यासाठी पोलीस देखील गस्त घालत आहेत. पोलिसांची देखील इथे ये जा आपल्याला एकंदरीत दिसत आहे. उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी आता मतदानाची प्रक्रिया सुरू आहे. इथे येथे आपल्याला दिसतं आहेत विशेषतः शहर विकास आघाडीच्या वतीने माजी आमदार राजन तेली, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सतीश सावंत, शिंदे शिवसेनेचे उपनेते संजय जांगरे. आपण या तिघांशीच बोलणार आहोत की एकंदर कशी काय मतदानाची स्थिती आहे. राजनजी, कोकण 7 लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत. आढावा घेताय मतदानाच्या निमित्ताने, कसा आहे मतदारांचा प्रतिसाद? लोकांचा प्रतिसाद अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. लोक खूप मोठ्या प्रमाणात बाहेर पडलेले आहेत आणि हे मतदान 80%च्या बाहेर होईल अशा प्रकारची अपेक्षा आहे. आणि जास्त झालेलं जे मतदान आहे ही आमची जी आघाडी आहे शहर विकास आघाडी याच्या दृष्टिकोनातून फायदेशीर आहे. आणि 100% आम्हाला खात्री आहे की संदेश पारकर आणि पूर्ण टीम ही बहुमताने या ठिकाणी निवडून येईल अशा प्रकारचं चित्र एकंदरीत सगळ्या बूथवर फिरल्यानंतर या ठिकाणी दिसतं. तेली साहेब, काल तुम्ही बोगस मतदारांचा मुद्दा उपस्थित केला होता. आतापर्यंत काही जाणवलं आहे का त्या संदर्भात? नाही, प्रत्येक आता जे मतदान आलेलं आहे बाहेरून हे थोडं दुपारनंतर येईल, मधल्या काळात असतं त्यावेळी येण्याची शक्यता आहे. आम्ही काल सगळ्या आमच्या बूथचे जे आतमध्ये पोलिंग एजंट जाणार आहेत
त्यांना सगळ्यांना सूचना केलेल्या आहेत की बाबा तुम्ही तिथं ऑब्जेक्शन घ्या आणि ताबडतोब तशा प्रकारचं बाहेर सांगा. आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही आव्हान लोकांना केलेलं आहे की उगाच तुम्ही ह्या गोष्टीत पडू नका. तर शेवटी त्याच्यात जी शिक्षा आहे ही आम्ही त्या ठिकाणी नमूद केलेली आहे की दुबार मतदार केल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी गुन्हा करू नका अशा प्रकारची विनंती केलेली आहे. मला वाटतं की अशा प्रकारचं काय होणार नाही आणि जर केलं तर मग ऑब्जेक्शन मी त्या ठिकाणी होतील आणि पुढची कारवाई होईल. आपल्यासोबत आहेत शिंदे उबाटा शिवसेनेचे कणकवली विधानसभा प्रमुख आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सतीश सावंत. सावंत साहेब, मतदानाची प्रक्रिया सुरू आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे? यामध्ये शहर विकास आघाडी एक संघपणे लढलेली आहे. सन्माननीय कुडाळ मालवणचे आमदार निलेशजी राणे असतील यांनी सुद्धा या प्रचारामध्ये चांगला सहभाग घेतलेला आहे आणि त्यामुळे कणकवली शहर विकास आघाडी सर्वपक्षीय आघाडी असल्यामुळे ह्या ठिकाणी संदेश पारकर नगराध्यक्ष आणि त्यांचे नगरसेवक चांगल्या पद्धतीने आम्हाला यश मिळणार आहे. सतीशजी, कालच संदेश पारकर आणि नितेश राणे यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप रंगले होते, त्याचा मतदानावरती काही परिणाम वाटतोय का? काही परिणाम संदेश पारकर यांनी त्याचं उत्तर तोडीसतोड असं उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे मतदारांमध्ये कोणत्याही प्रकारची या ठिकाणी गैरसमज होणार नाहीये आणि शेवटी जे काय उत्तर संदेश पारकर यांनी दिलं आहे ते जनतेला पटलेलं आहे. आपल्यासोबत आहेत शिंदे शिवसेनेचे उपनेते संजय आंग्रे. संजयजी, मतदारांचा शहर विकास आघाडीला कसा पाठिंबा मिळतो? 100% शहर विकास आघाडीला पाठिंबा आहे. सकाळपासून मतदानावर म्हणजे याच्यावर लाईन लागलेली आहे आणि ज्यावेळी मतदान जास्त होतं त्यावेळी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात होतं असा इतिहास आहे. त्याच्यामुळे 100% आमचे कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांनी ह्या मतदारसंघाची जबाबदारी घेतलेली होती आणि त्यांच्या नेतृत्वाखाली शहर विकास आघाडीचा भगवा कणकवली नगरपालिकेवर फडकेल एवढा आम्हाला विश्वास आहे. हे होते संजय आंग्रे, राजन तेली आणि सतीश सावंत. सर्व परिस्थितीवरती हे सर्वजण लक्ष ठेवून आहेत. कणकवली शहर विकास आघाडीला मतदारांचा भरभरून पाठिंबा मिळत आहे. त्याच्यामुळे निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली कणकवली शहर विकास आघाडीचीच सत्ता कणकवली नगरपंचायतीवरती येईल असा विश्वास हे तिघेही व्यक्त करतायत. त्यासोबत बोगस मतदारांवरती आपलं लक्ष आहे असा इशाराही त्यांनी दिलाय. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकण सात लाईव्ह, कणकवली. वेंगुर्ला नगर परिषदेसाठी सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि सकाळी 7:30 वाजल्यापासूनच मतदारांनी सकाळच्या सत्रात मतदान करण्यावर भर दिलेला आहे. जर आपण बघितलं तर 2 तासात सकाळी 7:30 ते 9:30 या 2 तासामध्ये 10.51% एवढं मतदान हे झालेलं आहे. 10,115 जे एकूण मतदार आहेत त्याच्यापैकी 1,063 मतदारांनी हे जे आहे ते 9:30 वाजेपर्यंत मतदानाचा हक्क बजावल्याची माहिती जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत तहसीलदार ओमकार उतारी यांनी दिलेली आहे. दरम्यान सकाळच्या सत्रात जे मतदानावर मतदारांचे भर दिलेला पाहायला मिळाला. ठिकठिकाणी आपल्याला बूथ जे आहेत प्रत्येक पक्षाचे बूथ आहेत त्या ठिकाणी कार्यकर्ते पाहायला मिळत आहेत. मतदारांना बाहेर काढतायत मतदानासाठी. त्याचप्रमाणे सकाळच्या सत्रात सुद्धा चांगल्या प्रकारे मतदान केंद्रांवर गर्दी पाहायला मिळाली. दरम्यान जे उपविभागीय पोलीस अधिकारी श्वेता खाडे यांनी सुद्धा वेंगुर्ल्यात मतदान केंद्रांवर जाऊन तपासणी केलेली आहे. मतदान केंद्रांचा आढावा घेतलेला आहे. एकंदरीत आतापर्यंत वेंगुर्ले शहराचा विचार करता शांततेत मतदान सुरू आहे. दरम्यान नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शिवसेनेचे नागेश गावडे असतील, भाजपचे दिलीप गिरब असतील, त्याचप्रमाणे काँग्रेसचे उमेदवार विलास गावडे असतील यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्याचप्रमाणे ठाकरे शिवसेनेचे सुद्धा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश निकम यांनी सुद्धा आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. नगरसेवक पदाचे उमेदवार सुद्धा आपल्याला या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहेत. मतदान केंद्राबाहेर चोख पोलीस बंदोबस्त हा ठेवण्यात आलेला आहे. कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी स्वतः वेंगुर्ला पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी हे सुद्धा या ठिकाणी मतदान केंद्रांवर आढावा घेत आहेत. मतदान केंद्रांबाहेर आपल्याला मतदारांची ये जा ही पाहायलाच मिळते. दरम्यान सकाळच्या सत्रामध्ये मतदान केंद्रांवर आपल्याला गर्दी पाहायला मिळालेली होती आणि आता 10 वाजून गेलेले आहेत, 10:30 वाजून गेलेले आहेत. पुढील जो मतदानाचा आकडा आहे तो 11:30 पर्यंत आपल्या हातात येणार आहे. त्यानंतर स्पष्ट होईल की साधारणतः किती टक्के मतदान हे झालेलं आहे. कोकण सात लाईव्ह साठी दीपेश परब. सावंतवाडी नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय. आज सकाळपासूनच मतदानाला सुरुवात झालेली आहे. शिवसेनेचे शहर प्रमुख आणि उमेदवार हेमराज उर्फ बाबू कुडतरकर आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय शहरात तुम्हाला? नमस्कार. आज जे मतदान आहे तर मतदानामध्ये आज पूर्ण सावंतवाडी शहरामध्ये शहर प्रमुख नात्याने मी फिरलो. ते शहर प्रमुख नात्याने फिरताना सगळे
त्यामुळे वाटलं आहे की शिवसेना या पक्षाला भरघोस मतदान होता दिसतं आहे. शिवसेना दीपकभाई आमचे आमदार आहेत, त्यांच्यावर लोकांनी विश्वास ठेवल्याचा दिसतोय. 2 दिवसापूर्वी जे आपल्या गांधी चौकात भाषण झालं त्या भाषणाचा परिणाम हा लोकांमध्ये झालेला दिसतोय. त्याचा लोक बोलत आहेत की दीपकबाईंनी जे केलं आहे काम, त्या कामावर विश्वास ठेवून आणि पुढेही दीपकबाई मोठ्या प्रमाणात कामं करतील या विश्वास ठेवून लोक शिवसेना या पक्षाला मतदान करताना दिसत आहेत. निश्चितच उद्या निकाल लागणार आहे. काय असेल चित्र? तुम्ही स्वतः उमेदवार आहात, तुमच्याबरोबर अनेक उमेदवार आहेत, तुमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. उद्याचं चित्र काय असेल? मी प्रभाग 2 म्हणून उभा आहे. प्रभाग 2 आणि 2A आणि 2B मध्ये हे इथे दोन्ही पक्ष आमचे पक्षाचे दोन्ही नगरसेवक म्हणून निवडून येतील. तसेच आमचा प्रभाग A आणि 2A आणि 2B मध्ये नरेश या उमेदवाराला पण भरघोस मत असे मला ठाम विश्वास आहे. तसेच सावंतवाडी शहरामध्ये माझ्या मते 20-0 आणि नरेश हा सेनेचाच बसेल असा ठाम विश्वास मला वाटतो. निश्चितच हे होते शिवसेनेचे शहर प्रमुख बाबू कुडतरकर यांनी नगराध्यक्ष आमचाच बसणार आणि विजयाचा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. सावंतवाडी नगर परिषदच्या मतदानासाठी सकाळपासून सुरुवात झाली आहे. अगदी 12% अधिकचं मतदान हे 10:30 पर्यंत झालं होतं. त्यानंतर पुढची आकडेवारी समोर येणारच. आपल्यासोबत माजी नगरसेवक आनंद नेवगी आहेत. भाजपचे ते एकमेव नगरसेवक होते मागच्या वेळी, आता भाजप पूर्ण ताकदीने उतरलंय. काय असेल भाजपचे चित्र शहरामध्ये? शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचाच झेंडा लागणार. नगराध्यक्षासहित आमचे पूर्ण 20ही नगरसेवक निवडून येतील असं वातावरण आता आहे. आत्ताच आमच्या प्रभाग 3 मध्ये एवढं आहे की बूथवरती भरपूर गर्दी आहे. ह्या ठिकाणी आमची माणसं प्रत्येक मतदार म्हणजे असं नाही की आजारी माणसासुद्धा आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना बाहेर काढून मतदान करण्यास त्यांना प्रवृत्त केलं. अशा माणसांमुळे निश्चितच विजय हा आमचा असेल. भारतीय जनता पार्टीचा प्रभाग क्रमांक 3 मध्ये निश्चितच कमल आहे. वेंगुर्ला नगर परिषदसाठी सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. सकाळच्या सत्रात आम्हाला या ठिकाणी मतदानाचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळालेला आहे. सकाळच्या सत्रात बघितलं तर 10.51% एवढं मतदान झालं आहे. आपल्या सोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलीप गिरप आहेत. काय सांगाल, मतदान सकाळपासून सुरू झालेलं आहे, मतदारांचा कसा प्रतिसाद आहे आणि याबाबत एकंदरीत चित्र काय आहे? नमस्कार. सकाळी 7:30 वाजता बरोबर सर्व मतदान केंद्रात मतदान सुरळीत सुरू झालं आणि आमचे सर्व पोलिंग एजंट हे प्रत्येक मतदान केंद्रावर 6:30 पासून हजर होते आणि त्यामुळे आणि त्यांचा जर आता आढावा घेतला तर भारतीय जनता पार्टीला खूप स्कोप आहे. सर्व नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे पुढे आहेत असं आम्हाला एकंदर चित्र दिसतंय. नगराध्यक्षाची उमेदवार म्हणजे मी स्वतः सुद्धा आघाडीवर असल्याचं चित्र दिसतंय. जे मतदान करून आले त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांचं असंच म्हणणं आहे की तुम्ही आघाडीवर आहात, काळजी करू नका, असं सगळेजण मला एकदम दिलासा देत आहेत. गेले 8 ते 10 दिवस प्रचार यंत्रणा या ठिकाणी राबवण्यात आलेली होती. विविध जर बघितलं तर एकंदरीत प्रचार फेरी असेल, प्रचार सभा असतील, या संपूर्ण पार पडलेल्या होत्या. याचं मतपेटीत रूपांतर होईल का, याबाबत काय सांगाल? 100% मतपेटीत रूपांतर होईल. याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून वेंगुर्ला नगर परिषदेची 5-6 वर्ष जी आम्ही कामं केलेली आहेत त्याचा लोकांना खूप आपुलकी निर्माण झालेली आहे भारतीय जनता पार्टीबद्दल आणि या आपुलकीमुळेच भारतीय जनता पार्टीला लोक परत निवडून देतील. नक्कीच आपले नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरसेवक बहुसंख्येने विजयी होतील, बहुमताने. आणि तसंच दुसरी गोष्ट सांगायची झाली तर आपले पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब हे इथे ठाण मांडूनच होते. रोज ते वेंगुर्ला देत होते, रोज खळा बैठका घेत होते. असं काल तर न भूतो भविष्यम अशी रॅली झाली, मोटरबाईक रॅली झाली. जवळजवळ 4,000 लोक हजर होते त्या रॅलीला. त्यामुळे उत्स्फूर्त असा प्रतिसाद नागरिकांचा मिळत आहे वेंगुर्ला शहरातील आणि त्यामुळे आपल्याला विजय पक्का आहे. शांततेत मतदान सध्या सुरू आहे, मात्र काही ठिकाणी आपण सुद्धा आता आढावा घेत आहेत. काही ठिकाणी जे मतदान केंद्रावर थांबण्याचे प्रकार सुद्धा सुरू आहेत. याबाबत काय सांगाल? याबाबत आपण पोलिसांची किंवा मतदान केंद्र जे अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा केली आहे? आत्ताच मी इथे मतदान केंद्र म्हणजे प्रभाग नंबर 6 मध्ये आता चर्च मध्ये जो मतदान केंद्र आहे तिथे मला फोन आला म्हणून मी आलो. तर इथे 1-2 माणसं बाहेरच्या हॉलमध्ये, मतदान केंद्रातच पण बाहेरच्या हॉलमध्ये तासभर बसून होती. हे जेव्हा आमच्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आलं तेव्हा मी तात्काळ इथे आलो आणि आम्ही त्यांना तसं स्पष्ट कल्पना दिल्या पोलिसांना आणि आमच्या प्रिसाइडिंग ऑफिसरना स्पष्ट सांगितलं की असं आत बसणं अलाउडच नाही. मला वाटतं ही जी रेषा मारलेली आहे त्यामध्ये सुद्धा कोणी येता कामा नये.
मोटरसायकल माणसं सुद्धा तिथे थांबता कामा नये हे पण मी त्यांना सांगितलं. कारण नियमाचं पालन केलंच पाहिजे. आम्ही सर्वजण करतो, सर्वांनी नियमाचं पालन करावं असं आम्हाला वाटतं. त्याप्रमाणे आता कार्यवाही केलेली आहे. निश्चितच एकंदरीत शांततेत मतदान सुरू आहे आणि काहीशे क्वचित प्रकार सोडले तर अद्यापर्यंत वेंगुर्ले शांततेत मतदान सुरू आहे आणि मतदानाचा चांगला प्रतिसाद मिळाला असल्याचं या ठिकाणी दिलीप गिरब यांनी सांगितलेलं आहे. कोकण लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. प्रभाग क्रमांक 6च्या मतदान केंद्राबाहेर मी आहे. आपल्यासोबत काही मतदार सुद्धा आहेत. काय सांगाल, मतदानाचा हक्क बजावलेला आहे आपण, याबाबत काय सांगाल? पहिल्यांदा म्हणजे सुरुवात चांगली झालेली आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांचा एक चांगला समतोल पाहायला मिळतो. पण जरा थोडंसं पाहायला भेटतं की मतदार आहेत त्यांना थोडंसं अजून म्हणजे मतदान कशा पद्धतीने आपण हे करायचं ते सांगणं आज गरजेचं आहे. मी जेव्हा आता मतदानाला गेलो तेव्हा काही मतदार हे मोबाईल घेऊन आलेले, मग त्यांना पोलीस प्रशासनाकडून सांगावं लागत होतं की मी मोबाईल आणू नका, मोबाईल अलाउड नाही म्हणून. मग त्याचीही कुठेतरी जनजागृती करणं गरजेचं आहे की मोबाईल केंद्रामध्ये मोबाईल नाही. मग ते पोलिसांबरोबर तुम्ही वाद न घालता स्वतः कोऑपरेट करणे तेवढंच मतदारांसाठी फार महत्वाचं आहे. एकंदरीत काय वाटतंय, मतदार घराबाहेर पडतात की आपण सुशिक्षित तरुण मतदार दिसत आहेत, मतदार घराबाहेर पडतात की नाही, किंवा मतदारांचा टक्का वाढणं गरजेचं आहे, काय त्याचं चित्र काय आहे, काय वाटतं? निश्चितच आता सकाळच्या सत्रात बघितलं तर बऱ्यापैकी मतदान झालेलं आहे आणि आमच्याकडून लोकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद येत आहे आणि मला वाटेल की निश्चितच टक्केवारी वाढते. कारण आता जेवढी लोक मतदानासाठी उत्सुक आहेत या सकाळच्या सत्रात, मला वाटतं की साधारण 70 ते 80% पर्यंत मतदान होईल अशी अपेक्षा आहे. निश्चितच उत्स्फूर्तपणे मतदारांचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आपल्यासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत विलास गावडे आहेत. काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विलास गावडे आहेत आणि ते आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, आपण आता मतदानाचा हक्क बजावलेला आहे, कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा आणि एकंदरीत काय चित्र आहे? आज खऱ्या अर्थानं वेंगुर्ला नगर परिषदची निवडणूक असल्यानं सर्व मतदार उत्साहाने शहरातली लोक मतदान करतायत. माझे त्यांना शुभेच्छा आहेत आणि जास्तीत जास्त मतदान व्हावं एवढीच आमची इच्छा आहे. एकंदरीत आता प्रचार यंत्रणा सगळी थांबलेली आहे, मतदान प्रत्यक्षात सुरू झालेलं आहे. आपण काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, कसा प्रतिसाद मतदारांचा मागच्या काही दिवसांनी पाहायला मिळाला? अतिशय चांगला प्रतिसाद मतदार लोकांचा आहे आम्हाला आणि निश्चित आमचा विजय निश्चित आहे. निश्चितच विजय हा आपला निश्चित असल्याचा विश्वास हा काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी विलास गावडे यांनी व्यक्त केलेला आहे. त्याचप्रमाणे नगरसेवक पदाचे उमेदवार आपल्या सोबत आहेत. प्रकाश डिचोलकर हे सुद्धा काँग्रेसचे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. काय सांगाल, आपण सुद्धा मतदानाचा हक्क बजावलेला आहे, कसा प्रतिसाद आहे? आमच्या 6 नंबर मध्ये आम्हाला मतदानाचा चांगला प्रतिसाद आहे. धनशक्ती पुढे जनशक्ती काम करणार एवढं नक्की आहे. एकंदरीत प्रचार यंत्रणा बघितली तर काँग्रेसकडून विलास गावडे आहेत, तुम्ही आहात, तुम्ही सुद्धा मागे नगरसेवक होतात. आता काय वाटतंय, काँग्रेसचा विजय होईल की कसं मतदारांचा प्रतिसाद आहे? काँग्रेसचा विजय निश्चित आहे. या मी इलेक्शनला उभं राहिल्यापासून मी सांगतोय की काँग्रेसचा विजय नक्की काँग्रेसचा विजय आहे. निश्चितच काँग्रेसचा विजय होईल असा विश्वास व्यक्त केलेला आहे. आपल्यासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विलास गावडे, त्याचप्रमाणे आपले या ठिकाणी प्रकाश डिचोलकर आहेत. एकंदरीत आगामी काळात कशा याचं मतपेटीत रूपांतर होतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कोकण लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. सावंतवाडी नगर परिषदेच्या मतदानासाठी सुरुवात झालेली आहे. काँग्रेस पक्ष सुद्धा मैदानात आहेत. माझ्यासोबत माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर साहेब, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय काँग्रेसला? विविध पक्ष आहेत, विविध पक्षांकडनं मोठ्या बळाचा वापर केला जातो असंही विरोधक म्हणतायत. कसं बघताय या निवडणुकीत? जे विरोधक असं म्हणतायत ना, तेच पैशाचा वापर करतायत. एका पक्षाने सांगितलं पक्षाचा वापर करतायत म्हणून त्याच्याविरुद्ध ते ॲलिगेशन करतायत. जे ॲलिगेशन करतायत ते सुद्धा पैशाचा फार मोठ्या प्रमाणात वापर करतायत. परंतु सावंतवाडीतली जनता जी आहे अतिशय सुंदर सुशिक्षित आहेत आणि उद्या आपल्याला काहीतरी रिझल्ट कळेलच ना. निश्चितच तुम्ही पण नगराध्यक्ष राहिलेला, या सावंतवाडीचं नेतृत्व तुम्ही केलेलं आहे. आज ही निवडणूक बघता जे काही वातावरण आहे ते बघता काय वाटतं? कारण तुम्ही अनेक निवडणुका इथनं लढवल्यात. बघा, मी 3 टर्म नगराध्यक्ष म्हणून आणि अनेक वेळा मी कॉर्पोरेटर म्हणून निवडून आलो, पण या ठिकाणी कधी प्रश्नच नव्हता. पैशाचा वापर कोणी करतच नव्हता. आणि आता तर आपण पाहतोय सर्वजण पैसा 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 करतायत. घरोघरी पैसा पोचलेला आहे आणि सर्वसामान्य माणसाला आता निवडणूक लढवणं फार कठीण होईल. सावंतवाडीच्या जनतेची नाळ तुम्ही जाणता. सावंतवाडीकर काय करतील, उद्याचे चित्र काय असेल? अगदी विचारपूर्वक मतदान करतील एवढी मला खात्री आहे. पैशाचा कोणत्याही प्रकारचा त्यांच्यावर परिणाम होणार नाही. बरोबर ना?
निश्चितच हे होते माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीपजी नार्वेकर. धनशक्तीचा कोणताही फायदा होणार नाही, सावंतवाडीकर विचारपूर्वक मतदान करतील अशा पद्धतीचा विश्वास जो आहे त्यांनी व्यक्त केलेला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी मतदार राजा बाहेर पडू लागला आहे. मोठ्या संख्येनं तो बाहेर येतोय. आपल्यासोबत उमेदवार वैभव म्हापसेकर आहेत. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला आणि काय विश्वास व्यक्त करता? लोकांचा प्रतिसाद बघून 100% विजयाची खात्री झालेली आहे. लोक जितकी मतदानाला बाहेर पडली आहेत ते बघून वाटतंय की 100% आमचे सर्व सीट निवडून येतील आणि माझा विजय हा निश्चित आहे. निश्चित तुमचा मुलगा निवडणुकीच्या रिंगणात आहे, काय विश्वास व्यक्त करता? तो निश्चितच येईल निवडून. निश्चितपणेच वैभव म्हापसेकर यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे की आपला विजय हा निश्चितच आहे. केलाय आणि एक व्हिडिओ व्हायरल केलाय. यामध्ये एकनाथ शिंदे ज्या हेलिकॉप्टरने आले त्या हेलिकॉप्टर मधून पैशाच्या बॅगा आणल्या गेल्या शिंदे सेनेकडून आणि मोठ्या प्रमाणात पैशाचा वाटप झाला असा आरोप झाला. नेमकं काय तथ्य? अत्यंत चुकीचा आणि बेजबाबदारपणाचा हा आरोप आहे. शिंदे साहेब हे निवडणुकीच्या प्रचार दौऱ्यावर होते आणि हेलिकॉप्टरच्या संध्याकाळच्या वेळेला हेलिकॉप्टर उडत नाही आपल्याला माहिती आहे आणि त्याच्यामुळे हेलिकॉप्टरमधून उतरून मालवण ते वेंगुर्ला आणि वेंगुर्ला ते सावंतवाडी आणि सावंतवाडी ते मोपा हा प्रवास त्यांनी गाडीद्वारे केला आणि तिथून ते पुढच्या आपल्या सोलापूर दौऱ्याकडे रवाना झाले. आता तुम्ही ज्याला दौऱ्यावर असता त्याला तुमच्या कपड्याच्या बॅगा तुमच्यासोबत असणारच. त्यांना पैशाच्या बॅगा म्हणणं ह्याच्यासारखी चुकीची बाब दुसरी कुठलीच नाही असं मला वाटतं. त्यांनी स्वतः खात्री करून घ्यावी की ते दौऱ्यावर होते आणि दौऱ्यावरचे त्यांच्या स्वतःच्या PAच्या या बॅग तर स्वतः घ्यायलाच लागतात, नाहीतर मग ते कपडे कसे बदलणार, पुढचा प्रवास कसा करणार. ही साधी गोष्ट आहे आणि त्याच्यातून असं काहीतरी खोटं बोलणं आणि एखाद्याची बदनामी करणं हे अत्यंत चुकीची आणि निषेधार्ह बाब आहे. तर एवढ्या 3 बॅगा त्यांनी का आणलेल्या? एका दिवसाच्या दौऱ्यावर आलेले नाही, तिथून त्यांचा पुढचा दौरा होता. मी आपल्याला अगोदरच सांगितलं की तिथून ते पुन्हा ठाण्याला गेलेले नाहीत, त्याच्याऐवजी ते त्यांच्या पुढच्या दौऱ्यावर रवाना झाले आणि त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर असलेल्या PA सर्वांच्या कपड्याच्या बागा ह्या त्यांच्यासोबत असणारच. त्याच्याशिवाय ते प्रवास कसं करू शकतात? रात्री मालवणमध्ये निलेश राणेने 1.5 लाख रुपये सापडल्याचा दावा करत गाडी पकडली आहे पोलिसांनी. निलेश राणेने म्हटले भाजप खुलेआम पैसे वाटते, याकडे कसं बघता? नाही, हा प्रकार तर सगळीकडेच चालू आहे. इथं सुद्धा बूथवर सुद्धा काही माणसं उभी आहेत आणि ते पैशाचं वाटप करतायत. तर आम्ही पोलिसांना या संदर्भात सांगितलेलं होतं आणि पोलिसांनी जाऊन काही लोकांना तिथून हटवलं सुद्धा. परंतु असे प्रकार निवडणुकीमध्ये होणं चुकीचं आहे असं मला वाटतं आणि त्याच्यामुळे ह्याच्यावर नियंत्रण खरं तर पोलीस यंत्रणेने केलं पाहिजे आणि निलेश राणेंना ते स्वतःला करायला लागलं. तर मागच्या वेळेला त्यांनी ज्यावेळेला हे केलं त्यावेळेला त्यांच्यावरच उलटा खटला दाखल केला गेला किंवा FIR केला गेला आणि त्याच्यामुळे एकंदरीतच हा प्रकार कसा रोखायचा हे यंत्रणेने ठरवलं पाहिजे. काल रात्री त्यांनी ठिय्या केलं, त्यामुळे नंतर उशिरा दोघांना पकडलं होतं, त्यांच्यावर कारवाई केली. त्यांना एका आमदारांना ठिय्या करावा लागतोय, याकडे कसं पाहतो? नाही, ह्याच्यावर जलद गतीने जर ॲक्शन घेतली तर आमदारांना असं ठिय्या आंदोलन करण्याचा प्रश्न उद्भवणार नाही असं मला वाटतं आणि त्याच्यामुळेच त्याच्यावर ताबडतोब ॲक्शन व्हायला पाहिजे होती आणि ती ॲक्शन झाली असती तर हे प्रकार थांबले असते. भाजपच्या प्रवक्त्याने असं म्हटलेलं आहे की जी युती तुटली सिंधुदुर्गात, ती युतीला जबाबदार शिंदे गट होता असं त्यांचा आरोप आहे. नवनाथ बन्याने आरोप केलेला आहे. नाही, हे खरोखर हा चुकीचा आरोप आहे. आम्ही सर्वतोपरी तयारी दर्शवलेली होती, परंतु भाजपकडून या संदर्भात काहीच रिस्पॉन्स देण्यात आला नाही. ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यामुळेच ही युती तुटली, नाहीतर युती होण्याला कुठलीही अडचण नव्हती. भाजपने सिंधुदुर्ग जिल्ह्यात पैसे वाटपाची ही प्रथा सुरू केली असं तुम्ही मानताय का? मुळात ही प्रथा सुरू करणं चुकीचं आहे असं मी मानतो की ही लोकशाहीला घातक आहे असं मला वाटतं. निलेश राणेंचा वापर केला जातोय असं नितेश राणेंनी काल पुन्हा पुनरुच्चार केलेला आहे. हे बघा, वापर केला जातो असं म्हणणं चुकीचं आहे. निवडणुका शेवटी स्वतंत्र लढवल्या जातो, त्याला ते सुद्धा आपली निवडणूक लढवणार आपल्या पद्धतीने आणि भाजपने सुद्धा आपल्या पद्धतीने आपली निवडणूक लढवलेली आहे. त्याच्यामध्ये वापर केला जाण्याचा काही प्रश्न उद्भवत नाही. पहिल्या 2 तासाची आकडेवारी आलेली आहे. मतदारांनी उत्स्फूर्तपणे बाहेर येऊन मतदान केलेलं पाहायला मिळतंय, चांगली टक्केवारी पाहायला मिळते. ही एक चांगली बाब आहे. जेवढी जास्तीत जास्त मतदान होईल
ते लोकशाहीला पूरक होईल. म्हणजे तुम्ही कायमच सातत्याने म्हणताय की पैसे वाटप होते भारतीय जनता पक्षाकडून किंवा निलेश राणे म्हणतायत, काय वाटतं मग तुम्हाला शिंदे सेना या पैसे वाटपापुढे कुठेतरी हलतपल झाली आहे का? हतबल होण्यापेक्षा आपल्याला असं म्हणता येईल की ह्याला कसं तोंड द्यायचं हा एक प्रश्न असतोच, आणि त्याच्यामुळे शेवटी निवडणुकातून मग खरं चित्र रिफ्लेक्ट होत नाही. दीपक केसरकरांचा एक पाय भाजपात आणि एक पाय शिवसेनेत होता, तर असं एक नितेश राणेने आरोप केलेला आहे. हा आरोप सुद्धा चुकीचा आहे, कारण चांगले संबंध असणं याचा अर्थ त्या पक्षात जाणं असं होत नाही. चांगले संबंध अनेकांचे असतात आणि ते तसे ठेवणं हा आपला एक परंपरेचा भाग आहे. उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय, आमच्याकडे एक गद्दार होता. उद्धव ठाकरेंनी शहाजी बापूर टीका केली. आता बोलतील काय धाडी काय पोलीस, त्यांच्या धाडी प्रकरणावर त्यांनी एक विधान केले उद्धव ठाकरेंनी. माझ्या माहितीप्रमाणे शहाजी बापू सध्या आजारी आहेत आणि आजारी माणसावर एखादा असं कॉमेंट करणं हे चुकीचं आहे असं मला या संदर्भात सांगावंसं वाटतं. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा कुठेतरी निलेश राणे यांचं जे काम करते त्याला कौतुक म्हणता येणार, पण त्यांनी म्हटलंय की एका बाजूला धाड टाकली ज्याच्या घरावर, त्याला ज्याच्या घरात पैसे मिळाले त्याला अटक न करता फक्त ज्यांनी दाखवून दिलं त्याला अटक झाली. हे चुकीचं आहे अशा पद्धतीचं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी सुद्धा केलंय. मुळात हे चुकीचं आहे. सर्वच लोक म्हणतात की ज्यांनी हे दाखवून दिले पैसे त्याला त्याच्यावरच केस झाली आणि ज्यांच्याकडून पैसे मिळाले त्याच्यावर मात्र काही कारवाई झालेली नाही, हे सर्वांनाच माहिती आहे. उद्धव ठाकरेंनी अजून एक काल विधान केले, कोके घेऊन पसार झालेल्या गद्दारांना त्याची जागा दाखवा असं मतदारांना त्यांनी आवाहन केलंय. आता हे किती काळ असं चुकीचं बोलत राहणार, याला सम मर्यादा आहे. सावंतवाडी आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवून दिलेलं आहे खरी शिवसेना कुठली आहे, त्याच्यामुळे आमचे सर्वाधिक आमदार निवडून आलेले आहेत. त्याचा त्यांनी बोध घ्यावा आणि आता तरी असं बोलणं थांबवावं. ते भाजपनं कायमच छोट्या पक्षांना अशा पद्धतीची वागणूक देतं आणि कुठेतरी छोट्या पक्षांना संपवण्याचा प्रयत्न करतं. तुम्हाला वाटतं का महाराष्ट्रात सुद्धा असा प्रयोग सुरू झालाय? या संदर्भात आता काही बोलणं योग्य होणार नाही. अजून मुंबईची निवडणूक व्हायची आहे. मुंबईची निवडणूक झाल्यानंतरच या संदर्भात अधिक बोलणं योग्य ठरेल. तुम्ही सावंतवाडीत पैशाचा वापर केला जातो, वेंगुर्ल्यात वापर केला जातो असा आरोप केला होता. त्याच्यावर नितेश राणेंनी काल असं म्हटलं, तुम्ही स्थानिक आमदार आहात, तुम्हाला याची माहिती असेल तर ते पोलिसांना द्यावी असं त्यांनी आवाहन केलं होतं. तुम्हाला पोलिसांना वेळोवेळी आम्ही कळतो. आता सुद्धा पैसे वाटले जात आहेत बूथवर, आपण सुद्धा जाऊन त्याचं पिक्चरायझेशन करू शकता. आता पोलिसांनी येऊन हे थांबवलं पाहिजे. पोलिसांना कळवणं हे आम्ही करू शकतो, परंतु स्वतः जाऊन ते पकडणं हे त्याच्यामधून दुसरेच काहीतरी प्रकार उद्भवण्याची शक्यता असते. रात्री आचारसंहिता संपल्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांची गाडी पोलिसांनी पकडली, त्यानंतर उशिरा निलेश राणे ठिय्या केल्यानंतर आंदोलन झालं, कारवाई झाली. आता देखील सावंतवाडीत काही ठिकाणी बूथच्या ठिकाणी जाऊन पैसे वाटप केले जाते. मोठ्या प्रमाणात पैसे वाटप भाजपकडून का केले जातात असं वाटतं आपल्याला? हा एक निवडणुका जिंकण्यासाठी केलेला प्रकार आहे आणि त्याच्यामागे त्यांचा उद्देश काय आहे हे शेवटी सर्वांनाच माहिती आहे की काही नेतृत्व संपवायची याच्यासाठी वारेमाप पैशाचा वापर केला जातो. काल आशिष शेलार यांनी सांगितले की रवींद्र चव्हाण यांच्यावर जे आरोप केले जातात ते पूर्णतः खोटे आहेत आणि भाजप हे सहन करणार नाही असंही त्यांनी सांगितलेलं आहे. मी तर स्वतः कधी आरोप केलेला नाही आहे, परंतु आरोप केले असेल तर त्याची योग्य ती उत्तरं दिली गेली पाहिजेत असं मला वाटतं. भाई, शेवटचा प्रश्न, 20,000 मतदान करणार आहे सावंतवाडीत, मग चुरस पाहायला मिळते. तुम्ही मतदान करायला आता थोड्या वेळात निघणार आहात, कसं बघता? कारण ही नगरपंचायत परिषद सावंतवाडी असेल किंवा वेंगुर्ला भाजपने प्रतिष्ठेची केलेली आणि तुमच्यासाठी प्रतिष्ठेची आहे, कशा दृष्टीने बघता याकडे? नाही बघा, शेवटी लोकप्रियतेप्रमाणे निवडणुका झाल्या पाहिजेत. पैसे वाटून निवडणुकांचा रिझल्ट तयार करणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि त्याला खरा निकाल असं म्हणता येणार नाही. त्याच्यामुळे लोकांनी निर्भयपणे मतदान करावं असं मी आज सुद्धा आवाहन करतो. उद्या गुलाल उधळू शकाल तुम्ही? देवाची कृपा असली तर निश्चित. 100% वाटतंय का? एवढे पैसे वाटल्यानंतर कुठेतरी मनामध्ये धाकधूक निर्माण होतेच. आता सुद्धा आपण जाऊन तिथं पिक्चरायझेशन करू शकता की पैसे खरोखर वाटले जात आहेत.
100% का वाटत नाही? कारण 25 वर्ष तुम्हाला सातत्याने लोकांनी दीपक भाई मतदान केलेलं आहे. नाही, असं आहे की अशा तऱ्हेचा पैशाचा वापर कधी झालेला नव्हता. म्हणजे निवडणुकीच्या दिवशी सुद्धा पैसे वाटायचे, हा प्रकार पूर्णपणे नवीनच आहे आणि तसा तो प्रकार आज सावंतवाडीमध्ये चालू आहे. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे पोलीस यंत्रणा कमी पडतोय असं वाटतंय का एकंदर याच्यात? निश्चितपणे हे काम पोलिसांचंच असतं, तर पोलिसांनी त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी. आज सुद्धा जी बाहेरून लोक आलेली आहेत त्यांना शहराच्या बाहेर घालवणं आवश्यक आहे. कारण एक निवडणुकीचा हे राहिलेलं आहे की ज्या दिवशी निवडणुका सुरू होतात त्यावेळेला बाहेरून आलेल्या लोकांना त्या ठिकाणी एंट्री दिली जात नाही. काही पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्ह्यात दहशत निर्माण झाली असं आपल्याला वाटतंय का? एका अर्थाने याला दहशत, आर्थिक दहशत म्हणता येईल. पूर्वी निवडणुका ह्या विकासावर लढवल्या जायच्या, मात्र आता कुठेतरी पैशाचा वापर होतोय. याच्याकडे तुम्ही एक जाणकार म्हणून काय सांगू? ही जी आता बदल होतोय हा लोकशाहीच्या दृष्टीने पूरक नाही असं मला स्वतःला वाटतं. मालवण नगर परिषद निवडणुकीच्या मतदानाला आज शांततेत सुरुवात झालेली आहे. गेले अनेक दिवस राजकीय घडामोडींनी मालवणचं लक्ष जिल्ह्यातच नव्हे तर राज्यासह देशात गाजलेलं होतं. त्यामुळे या निवडणुकीचं साऱ्यांचं लक्ष लागून होतं. सुरुवात झाली ती युतीच्या विषयावरून. युती होणार की नाही होणार यावरूनच चर्चा सुरू झाल्या होत्या. अखेर भाजपने सुरुवातीपासूनच या निवडणूक स्वबळावर लढणार असा इशारा सुरुवातीपासूनच दिलेला होता. त्यानंतर महायुती टिकावी यासाठी स्वतः आमदार निलेश राणे हे स्वतः प्रयत्नशील होते. खासदार नारायण राणे हे सुद्धा प्रयत्नशील होते. मात्र भाजप पदाधिकाऱ्यांनी स्वबळाचाच नारा हा पहिल्यापासूनच दिला होता. अखेर या सर्व प्रक्रियेत खासदार नारायण राणे हे कुठेही या प्रक्रियेत दिसले नव्हते. त्यामुळे युती होणार की नाही होणार याबाबत कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा संभ्रमावस्था निर्माण झालेली होती. अखेर या सगळ्या प्रक्रियेनंतर नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेऊन युती व्हावी यासाठी माझी इच्छा आहे असा आग्रह धरला. त्यानंतर पुन्हा एकदा कुठेतरी युती होणार अशा पद्धतीची चर्चा या जिल्ह्यात सुरू झाल्या होत्या. मात्र भाजप पदाधिकाऱ्यांनी आणि महायुतीच्या जी काही चर्चा सुरू झाली होती ती चर्चा कुठेतरी नंतर भरकटत गेली आणि शेवटच्या क्षणी मालवणच्या नगरपालिकेच्या निमित्ताने भाजपने अक्षरशः शिवसेनेला 4 जागा देणार असा प्रस्ताव ठेवला आणि स्थानिक आमदार असल्यामुळे शिवसेनेकडून मात्र ह्या प्रस्तावाला विरोध करण्यात आला. नगराध्यक्ष हा शिवसेनेचा असेल आणि इतर काही जागांवर युती होऊ शकते असा पद्धतीचा स्वरूपाचा प्रस्ताव हा शिवसेनेकडून देण्यात आला होता. परंतु भाजप मात्र नगराध्यक्ष पदासह 12 ते 14 जागांवर आग्रही राहिली. त्यामुळे ही युतीची चर्चा फिसकटली आणि स्वबळावरच शेवट निवडणूक लढवल्या गेल्या आणि आता या मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मात्र या सर्व प्रक्रियेमध्ये सर्वांचं लक्ष होतं ते आमदार निलेश राणे यांच्याकडे. सुरुवातीपासूनच आमदार निलेश राणे हे युती व्हावी यासाठी आग्रही होते. मात्र युती न झाल्यामुळे आमदार निलेश राणे यांनी सुद्धा स्वबळावर निवडणूक रिंगणात आपले सर्व उमेदवार उभे केले. शिवसेनेकडून ममता वराडकर या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, तर भाजपकडून शिल्पा खोत आणि उबाटाकडून पूजा करलकर ही 3 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. आताच्या घडीला राजकीय वातावरण बघितलं तर आमदार बघितलं असेल शिवसेना भाजप युती न होण्यास याला प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हेच जबाबदार असल्याचा आरोप आमदार निलेश राणे यांनी केला. त्यानंतर युतीत ठिणगी पडली. युतीत ठिणगी पडल्यानंतर ह्या भाजप शिवसेना युतीत ठिणगी पडल्यानंतर सर्वच पक्ष हे स्वबळावर लढले गेले. अगदी उमेदवारी अर्ज मागे घेण्याबाबत घेताना सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली होती. कारण युतीबाबत उलटसुलट चर्चा या सुरू झाल्या होत्या. तिकडे सावंतवाडीमध्ये आमदार दीपक केसरकर यांनी सुद्धा अजूनही आपली वेळ गेलेली नाही, युती होण्यासाठी मी प्रयत्नशील अशा स्वरूपाची 10 जागा देण्यास सुद्धा भाजपला दर्शवली होती. त्यामुळे मात्र ही काही युती होऊ शकली नाही. त्यामुळे पुन्हा एकदा शिवसेना भाजप ही नंतर स्वबळावर लढली गेली. अखेर सर्वच पक्ष हे स्वबळावर लढले गेले. शिवसेना महाविकास आघाडी झाली. शिवसेना महाविकास आघाडीकडून पूजा करलकर यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली गेली. भाजपमध्ये अंतर्गत नाराजी याचा फटका सुद्धा भाजपला बसण्याची शक्यता आहे. कारण शेवटच्या क्षणी उबाटाकडून अनेक पदाधिकारी हे इच्छुक होते नगराध्यक्ष पदासाठी. मात्र भाजपने ज्यांना उमेदवारी डावलली त्या पूजा करलकर यांनाच शिवसेना ठाकरे सेनेकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे पुन्हा एकदा मालवणचं राजकारण ढवळून निघालं. आता तिरंगी लढतीत झाले. त्यानंतर आरोप प्रत्यारोप सुरूच राहिले होते. अशातच आमदार निलेश राणे यांनी पुन्हा एकदा भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर आरोप हे सुरूच राहिले होते.
कारण युती व्हावी ही त्यांची सुरुवातीपासून इच्छा होती, मात्र युती झाली नाही. त्यानंतर आपण बघितलं तर भाजप पदाधिकाऱ्याच्या घरी त्या रोख रक्कम घेऊन जातानाचा व्हिडिओ हा सोशल मीडियावर आमदार निलेश राणे यांनी व्हायरल केला होता. त्यानंतर हाच मुद्दा राज्यासह देशात गाजलेला होता, कारण भाजप पदाधिकाऱ्यांच्या इलेक्शन भाजप पदाधिकारी पैसे वाटून निवडणूक लढवतात अशा पद्धतीचा आरोप हा आमदार निलेश राणे यांच्याकडून करण्यात आलेला होता. त्यामुळे संपूर्ण लक्ष हे मालवणवर आलेलं होतं. अख्खी राज्यातली मीडिया सुद्धा मालवणात आली होती, कारण मालवण निवडणूक कोणती असली तरी मालवणात संपूर्ण राज्याचं लक्ष हे मालवणवरच येतं. अगदीच काल इतकी सगळी घटना घडली, त्यानंतर प्रचार शांततेत सुरू झाला. अनेक नेते दिग्गज नेते हे भाजपकडून प्रचारासाठी आलेले होते. एकनाथ शिंदे हे सुद्धा शिवसेनेकडून प्रचारासाठी आलेले होते. आशिष शेलार भाजपकडून कालच प्रचाराची सांगता झालेली असतानाच आशिष शेलार यांची सभा झाली आणि या सगळ्या धामधुमीत अगदी प्रचाराची सांगता झाली आणि 10च्या नंतर रात्री भाजप पदाधिकाऱ्याची एक गाडी 4 व्हीलर मध्ये पैसे असल्याची संशयावरून निवडणूक विभाग आणि पोलिसांनी ही गाडी तपासणी केली असता 1.5 लाख रुपये सापडल्याची अधिकृत सूत्रांनी सांगण्यात आले. त्यानंतर ही गाडी पोलीस स्टेशनला नेण्यात आली. पोलीस स्टेशन मध्ये हाय व्होल्टेज ड्रामा त्या ठिकाणी पाहायला मिळाला, कारण त्या गाडीमध्ये भाजप पदाधिकाऱ्यांची काही पत्रकं होती. त्यामुळे एकंदरीत ह्या सगळ्या विषयानंतर राजकारण चांगलं तापलं गेलं. कारण रात्री 1 वाजता या सगळ्या घटनेवर रात्री 1 वाजता आमदार निलेश राणे हे पोलीस ठाण्यात दाखल झाले आणि तिथून पुन्हा एकदा रोख रक्कम आणि या सगळ्या विषयावर आमदार निलेश राणे यांनी पोलीस ठाण्यात ठाण मांडून ठेवली. जोपर्यंत या अशा गाडी जप्त करत नाही तोपर्यंत आणि संशयित जे आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत आपण इथून हलणार नाही असा इशारा आमदार निलेश राणे यांनी दिला होता. त्यामुळे संपूर्ण राजकारण हे ढवळून गेले. अगदी मध्यरात्री 12 वाजतापासून हे सगळा घटनाक्रम सुरू झाला. तो पहाटे 5 वाजता या सगळ्या विषयावर तोडगा निघाला, कारण गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन हे पोलिसांच्या वतीने देण्यात आलेले होते. मात्र ही गाडी नंबर प्लेट असली, नंबर प्लेट वर कोणताही नंबर नव्हता. त्यामुळे या गाडी याचा मालक कोण आहे, या गाडीमध्ये काय आहे, ड्रग्स आहे, अशा पद्धतीचे आरोप हे आमदार निलेश राणे यांच्याकडून करण्यात आले होते. त्यामुळे आजपर्यंत या सगळ्या घडामोडी बघितल्या तर निलेश राणे यांनी जी काही भाजप पदाधिकाऱ्याच्या 25 लाखाची रक्कम सापडण्यात आली होती, त्यामुळे त्यावेळी उलट निलेश राणे यांच्यावरच गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे आता सुद्धा आपण माघार घेणार नाही. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी किंवा पोलीस ठाण्याने याबाबत कारवाईचे ठोस आश्वासन द्यावे अशा पद्धतीची मागणी ही आमदार निलेश राणे यांनी केलेली होती. त्यामुळे संपूर्ण रात्र ही पोलीस ठाण्यात मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी गर्दी केलेली होती. अखेर 5 वाजता पोलीस अधिकाऱ्यांनी संबंधितांवर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिल्यानंतर अखेर निलेश राणे यांनी शांत राहिले आणि या वादावर त्यानंतर तोडगा झाला आणि रात्रभर पोलीस ठाण्यात सुरू असलेले धुमशान अखेर आज सकाळी काय कुठचा मोड घेतो यावर सगळ्यांचं लक्ष लागून होतं. अखेर या सगळ्या राजकीय घडामोडीवर आमदार वैभव नाईक यांनी सुद्धा आज सोशल मीडियावर व्हिडिओ टाकत एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिपी विमानतळावर ज्यावेळी आगमन झाले होते त्यावेळी काही जण बॅगा घेऊन धावताना दिसत होते आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. आणि आमदार निलेश राणे माजी आमदार वैभव नाईक यांनी सुद्धा आरोप केला की आज सकाळी त्यांनी हा व्हिडिओ शेअर केला आणि त्यांनी सुद्धा आरोप केला की शिवसेना शिंदे गटाने सुद्धा पैसे वाटले आणि एकनाथ शिंदे हेच यांच्यात हे तात्यातून आपले पैसे घेऊन आल्याचा आरोप हा माजी आमदार वैभव नाईक यांनी केला होता. त्यामुळे संपूर्ण राज्याचे राजकारण आहे हे पुन्हा एकदा ढवून आलेले आहे. आता मतदान प्रक्रियेत ही शांततेत सुरुवात झालेली आहे. मात्र या सर्व राजकीय धुमशानात कालच्या रात्रभर झालेल्या धुमशानामध्ये पुन्हा एकदा मालवणचं लक्ष हे पुन्हा एकदा राज्यात गेलेलं आहे. भाजप पदाधिकारी पैसे वाटत हा पुन्हा एकदा आरोप हा आमदार निलेश राणे यांनी ज्या गाडीत पैसे सापडले त्यामुळे पुन्हा एकदा आमदार निलेश राणे यांच्या आरोपात चर्चा आहे की काय अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली आणि पुन्हा एकदा या सगळ्या राजकीय घडामोडींवर पुन्हा एकदा राज्याचं राजकारण तापणार एवढं मात्र नसते. भाई शपथविधी मतदान केलंय, काय पहिली प्रतिक्रिया आहे? पुन्हा 25 वर्षानंतर सावंतवाडीकर पुन्हा साथ देतील वाटतंय का आपल्याला? 100% देतील असं वाटतं. एकंदरीतच मतदानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि त्याच्यामुळे चांगला रिझल्ट येईल अशी अपेक्षा आहे. 21 तारीखला मतमोजणी पुढे गेलेली आहे. उद्याची मतमोजणी नागपूर खंडपीठाने निर्णय दिलेला आहे. जो काय खंडपीठाचा निर्णय असतो तो मान्य करूनच पुढे जायला लागतं.
त्याच्यामुळे 21 तारीखला चांगला रिझल्ट येईल अशी मी अपेक्षा करतो. आणि पैसे वाटपाचा आरोप झाला त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली ही निवडणूक संपूर्ण महाराष्ट्रभर गाजली. हे खरं तर दुर्दैवी बाब आहे. पैशाचा अशा तऱ्हेने वापर होणं चुकीचं आहे आणि तो राजरोसपणे होतोय ही वस्तुस्थिती. अनेक कंप्लेंट आल्या, आम्ही पोलिसांना वेळोवेळी कळवलेलं आहे आणि त्याच्यामुळे हे लोकशाहीला मारक अशी गोष्ट आहे. मतदार उत्स्फूर्तपणे बाहेर पडले, याचा निकालावर काय परिणाम होईल? चांगला निकाल येईल अशी अपेक्षा करूया. भाजपवर तुम्ही थेट आरोप केला होता. चारही नगरपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात भाजप पैशाचं वाटप करतोय. काय निकाल अपेक्षित वाटतोय आपल्याला? निकाल चांगला येईल असंच आपण अपेक्षा करूया. पैसे वाटपाचा थोडाफार परिणाम होतो, परंतु तो कितपत होईल याची मला स्वतःला शंका आहे. वैभव नाईकाने एक व्हिडिओ व्हायरल केलेला होता. एकनाथ शिंदे हेलिकॉप्टरमधून येताना 3 बॅग्स दिसल्या आणि त्याच्यात वैभव नाईक म्हणतात व एकनाथ शिंदे पैशाच्या बॅगा थोड्याच असतात. ते दौऱ्यावर होते. सिंधुदुर्गच्या दौऱ्यानंतर त्यांचा सोलापूर दौरा होता, त्यामुळे सिंधुदुर्गचा दौरा त्यांनी 10 वाजता रात्री त्यांचं शेवटचं भाषण झाल्यानंतर ते मोपा विमानतळावर गेले. तिथून ते सोलापूरला किंवा त्यांच्या त्या पुढच्या जिथं सभा होत्या त्या ठिकाणी खाजगी विमानाने रवाना झाले. कोणीही प्रवास करत असताना त्यांना स्वतःचे कपडे तरी बरोबर घ्यायला लागतात. त्याच्यावरून असे घाणेरडे आरोप करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि सर्वांनीच त्याची निंदा केली पाहिजे. सिंधुदुर्गातल्या काही घटना घडल्या त्याच्यानंतर आता तुम्ही पुढच्या वेळी देवेंद्र फडणवीस यांना तुम्ही हा वाद मिटवण्यासाठी प्रयत्न करणार का? निश्चितपणे महायुती एकत्र राहिली पाहिजे असंच आमची अपेक्षा आहे आणि त्याच्यामुळे महायुतीच्या माध्यमातून पुढच्या तरी निवडणुका व्हाव्या असा आमचा प्रयत्न राहील. या महायुती आता जवळजवळ जिल्ह्यात शिवसेना आणि भाजप एकामेकासमोर उभे आहेत. याकडे तुम्हाला वाटतं निकाल कसा असेल अपेक्षित? सर्व ठिकाणी आमचे उमेदवार निवडून येतील अशी मी अपेक्षा करतो. मतदान प्रक्रिया सुरू असताना मतदारांना 1,000 रुपये नाश्त्यासाठी दिले जातात. काही मतदार बाहेर येऊन दाखवतात हे आम्हाला 1,000 रुपये मिळाले, म्हणजे सगळं पोलीस प्रशासनाच्या गरज असताना सुरू आहे असा आपला आरोप आहे का? बघा, हे मुळातच हा प्रकारच चुकीचा आहे. अशा तऱ्हेने पैसे वाटप करणं चुकीचं आहे आणि त्याच्यामुळे याला काही खरी इलेक्शन म्हणता येणार नाही. जिथं अगदी निवडणुकीच्या दिवशीसुद्धा पैसे दिले जात आहेत आणि त्याचं वाटप होतं हे तुम्ही स्वतःच्या डोळ्याने बघितलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी त्याच्यावर काय बोलू. पैसे वाटप झाले राजरोसपणे, कुठेतरी निवडणूक प्रशासन सिंधुदुर्ग जिल्ह्याचं अपयशी ठरलं असं आपल्याला वाटतं का? शेवटी पोलीस खात्याची जबाबदारी आहे. पोलीस खात्याने त्यांच्या परीने जाऊन प्रयत्न केले सुद्धा असतील, परंतु हे जे बाहेरून लोक येत आहेत आणि पैसे वाटत आहेत त्याला प्रतिबंध केला असता तर हे प्रकार घडले नसते. एक शेवटचा प्रश्न. 19 दिवस निकालासाठी आहेत. मागच्या 19 दिवसामध्ये जे काही भाजप सेनेमध्ये दुरावा निर्माण झाला हा मध्ये अधिवेशन पण मध्ये येते. तुम्ही फडणवीसांसह इतर भाजपच्या नेत्यांची भेट घेऊन शिंदेची एकत्र भेट घेण्याचा प्रयत्न करा आणि हे दुरावे कमी होतील का आता नजीकच्या काळामध्ये? कारण जिल्हा परिषद लवकर लागते. दुरावे कमी झाले पाहिजे असं वाटतं, अपेक्षा आहे. काय होईल हे मी आता सांगू शकणार नाही, परंतु हा जो प्रकार आहे हा खरोखर मनाला दुःख देणाराच प्रकार आहे. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती कारण पैशाचं अशा तऱ्हेने वाटप यापूर्वी कधीही झालेलं नव्हतं. ते अशा तऱ्हेने निवडणुकीच्या दिवशीसुद्धा प्रत्येक मतदाराला पैसे देण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे तो निंदनीय आहे. आगामी ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आहेत ना, त्या युतीमधून निवडण्याचा तुमचा प्रयत्न असणार आहे का? आम्ही नेहमीच युतीच्या बाबतीत सकारात्मक राहिलेलो आहोत, पुढे सुद्धा सकारात्मकच राहू. भाई मालवणमध्ये विजय केनेवरकडे पैसे पकडल्यानंतर ते स्वतःच्या धंद्यातील पैसे होते असं त्यांनी खुलासा केला. त्यानंतर काल रात्री मध्यरात्री 1 वाजता निलेश राणेंच्या कार्यकर्त्यांनी पैशांची गाडी पकडली. ते कार्यकर्ते गाडी टाकून एका गाडीला दोन्ही साईडने नंबर प्लेट नव्हते आणि ती गाडी पोलिसांनी जप्त केली आणि त्या ठिकाणी ते भाजपचे सगळे शालीवरे काय सगळा प्रचार आले. कसं पाहता याकडे आपण? नाही, मुळातच असं करणं चुकीचं आहे हे मी पूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे, आता सुद्धा सांगतो की पैशाचा वाटप करून जर निवडणुका जिंकायच्या असतील तर त्या निवडणुकाला काही अर्थ राहणार नाही. 2001 पासून मी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. 2001 मध्ये मला कणकवली शहरातील जनतेने पंचायत समिती म्हणून सदस्य म्हणून निवडून दिलं होतं. त्याच्यानंतर नगरपंचायत जाहीर झाली. त्याच्यानंतर 2003 मध्ये मी निवडून आलो, 2008 मध्ये आलो, 2013 मध्ये आलो,
तशीच कणकवली शहरातील जनतेने 2018 मध्ये नगराध्यक्ष म्हणून मला निवडून दिलं आणि आता ही माझी 6वी टर्म आहे. त्याच्यामुळे विजयी षटकार हा 100% मी मारणार आहे. हा विजयी षटकार कणकवली शहरातील जनतेच्या विश्वासावर, कणकवली शहरातील जनतेला जो विकास पाहिजे, विकास हा मुद्दा घेऊन मी चाललोय. माझ्यावर अनेक जणांनी आरोप केले, या आरोपाला उत्तर मी उद्या देणार आहे. त्याच्यामुळे विकास मुद्दा घेऊन आपण जनतेचं काम करतोय. तुम्ही आज मतदान केलं आणि पतिराजांसाठी एक मतदान केलं, काय सांगा? खूप छान वाटते मला की आजच्या दिवशी लोक भरभरून आम्हाला प्रतिसाद देत आहेत आणि खूप छान वाटते पतिदेवांसाठी. सावंतवाडी नगर परिषद निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. काँग्रेस पक्ष देखील या ठिकाणी उभा आहे. काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार साक्षी वंजारी आपल्यासोबत आहे. कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांग? खूप छान. माझं वोट ऑलरेडी झालेलं आहे. 7:30 वाजता मला वाटतं मी 3रं वोट मी घेतलेलं आहे आणि खूप चांगलं आहे. वातावरण खूप सकाळपासून उत्साहाचं दिसतंय. पण या निवडणुकीमध्ये 2 दिवस सातत्याने मी आता काल रात्री मी काही मतदारांपर्यंत सुद्धा पोहोचली होती. पण बरेच मला शिंदेंचे असे उमेदवार मला रात्री अपरात्री फिरताना ते चित्रकाल फार वेगळं दिसलं. त्यानंतर आज 5 नंबर प्रभागामध्ये आम्ही सातत्याने ठाण मांडून बसलो आहे. कारण 5 नंबर जो प्रभाग आहे हा नेहमी प्रतिष्ठेचा प्रभाग राहिलेला आहे. यापूर्वी अन्नपूर्णा कोरगावकर असतील, अपक्ष साक्षी वंजारी असतील, पल्लवी वाडकर रेगे, पूजा पोकळे, सीमा मटकर अशा अनेक दिग्गज उमेदवार, कीर्ती बोंद्रे, असा हा प्रभाग नेहमी राहिलेला आहे. पण ह्यावेळेला हा प्रभाग जो आहे तो पुरुष आरक्षण पडल्यामुळे इथे हा प्रतिष्ठेचा विषय झालेला आहे. त्याच्यामध्ये सुधीर आरिवडेकर आहेत, त्याच्यानंतर शिंदेकडून आमचे बंड्या कोरगावकर आहेत, बबलू मिशाळ अपक्ष आहेत, त्यानंतर उमेश कोरगावकर आहेत आणि समीर वंजारी, ॲडव्होकेट समीर वंजारी सातत्याने काम करत आहेत. त्यामुळे त्यांनी या प्रभागासाठी फार मोठी तयारी केली होती. वाईट या गोष्टीचं आहे की गेली सातत्याने 4 दिवस मी तक्रार करते आणि इथे मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचं वाटप होतं आहे. आत्तासुद्धा त्यांचे 2-3 कार्यकर्ते, मी त्यांची नावंसुद्धा साहेबांना पाठवली की साहेब सातत्याने उघडपणे पाकिटं वाटत आहेत, रिक्षावाल्यांकडे पैसे देऊन ठेवलेत, ठराविक रिक्षा हायर केलेत. पण अशा पद्धतीने जर हे होत असेल तर ह्याच्यावरती कुठेतरी ह्याच्यामध्ये तोडगा निघायला पाहिजे ना. पुढे निवडणुका लढवूच शकत नाहीत. लोकांच्यामध्ये इतक्या वाईट प्रतिक्रिया आहेत. तुम्ही जर जनतेच्या जर प्रतिक्रिया घेतला तर लोकांना हे सगळं दिसतंय. सावंतवाडीची ही संस्कृती नाही आहे. फार उच्च शिक्षित आणि चांगला वर्ग आहे. इथे ॲक्च्युली हे प्रकार शोभत नाही आहेत. आणि वारंवार तक्रार करून त्यांना सांगितलं, काही घरांमध्ये पैसे ठेवलेले आहेत, तुम्ही रेट टाका, तर म्हणतात आम्हाला तशी रेट नाही टाकता येत, तुम्हाला तक्रार तशी देता येत नाही. ह्यांचे कुठले रूल्स आहेत मला माहिती नाही. पण तक्रार आल्यानंतर तुम्ही करायला हरकत नाही ना त्या प्रोसेस. बाकी इतर प्रभागामध्ये असे विषय नाही आहेत, पण 5 नंबरमध्येच हे प्रकार जरा जास्त होत आहेत. आणि खास करून अशा उमेदवारांकडून होत आहेत ज्यांचे 2 नंबर व्यवसाय आहेत. मला आज बोलावं लागतंय, यापूर्वी आम्ही कधीच कोणाच्या व्यवसायावर टीका नाही केलेली, पण आज चांगले उमेदवार समोर लढत आहेत आणि हे 2 नंबरचा पैसा यांचा कशा पद्धतीने आज हे सरळ सरळ वाटत सुटलेत. त्यामुळे कुठंतरी ह्या गोष्टीचं वाईट वाटतं की चांगली माणसं भविष्यात लढवू शकणार नाहीत. चांगल्या घरातली लोक उद्या का निवडणुका लढवतील? म्हणजे अटीतटीची झालेली आहे कुठेतरी आणि यांच्यावरती कोणाचं वचक नाही आहे. त्यामुळे महायुतीचेच हे उमेदवार आहेत, त्यांच्या पालकमंत्र्यांनी सुद्धा ह्या गोष्टींकडे लक्ष घालणं गरजेचं आहे. कारण त्यांचे बाकीचे उमेदवार त्यांचे खूप चांगले आहेत. पण काही उमेदवार आम्ही त्यांनाही सांगितलं की तुम्ही साहेब असे उमेदवार ह्या पद्धतीने तुमचे जर काम करत असेल तर आमच्या तक्रारी आम्ही केलेल्या आहेत वारंवार. त्यामुळे नक्कीच मला सरकारकडनं अपेक्षा आहे, यंत्रणेकडनं अपेक्षा आहे की यांच्यावरती आफ्टर इलेक्शन तरी कारवाई व्हावी. त्यामुळे एक अशी अपेक्षा मी व्यक्त करते. सावंतवाडीकर नक्कीच चांगल्या लोकांना कौल देतील, मला एक आशा आहे. कारण सावंतवाडीचा मतदार नेहमी सुज्ञ राहिलेला आहे आणि नक्कीच ह्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघूया. कणकवली नगरपंचायत 17 प्रभागासाठी आज नगराध्यक्ष पदाची निवडणूक होत आहे. सगळ्यात जास्त मतदान होण्याची शक्यता आहे. नगराध्यक्ष आहेत, माजी नगराध्यक्ष, काय सांगाल? उत्स्फूर्तपणे सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली आहे, स्वयंस्फूर्तीने लोक आता मतदानाला यायला सुरुवात झाली आहे. एकंदरीत तुम्ही देखील इथे आलात, काय सांगाल? मतदानाचा टक्का मला वाटतं वाढेल. कारण प्रत्येक बूथवर मी जातोय तर अतिशय उत्स्फूर्त अशी गर्दी आहे. आणि काही जणांना असं वाटलं होतं की 7ची वेळ आहे, 7 ते 6 असं वाटलं होतं, पण 7:30 ते 5:30 अशी वेळ असल्यामुळे काही ठिकाणी गर्दी झाली. पण मतदानामध्ये मतदारांना उत्सुकता आहे की मतदारांनी ठरवलेलं आहे की कोणाला मतदान करायचं आहे ते. त्याच्यामुळे उत्स्फूर्तपणे मतदार बाहेर आलेले आहेत. त्याच्यामुळे माझ्या अभ्यासाप्रमाणे कणकवली शहरामध्ये आजपर्यंत जेवढं मतदान झालं नाही नगरपंचायत निवडणुकीला, त्याच्यापेक्षा जास्त मतदान
आजच्या निवडणुकीला होईल. सर्वाधिक मतदार ह्या प्रभागामध्ये आहेत 1100 ते 2300 दरम्यान आहे. त्याबद्दल काय सांगाल आणि तुमच्या मिसेस म्हणजे सुप्रिया लाडो यांचा हा मतदारसंघ आहे. सर्वात कणकवली शहरामध्ये सर्वात जास्त मतदार प्रभाग क्रमांक 7 मध्ये आहेत. त्याच्यामुळे 1123 मतदार आहेत. त्याच्यामुळे हायएस्ट मतदान हे या प्रभागामध्ये होईल. 17 प्रभागामध्ये देखील तुम्ही फिरताय, काय परिस्थिती आहे? अतिशय चांगलं. मी तुम्हाला तेच सांगतो ना, सकाळपासून गर्दी झालेली आहे. प्रत्येक बूथला गर्दी झालेली आहे. मतदारांमध्ये जागरूकता चांगल्या प्रकारे प्रशासनाने केली, उमेदवारांनी केली. त्याच्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे आणि टक्केवारी वाढेल असं मला वाटतं. त्याच्यामुळे तुम्हाला साधारण 3 वाजताचा आकडा तुम्हाला समजेल की माझ्या अभ्यासाप्रमाणे 85% मतदान होईल असं आताचं चित्र आहे. निश्चितच हे होते माजी नगराध्यक्ष सुप्रिया लाडो. 85% पेक्षा पर्यंत मतदान होईल असं सांगितलं. आपण या कणकवलीच्या या भालचंद्र महाराज शाळा च्या इथे आहोत आणि अजून बघतोय की मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि ज्येष्ठ नागरिक असेल, त्यानंतर मग महिला असतील यांनी देखील मतदानाला सुरुवात केलेली आहे. आपण सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाच्या रांगा आपल्याला पाहायला मिळाल्या आणि तसंच बघितलं तर 7:30चा टायमिंग होता, पण बरेच जण 7 वाजल्यापासून इथे आपल्याला आलेले दिसले आणि ह्या मतदानाच्या रांगा आता वाढत चालल्या आहेत. सकाळी कामावर जाणारे लोक असतात बरोबर बऱ्यापैकी असतात, त्यामुळे हे आता सकाळी लवकर मतदान करून कामावर जाणार आहेत आणि त्यामुळे आता मतदानाचा टक्का यावेळी वाढण्याची शक्यता आहे. आपण बघितलं तर सध्या मोठी गर्दी आपण सर्वच प्रभागात 17च्या 17 प्रभागामध्ये गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. सगळ्यांना आज मतदानाचा दिवस आहे आणि आपल्याला अपेक्षा आहे की सगळे आपण आपलं मतचं हक्काने आपण आज देणार आहेत. तर ते तुम्ही विसरू नका. आपण गेलं पाहिजे आणि आपलं मतदान नागरिक असून म्हणून आपण करायला लागलं पाहिजे. आज आम्ही मतदान केलं राजघराणी सगळ्यांनी. तर मी सगळ्यांना विनंती करेल की आपण पण लोकशाहीचा हक्क तुम्ही घाला आणि तुम्ही मतदान करा. आज आम्ही पाटेकरचे आशीर्वाद घेऊन इथे आले आहे. आमचे मत दिले आहे. राजेसाहेब, राणीसाहेब, उर्वशी राजे आणि युवराज आमच्या सोबत आहे. मी सर्वांना तेच विनंती करणार, आपले मत लवकरात लवकर द्या. मतदानाला मतदान करताय, काय सांगा? नगरपंचायत कणकवलीचं मतदान आहे. आज सकाळीच मतदान केलं की आपण कामाला जाता येतं. परत लोकांचा उत्साह आहे. सकाळी एवढी गर्दी नसते नेहमी, यावेळी गर्दी आहे. म्हणजे लोकांचा चांगल्यापैकी सगळ्यांचा उत्साह आहे मतदानासाठी. सकाळीच मतदान करताय, जास्त मतदान होईल असं वाटतं? मतदान बऱ्यापैकी आज होईल लवकर. इथं आता गर्दी बघून तरी वाटतंय सकाळी ह्यावेळी लवकर सगळं आटपेल. निश्चितच. काही अन्य बदल काय सांगाल? सकाळीच एवढी गर्दी आहे मतदानाला. गर्दी वाटते, थोडीफार भरपूर गर्दी होईल. यावेळी जास्त मतदान होईल असं वाटतं? वाटतंय. कशामुळे? कशामुळे वाटतं? हे गर्दीमुळे. सकाळीच एवढी कोणा लोक नसतात ना. आपण पाहिलं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एक चर्चेचा मुद्दा येतोय, तो म्हणजे धनशक्तीचा. काल मालवण नगर परिषदमध्ये पाहिलं तर शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी पहाटे 6 वाजेपर्यंत तिकडे ठाण मांडला होता पोलीस ठाण्यामध्ये आणि भाजपचे काही पदाधिकारी पैसे वाटप करत असल्याचा आरोप त्यांनी केला होता. पोलिसांनी खरं तर ही कारवाई केली होती, गाडी धरली होती आणि त्यानंतरचा प्रकार सगळ्या जनतेनेच पाहिला. आज सावंतवाडीत सुद्धा असाच काहीसा प्रकार होत असल्याचा आरोप शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब करतात. काय सांगाल साहेब, काल मालवण या सावंतवाडीत नेमकं काय होतं? मी आरोप करत नाही, माझ्याकडे पुरावा, हा पैसे वाटण्याचा पुरावा आहे. तो टू व्हीलरवरनं मतदारांना 500 रुपये देत आहे, 500 1000 हा पुरावा आहे. आणि मी आमचे जे पी आहेत अमोल चव्हाण त्यांच्याशी बोललेलो आहे. तो विषय माझ्या 7 नंबरमध्ये झाला आणि या गोष्टीमुळे सुव्यवस्था बिघडली. सावंतवाडी शहर बाहेर माणसं आलेली आहेत, आंबोली, चौकुळ, गेळे, बांधा आणि काय विषय झाले तर त्याला पूर्णपणे जिल्ह्याचे SP जबाबदार राहतील, एवढं मी निश्चितपणे सांगतो. निश्चितच. काल मालवणमधला जर प्रकार बघितला तर असाच काहीसा दिसला होता. आज पहाटे 6 वाजेपर्यंत निलेश राणे तिथे होते. सावंतवाडीत असंच झालं तर तुमची काही ऍक्शन असेल का त्यावर? मी आता फक्त SP ना सांगतो विनंतीपूर्वक की त्याच्यात लक्ष घालावं. ही जी बाहेरची माणसं येऊन थांबली, 200-300 माणसं ही शहराबाहेरची येऊन थांबलीत तर लगेच त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी. बूथवर जर बाहेरची माणसं असतील इतर तर त्यांनी तात्काळ पोलिसांना हटवण्याचे आदेश द्यावे.
निश्चितच आपण पाहतोय प्रभाग क्रमांक 6 मध्ये स्वतः शिवसेनेचे जे उमेदवार आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, ते आपले संजू परब या ठिकाणी आहेत. त्यांनी पुन्हा एकदा आरोप करताना व्हिडिओ सुद्धा दाखवलाय की काही माणसं इथे येत आहेत, पैशांचं वाटप करतात, असा आरोप या ठिकाणी केलेला पाहायला मिळतो. त्याच्यामुळे निश्चितच मालवण नंतर सावंतवाडीतलं वातावरण सुद्धा कुठेतरी तंग झालेलं पाहायला मिळतं. भाजपच्या पदाधिकाऱ्यांवरच थेट आरोप हा संजू परब यांनी केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आहे किंवा लोकांचा प्रतिसाद कसा दिसला? आपण बघितलं असाल की आता 9 वाजता जवळजवळ 15% मतदान या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळे लोकांचा उत्सुक प्रतिसाद आहे. इथल्या नगरपंचायतीच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात लोक एकवटली आहेत आणि ते मतपेटीद्वारे उत्तर देत आहेत आणि त्यामुळे निश्चितपणे मोठ्या प्रमाणात मतदान या शहरामध्ये होणार आहे. मतदान प्रक्रिया वाढली किंवा मतदान टक्का वाढला की सत्ता परिवर्तन होतं असं म्हणतात, तर आज तसं वाटतंय? 100% सत्ता परिवर्तन या नगरपंचायतीमधले होईल. नाही सर, तुमचे दोन्ही बंधू इथे या निवडणुकीच्या निकालामध्ये आहेत, दोघेही विजयी होतील. नगराध्यक्ष उमेदवार संदेश पारकर आणि माझे दोन्ही बंधू मोठ्या मताधिक्याने या निवडणुकीमध्ये विजयी होतील. पूर्ण महाराष्ट्रात तुमची ही निवडणूक असते कारण एकतर ठाकरे गट शिंदे गट एकत्र आलाय आणि दुसऱ्या बाजूला विरोधात आहेत राणे, आणि राणेंचेच एक पुत्र तुमच्या सोबत आहे. नाही, खरं तर ही निवडणूक ही सत्ताधारी कारभाराच्या विरोधात इथल्या लोकांनी एकत्र येऊन निवडणूक लढवलेली आहे आणि त्यात सगळ्या पक्षाचे लोक आहेत आणि सगळ्या पक्षाचा पाठिंबा आहे. साहेब, मालवणमध्ये एकनाथ शिंदेचा काल ज्यावेळी दौरा झाला त्यावेळी तुम्ही फेसबुक पोस्ट केली आणि एकनाथ शिंदेचा एक व्हिडिओ पोस्ट केलाय. काय नेमकी घटना? नाही, मालवणात ज्या पद्धतीने पैसे वाटप सुरू आहे दोन्ही पक्षाकडनं, त्या संदर्भात आम्ही तक्रार केलेली आहे आणि त्या संदर्भात कारवाई सुरू आहे. व्हिडिओ पोस्ट केला त्या संदर्भात? नाही, व्हिडिओ पोस्ट केलाय ती आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीने पैशाचं वाटप होतंय आणि 2 तासाच्या दौऱ्यासाठी एवढ्या मोठ्या बॅगा कशाला पाहिजेत हा प्रश्न खरा आहे. सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी सगळ्या प्रभागांचा आढावा घेतला. आज सकाळपासून ते मतदार ज्या ज्या ठिकाणी होत आहे त्या कक्षांनाही भेटी देत आहेत, तिथल्या आपल्या उमेदवारांच्या भेटी घेत आहे. काय सांगाल, तुम्ही सगळ्या तुमच्या उमेदवारांकडे जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्यात, तिथला आढावा घेतलाय, काय विश्वास व्यक्त करता? मी नमस्कार सर्व मतदारांना धन्यवाद देतोय. भारतीय जनता पार्टीला खरोखरच मनापासून मतदान केल्याबद्दल धन्यवाद. सावंतवाडीच्या सर्व जनतेला धन्यवाद. या ठिकाणी सन्माननीय देवाभाऊ आमचे मुख्यमंत्री प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भाजपमय उद्याचं वातावरण दिसेल. याचं कारण असं आहे की देशामध्ये परिवर्तन झालं, राज्यामध्ये परिवर्तन झालंय आणि 25 वर्षानंतर सावंतवाडीमध्ये सुद्धा पुन्हा भारतीय जनता पार्टी दिसेल. निश्चितपणे आताच काही वेळापूर्वी शिवसेनेच्या काही लोकांकडनं व्हिडिओ दाखवत भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांवर आरोप केलेत की पैसे वाटले जात आहेत, त्याकडे तुम्ही कसं बघता? मी याच्याकडे काही पाहत नाही आहे. विकास डेव्हलपमेंटवर ही लोक काय बोलत नाही आहेत. फक्त डेव्हलपमेंट न बोलता नको त्या विषयावरती बोलणं चालू आहे. आपण उद्यापासून दिवस आपले डेव्हलपमेंटचे आहेत, उद्यापासून ही लोक काय बसतील सगळे. त्यांचे आरोप खोटे म्हणायचे आहेत मग? 100%. त्यामुळे लोकशाहीमध्ये असं होत नाही किंवा हे चुकीचं आहे. निश्चितच साहेब, तुम्ही उमेदवार आहात, कसा प्रतिसाद मिळतोय सकाळपासून मतदारांचा इथे आणि मतदान केंद्रावर कशी परिस्थिती आहे? कसं आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी या तिघांचा करिश्मा आपण विकास कामातून बघितलं. त्या करिश्म्याचा इथे आपल्याला उद्या रिझल्ट 100% मिळेल. सगळ्यात शेवटची जी मतपेटी आहे ती तुमच्या प्रभागाची उघडली जाणार आहे. काय निकाल असेल उद्याचा? मी आजच सांगतो, या सावंतवाडीचा नगराध्यक्ष जो निवडून येईल तो नगराध्यक्ष प्रभाग क्रमांक 9 संपल्यानंतर प्रभाग क्रमांक 10 मध्ये जे लीड असेल त्या लीडवरच नगराध्यक्षाची सीट येईल, हे मी छाती ठोकपणे या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. निश्चितच आपण पाहतोय विजयाचा विश्वास जो आहे तो भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांकडनं आणि उमेदवारांकडनं देखील व्यक्त केलेला पाहायला मिळतो. तर जे पैशांचे आरोप होत आहेत ते कुठेतरी खोडून काढण्याचं काम त्यांच्याकडनं केलं जातं. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. बरोबर नाही, आम्ही सांगण्याच्या वेळी तुम्ही काढणार, आम्ही आज करू तुम्ही आम्हाला बाहेर काढणार. आज पूर्ण आहे का दुसरं
ही पद्धत नाही ना. हे नारळाची हळे लावून ठेवलेली ना, ही पद्धत नाही काय. हा? साहेब काय नेमकी घटना काय झालं? काय झालं की ह्या शटरवरती हे जे शहर विकास आघाडीचं चिन्ह आहे ते चिन्ह लावून ठेवलेलं आहे. आणि हे आता 1 मीटरच्या आत हे निवडणूक अधिकाऱ्यांना किंवा पोलीस यंत्रणेला दिसत नाही. आता हे आम्हाला दाखवावं लागेल. हे फार मोठं वाईट आहे. काय निवडणूक विभागाचं कुठेच लक्ष नाही आहे. हे निवडणूक घ्यायचं म्हणून घ्यायचं आम्हाला सांगत बाजूला ही अशी चिन्ह लावून हे प्रचार करतायत. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया सकाळी 7 वाजता सुरू झाली आहे. मतदार अगदी उत्स्फूर्तपणे मतदानासाठी येत आहेत. कणकवली तहसील कार्यालयातून आताच आकडेवारी प्राप्त झाली आहे. सकाळी 7 ते 9:30 या अडीच वेळेमध्ये जवळपास 2103 एवढ्या मतदारांनी आतापर्यंत मतदानाचा हक्क बजावला आहे. म्हणजे जवळपास आतापर्यंत 15% एवढं मतदान पार पडलेलं आहे. याच्यामध्ये जवळपास 912 स्त्री आणि 1191 पुरुष यांचा समावेश आहे. कणकवली शहरामध्ये आत्ताच्या घडीला तरी मतदान प्रक्रिया मतदार उत्स्फूर्तपणे मतदानासाठी बाहेर पडतायत. मात्र मतदान तरीही अगदी शांततेत सुरू आहे. कोणताही अनुचित विशेष प्रकार घडलेला नाही म्हणायला शहरातील शाळा क्रमांक 5 आहे जेथे 3 मतदान केंद्रे आहेत. त्या शाळा क्रमांक 5च्या मतदान केंद्राबाहेरील एका इमारतीच्या गाळ्यावरती नारळ चिन्हाचे स्टिकर्स आढळले होते. याबाबत प्रभाग 17चे जे उमेदवार आहेत अभिद नाईक जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष देखील आहेत, त्यांनी आक्षेप घेतला. मतदान केंद्राबाहेर असं स्टिकर्स लावता येतात का अशी विचारणा त्यांनी पोलिसांकडे केली. जर हे स्टिकर्स काढले गेले नाहीत तर मी स्वतः ते स्टिकर्स काढेन असा इशाराही अभिद नाईक यांनी दिला होता. मात्र पोलिसांनी तिथे धाव घेतली आणि ते स्टिकर्स तात्काळ काढून टाकले आहेत. बाकी सद्यस्थितीत कणकवली शहरामध्ये वेगवेगळ्या पक्षांचे जे नेते आहेत ज्याच्यामध्ये प्रामुख्याने भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे, कणकवली शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर हे शहरात ठिकठिकाणी फिरत आहेत, आढावा घेत आहेत, कार्यकर्त्यांची गाठीपिटी घेत आहेत. मात्र एकंदर सध्याची परिस्थिती अगदी शांतपणे मतदान सुरू आहे. दरम्यान काही वेळापूर्वीच माजी आमदार वैभव नाईक यांनी शाळा क्रमांक 5 येथे आपल्या मतदानाचा हक्क बजावला होता. कणकवली शहरामध्ये शहर विकास आघाडीला वातावरण पोषक आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आपले दोन्ही बंधू जे निवडणूक रिंगणामध्ये आहेत सुशांत नाईक आणि संकेत नाईक हे दोघेही चांगल्या मताधिकांनी विजयी होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. याच वेळेस त्याच शाळा क्रमांक 5 येथे शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर यांनीही भेट दिली होती. त्यावेळी त्यांनी देखील शहर विकास आघाडीच्या विजयाचा अंदाज व्यक्त केला होता. त्याच प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 13 मध्ये भाजपच्या वतीने अमोल आसम निवडणूक रिंगणामध्ये आहेत. त्यांनीही कणकवली शहरामध्ये कोणतेही वेगळं परिवर्तन घडणार नसून भाजपलाच पुन्हा एकदा मतदार संधी देतील असा विश्वास व्यक्त केला आहे. दरम्यान आता साधारणपणे 10 वाजून गेले आहेत. आणखी एक अर्ध्या तासाभराने आपल्याला मतदानाची दुसरी आकडेवारी मिळेल अशी माहिती तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी दिली आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील बरवडेकर, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी आता मतदानाची प्रक्रिया सुरू असून आम्ही आता कणकवली शहरातील शाळा क्रमांक 5 येथे आहोत. येथे 3 प्रभागांचं मतदान होत आहे. त्यापैकी प्रभाग क्रमांक 13चे उमेदवार भाजपचे उमेदवार अमोल उर्फ विश्वजित रासम हे आता आपल्या सोबत आहेत. अमोल यांनी नुकताच मतदानाचा हक्क बजावला आहे आणि त्यानिमित्तानेच ते आपल्याशी बोलत आहेत. अमोलजी, कोकणसाद लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत. मतदानाचा हक्क नुकताच बजावला आहे, काय आहे पहिली प्रतिक्रिया? अतिशय सुंदर प्रतिसाद मिळतोय आणि पहिल्यांदाच परिवर्तनाचा जरी बोर्ड विरोधकांचा असला तरी मागील 3 वर्ष त्यांच्याकडून परिवर्तन नक्कीच होणार आहे आणि ते प्रभाग क्रमांक 15 मध्ये नक्कीच 3 तारीखला आपल्याला सर्वांना दिसेल. अमोलजी, मागील काही दिवस तुम्ही सातत्याने प्रचारामध्ये व्यस्त होता. मतदारांचा रिस्पॉन्स कसा होता? मतदारांचा रिस्पॉन्स म्हणण्यापेक्षा आज जे 514 जण माझं टोटल आहे वोटिंग, 514 जण उमेदवार म्हणून उमेदीने आज मतदान करायला आले होते, ना की मी एकटा उमेदवार आहे. आजच्या परिस्थितीत 514 जण उमेदवार आहेत आणि त्यांनी भरघोस मला पाठिंबा दिलेला आहे. आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते अमोल रासम. विरोधक जरी इथे परिवर्तनाची भाषा बोलत असले तरी या प्रभागामध्ये भाजपच्या वतीने मीच निवडून येईन असा विश्वास ते व्यक्त करतायत. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील बरवडेकर, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी आता मतदान प्रक्रिया सुरू आहे. आपण आहोत कणकवली शहरातील शाळा क्रमांक 5 येथे. येथे प्रभाग क्रमांक 15 मधून कणकवली शहर विकास आघाडीतर्फे संकेत नाईक
हे निवडणूक रिंगणामध्ये आहेत. संकेत नाईक यांनी नुकताच मतदानाचा हक्क बजावला आहे आणि त्याच निमित्ताने ते आपल्याशी बोलत आहेत. संकेतजी, कोकणात लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. मतदानाचा हक्क बजावला आहे, काय आहे पहिली प्रतिक्रिया? उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला लाभतोय या मतदानाच्या सकाळपासूनच, त्यामुळे आत्मविश्वास वाढलेला आहे. संकेतजी, उद्या निकालही जाहीर होणार आहे. जसे तुम्ही निवडणूक रिंगणामध्ये आहात, तुमचे बंधू सुशांत नाईक निवडणूक रिंगणामध्ये आहेत. दोन्ही बंधू विजयी होतील असा विश्वास वाटतोय? नक्कीच मी आणि सुशांत आणि आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार संदेशी पारकर हे आम्ही उद्या रिझल्ट मधून तुम्हाला लक्षात येईल की विजय हा आमचाच असेल आणि उद्याचा गुलाल हा आमचाच असेल. मागील काही दिवस तुम्ही सातत्याने प्रचारामध्ये होता, मतदारांचा रिस्पॉन्स कसा होता त्या कालावधीत? खूपच छान रिस्पॉन्स होता आम्हाला आणि तो आता वोटिंग मधून दिसून येतोय आणि परिवर्तनाचा हा काळ आहे आणि शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते संकेत नाईक. कणकवली शहरातील मतदारांनी भरभरून पाठिंबा प्रचाराच्या दरम्यान आम्हाला दिलेलाच आहे, त्याच्यामुळे शहर विकास आघाडीच येथे जिंकेल असा विश्वास ते व्यक्त करतायत. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील बरवडेकर, कोकणात लाईव्ह, कणकवली. हे सगळे अधिकारी सांगतात आमचा संबंध नाही म्हणून. तुम्ही जबाबदारी द्याल ना. मी आहे तहसीलदारांना फोन करावा ठीक चाललंय. अधिकारी सांगतात आमचा संबंध नाही म्हणून. पण साहेब तुम्ही जोरात चालू आहे. होय होय होय, ते चालूच असतं. कधी येणार? हो चाललंय. बरं, एक बाईट घेतो, फोन कर. मला शेवटी तहसीलदारांना फोन करावा लागला हे काढा म्हणून. तहसीलदार साहेबांना फोन करावा लागला. बोले आणि कुठे मतदार केंद्रावर आहेत तर बघायला मुद्दाम लावून ठेवलेले सकाळी. पक्षपाती पण आहे ना साहेब. आमच्या समस्या तुमच्या समस्या तुमचे जबाबदार पोलीस आहे. पण त्यांना मी सांगितलं त्यांनी काढलं पाहिजे ना की नाही पाहिजे. ते मला उलट होतं, मला सांगतात की आमचा संबंध नॉलेज नाही त्यांना. नॉलेज हे कसं म्हणतात तुम्हाला? तुम्ही नेमलेले अधिकारी तुमचे आहेत ना, पण त्यांना काहीतरी अधिकार दिले पाहिजेत की नको? 100% अधिकार दिलेला आहे. आता सर्व इतर केंद्रावरती पण तुम्ही अधिकार द्या. आणि तुम्ही अर्ज अधिकार आहे. बोल महेश लगेच का हात लावू शकत नाही ना. आम्हाला आमच्या अधिकार दिलेला आहे. करून सर्व गोष्टी अधिकार द्या. आणि तुम्ही अर्ज अधिकार आहे. पण तुम्ही आता असलं काय लगेच का आम्ही हात लावू शकत नाही ना साहेब. आम्हाला आमच्या तुम्ही फिरताय फ्लाईंग स्क्वॉड आहे. तुम्ही येईपर्यंत वाट बघा. 10 मतदार ते गेले त्या दिशेने घालायला. कणकवलीत सकाळपासूनच शांततेत मतदान सुरू आहे. आपण पाहिलं की एक विशेष म्हणजे निवडणूक आयोगाने कणकवली नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025 सखी मतदान केंद्र हे उभारलं आहे. प्रभाग क्रमांक 2 म्हणजे 1, 2, 3 या प्रभागासाठी ह्या मतदान केंद्रावर मतदान होत आहे. काही महिला देखील आहेत आपल्यासोबत ज्यांनी आता ते मतदान केलेलं आहे. काय सांगाल, हे सखी मतदान केंद्र स्पेशली निवडणूक आयोगाने उभं केल्याचा फायदा होतो? हो नक्कीच. लवकरात लवकर मतदान करून बाहेर जायला मिळते आणि खूप सोयीस्कर आहे प्रत्येकासाठीच. गर्दी आहे मतदानाला? गर्दी अजून तरी तेवढी नाहीये. कसं वातावरण आहे इथलं? शांततेचं वातावरण आहे. शांततेत सगळं चालू आहे. किती वेळ लागला मतदानाला? 15 मिनिटं. 15 मिनिट. निश्चितच 15 मिनिटात मतदान झालेलं आपण बघतोय की महिलांसाठी हे विशेष नियोजन या मतदान केंद्रावर आहे. सखी मतदान केंद्र इथे उभारण्यात आलेलं आहे. महिला आहेत त्या देखील आपल्याला रांगेमध्ये आपल्याला इथे आहेत त्या दिसत आहेत. काही महिला आहेत. काकी, किती वेळ झाला तुम्ही आला तिथे? झाली 10 मिनिटं झाली. मतदान शांततेत फार सुरू आहे. हा, शांत. किती वेळात मतदान होईल? स्पेशली तुमच्यासाठी एक पॅन्डल उभारलाय निवडणूक आयोगाने सखीसाठी, त्याबद्दल काय सांगा? होईल अर्ध्या तासात होईल. अर्ध्या तासात होईल. ओके.
काही ज्या महिला आहेत त्या लवकरात लवकर मदत होईल. ऊन असतं आणि त्यामुळेच हा पेंडॉल उभारण्यात आले. सखी मतदान केंद्र हे विशेष या मतदान केंद्रावर आपल्याला दिसत आहे. प्रभाग 1 नंबर 2 नंबर आणि 3 नंबर साठी या मतदान केंद्रावर मतदान होत आहे. आपण बघितलं तर शांततेत मतदान सुरू आहे. पोलीस यंत्रणा देखील अलर्ट आहे. पोलीस यंत्रणा आपण बघितलं तर सकाळपासून प्रत्येक प्रभागामध्ये पोलीस अधिकारी आहेत, अंमलदार आहेत, हे आहेत, होमगार्ड देखील आहेत आणि 100 मीटरच्या अंतरापासून जे लांब राहावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. कोणीही वाहनं असतील ते देखील 100 मीटरच्या अंतरामध्ये लावू नये असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि एकंदरीत बघितलं तर शांततेत सकाळपासून मतदान सुरू आहे. एका केंद्रावर म्हणजे 7 नंबर केंद्रावर आपण बघितलं तर 10 ते 15 मिनिटं मशीनमध्ये बिघाड झाल्यामुळे मतदानाला थोडासा उशीर झाला. पण बघितलं तर अजून 17 प्रभागामध्ये सध्या शांततेत मतदान सुरू असलेलं आपल्याला दिसत आहे. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. प्रभागामध्ये या मतदान केंद्रावर आता काही तुमच्या मागच्या बाजूला काही ठिकाणी शहर विकास आघाडीचं तुमचं जे चिन्ह होतं ते चिन्ह असल्याबाबत राष्ट्रवादीचे उमेदवार अभिजित नाईक यांनी आक्षेप घेतला होता आणि आक्षेप घेऊन ते चिन्हाचे जे स्टिकर होते ते काढायला लावले. तर काय भूमिका, तुमचं काय मत? नाही, निवडणूक प्रचार प्रक्रिया ही काल रात्री संपलेली आहे 10 वाजता. त्यामुळे आता काही प्रचाराचा त्याच्यामध्ये काही संबंध राहिलेला नाही. त्यामुळे प्रचार हा संपलेला आहे. आता जनतेनं त्या ठिकाणी निर्भीडपणे त्या ठिकाणी मतदानाचा हक्क त्या ठिकाणी बजावा हाच आमचा त्या ठिकाणी हेतू आहे. आणि मला विश्वास आहे की निर्भीडपणे मतदार आपला हक्क जो आहे लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पवित्र मताचा जो अधिकार दिलेला आहे संविधानानं, राज्यघटनेनं, तो अधिकार लोक त्या ठिकाणी निर्भीडपणे बजावतात. कणकवली शहरातील मतदार उत्स्फूर्तपणे या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेत आहे. पण विरोधी पक्षाचे कार्यकर्ते जी मतदान केंद्रावर जी रेषा आखून दिलेली आहे त्या रेषेच्या आतमध्ये जाऊन त्या ठिकाणी मतदारांना अजूनही त्या ठिकाणी प्रचार करतायत, कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून त्याबाबत निवडणूक आयोगाच्या विभागाला, पोलिसांना त्याबाबतची तक्रार तशा प्रकारची केलेली आहे. आणि त्याचबरोबर जे उमेदवार आहेत ते अजूनही निशाणी लावून, स्वतःची निशाणी लावून मतदान केंद्रामध्ये त्या ठिकाणी फिरतायत. खरं तर प्रचार हा काल रात्री 10 वाजताच त्या ठिकाणी संपलेला आहे आणि लोकांनी त्या ठिकाणी काय निर्णय करायचा किंवा काय कौल घ्यायचा हे ठरवलेलं आहे. असं असताना सुद्धा विरोधी पक्षाचे कार्यकर्ते आपल्या पक्षाचं चिन्ह लावून पूर्ण सरकारी यंत्रणेमध्ये फिरतायत. मतदान केंद्रापर्यंत जाऊन त्या ठिकाणी मतदारांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी थांबल्या पाहिजेत. आणि म्हणून त्याच्यासाठी आज मी सगळ्या अधिकाऱ्यांशी बोललो, माननीय तहसीलदार साहेबांशी बोललो, पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो आणि त्यांना सांगितलेलं आहे की कुठले हे जे काही गैरप्रकार आहेत त्या गैरप्रकारांना तातडीनं त्या ठिकाणी आळा घालावा. मुंबईवरनं काही विशेष कार्यकर्ते आलेले आहेत, त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. पण प्रत्येक टेबलावर जाऊन ते बसून त्या ठिकाणी दहशत निर्माण करतायत आणि म्हणून त्याच्यावर सुद्धा ॲक्शन ही त्या ठिकाणी घ्यावी. एवढंच काय, काही उमेदवार हे अजूनही जी मशीन आहे निवडणुकीची कसं मतदान करावं हे सुद्धा सांगण्याला त्या ठिकाणी फिरायला लागलेले आहेत. आणि म्हणून हा प्रचार खरंच 10 वाजताच काल रात्री संपलेला आहे. आणि म्हणून याच्यावर विभागानं, निवडणूक आयोगानं, संबंधित पोलीस यंत्रणेनं त्या ठिकाणी निर्णय करावा ही माझी त्या ठिकाणी भूमिका आहे. आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद हा त्या ठिकाणी निवडणुकीच्या निमित्तानं मतदारांमध्ये दिसतोय. आणि म्हणून ज्यावेळी जेवढ्या मोठ्या संख्येने लोक मतदान करतात त्यावेळी सतत सत्ता परिवर्तन हे त्या ठिकाणी नक्की आहे. आता नेमकं कुठल्या बूथवर हा प्रकार घडला? खरं तर मी आता शाळा नंबर 3 या परिसरामध्ये आहे आणि मगाशी मी कणकवली कॉलेज आणि विद्यामंदिर या परिसरामध्ये होतो. या 2 याच्यामध्ये हा प्रकार माझ्या निदर्शनास आलेला आहे. संबंधित पोलीस यंत्रणेला, संबंधित निवडणूक आयोगाच्या विभागाला याबाबत मी तक्रार त्यांच्या कानावर घातलेली आहे. कणकवलीत सकाळपासून बघितलं तर शांततेत मतदान सुरू आहे. आपण बघितलं तर एक जी घटना होती कणकवलीत प्रभाग क्रमांक 7 मध्ये जे मतदानाचं जे मशीन यंत्र आहे ते थोडेसे बिघाड झाले होते. त्यानंतर सुरळीत मतदान संपूर्ण 17 प्रभागामध्ये सुरू आहे. आपण या कणकवलीतील या विद्यामंदिर हायस्कूलच्या मतदान केंद्रावर आहोत. आपण बघतोय की प्रत्येक ज्या बूथ आहेत ते बूथ लावल्या ठिकाणी गर्दी आपल्याला दिसत आहे, कार्यकर्ते दिसत आहेत. आपण दुसऱ्या बाजूला बघतोय, दुसऱ्या बाजूला देखील शहर विकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत. आणि एकंदरीत बघितलं तर पोलीस बंदोबस्त इथे देखील वाढवण्यात आलेला आहे. पोलीस गस्त देखील सुरू आहे, भरारी पथकं देखील येऊन जात आहेत. आणि अशा पद्धतीने एकंदरीत वातावरण आहे ते इथे थोडंसं वाहतुकीच कोंडी होते आणि वातावरण देखील तणावाचं म्हणू शकतं. यासाठी पोलीस निरीक्षक येऊन इथे वारंवार वाहतूक कोंडी सोडवत आहेत आणि सुरळीत मतदान व्हावं यासाठी प्रयत्न करत आहेत. जे उमेदवार आहेत ते देखील या ठिकाणी आपण बघतोय की
फेऱ्या मारत आहेत, मतदार आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम करत आहेत, मतदारांना लवकरात लवकर मतदानाच्या ठिकाणी जाण्याचे आवाहन करत आहेत. लवकरात लवकर जास्तीत जास्त मतदान करा असं देखील सांगत आहेत. बहुसंख्येचे मतदार आहेत ते देखील या ठिकाणी दाखल होत आहेत. सकाळपासून बघितलं गेलं तर 10 वाजेच्या सुमारे 15% पेक्षा जास्त मतदान झालेलं आहे. आणि आपण ज्या उमेदवार आहेत त्या देखील येथे आहेत. या मतदारांना सांगतात की लवकरात लवकर मतदान करून घ्या आणि आपल्याला दुपारी उशीर होता कामा नये. ऊन जास्त असेल, उन्हाच्या वेळी आपण बघतोय की मतदान कमी होऊ शकतं दुपारी, पण आता सकाळपासून 7:30 वाजून ते सुरू झालं आहे तरी आता 10 वाजेपर्यंत 15% मतदान झालंय. पण त्यानंतर देखील अजून जास्त संध्याकाळपर्यंत 80 ते 85% मतदान होऊ शकतं. बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय की हे जे वातावरण आहे ते उमेदवार आहेत ते मतदारांना सांगतायत की लवकरात लवकर मतदान करून घ्या असं एक आवाहन करत आहेत. दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर जे बूथ आहे तिथे लावलेले जे बूथ आहेत मतदारांना चिठ्ठ्या देण्याचं असेल तर नाव शोधून देण्याचं असेल हे काम या ठिकाणी होत आहे. या बाजूला भारतीय जनता पार्टीचा बूथ आहे, दुसऱ्या बाजूला बघितलं तर कणकवली शहर विकास आघाडीचा जो बूथ लावलेला आहे आणि कार्यकर्ते आहेत ते एकंदरीत आता इथे जमताना दिसत आहेत. त्यामुळे इथे कुठेतरी ताणतणाव बनू नये यासाठी पोलीस देखील गस्त घालत आहेत. पोलिसांची देखील इथे ये जा आपल्याला एकंदरीत दिसत आहे. उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी आता मतदानाची प्रक्रिया सुरू आहे. इथे येथे आपल्याला दिसतं आहेत विशेषतः शहर विकास आघाडीच्या वतीने माजी आमदार राजन तेली, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सतीश सावंत, शिंदे शिवसेनेचे उपनेते संजय आंग्रे. आपण या तिघांशीच बोलणार आहोत की एकंदर कशी काय मतदानाची स्थिती आहे. राजनजी, कोकण 7 लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत. आढावा घेताय मतदानाच्या निमित्ताने, कसा आहे मतदारांचा प्रतिसाद? लोकांचा प्रतिसाद अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. लोक खूप मोठ्या प्रमाणात बाहेर पडलेले आहेत आणि हे मतदान 80%च्या बाहेर होईल अशा प्रकारची अपेक्षा आहे. आणि जास्त झालेलं जे मतदान आहे ही आमची जी आघाडी आहे शहर विकास आघाडी याच्या दृष्टिकोनातून फायदेशीर आहे. आणि 100% आम्हाला खात्री आहे की संदेश पारकर आणि पूर्ण टीम ही बहुमताने या ठिकाणी निवडून येईल अशा प्रकारचं चित्र एकंदरीत सगळ्या बूथवर फिरल्यानंतर या ठिकाणी दिसते. तेली साहेब, काल तुम्ही बोगस मतदारांचा मुद्दा उपस्थित केला होता. आतापर्यंत काही जाणवलं आहे का त्या संदर्भात? नाही, प्रत्येक आता जे मतदान आलेलं आहे बाहेरून हे थोडं दुपारनंतर येईल, मधल्या काळात असतं त्यावेळी येईल येण्याची शक्यता आहे. आम्ही काल सगळ्या आमच्या बूथचे जे आतमध्ये पोलिंग एजंट जाणार आहेत त्यांना सगळ्यांना सूचना केलेल्या आहेत की बाबा तुम्ही तिथं ऑब्जेक्शन घ्या आणि ताबडतोब तशा प्रकारचं बाहेर सांगा. आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही आव्हान लोकांना केलेलं आहे की उगाच तुम्ही ह्या गोष्टीत पडू नका. तर शेवटी त्याच्यात जी शिक्षा आहे ही आम्ही त्या ठिकाणी नमूद केलेली आहे की दुबार मतदार केल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी गुन्हा करू नका अशा प्रकारची विनंती केलेली आहे. मला वाटतं की अशा प्रकारचं काय होणार नाही आणि जर केलं तर मग ऑब्जेक्शन मी त्या ठिकाणी होतील आणि पुढची कारवाई होईल. आपल्यासोबत आहेत शिंदे उबाटा शिवसेनेचे कणकवली विधानसभा प्रमुख आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सतीश सावंत. सावंत साहेब, मतदानाची प्रक्रिया सुरू आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे? यामध्ये शहर विकास आघाडी एकसंघपणे लढलेली आहे. सन्माननीय कुडाळ मालवणचे आमदार निलेशजी राणे असतील यांनी सुद्धा या प्रचारामध्ये चांगला सहभाग घेतलेला आहे आणि त्यामुळे कणकवली शहर विकास आघाडी सर्वपक्षीय आघाडी असल्यामुळे ह्या ठिकाणी संदेश पारकर नगराध्यक्ष आणि त्यांचे नगरसेवक चांगल्या पद्धतीने आम्हाला यश मिळणार आहे. सतीशजी, कालच संदेश पारकर आणि नितेश राणे यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप रंगले होते, त्याचा मतदानावरती काही परिणाम वाटतोय का? काही परिणाम संदेश पारकर यांनी त्याचं उत्तर तोडीसतोड असं उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे मतदारांमध्ये कोणत्याही प्रकारची या ठिकाणी गैरसमज होणार नाही आहे आणि शेवटी जे काय उत्तर संदेश पारकर यांनी दिलं आहे ते जनतेला पटलेलं आहे. आपल्यासोबत आहेत शिंदे शिवसेनेचे उपनेते संजय आंग्रे. संजयजी,
मतदारांचा शहर विकास आघाडीला कसा पाठिंबा मिळतो? 100% शहर विकास आघाडीला पाठिंबा आहे. सकाळपासून मतदानावर म्हणजे याच्यावर लाईन लागलेली आहे आणि ज्यावेळी मतदान जास्त होतं त्यावेळी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात होतं असा इतिहास आहे. त्याच्यामुळे 100% आमचे कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांनी ह्या मतदारसंघाची जबाबदारी घेतलेली होती आणि त्यांच्या नेतृत्वाखाली शहर विकास आघाडीचा भगवा कणकवली नगरपालिकेवर पडकेल एवढा आम्हाला विश्वास आहे. हे होते संजय आंग्रे, राजन तेली आणि सतीश सावंत. सर्व परिस्थितीवरती हे सर्वजण लक्ष ठेवून आहेत. कणकवली शहर विकास आघाडीला मतदारांचा भरभरून पाठिंबा मिळत आहे. त्याच्यामुळे निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली कणकवली शहर विकास आघाडीचीच सत्ता कणकवली नगरपंचायतीवरती येईल असा विश्वास हे तिघेही व्यक्त करतायत. त्यासोबत बोगस मतदारांवरती आपलं लक्ष आहे असा इशाराही त्यांनी दिलाय. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकण सात लाईव्ह, कणकवली. वेंगुर्ला नगर परिषदेसाठी सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि सकाळी 7:30 वाजल्यापासूनच मतदारांनी सकाळच्या सत्रात मतदान करण्यावर भर दिलेला आहे. जर आपण बघितलं तर 2 तासात सकाळी 7:30 ते 9:30 या 2 तासामध्ये 10.51% एवढं मतदान हे झालेलं आहे. 10,115 जे एकूण मतदार आहेत त्याच्यापैकी 1,063 मतदारांनी हे जे आहे ते 9:30 वाजेपर्यंत मतदानाचा हक्क बजावल्याची माहिती जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत तहसीलदार ओमकार उतारी यांनी दिलेली आहे. दरम्यान सकाळच्या सत्रात जे मतदानावर मतदारांचे भर दिलेला पाहायला मिळाला. ठिकठिकाणी आपल्याला बूथ जे आहेत प्रत्येक पक्षाचे बूथ आहेत त्या ठिकाणी कार्यकर्ते पाहायला मिळत आहेत. मतदारांना बाहेर काढतायत मतदानासाठी. त्याचप्रमाणे सकाळच्या सत्रात सुद्धा चांगल्या प्रकारे मतदान केंद्रांवर गर्दी पाहायला मिळाली. दरम्यान जे उपविभागीय पोलीस अधिकारी श्वेता खाडे यांनी सुद्धा वेंगुर्ल्यात मतदान केंद्रांवर जाऊन तपासणी केलेली आहे. मतदान केंद्रांचा आढावा घेतलेला आहे. एकंदरीत आतापर्यंत वेंगुर्ले शहराचा विचार करता शांततेत मतदान सुरू आहे. दरम्यान नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शिवसेनेचे नागेश गावडे असतील, भाजपचे दिलीप गिरब असतील, त्याचप्रमाणे काँग्रेसचे उमेदवार विलास गावडे असतील यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्याचप्रमाणे ठाकरे शिवसेनेचे सुद्धा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश निकम यांनी सुद्धा आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. नगरसेवक पदाचे उमेदवार सुद्धा आपल्याला या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहेत. मतदान केंद्राबाहेर चोख पोलीस बंदोबस्त हा ठेवण्यात आलेला आहे. कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी स्वतः वेंगुर्ला पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी हे सुद्धा या ठिकाणी मतदान केंद्रांवर आढावा घेत आहेत. मतदान केंद्रांबाहेर आपल्याला मतदारांची ये जा ही पाहायला मिळते. दरम्यान सकाळच्या सत्रामध्ये मतदान केंद्रांवर आपल्याला गर्दी पाहायला मिळालेली होती आणि आता 10 वाजून गेलेले आहेत, 10:30 वाजून गेलेले आहेत. पुढील जो मतदानाचा आकडा आहे तो 11:30 पर्यंत आपल्या हातात येणार आहे. त्यानंतर स्पष्ट होईल की साधारणतः किती टक्के मतदान हे झालेलं आहे. कोकण सात लाईव्ह साठी दीपेश परब. सावंतवाडी नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय. आज सकाळपासूनच मतदानाला सुरुवात झालेली आहे. शिवसेनेचे शहर प्रमुख आणि उमेदवार हेमराज उर्फ बाबू कुडतरकर आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय शहरात तुम्हाला? नमस्कार. आज जे मतदान आहे तर मतदानामध्ये आज पूर्ण सावंतवाडी शहरामध्ये शहर प्रमुख आता मी फिरलो. ते शहर प्रमुख नात्याने फिरताना सगळे मतदानामध्ये वाटलं आहे की शिवसेना या पक्षाला भरघोस मतदान होता दिसतंय. शिवसेना दीपकभाई आमचे आमदार आहेत त्यांच्यावर लोकांनी विश्वास ठेवल्याचा दिसतोय. 2 दिवसापूर्वी जे आपले गांधी चौकात भाषण झालं त्या भाषणाचा परिणाम हा लोकांमध्ये झालेला दिसतोय. त्याचा लोक बोलत आहेत की दीपकबाईंनी जे केलं आहे काम त्या कामावर विश्वास ठेवून आणि पुढेही दीपकबाई मोठ्या प्रमाणात कामं करतील या विश्वास ठेवून लोक शिवसेना या पक्षाला मतदान करताना दिसत आहेत. निश्चितच उद्या निकाल लागणार आहे. काय असेल चित्र? तुम्ही स्वतः उमेदवार आहात, तुमच्याबरोबर अनेक उमेदवार आहेत, तुमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. उद्याचं चित्र काय असेल? मी प्रभाग 2 म्हणून उभा आहे. प्रभाग 2 आणि 2A आणि 2B मध्ये हे इथे दोन्ही पक्ष आमचे पक्षाचे दोन्ही नगरसेवक म्हणून निवडून येतील. तसेच आमचा प्रभाग अ आणि 2 आणि 2B मध्ये नरेश या उमेदवाराला पण भरघोस मतदान असे मला ठाम विश्वास आहे. तसेच सावंतवाडी शहरामध्ये माझ्या मते 20-0 आणि नरेश हा सेनेचाच बसेल असा ठाम विश्वास मला वाटतो. निश्चितच हे होते शिवसेनेचे शहर प्रमुख बाबू कुडतरकर यांनी नगराध्यक्ष आमचाच बसणार आणि विजयाचा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. सावंतवाडी नगर परिषदच्या मतदानासाठी सकाळपासून सुरुवात झाली आहे. अगदी 12%हून अधिकचं मतदान हे 10:30 पर्यंत झालं होतं. त्यानंतर पुढची आकडेवारी समोर येणारच. आपल्यासोबत माजी नगरसेवक आनंद नेवगी आहेत. भाजपचे ते एकमेव नगरसेवक होते मागच्या वेळी, आता भाजप पूर्ण ताकदीने उतरलंय. काय असेल भाजपचे चित्र शहरामध्ये? शहरामध्ये
भारतीय जनता पार्टीचाच झेंडा लागणार. नगराध्यक्षासहित आमचे पूर्ण 20ही नगरसेवक निवडून येतील असं वातावरण आता आहे. आत्ताच आमच्या प्रभाग 3 मध्ये एवढं आहे की बूथवरती भरपूर गर्दी आहे. ह्या ठिकाणी आमची माणसं प्रत्येक मतदार म्हणजे असं नाही की आजारी माणसं सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना बाहेर काढून मतदान करण्यास त्यांना प्रवृत्त केलं. अशा माणसांमुळे निश्चितच विजय हा आमचा असेल. भारतीय जनता पार्टीचा प्रभाग क्रमांक 3 मध्ये निश्चितच कमल आहे. वेंगुर्ला नगर परिषदसाठी सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. सकाळच्या सत्रात आम्हाला या ठिकाणी मतदानाचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळालेला आहे. सकाळच्या सत्रात बघितलं तर 10.51% एवढं मतदान झालंय. आपल्या सोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलीप गिरप आहेत. तर काय सांगाल, मतदान सकाळपासून सुरू झालेलं आहे, मतदारांचा कसा प्रतिसाद आहे आणि याबाबत एकंदरीत चित्र काय आहे? नमस्कार. सकाळी 7:30 वाजता बरोबर सर्व मतदान केंद्रात मतदान सुरळीत सुरू झालं आणि आमचे सर्व पोलिंग एजंट हे प्रत्येक मतदान केंद्रावर 6:30 पासून हजर होते आणि त्यामुळे आणि त्यांचा जर आता आढावा घेतला तर भारतीय जनता पार्टीला खूप स्कोप आहे. सर्व नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे पुढे आहेत असं आम्हाला एकंदर चित्र दिसतंय. नगराध्यक्षाची उमेदवार म्हणजे मी स्वतः सुद्धा आघाडीवर असल्याचं चित्र दिसतंय. जे मतदान करून आले त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांचं असंच म्हणणं आहे की तुम्ही आघाडीवर आहात, काळजी करू नका, असं सगळेजण मला एकदम दिलासा देत आहेत. गेले 8 ते 10 दिवस प्रचार यंत्रणा या ठिकाणी राबवण्यात आलेली होती. विविध जर बघितलं तर एकंदरीत प्रचार फेरी असेल, प्रचार सभा असतील, या संपूर्ण पार पडलेल्या होत्या. याचं मतपेटीत रूपांतर होईल का, याबाबत काय सांगाल? 100% मतपेटीत रूपांतर होईल. याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून वेंगुर्ला नगर परिषदेची 5-6 वर्षे जी आम्ही कामं केलेली आहेत त्याचा लोकांना खूप आपुलकी निर्माण झालेली आहे भारतीय जनता पार्टीबद्दल आणि या आपुलकीमुळेच भारतीय जनता पार्टीला लोक परत निवडून देतील. नक्कीच आपले नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरसेवक बहुसंख्येने विजयी होतील, बहुमताने. आणि तसंच दुसरी गोष्ट सांगायची झाली तर आपले पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब हे इथे ठाण मांडूनच होते. रोज ते वेंगुर्ला देत होते, रोज खळा बैठका घेत होते. असं काल तर न भूतो भविष्यम अशी रॅली झाली, मोटरबाईक रॅली झाली. जवळजवळ 4,000 लोक हजर होते त्या रॅलीला. त्यामुळे उत्स्फूर्त असा प्रतिसाद नागरिकांचा मिळत आहे वेंगुर्ला शहरातील आणि त्यामुळे आपल्याला विजय पक्का आहे. शांततेत मतदान सध्या सुरू आहे, मात्र काही ठिकाणी आपण सुद्धा आता आढावा घेत आहेत. काही ठिकाणी जे मतदान केंद्रावर थांबण्याचे प्रकार सुद्धा सुरू आहेत. याबाबत काय सांगाल? याबाबत आपण पोलिसांची किंवा मतदान केंद्र जे अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा केली आहे? आत्ताच मी इथे मतदान केंद्र म्हणजे प्रभाग नंबर 6 मध्ये आता चर्च मध्ये जो मतदान केंद्र आहे तिथे मला फोन आला म्हणून मी आलो. तर इथे 1-2 माणसं बाहेरच्या हॉलमध्ये, मतदान केंद्रातच पण बाहेरच्या हॉलमध्ये तासभर बसून होती. हे जेव्हा आमच्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आलं तेव्हा मी तात्काळ इथे आलो आणि आम्ही त्यांना तसं स्पष्ट कल्पना दिल्या पोलिसांना आणि आमच्या प्रिसाइडिंग ऑफिसरना स्पष्ट सांगितलं की असं. एक महत्त्वाची अपडेट आली आहे ती म्हणजे सावंतवाडीतून शांत सावंतवाडी अशांत होण्याचा प्रकार घडलेला आहे. सावंतवाडीत राडा झाल्याची माहिती समोर येते आहे. पैसे वाटताना भाजपला रोखल्याची माहिती आहे. शिवसैनिक आक्रमक होत त्यांनी भाजपला रोखले, भाजपच्या पदाधिकाऱ्यांना रोखले आणि त्यानंतर हा जोरदार राडा झाल्याचं आपल्याला सावंतवाडीत पाहायला मिळत आहे. पोलिसांनी या सगळ्या प्रकाराला रोखावं अशी भूमिका, प्रतिक्रिया, आक्रमक भूमिका जिल्हाप्रमुख संजू परब यांनी मांडलेली आहे. संजू परब यांनी सकाळी सुद्धा व्हिडिओ देत आरोप केले होते की भाजपकडून राडा केला जातोय, भाजपकडून पैसे वाटप केले जात आहेत आणि हीच आपण थेट दृश्य सावंतवाडीतून पाहतोय. एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण कोकण 7 लाईव्हवर पाहत आहात. भाजप आणि शिवसेना यामध्ये हा राडा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हे दोन्ही पक्ष आपापसात भिडलेले आहेत. पैसे वाटपाचा आरोप करत हा राडा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. ही थेट दृश्य सावंतवाडीतून. तिथं जिल्हाप्रमुख संजू परब देखील आहेत. पोलिसांचा फौजफाटा देखील दिसतोय, पोलिसांची गाडीही दिसते आणि काही पदाधिकारी सुद्धा आपापसात एकमेकांच्या समोर ठाकलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
ही सावंतवाडीतून आपण दृश्य पाहतोय, एक्सक्लुझिव्ह दृश्य ही आपण पाहतोय. सावंतवाडीतील राड्याची ही दृश्य आहेत. भाजप पैसे वाटप करत असल्याचा आरोप शिवसैनिकांनी केलाय. आक्रमक होत भाजपच्या या पदाधिकाऱ्यांना रोखण्याची भूमिका शिवसैनिकांनी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शांत सावंतवाडीत राडा झाल्याची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य. हो, म्हणजे यात सकाळपासून जे असं एक चाललं होतं की सावंतवाडीत राडा होणं किंवा हे नाही आहे, म्हणजे एक संस्कृती आहे, एक परंपरा आहे, एक शांततेत मतदान चालतं, याला कुठेतरी गालबोट लागलेलं दिसतंय. या आपण जे काही समोर बघतोय हा प्रकार, म्हणजे दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये ऑलमोस्ट शारीरिक मारामारी झाल्यासारखा, बाचाबाची झाल्यासारखाच हा प्रकार चालू आहे, जिथं पोलिसांनी पण ज्यांना हस्तक्षेप करावा लागला आहे, कारवाई करावी लागले. आणि ह्याच्या मागे विषय तोच आहे जो आपण आधी बोललोय की पैसा, म्हणजे जो या निवडणुकीत अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, रादर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा अशा दृष्टीनं समोर येतोय आणि त्याचा पुरावाच हा इथे समोर दिसतोय. आता सकाळी संजू परब यांनी आक्रमक भूमिका मांडलेली होती. प्रभाग 6 मध्ये पैसे वाटप होत असल्याचा आरोप त्यांनी केलेला होता. त्यांनी कोकण सात लाईव्हशी प्रतिक्रिया देताना किंवा कोकण सात लाईव्हशी बोलताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली होती की भाजपकडून पैसे वाटप होतंय, पोलिसांनी याच वेळी हस्तक्षेप करायला हवा, एसपींनी या सगळ्यांना रोखायला हवं, अशी प्रतिक्रिया संजू परब यांनी मांडलेली होती. आणि त्या पद्धतीनं त्यांनी पुरावेसुद्धा, व्हिडिओ पुरावेसुद्धा दिलेले होते. आणि त्यानंतर दुपारच्या सुमारास पुन्हा एकदा हा राडा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ही थेट एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय कोकण सात लाईव्हच्या स्क्रीनवर. सकाळपासून अनेक नेत्यांनी सुद्धा आरोप केलेले होते की ज्या ठिकाणी आता निवडणुका आहेत किंवा निवडणुकाला सुरुवात झाली आहे त्या दिवशी सुद्धा पैसे वाटले जात आहेत. आणि हाच आरोप करत, हाच मुद्दा धरत शिवसैनिक आक्रमक झाले सावंतवाडीत आणि त्यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांना रोखण्याचा प्रयत्न केलाय. त्यातूनच हा वाद झाल्याचा आपल्याला दिसतंय. ही थेट दृश्य. अशा घटनांमध्ये पोलीस यंत्रणेचा सुद्धा खूप सक्रिय सहभाग पाहिजे. म्हणजे त्याच्यात नुसतं बघ्याची भूमिका किंवा असं करण्यापेक्षा पटकन तो वाद किंवा ती परिस्थिती जर गंभीर होत असेल तर ती परिस्थिती चिघळायच्या आधीच ते तिथे हस्तक्षेप करून त्या एकमेकाशी भांडणाऱ्या गटांना वेगळं करणं, सेपरेट करणं हे व्हायला पाहिजे. जे काही प्रमाणात होताना दिसतंय तरी पण तो वाद चालू आहे. म्हणजे त्याची द्वेषही तेवढाच असतो कारण हा राजकीय अस्तित्वाचा प्रश्न असतो. कारण मगाशी दीपक केसरकरही म्हणाले किंवा निलेश राणेंनी आधीच म्हटलेलं आहे त्याप्रमाणे की हा त्याच्यामुळे पैसा जेवढा वाटला जातोय तेवढी त्यांची जिंकण्याची, म्हणजे जो वाटतो त्याची जिंकण्याची शक्यता वाढते आणि जर जो वाटत नाही त्याची कमी होते. असं असल्यामुळे ती डिस्टर्बन्सेस म्हणजे अस्वस्थता जी येते आणि त्यातनं हे प्रकार बहुधा घडला असावा. म्हणजे किमान एक तरी प्रकार आपण डोळ्यासमोर बघतोय जे खरं तर अपेक्षित नव्हतं. म्हणजे सावंतवाडीसारख्या ठिकाणी शहरात अशा तऱ्हेची वादावादी होणं, बाचाबाची होणं आणि त्याचं कारण पैशाचं वाटप, एक बाजू करते दुसरी बाजू त्यांना अडवते, हे बघणं क्लेशकारक आहे खरं तर. म्हणजे अशा निवडणुकीत अशा शहरामध्ये असे प्रकार हे बघावे लागणं हे अत्यंत क्लेशकारक आहे. नको होतं असं व्हायला. इथं संजू परब स्वतः उपस्थित आहेत. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब या राड्यादरम्यान उपस्थित आहेत. त्यांचं पोलिसांशी बोलणंही होतंय, समोरच्या पदाधिकाऱ्यांशी सुद्धा त्यांचं बोलणं होतंय. ह्या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय. ही झाली सावंतवाडीतील घटनेची दृश्य. दुसऱ्या बाजूला आमदार निलेश राणे यांनी मध्यरात्री काही गाड्या पकडल्या होत्या पोलीस ठाण्यात. मालवणच्या पोलीस ठाण्याच्या आवारात ती घटना घडलेली होती आणि त्यानंतर त्याचे पडसाद उमटताना आपल्याला दिसले. आता सकाळच्या दरम्यान आमदार निलेश राणे यांनी या संदर्भात माहिती देण्यासाठी निवडणूक आयोगाची भेट घेतलेली आहे. सिंधुदुर्गचा जो निवडणूक आयोग आहे, जे अधिकारी आहेत त्यांच्याशी त्यांनी भेट घेतली आणि तक्रार देण्यासंदर्भात ते तिथे पोहोचलेले आहेत. तर आपण ती सुद्धा दृश्य थेट पाहूयात. थेट जाऊयात सिंधुदुर्ग नगरीत. सर्वात प्रथम तर मी नाही पकडली, पोलिसांनी पकडली. आणि पोलिसांनी पकडल्यानंतर साधारण 12-12:15 वाजता ही गाडी पकडली गेली, नाकाबंदीमध्ये पकडली गेली. ही गाडी देवगडची आहे. देवगडच्या भारतीय जनता पक्षाच्या तालुका अध्यक्षाची आहे. त्याचं नाव मला वाटतं महेश नारकर.
त्याला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या गाडीसहित त्या पैशासहित पोलीस स्टेशनमध्ये आले. 12:15 ती वेळ होती. मला जेव्हा कळलं मी 1:15 पोलीस स्टेशनमध्ये पोचलो. तोपर्यंत कसली FIR झालेली नव्हती, कसलीही कारवाई झालेली नव्हती. त्याला तिथून बाहेर काढायच्या ते लोक सेटिंगमध्ये दिसत होते. दुसरा एक भारतीय जनता पक्षाचा जो पदाधिकारी आहे, जो सिंधुदुर्ग जिल्हा भारतीय जनता पक्ष उपाध्यक्ष आहे, त्याचं नाव बाबा परब, तो तिकडे त्याला सोडवायला आला होता. अच्छा, जर बाबा परबची गाडी तुम्ही बघितली, काल तुमच्या कॅमेरामध्ये पण ते आलं असेल काही लोकांच्या, की त्याच्या गाडीला नंबर प्लेट नव्हता, ना पुढे ना मागे. त्याच्या गाडीमध्ये भारतीय जनता पक्षाचं साहित्य होतं. मग ते स्कार्फ असतील. अच्छा, त्याच्यामध्ये अजून एक दारूच्या बाटलीचा बॉक्स पण होता. एनव्हलप सापडले गेले, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण पैसे टाकतो आणि वाटप करतो, ते एनव्हलप एवढा ढीगभर पोलिसांना मिळाला. मी आल्यानंतर निवडणूक आयोगाची लोकं आली. मी म्हटलं आता कारवाई करा. तर ते गेले तिकडे, फक्त बाहेरून शूटिंग घेतली आणि कदाचित आतमधून शूटिंग पण घेतली असेल. माझ्याकडे आले आणि मला सांगतात ह्याच्यामध्ये काही आक्षेपार्ह नाही. मी मध्ये त्या गाडीला नंबर नाही आहे. ही निवडणुकीच्या वेळेला पकडलेली गाडी. अच्छा, ही पण मी पकडून दिली, पोलिसांनी पकडलेली नाही. पोलिसांच्या कंपाऊंडमध्ये उभी असलेली गाडी पोलिसांनी पकडली नाही. मी सांगितलं याचा नंबर कुठे आहे, ते सगळं कॅमेरामध्ये आहे. कॅमेरामध्ये आल्यानंतर ती गाडी आतमध्ये घेतली, कंपाऊंडमध्ये लावली आणि त्यानंतर त्याच्यावरती काहीच आक्षेपार्ह नाही. अहो, निवडणुकीच्या 10 नंतर, म्हणजे जी डेडलाईन होती 10 वाजताची, त्यानंतर ती गाडी एक तर तुम्ही पकडली, त्याच्यामध्ये नंबर प्लेट नाही. एक गाडी तुम्ही पकडली, त्याच्यामध्ये पैसे सापडले. मी म्हटलं गाड्या किती जप्त करणार? तर साहेब एकच. मी बोललो का क्राईम ह्या गाडीत घडला आहे, हा त्याला सोडवायला आला आहे साथीदार. म्हणजे कसलंही तालमेल नाही, म्हणजे फक्त झाकायचं आहे. हा क्राईम कसा तरी झाकला गेला पाहिजे. मी सांगितल्यानंतर की मी प्रश्न विचारले की मला एक सांगाव पंचनामा झाला का, तर मी सांगितल्यानंतर पंचनामा झाला. तोपर्यंत पंचनामा देखील झाला नाही. त्याच्यानंतर पंचनाम्यानंतर माझ्याकडे जे काय DYSP आढाव म्हणून आहेत ते माझ्याकडे आले. त्यांनी मला एक पत्र दिलं, काय तक्रारीचं पत्र, की आम्ही ही कारवाई करणार. अशी फटीचर कारवाई आहे ना, म्हणजे सायकल चोरीवर पण होऊ शकत नाही. त्याचा काय त्या पत्राला काही उपयोग नव्हता. पण 1.5 तासामध्ये मतदान होतं. मी बोललो कुठेही ह्याचा इफेक्ट मतदानावर किंवा मतदारांवर होऊ नये किंवा त्यांना कुठे डिस्टर्बन्स होऊ नये, म्हणून मी म्हटलं ह्याचं किमान FIR करा. तुम्ही सकाळचे 5 वाजवले पण अजूनपर्यंत FIR केलेला नाही. अच्छा, निवडणूक आयोगाचे अधिकारी फिर्याद द्यायला तयार नाही. बोला फिर्याद तर द्या, फिर्यादही देत नव्हते. ते 2 अधिकारी एवढे घाबरून आले होते, त्यांना माहीत नाही, त्यांना अधिकार पण माहिती आहेत का नाही निवडणूक आयोगाचे. त्यांनी फिर्याद देखील दिली आहे की नाही मला माहीत नाही. ते आता मी माहिती काढतो की FIR झाला आहे की नाही, पण माझ्या त्यांच्याकडून अपेक्षा नाही. तक्रार करणारच, कदाचित माझ्यावर आता FIR होईल की मी पोलीस स्टेशनमध्ये विचारायला गेलो की हे झालं काय. होऊ शकतं ना, परवा मीच पैसे पकडून दिले आणि माझ्यावरच FIR झाला. तर हेही होऊ शकतं की मी एक गाडी ज्याच्याकडे नंबर, अच्छा त्याच्यामध्ये स्मगलिंग होतं का, त्याच्यामध्ये ड्रग्सचा व्यापार होतो का, दारूचा व्यापार होतो का, कारण जो त्या गाडीमध्ये सापडला गेला तो इथं बिअर बार चालवतो. आम्हाला काय माहीत डुप्लिकेट दारूचा पण धंदा करत असेल. पोलीस म्हणतात ती गाडी त्याचीच आहे. म्हणलं तुम्हाला कसं माहीत? तुमचा काय संबंध त्या गाडीशी? तुमचा आहे का संबंध? नाही, चेसी नंबर. मला असे चेसी नंबर प्रिंट करून मी तुम्हाला दिवसाला 10 देतो आणि सांगतो कुठे होतात ते. बोललो आपण महाराष्ट्रात राहतो, मला काय टोपी लावायचा प्रकार करू नका. पोलीस दडपणाखाली आहेत, त्यांचाही दोष नाही. त्यांना वरतून ऑर्डर आल्यानंतर ते काय करणार. पण सकाळी 5 वाजेपर्यंत FIR झाली नव्हती. एवढी कठीण परिस्थिती मालवणमध्ये आहे. निलेश राणेची जिरवण्यासाठी, त्याला हरवण्यासाठी हे काय काय अजून करतील. आजही मतदानाचा दिवस आहे आणि मला असं वाटतं रिझल्टची तारीख पुढे ढकलण्यात आलेली आहे 21. आता काय त्याच्यामध्ये काय सेटिंग करायची असेल अजून तर बघूया. तर काल मालवणात जो राडा घडला त्या प्रकरणावर त्याचा घटनाक्रम आमदार निलेश राणे यांनी सांगितलेला आहे. त्यांनी काल
फेसबुक लाईव्ह करत सुद्धा त्यांनी या माध्यमातली माहिती दिलेलीच होती आणि आता संपूर्ण घटनाक्रम त्यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलेला आहे. यानंतर बोलताना त्यांनी पोलिसांवर दबाव असल्याचा सुद्धा आरोप केलेला आहे. या संदर्भात निलेश राणे काय म्हणतायत पाहूया. अहो सरळ सरळ आहे, तुम्ही बातमी दाखवत नाही आहात, तुम्ही घरामध्ये लावालावी करायचा प्रयत्न करताय, खरी बातमी तुम्ही दाखवत नाही आहात. अहो 100% दबाव आहे ना, सकाळी 5 वाजेपर्यंत FIR होत नाही. स्थानिक आमदार माझं सोडून द्या हो, काही नागरिक तिकडे आले होते, पत्रकार तिकडे उभे होते, सकाळी 5 वाजेपर्यंत FIR न करायचं कारण अच्छा निलेश राणेवर FIR किती तासात केलात तुम्ही? 24 तासाच्या आत माझ्यावर FIR आपल्या नोटीस आली, समन्स, त्याच्यानंतर तुम्ही FIR केलं. निलेश राणेवर तुम्ही ते FIR करू शकता 24 तासामध्ये. आता 12 तास उलटून गेले. त्या विजय केनवडेकरच्या मॅटरमध्ये जवळपास 3 दिवस होऊन गेले, त्याला साधी चौकशीला बोलवलं नाही. हे दबाव नाही तर मग काय? हा थेट आरोप आमदार निलेश राणे यांनी केलेला आहे. पोलिसांवर दबाव असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. 24 तासाच्या आत मला समन्स आली, त्यानंतर गुन्हा दाखल झाला, मात्र अजूनही केनवडेकर यांच्या विषयात कोणतीही तक्रार दाखल झालेली नाही आहे, अशा स्वरूपाची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे साहजिकच कुठेतरी पोलिसांवर दबाव आहे, अशी सुद्धा प्रतिक्रिया आमदार निलेश राणे यांनी दिलेली आहे. पुढची प्रतिक्रिया आपण पाहूयात. तो थेट आरोप आहे, तो म्हणजे माजी आमदार वैभव नाईक यांच्यावर. आणखी एक प्रकरण समोर येतं आहे, ज्यात तुम्ही जसा पैसे वाटपाचा आरोप करता आहात तसा आज माजी आमदार वैभव नाईक यांनी एक आरोप केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सिंधुदुर्गात जेव्हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले, त्यांच्या हेलिकॉप्टरमधून बॅगा आणण्यात आल्या, त्या बॅगांमध्ये पैसे होते. त्यांनी एक व्हिडिओ ट्विट केलेला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की शिवसेनेनंही इथे पैशांचं वाटप केलेलं आहे, जसं भाजपने केलं. बॉस, मग तुम्हाला तक्रार करायला हवी होती ना. तुम्ही तोंडामध्ये काय फेविकॉल घातलं होतं? तोंड नाही उघडलं तुमचं. जेव्हा तुम्हाला डाऊट आला की इकडे काहीतरी होत आहे, अच्छा, तुम्हाला माहिती असेल निवडणूक आयोगाचा कुठलाही हेलिकॉप्टर लँड झाल्यानंतर निवडणूक आयोगाचा कॅमेरा असतो, तो सगळं आतमध्ये चेक करतो, बरोबर आहे. आता निवडणूक आयोगाचा कॅमेरा असताना त्याला जर डाऊट आला, ते बायपास करून जर काय होत असेल तर त्यांनी तक्रार का नाही केली? मला 100% माहिती आहे की आता जशी सिंधुदुर्गातली, म्हणजे खास करून वैभव नाईक हे भाजपचे प्रवक्ता असल्यासारखे बोलत आहेत. ते भाजपचे प्रवक्ते झालेले आहेत, ते खाल्लेल्या मिठाला जागतायत. जे भाजप तुकडे त्यांच्यावर फेकतं ना, ते तुकडे उचलतात आणि भाजपची बाजू घेतात. त्याच्या पलीकडे वैभव नाईकाची जनमानसामध्ये किंमत शून्य आहे. तो फक्त आमच्यावर टीका करू शकतो, कारण की ह्या मतदारसंघामध्ये आता काही शिल्लक राहिलं नाही. त्याच्या घरी 2 उमेदवार उभे आहेत कणकवलीमध्ये, त्याला साधा बोलवलंही जात नाही. स्वतःच्या घरच्या उमेदवारांचा प्रचार करायला बाबा तू नको येऊ, तू आला की पराभव 100%. सावंतवाडीमध्ये एंट्री घेऊ शकत नाही. तिकडचा जिल्हा प्रमुख म्हणतो की हा नको. मान्यता शून्य माणूस म्हणजे वैभव नाईक. असा कुठलाही विषय जर असता तर माझा चॅलेंज आहे त्याला, तू जाऊन तक्रार कर, पुरावे दाखव. आम्ही जसे पुरावे दाखवतो, कॅमेराला घेऊन जातो, कॅमेरामॅन आणि तुमची सगळी मीडियाची आमचे सगळे सहकारी असतात, तसं कर ना एकदा, हिम्मत असेल तर. BJPचा प्रवक्ता होऊ नको. तर ही होती प्रतिक्रिया माजी आमदार वैभव नाईक यांच्यावर. भाजप प्रवक्ते असल्याची टीका त्यांनी वैभव नाईक यांच्यावर केलेली आहे. त्यानंतर माझं चॅलेंज आहे त्यांना की त्यांनी तक्रार करावी किंवा पुरावे द्यावे आणि त्यानंतर आमच्यावर टीका करावी, अशी सुद्धा प्रतिक्रिया वैभव नाईक यांच्यावर आमदार निलेश राणे यांनी दिलेली आहे. त्यानंतर मतमोजणीची जी तारीख बदललेली आहे त्या संदर्भात सुद्धा आमदार निलेश राणे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. सर्व नगरपालिका आणि नगरपंचायतीचे जे निकाल आहेत, जे काहींचे उद्या लागणार होते आणि काहींचे 20 तारखेचं मतदान होऊन 21ला लागणार होते, ते आता सगळेच निकाल 21 तारखेला लागतील, असाच एक निर्णय आता नुकताच समोर आला. मी तुम्हाला अगोदरच म्हटलं काहीतरी सेटिंग राहून गेली असेल, ती सेटिंग पूर्ण करायला अजून दिवस लागणार असतील, म्हणून होत असेल. आता मला साहेब सांगा, निवडणुकीच्या मधोमध तुम्ही प्रचाराचा 1 दिवस वाढवला, जेव्हा तो आपण म्हणतो ना, काय म्हणतात त्याला, जो ब्रीदिंग पिरियड असतो मधला 1.5 दिवसाचा. आम्ही माझ्या या कमी कार्यकाळामध्ये मी 4 निवडणुका लढवल्या. जो ब्रीदिंग पिरियड असतो प्रचारानंतरचा, तो किमान 1.5 दिवसाचा असतो. मी अशी एकही निवडणूक बघितली नाही ज्याच्यामध्ये आदल्या दिवशी 10 वाजता प्रचार संपला आहे आणि दुसऱ्या दिवशी मतदान होत आहे.
नाही पण यात आता ह्याच्यात नेमकं करायचं काय हे लक्षात आलं बघा. लोकांना सगळं लक्षात येतो. कुठेतरी सेटिंग राहिली आहे करायची, ती सेटिंग करत असतील, कुठेतरी तार जोडत असतील. म्हणजे ते ते विरोधकांचा जो आरोप आहे की निकालामध्ये मतमोजणीची जी तारीख बदलली आहे त्यावर तुम्ही संशय व्यक्त करता आहात का? व्यक्त करण्यासारखंच सगळं काही चित्र समोर उभं राहिलेलं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, निवडणुकीच्या प्रचाराचा पण दिवस ऐन निवडणुकीत वाढवला गेला, निवडणुकीच्या अगोदर नाही. आणि नंतर काय, आता संशय येण्यासारखंच करतात ना हे लोक. तुम्ही का करता? सोडून द्या ना जनतेच्या कोर्टामध्ये, जनतेला निर्णय घेऊ दे. आपण जनतेचे निर्णय बदलायला लागलो तर लोकशाही कसली? आपण कुठल्या प्रशासनामध्ये आपण आहोत? काय आपण सेवा करणार आहोत? आपण गव्हर्नमेंटमधली लोक आहोत. आपण लोकांवर विश्वास जर नाही ठेवला, हा लोकांवर दाखवलेला अविश्वास आहे. लोकांना गृहीत धरू नका. माझं असं म्हणणं आहे की कुठेतरी काहीतरी राहिलं आहे. संशय येण्यासारखा वाव आहे ना, तुम्ही संशय का तयार करता? संशय नका तयार करू. जनतेच्या कोर्टामध्ये आहोत, जनतेने निकाल दिला पाहिजे. तर ही होती प्रतिक्रिया आमदार निलेश राणे यांची. त्यांनी असं म्हटलं आहे की सगळं सेटिंग करण्यासाठी हे सगळं सुरू आहे का? सर्व नगरपालिका आणि नगरपंचायती विषय व्यक्त करण्यासारखीच प्रकरणं इथं घडताना दिसतात. ढवळीकर सर, मी तुमच्याकडे येते. ही आता आपण संपूर्ण प्रतिक्रिया ऐकली आहे, पत्रकारांशी संवाद ऐकलाय आमदार निलेश राणे यांचा. कालचा जो मालवणात राडा झाला, घटनाक्रम त्यांनी त्याचा सांगितलाय. त्यानंतर माजी आमदार वैभव नाईक यांच्यावर सुद्धा त्यांनी टोले लगावलेले आहेत. तुम्ही भाजप प्रवक्त्यासारखी वक्तव्य करू नका. तुमच्याकडे जर आम्ही पैसे वाटप करतोय किंवा एकनाथ शिंदेंनी हेलिकॉप्टरमधून पैसे आणले असं जर तुम्ही म्हणत असाल तर तुम्ही त्याचे पुरावे सादर करा, अशा पद्धतीचं सुद्धा त्यांचं एक वक्तव्य होतं. दुसरं म्हणजे त्यांनी पोलिसांवर दबाव असल्याचं म्हटलेलं आहे या सगळ्या प्रकरणामध्ये. ते असं म्हणतायत 24 तासाच्या आत मला तुम्ही समन्स पाठवतायत, त्यानंतर माझ्यावर गुन्हाही दाखल होतोय. मात्र ज्यांच्या घरात ते पैसे सापडले होते, पैशांची बॅग सापडली होती, त्यांच्यावर मात्र तुम्ही कुठलीही कारवाई केलेली नाही आहे. दुसरा त्यांचा मुद्दा असाही होता की जी मतमोजणीची तारीख बदललेली आहे, हा सगळा प्रकार संशय व्यक्त करण्यासारखाच आहे. प्रचाराचा जो तुम्ही कालावधी हे केलाय, आचारसंहितेची खरं तर एका दिवशी अगोदर संपते बहुतेकदा. मात्र काल जर आपण पाहिलं तर आज मतदान आहे, 10 वाजेपर्यंत तो सगळा प्रचार सुरू होता कालच्या दिवसामध्ये. तर त्यावर सुद्धा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. हे 3 मुद्दे आपण पाहतोय. आमदार निलेश राणे यांनी जी काही प्रतिक्रिया किंवा वक्तव्य केलेली आहेत त्या संदर्भातली. हो, आपण जर ऑन मेरिट असं म्हटलं ना, ऑन मेरिट, तर त्यांनी आता जे प्रश्न उपस्थित केले तो प्रत्येक प्रश्न हा अर्थात्मक आहे, अर्थाचा आहे. पहिली गोष्ट ते म्हणाले यंत्रणा दबावाखाली आहे. जिथं राडा होतो, जिथं होऊ शकतो असं वाटलं आहे किंवा जिथं पैशाच्या तक्रारी झाल्या याच्या, तर त्याच्यात एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की निलेश राणेंनी तक्रार केली, त्यांच्यावरच FIR झाला, हा फॅक्ट आहे. त्यामुळे मला वाटलं की ते जे बोलत आहेत ते आतापर्यंत तरी ते वास्तव जे घडलेले तेच ते बोलत आहेत आणि प्रत्यक्षातले मुद्दे ते काढतायत. त्याला उत्तर सरकारी यंत्रणेकडनं यायला पाहिजे व्यवस्थित. आणि नाही आलं तर मग ती सरकारी यंत्रणा दबावाखाली आहे, निवडणूक यंत्रणा दबावाखाली आहे, हे त्यांचं म्हणणं सिद्ध होऊ शकतं. दुसरी गोष्ट ते म्हणत आहेत की जर हेलिकॉप्टरमधनं पैसे आणले असं तुम्हाला वाटत असेल एकनाथ शिंदेनी, तर तक्रार का नाही केली तुम्ही? कसं आहे, त्यांनी करून दाखवलं. जेव्हा त्यांना पैसे सापडले असं त्यांना वाटलं तेव्हा त्यांनी तक्रार केली पोलिसांकडे. मग दुसरी बाजू आरोप तुम्ही करत असाल एकनाथ शिंदेंवर, मग तुम्ही तक्रार का नाही करत? हाही त्यांचा प्रश्न मला योग्य वाटतो, व्हॅलिड वाटतो. तिसरा मुद्दा त्यांनी काढला तो प्रचाराचा दिवस 1 दिवसानं, प्रचाराची मुदत 1 दिवसानं वाढवली. म्हणजे खरं तर जेव्हा आज निवडणूक, आज मतदान म्हणजे 2 तारखेला, 30 तारखेला संध्याकाळी 5-6 वाजता काहीतरी ते प्रचार थांबायला पाहिजे. हा सगळा पूर्ण भारतातल्या प्रत्येक निवडणुकीत हा संकेत आहे. आणि त्याप्रमाणे विधानसभा असो, लोकसभा असो, बाकी कुठची निवडणूक असो, शेवटच्या आदल्या दिवसापर्यंत, आदल्या रात्रीपर्यंत प्रचार नाही चालत कधी. 2 दिवसापूर्वी सूचना आली की प्रचाराची मुदत 1 दिवसानं वाढवली म्हणून, आणि ती सुद्धा संध्याकाळी 5 पर्यंत नाही, रात्री 10 पर्यंत. म्हणजे रात्री 10 पर्यंत प्रचार चालतो आणि दुसऱ्या दिवशी लगेच सकाळी 7:30ला मतदान सुरू होतं. म्हणजे हा किती, म्हणजे 8-9 तासांचा फक्त फरक झाला अगदी. म्हणजे ही काय घाई अशी लागली किंवा असं हे काय झालं, याचं कारणही समोर आलं नाही आणि चर्चेला वावच नव्हता, कारण लगेच मतदान सुरू व्हायचं होतं. त्यामुळे ही गोष्टही त्यांनी ती उपस्थित केला आहे प्रश्न. आणि त्याच्या पुढचा प्रश्न त्यांनी उपस्थित केला तो याचाच, म्हणजे कारवाई होत नाही वगैरे अशा दृष्टीनं.
त्यामुळे ह्या प्रश्नांना सरकारी यंत्रणेकडनं, निवडणूक यंत्रणेकडनं उत्तरं यायलाच पाहिजेत. सरकारकडनं असं म्हणत नाही मी, हे निवडणुकीशी संबंधित विषय आहे, त्यामुळे ह्यांना उत्तरं निवडणूक आयोगाकडनं, निवडणूक यंत्रणेकडनं यायला पाहिजे. तक्रारी नोंदवल्या, त्यांच्यावर कारवाई केली का तुम्ही? नाही केली. मग राजकीय पक्षाबाबत एकच विषय त्यांचा होता तो, तुम्ही जर आरोप करता पैसे वाटपाचा तर तुम्ही तक्रार केली का आमच्या विरुद्ध? तिसरा मुद्दा तो निवडणूक आयोगानं हे का वाढवलं, की याचं काही कारण दिलं का? असं काही घडलं का की एक दिवस कमी झाला होता प्रचाराचा काहीतरी होऊन, आणि त्यामुळे म्हणजे अन्य कुठच्या कारणामुळे एक दिवस प्रचार समजा हायपोथेटिकल थांबवावा लागला, एक दिवस प्रचार नाही करता आला म्हणून एक दिवस प्रचाराची मुदत वाढवून दिली का? कुणी मागणी केली होती का प्रचाराचा एक दिवस? कुठच्याही ह्या पक्षापैकी किंवा कुणीही अशी एक दिवसाचा ची मुदत वाढवून द्या अशी मागणी केल्याचं काही आपल्या कुठे दृष्टीपथात आलेलं नाही. अचानक सूचना आली निवडणूक आयोगाची की एक दिवस प्रचार वाढवला म्हणून. सो ते काय कारण म्हणजे हे संभ्रम निर्माण करणाऱ्या ह्या गोष्टी आहे, आणि मला वाटलं की ह्या घडीला ते बरोबर बोलत आहेत. ते जे मुद्दे उपस्थित करतायत त्याच्यात मेरिट आहे. मी मगाशी म्हटलं तसं की मेरिट आहे. सगळे मुद्दे त्यांनी मेरिटवर उपस्थित केलेत. पक्षाबाबतच्या त्यांच्या प्रश्नांना त्या पक्षानं उत्तर द्यायला पाहिजे, आणि यंत्रणेबाबतच्या प्रश्नांना त्या यंत्रणेनं उत्तर द्यायला पाहिजे, तर क्लॅरिटी येईल. नाही तर मग तो संभ्रम राहील आणि लोकांच्या मनात शंका राहील, संशय निर्माण झालेला आहे तो तसाच राहील. तो दूर करणं हे त्या घटकांचं काम आहे, जबाबदारी आहे. बरोबर. आता हे आपण सगळे मुद्दे पाहिले ते आमदार निलेश राणे यांनी उपस्थित केलेत, आणि वेळोवेळी ते याबाबत बोलतच आलेले आहेत. सुरुवातच त्यांनी मालवणपासून केलेली होती. आपण जो सगळा प्रकार पाहिलेला होता मागच्या काही दिवसांमध्ये, तर त्यांनी थेट स्टिंग ऑपरेशन केलेलं होतं, आणि त्याची राज्यभर चर्चा झालेली होती. जे विरोधात होते त्यांनीही त्यांचं कौतुक केलेलं आहे. म्हणजे जे निलेश राणे कायमस्वरूपी चर्चेत असतात वेगळ्या वेगळ्या कारणांनी, ते मात्र आताच्या घडीला प्रत्येक पक्षात जे प्रत्येकाला अपेक्षित आहे, जे प्रत्येक यंत्रणेनं करणं अपेक्षित आहे, ते आज निलेश राणे करत असल्याचं वक्तव्य अनेकांकडून होताना दिसतंय. ॲक्च्युली मलाही तसंच दिसतंय. म्हणजे मला तेच म्हणायचं आहे की जे प्रश्न निर्माण वर काढायला पाहिजे, की प्रश्न विचारायला पाहिजे ना, तेच प्रश्न नेमके विचारायचं काम आज निलेश राणे करतायत. बरोबर. आणि कुठचाही आजपर्यंत असं ह्या प्रचाराच्या अंतिम टप्प्यात आणि आज मतदानाच्या दिवशी त्यांनी उपस्थित केलेला एकही प्रश्न चुकीचा आहे किंवा गैरलागू आहे असं कुणी म्हणू शकणार नाही. आणि मे बी म्हणूनच त्यांच्या प्रश्नांना उत्तर मिळत नाही आहे. बरोबर. कारण उत्तर देणं कठीण होत असेल संबंधित यंत्रणांना. आणि दुसरं कसं असतं, दुर्दैवानं मतदान झालं. आता कसं आहे, आत्ताच्या घडीप्रमाणे आपल्या हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे मतमोजणी 21 तारखेपर्यंत पुढं गेले, कारण 20 तारखेला काही निवडणुका आहेत त्या झाल्या की सगळ्या ठिकाणची मतमोजणी एकाच दिवशी व्हावी असा तो निर्णय आहे. नसता तर उद्याच मतमोजणी झाली असती, उद्याच निकाल आले असते, उद्या संध्याकाळपर्यंत प्रत्येक पालिकेत कोणाची सत्ता काय वगैरे सगळं क्लिअर झालं असतं. आणि हे सगळे आरोप जे त्यांनी केलेत हे सगळे असे पालापाचोळ्यासारखे कुठेतरी नष्ट झाले असते, नाहीसे झाले असते. कारण याच्या आधी आपण बघितलं आहे, महाराष्ट्रात असो, गोव्यात असो, कर्नाटकात असो किंवा दिल्लीत असो, निवडणुकीच्या दरम्यान प्रक्रियेदरम्यान आरोप होतात. दोन्ही बाजूनी, तिन्ही बाजूनी, चारही बाजूनी आरोप होतात. भ्रष्टाचाराचे होतात, पैसे वाटपाचे होतात, गैरप्रकारांचे होतात. अधिकाऱ्यांनी, सरकारी अधिकाऱ्यांनी आपल्या अधिकाराचा गैरवापर केल्याचा आरोप होतो. काही वेळा सत्ताधाऱ्यांना पोलीस यंत्रणेनं मदत केली असे आरोप होतात. निवडणूक आयोग काही अधिकाऱ्यांना निलंबित करतो, काही अधिकाऱ्यांच्या बदल्या करतो किंवा त्यांना कामापासनं त्यांचं काम जबाबदारी काढून घेतली जाते. हे चालतं. पण ह्याच्या जेव्हा निकाल लागतात, आचारसंहिता उठते आणि नवं सरकार किंवा नवं सत्ताधारी मंडळ येऊन कारभार चालू होतो, त्याच्यानंतर हे जे कोणी टेंटेड किंवा जे कलंकित अधिकारी किंवा यंत्रणा असते त्यांच्या संदर्भात कधीच काही होत नसतं. कारण निवडणूक संपली आणि म्हणजे शिमग्याबरोबर कवित्वही संपलं असं म्हणतात ना, तसं हे होतं. त्यामुळे यांच्यासुद्धा, निलेश राणेंच्यासुद्धा आरोपांना आता फक्त शक्यता काय आहे तर मतमोजणी लगेच होणार नाही आहे. म्हणजे 3 तारखेची मतमोजणी जर 21 तारखेला होणार आहे तर 17-18 दिवसमध्ये जे जाणार आहे ते मग ह्या आरोपकर्त्यांनी त्या दिवसांचा वापर करून यंत्रणेच्या मागे लागून, कारण आचारसंहिता चालूच राहणार आहे, त्यामुळे त्याच्या मागे लागून ते 20 तारखेला निवडणूक पुढची आहे, पुढच्या पालिकांची, त्यामुळे आचारसंहिता चालू राहणार आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाचा रोल, भूमिका चालू राहणार आहे, कार्यक्षेत्र चालू राहणार आहे. त्यामुळे ह्या नेत्यांनी
निवडणूक आयोगाच्या मागे पाठपुरावा करून त्या आरोपांमधलं सत्य काय आहे किंवा ते चौकशी करून घेऊन हे मागे लागून करून घेणं ही त्यांची जबाबदारी आहे. जर सरकार किंवा सत्ताधारी करत नसतील किंवा यंत्रणा करत नसेल तर मग त्यांनीच ती त्यांच्यावरच जबाबदारी येऊन पडते. बरोबर. तर करायला पाहिजे हे गोष्टी. फक्त निलेश राणेंनी या निवडणुकीत काही आरोपच केले असं आपण म्हणू शकत नाही, तर त्यांनी एक व्हिजन डॉक्युमेंट हे सुद्धा मांडलेलं आहे लोकांसमोर. त्याची पद्धतशीर त्यांनी मांडणी केली, लोकांपर्यंत ते पोचले, संवाद साधला आणि त्यानंतर व्हिजन डॉक्युमेंट ही त्यांनी जनतेसमोर ठेवलेलं आहे. त्यातून त्यांनी असं म्हटलंय, हे तुम्ही पहा, त्याचा अभ्यास करा. तुम्हाला जर काही प्रश्न असतील, अगदी विरोधकही असतील, तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला येऊन विचारा, आपण त्यावर बोलू आणि मालवणचा सर्वांगीण विकास करू. म्हणजे एका बाजूला अनेक आपण पक्ष बघतोय जे या निवडणुकीमध्ये बोलतायत, आश्वासनं देत आहेत, पण ठोस त्यावर कृती करताना दिसत नाहीये. त्यांनी ते पद्धतशीरपणे मांडलंय. ते सांगतात मला एक संधी द्या, तुम्हाला मालवणचा विकास मी करून दाखवतो. यामध्ये त्यांचं बदललेलं नेतृत्व आपण जे म्हणतो किंवा नेतृत्व गुण जे आपण म्हणतो ते या कालावधीत उभारून आलेले आपल्याला दिसत आहेत. निश्चित. म्हणजे मी म्हणेन राज्याच्या जिल्ह्याच्या पहिलं जिल्ह्याच्या म्हणा की आज कोकण सिंधुदुर्गाच्या आणि एकूणात राज्याच्या दृष्टीनं जर विचार केला तर निलेश राणेंचं हे जे काही बदललेलं स्वरूप दिसतंय ना आपल्याला, हे मी म्हणेन निश्चित स्वागतार्ह आहे. म्हणजे व्यापक भूमिका घेणं, सकारात्मक भूमिका घेणं आणि अकाउंटेबल, म्हणजे मी जनतेला किंवा समाजाला मी बांधील आहे हे सांगणं. म्हणजे मी अमुक अमुक व्हिजन डॉक्युमेंट तयार केलं आहे, तुम्ही बघा, तुम्हाला पटतं आहे किंवा तुम्हाला मान्य असेल तर बघा, आणि तुम्हाला जर त्यात काही खटकत असेल, चुकीचं वाटत असेल, अधिक चांगलं हवं असेल तर तुम्ही या परत माझ्याकडे, मी चर्चेला तयार आहे किंवा खुलेपणानं आपण चर्चा करू शकतो. याचा अर्थ ते असंही म्हणत असतील की जर काही बदल आवश्यक असतील तर त्याप्रमाणे बदल करूया. ही निवडणूक जरी आपण धरली, आता ही विधान परिषद ह्या निवडणुका होऊन जातील, त्याच्यानंतरचं चित्र कसं आहे, निलेश राणे सरकारचाच भाग आहेत. बरोबर. हां, त्यामुळे त्यांचं पॅनल येवो न येवो ते सरकारमध्येच असणार आहेत. आत्ताच्या याच्याप्रमाणे तरी पुढचं भविष्य आपल्याला माहीत नाही आहे, कारण तशा संदर्भातही वेगवेगळ्या घोषणा झालेल्या आहे. कोण सत्तेत असेल कोण नसेल हे आजच्या काळात सांगता येत नाही. पण आपण असं गृहीत धरूया की युती जी सत्तेत आहे महाराष्ट्रात, त्या युतीत निलेश राणे आहेत. त्यामुळे तो व्हिजन डॉक्युमेंट तयार करणं, पूर्णपणे त्याला स्वरूप देणं आणि त्यानंतर त्याची कार्यवाही करणं ही जबाबदारी त्यांनी घेतली. बरोबर. म्हणजे हे माझ्या दृष्टीनं मला वाटतं की हे जिल्ह्याच्या दृष्टीनं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यातनं मालवणचा म्हणा किंवा तसाच व्हिजन डॉक्युमेंट जर ते किंवा त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन इथले सत्ताधारी कणकवलीतले, वेंगुर्ल्याचे जर करत असतील ना, तर पुढच्या एक 10-20 वर्षांचा, 15 वर्षांचा, 20 वर्षांचा असा विचार होऊन तिथे पायाभूत सुविधा काय पाहिजे तिथे, म्हणजे आपण नुसतंच हे दर निवडणुका येणार आणि पैशाचं वाटप आणि हे ह्याच्यावरच निवडणुका जिंकल्या जातात, बरं हे जर करत राहिलो ना तर काहीही विकास होणार नाही आणि जिल्हा कुठेही पुढे जाणार नाही. त्याच्यात अडकण्यापेक्षा पुढे कसं जायचं हे मला वाटतं की हा जर मार्ग दिसला की व्हिजन डॉक्युमेंट तयार करणं, व्हिजन डॉक्युमेंट म्हणजे काय, भविष्यात आपल्या प्रदेशाला काय पाहिजे त्याचं डॉक्युमेंटेशन करणं आणि पुढे मग ते कसं आपण ते अंमलात आणायचं, कसं मिळवायचं हे जर घडलं तर मला वाटेल की निलेश राणे खऱ्या अर्थानं जिंकले असंही मी म्हणेन. सत्तेचा निकाल काही लागो, निवडणुकांचा निकाल काही लागो, प्रत्येक नगर परिषदेसाठी एक व्हिजन डॉक्युमेंट तयार होत असेल आणि त्याचं पुढे कार्यवाही होत असेल ना, तर आणि त्याची फळं जर पुढच्या 5 वर्षात जनतेला मिळत असेल तर ते ह्या सगळ्या एक्सरसाइज, ह्या सगळ्या प्रक्रियेचं खरं फलित म्हणून समोर जर आलं तर अतिशय उत्तम गोष्ट, सकारात्मक गोष्ट ह्या निवडणुकीतनं येईल. बाकी हे आरोप प्रत्यारोप, पैसे कोणी पैसे घेतले ते खिशात घालून ते खर्च करून जातीलही, कारण गैरमार्गानं आलेला पैसा हा गैरमार्गानंच जातो, तो कुणाच्या भल्याला लागत नाही. ही गोष्ट आपल्याला आपण मानतो या गोष्टी समाजात. त्यामुळे ते पैसे येतील आणि जातील, परंतु निवडणुकीचं फलित म्हणून जर काही चांगल्या गोष्टी येणार असेल तर ह्या गोष्टी व्हाव्या. आणि त्यासाठी मी म्हणेन की निलेश राणेंची जी एक सकारात्मकता आहे आणि त्यांनी जो पुढाकार घेतला आहे तो चांगला आहे. पुन्हा सांगतो, जास्त महत्त्वाचं मला काय वाटतं, कारण ते राज्याच्या सत्तेत ते आहेत. बरोबर. आपल्याला माहीत नाही उद्या त्यांना मंत्रिपद मिळेल किंवा अजून काही घडामोडी घडतील. त्यांचे खुद्द भाऊ आत्ता ते एकमेकाच्या विरुद्ध लढत आहेत, परंतु ते महायुतीचा भाग आहे. बरोबर. आणि त्यामुळे दोघं भाऊ मिळून उद्या काहीतरी डॉक्युमेंट्स तयार करतील, काही चित्र असं तयार करतील भविष्याचं कोकणासाठी. कारण मला माहिती आहे, त्यांना माहिती आहे की त्यांचं भवितव्य इथेच आहे, राजकीय भवितव्य. ह्या प्रदेशाचा विकास करणं म्हणजे त्यांना, कारण ते तरुण आहेत, त्यांना अजून अनेक निवडणुका लढवायच्या आहेत
आणि चांगल्या भक्कम पायावर ते उभे आहेत दोघंही जणं. नितेश राणेंचंही मी म्हणेन की त्यांनीसुद्धा गेल्या काही म्हणजे खास करून ह्या निवडणुकीनंतर पालकमंत्री बनल्यापासून त्यांची स्टेटमेंट्स मी बघतोय, त्यांची विधानं बघतोय आणि एक आश्वासक चेहरा असं म्हणून ह्या दोन्ही भावांकडे बघता येतं. आता एक भाजपमध्ये आहे, एक सेनेत आहे. ही त्यांची राजकीय सोयही असेल, अत्यंत चाणाक्षपणे किंवा राजकीय हुशारीतनं केलेली त्यांची सोय असेल. कसंही असलं तरी दोघंही सत्तेत आहेत. त्यामुळे ह्या नगर परिषदेच्या निवडणुका वगैरे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत म्हटलं तर. राज्याच्या सत्तेत दोघंही आहे आणि दोघांनी मिळून जर अशा तऱ्हेचं विजन डॉक्युमेंट केलं आणि इतरांची साथ जर त्यांना मिळाली तर मला वाटतं की दोघंही जिंकतील आणि त्यातनं सिंधुदुर्ग जिंकेल असं ह्या निवडणुकीच्या निमित्तानं मी म्हणू शकेन. म्हणजे बरोबर, सगळ्यात सिंधुदुर्ग हाच केंद्रबिंदू कदाचित या दोघांचाही असावा आणि तो असलाच पाहिजे. दुसरीकडे आपण बघतो युवा शक्ती सुद्धा या दोघांकडे मोठ्या प्रमाणावर आहे. ते याचं प्रतिनिधित्व करतात आणि या युवांना सोबत घेऊन पुढे जाण्याची ताकद या दोघांमध्येही आहे असं म्हणायलाही हरकत नाही. आता काही प्रतिक्रिया सुद्धा आलेल्या आहेत, त्यावरही एक नजर टाकूया. भाजपचे जे उमेदवार आहेत सावंतवाडीमधून, शहराध्यक्ष सुद्धा आहेत ते सुधीर आडिवरेकर, त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे. थेट जाऊयात सुधीर आडिवरेकर काय म्हणतात पाहूया. सावंतवाडी नगर परिषदेच्या मतदानाला सुरुवात झाल्यानंतर दुपारपर्यंत मोठा प्रतिसाद मतदारांचा मिळताना दिसतोय. प्रभाग क्रमांक 5 मधनं माजी नगरसेवक आणि आरोग्य सभापती सुधीर आडिवरेकर हे उभे आहेत. काय सांगताय, काय विश्वास व्यक्त करताय, कसा प्रतिसाद मिळतो? सुंदर प्रतिसाद आहे. दोन्ही बूथवर सकाळपासून बऱ्यापैकी गर्दी आहे. सिटीजन सुद्धा भरपूर आलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे दोन्ही बूथवर वोटिंग होत आहे. एका बूथवर आता जवळपास 275 आणि एका बूथवर 325 असं वोटिंग झालेलं आहे आणि आता थोडं ऊन पडल्यामुळे थोडं कमी आहे. ठराविक माणसं येऊन आपलं मतदानाचा हक्क बजावत आहेत. तुम्ही भाजपचे शहराध्यक्ष आहात, शहरात काय परिस्थिती राहील भाजपची, काय विश्वास व्यक्त करता? भाजपची नाही म्हटलं शहरात एक 15-16 सीट येतील असं वातावरण सध्या तरी आहे. तरी बघूया आता निकाल पण पुढे गेले असं आत्ता मला समजलं 21 तारीखला. त्यामुळे उमेदवारात नाराजी आहे की खूप दिवस पुढे रिझल्ट गेल्यामुळे. आता बघूया कसं काय होतं ते. निश्चितच हे होते भाजपचे शहराध्यक्ष सुधीर आडिवरेकर यांनी स्वतःसह आपल्या पक्षातल्या सगळ्या नगरसेवकांच्या विजयाचा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतोय. भाजपचे शहराध्यक्ष सुधीर आडिवरेकर हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. नगरसेवक पदाचा अनुभव त्यांना मागच्या टर्ममध्ये सुद्धा होता. पुन्हा एकदा ते नगरसेवक पदाच्या या सगळ्या रणधुमाळीत उतरलेले आहेत. त्यांनी प्रचाराचा मोठा झंझावात उभारलेला आहे. युवकांची साथसुद्धा त्यांना यामध्ये मिळताना आपल्याला पाहायला मिळत होतं. तशा प्रतिक्रियासुद्धा जनसामान्यांमधून येतच होत्या. पण त्यानंतर आता जेव्हा त्यांनी कोकण 7 लाईव्हशी संवाद साधलेला होता त्यावेळी त्यांनी एक वक्तव्य केलं आहे की हा निकाल पुढे गेल्यामुळे कुठेतरी उमेदवारांमध्ये नाराजी पसरलेली आहे. सर, आपण मगाशी सुद्धा यावर बोललेलोच आहोत की निकाल पुढे जाणं त्याबाबत निलेश राणे सुद्धा म्हणालेले होते. त्यांनी प्रतिक्रिया सुद्धा दिलेली होती. आणि आता अजून एक आपण प्रतिक्रिया ऐकली ती म्हणजे भाजपचे शहराध्यक्ष आहेत ते सुधीर आडिवरेकर. त्यांनी असं म्हटलंय की निकाल पुढे गेल्यानं कुठेतरी नाराजी आहे. हो, नाराजी निश्चित होणार ना. अगदी की ज्यांनी आपलं सगळं बळ पणाला लावून, हुशारी पणाला लावून, आर्थिक बळ पणाला लावून, राजकीय बळ पणाला लावून प्रचार केला आणि त्याचं फलित आज मतपेटीत बंद होतं आहे किंवा इलेक्ट्रॉनिक त्या वोटिंग मशीनमध्ये बंद होतं आहे आणि ते लवकरात लवकर त्याचा निकाल असेल तो बाहेर यावा ही साहजिक अपेक्षा असते. आता जो ज्याला विजयाची खात्री असते त्याला तर प्रचंड उत्सुकता असते अगदी आणि उत्साह असतो. जो थोडा असा खूप काटेकी टक्कर म्हणतात तसा असते, तिथं दोन्ही बाजूनी त्याची उत्सुकता असते. ज्याला विजयाची खात्री नसते त्या उमेदवारालाही उत्सुकता असतेच ना, माझी प्रगती कुठपर्यंत आली. काही वेळा कसं असतं की एक पहिल्यांदा किंवा दुसऱ्यांदाच निवडणूक लढवत असतो तो उमेदवार, त्याला पुढच्या निवडणुकीची तयारी म्हणजे हे खरं तर ही संस्कृती, हे कल्चर भाजपनं आणलं ह्या निवडणुकीच्या राजकारणात. म्हणजे एका ठिकाणी आज निवडणूक जी मी लढवतोय त्या पक्षाला माहिती असतं किंवा त्या उमेदवाराला की आज माझं स्थान एवढं नाही आहे, माझं म्हणजे त्या पक्षाचं किंवा उमेदवाराचं तेवढं नाही आहे, पण
ही निवडणूक लढवायची आणि आपलं स्थान बळकट करायचं, पुढच्या निवडणुकीच्या तयारीसाठी आजची निवडणूक लढवायची, अशा दृष्टीने काही उमेदवार उतरले असतात. जे आपण म्हणतो नवीन चेहरे पहिल्यांदाच रणांगणात आहेत, निवडणुकीच्या संघर्ष पहिल्यांदाच करतायत. सो त्या अनुभवातनं परिपक्व होऊन पुढच्या निवडणुकीत विजय मिळवायचा असं असलं. ह्या सगळ्यांना उत्सुकता असते निकालाची. आणि आता 3 तारखेच्या ऐवजी जर 21 तारखेला निकाल लागणार असेल तर साहजिक म्हणजे हायकोर्टाचा निर्णय आहे, तो हायकोर्टाचाच निर्णय आहे. त्याच्यावर आपण काही चर्चा करून काही बदल करू शकत नाही. त्याच्यावर टीका करू शकतो आपण की निर्णय चुकीचा वगैरे हे आपण म्हणू शकतो, तो अधिकार नागरिक म्हणून आपल्याला असतो. परंतु त्या टीकेनं चित्र नाही बदलणार. निकाल हे 21 तारखेलाच लागतील. मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे की याच्यात हस्तक्षेप कोण करू शकतं? फक्त सर्वोच्च न्यायालय. नसेल तर मग ते 21 तारखेपर्यंत होणार. त्यामुळे अडिवरेकर जे म्हणाले ते बरोबर आहे. म्हणजे तशी थोडीशी निराशा असेल. म्हणजे ह्या दिवसात करायचं काय? नुसती वाट बघत बसायचं 4 दिवस, 8 दिवस, 15 दिवस, आणि ती परिस्थिती कठीण होत जाते. निवडणुकीचा माहोलच संपून जातो आणि मग कधीतरी ते 21 तारखेला मतमोजणी होणार. त्या मोमेंटम म्हणजे त्याची एक गती असते ती जाते. त्यामुळे उमेदवार निराश होणं, पक्षांना असं हे वाटणं. आता त्याच्या मागे अजून काही आहे का हा शोध घेणं हे पत्रकारांचं काम म्हणा किंवा अजून का तर का म्हणजे फक्त आणि अजून काहीतरी 20 त्या पालिकांच्या निवडणुका 20 तारखेला होणार आहे म्हणून 21 तारखेला सगळी मतमोजणी घेणं हेच कारण आहे का? त्याच्यामागे अजून काही कारण आहे का? आणि काही घटक ह्याच्यामागे सक्रिय आहे? उच्च न्यायालयाचाच निर्णय असल्यामुळे त्याच्या मेरिटबाबत आपण शंका घेऊ शकत नाही, कारण न्यायालयाचे निर्णय हे मेरिटप्रमाणे होतात. पण न्यायालयासमोर आपण काय मांडतो आणि कसं मांडतो ह्याप्रमाणे न्यायालयाचे निर्णय होत असतात. न्यायालय स्वतःच्या याच्यातनं ठरवत नसतं. पुरावे हे काय परिस्थिती आहे त्याच्या आधारित ते निर्णय घेत असतं. त्यामुळे ते कसं प्रेझेंटेशन न्यायालयासमोर केलं गेलं, काय युक्तिवाद केला गेला, त्याप्रमाणे तो निकाल आलेला असणार आज न्यायालयाचा. अल्टिमेटली काय झालं आहे शेवटी की आज निवडणूक, उद्या निकाल, संध्याकाळपर्यंत आपलं स्पष्ट होऊन जाईल. ते होणार नाही. हे जरा निराशाजनक आहे या निवडणुकीत निश्चित. अजूनही काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत तेही पाहूयात. सध्या सगळ्यात जास्त राजकारणातला सिंधुदुर्गचा चेहरा चर्चेत आहे तो म्हणजे भाजप युवा नेते विशाल परब यांचा. सध्या त्यांनी वेंगुर्ला इथे भेट दिलेली आहे, मतदानाचा आढावा घेतलेला आहे. त्यांच्याशी संवाद साधला आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी. वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीच्या मतदानाला सकाळी सुरुवात झालेली आहे. अनेक पदाधिकारी असतील, अनेक नेते मंडळी असतील भेट देत आहेत. भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी वेंगुर्ला येथील काही केंद्रांना या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. नगर परिषद निवडणूक वेंगुर्ल्यात आज आपण भेटी दिलेल्या आहेत. काय सांगाल, कसं वातावरण आहे आणि काय सांगाल? कालच रात्री सन्माननीय गिरप साहेबांचा विजय झाला असं आम्हाला वाटतंय, कारण काल आमचा जो तरुणांमधला जो उत्साह पाहिला वेंगुर्ल्यामधला तो खूप चांगला होता. या ठिकाणी 20च्या 20 नगरसेवक आणि या ठिकाणी नगराध्यक्ष यांचा विजय हा नक्की आहे. त्याचं कारण असं आहे की गिरप साहेबांना मत नाही, मोदी साहेबांना मत आहे. हे मत कोणाचं आहे तर देवाभाऊंचं मत आहे. हे मत प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांचं आहे आणि पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांचं आहे. मला एकच सांगावंसं वाटतंय की वेंगुर्ला आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कोणी घडवलं नाही, हे काम गिरप साहेबांनी केलंय. नगराध्यक्ष म्हणून उत्कृष्ट कार्य करण्याचं त्यांचा खूप चांगला कालावधी होता. आमच्यासारखे सर्व युवक त्यांचं प्रेरणा घेत आहेत. या ठिकाणी वेंगुर्ल्यातील भारतीय जनता पार्टीच्या सर्व माझ्या सैनिकांना मी आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून धन्यवाद देतो, कारण महाराष्ट्राला एक चांगलं नेतृत्व हे वेंगुर्ल्यासारख्या एका छोट्याशा शहरातनं मिळतंय असं आम्हाला वाटतंय. या ठिकाणी संपूर्ण माझ्या वेंगुर्ला वासियांना मी हात जोडून विनंती केली होती, आजही करतोय, की राहिलेलं मतदान जे होणार आहे ते भारतीय जनता पार्टीलाच व्हावं. हे मी प्रामाणिक भावनेतनं का बोलतोय तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी डेव्हलपमेंट आणि विकास करू शकते. मुख्यमंत्री ज्यांचे असतात, पंतप्रधान ज्यांचे असतात हेच विकास करू शकतात, हे संपूर्ण जनतेने दाखवून दिलेलं आहे. मी पुन्हा एकदा माझ्या मच्छीमार समाजातील सर्व मंडळींना, तरुणांना, मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल आणि ख्रिश्चन समाजाला धन्यवाद देतोय. सर्व बांधवांना धन्यवाद देतोय. आज विजयी महोत्सव आमचा उद्या होणार होता, हो आपल्या नागपूर खंडपीठाने 21 तारीखला तो निर्णय ठेवलेला आहे. त्यामुळे थोडंसं आमचं नाराजी झाली आहे, परंतु या नाराजीला आपण काय करू शकत नाही. न्यायालय हे न्यायालय असतं आणि न्यायालयाचा आदेश आपण पाळावा लागतोय. देवाभाऊने आत्ताच आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळे विजयी महोत्सव हा मला असं वाटतंय 21 तारीखची वाट पाहायची गरज नाही. गुलाला आम्ही आजपासून उधळत आहोत. 21 तारीख पेक्षा
आज या ठिकाणी मतदार केंद्रावरती जी गर्दी आहे याच्यामध्ये आपला विजय महोत्सव आम्ही साजरा करतोय. निश्चितच गेल्या 5 वर्षात जो भाजपने या शहरामध्ये विकास केलेला आहे, या जोरावर आज प्रचार यंत्रणा राबवलेली गेली आहे, याचं मतपेटीत रूपांतर होणार का, काय वाटतं? मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की महाराष्ट्रामधल्या जेवढ्या नगरपालिका आहेत त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं पारडं जड आहे. सिंधुदुर्गातल्या 4ही नगरपालिका या भारतीय जनता पार्टीच्या आहेत. भारतीय जनता पार्टी विकास डेव्हलपमेंट या ठिकाणी करणार आहे. वेंगुर्ल्यामधले जे विषय आहेत, हॉस्पिटलचा असेल किंवा रोजगाराचा प्रश्न, आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब असतील किंवा पालकमंत्री साहेब असतील आणि मी स्वतः आहे, त्यामुळे इथे सावंतवाडी बरोबर वेंगुर्ला पण डेव्हलप कसं करायचं याचा आम्ही पूर्ण आराखडा केलेला आहे. याच प्रभागामध्ये युवा मोर्चाचे जे तालुकाध्यक्ष आहेत प्रणव वांगणकर, ते या 10 नंबर प्रभागमध्ये आहेत. काय वाटतंय त्यांचा कसा प्रतिसाद आहे त्यांना? प्रतिसाद विषयी नगरसेवकांना चांगला आहे. लोकांनी कालपर्यंत अभ्यास केला की कुठल्या उमेदवाराला मतदान झाल्यानंतर आपली वेंगुर्ला डेव्हलप होऊ शकते, तर गिरफ साहेबांच्या नेतृत्वाखाली वेंगुर्ला डेव्हलप होऊ शकते हे सर्वांना माहीत असल्यामुळे वांगणकर आमचे मित्र आहेत, ते सुद्धा जोरामध्ये निवडून येतील. निश्चितच 21 तारीखला जरी निकाल असला तरी गुलाला आमचाच आहे असा विश्वास विशाल परब यांनी व्यक्त केलेला आहे. आगामी काळात होणाऱ्या या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने मतदारात रूपांतर होतं हे पाहणं उत्सुकतेच राहणार आहे. कोकण लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. तर ही होती प्रतिक्रिया भाजप नेते विशाल परब यांची. पंतप्रधान मुख्यमंत्री ज्यांच्या पक्षाचे असतात तेच विकास करू शकतात अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केलेली आहे. दुसरीकडे त्यांनी असं म्हटलंय की 21 तारीखची वाट पाहण्याची आम्हाला गरज नाही आहे. विजयी महोत्सव हा आम्ही आजपासूनच करायला सुरुवात करणार आहोत. विजयाचा गुलाल आम्ही आजपासूनच उधळायला सुरुवात करणार आहोत. आणि त्यानंतर त्यांनी 4ही नगरपालिका या भाजपच्याच असतील असाही आत्मविश्वास व्यक्त केलेला आहे आणि विजयाची खात्रीही व्यक्त केलेली आहे. पुढच्या प्रतिक्रिया आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी एक अपडेट पाहूया, ती म्हणजे सावंतवाडीत दुपारी 3:30 पर्यंत 53.59% मतदान झालेलं आहे. तर दुसरीकडे वेंगुर्ले नगरपरिषद निवडणुकीसाठी दुपारी 3:30 पर्यंत 57.58% मतदान झालेलं आहे. ही आतापर्यंतची आकडेवारी आपण पाहतोय. पुढच्या काही प्रतिक्रियासुद्धा आपण जाणून घेऊया. पुढची प्रतिक्रिया आहे ती सावंतवाडीतील शिवसेनेचे उमेदवार देव्या सूर्याजी, युवा चेहरा दिलेला आहे शिवसेनेचं सावंतवाडीच्या या प्रभागामध्ये. तर पाहूया देव्या सूर्याजी यांची ही प्रतिक्रिया. शिवसेनेचे उमेदवार देव्या सूर्याजी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला आणि काय विश्वास व्यक्त करताय? नाही, उत्स्फूर्त असा मतदारांकडून प्रतिसाद मिळतो आहे. चांगल्या प्रकारे चांगल्या टक्केवारीमध्ये मतदान झालेलं आहे. प्रभाग क्रमांक 6 मध्ये आतापर्यंत जवळपास 40%च्या बाहेर मतदान झालं आहे. पुढच्या सत्रातही ते चांगल्या प्रकारे होईल आणि त्यामुळे मतदारांच्या या प्रतिसादामुळे आणि आम्ही जो जितके दिवस प्रचार केला आहे त्याच्यामुळे आम्हाला पूर्णपणे मतदारांवर विश्वास आहे. ते नक्कीच आमच्यावर मतदारूपी आशीर्वाद देऊन आमचा विजय आमचा नक्की आहे. निश्चितच तुमचे पती निवडणुकीच्या रिंगणात आहे. काय विश्वास व्यक्त करता, कसा प्रतिसाद मिळतोय? नमस्कार, मी डॉक्टर निकिता सूर्याजी, दुर्गेश्वर देव्या सूर्याजी यांची वाईफ. चांगला प्रतिसाद आहे. त्यांना जे काम कार्य केलं आहे त्या विश्वासावर जे भाईंनी त्यांना आता हे दिलं आहे, संधी दिली आहे, त्या संधीचं या लोक जे आहे त्या या निवडणुकीत त्याला पोचपावती या मतांच्या रूपाने देतील याचा विश्वास आहे. निश्चितच हे होते शिवसेनेचे उमेदवार देव्या सूर्याजी यांनी आपला विजयाचा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. लोक आपल्याला निश्चितच प्रेम देतील, मतरूपी देतील असा पद्धतीचा विश्वास जो आहे तो ते या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गवस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. तर ही प्रतिक्रिया होती शिवसेनेचे नगरसेवक पदाचे उमेदवार देव्या सूर्याजी यांची. त्यानंतर अपक्षांनी सुद्धा प्रचाराचा मोठा झंझावात केल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. ते म्हणजे बबलू मिशाळ हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांना उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी अपक्ष उभं राहण्याचा निर्णय घेतलाय. ते काय नेमकं म्हणतात पाहूया. सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये पक्षांसह अपक्षांचा पण दबदबा पाहायला मिळतोय. आपल्यासोबत अपक्ष उमेदवार बबलू मिशाळ आहेत. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा? प्रभागात माझ्या लोकांचा उत्कृष्ट प्रतिसाद आहे आणि 21 तारखेला गुलाल हा आम्हीच उधळणार. एकंदरीत आज सगळे मतदार येत आहेत, तुमच्या प्रभागात नाही येत आहेत. काय वाटतं, तुम्ही अपक्ष तिथे आहात, सगळे पक्षांचे उमेदवार समोर आहे, लोक तुम्हाला प्रेम देतील, संधी देतील? लोकांकडनं माझ्याकडे अशा अपेक्षा आहेत की जी लोकांची कामं झाली नाही आहेत ती मी पूर्ण करणार. त्याच्यासाठी लोकांनी मला अपक्ष म्हणून उभं केलं आहे. निश्चितपणेच हे होते अपक्ष उमेदवार बबलू मिशाळ यांनी आपल्या विजयाचा विश्वास हा या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गवस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी.
भाजपा उमेदवार अमित गवंडळकर यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी. प्रभाग क्रमांक 6 मध्ये भाजपचे उमेदवार अमित गवंडळकर मेघाड उभे आपल्यासोबत आहेत. कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा आणि काय विश्वास? पूर्णपणे बघितलं तर मतदारांचा आमच्या बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला आहे. त्याचा चांगलाच कौल आमच्या बाजूने आहे. त्यामुळे विजयी हा आमचा निश्चित होऊ शकतो असं काही आम्हाला तशी आशा आहे. काय सांगाल, तुम्ही सुद्धा प्रचारात ठिकठिकाणी गेलेला होता, कसा तुला प्रतिसाद मिळालेला होता आणि आता मतदारांचा प्रतिसाद फक्त काय विश्वास? सकाळपासून ते आम्ही मतदारांना बघतोय, म्हणजे रांगा लागलेल्या आहे, म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे मतदारांकडून आणि 100% विजय आमचा निश्चित आम्हाला वाटतोय. निश्चितच या ठिकाणी फक्त भाजपचे हे दोन्ही उमेदवार आहेत, त्यांनी आपल्या विजयाचा जो विश्वास आहे तो या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला पाहिजे. साईडचा उमेदवारांनी आपल्या विजयाचा विश्वास व्यक्त केलेलाच आहे. आता कणकवलीत जाऊयात. आमचे प्रतिनिधी स्वप्नील बरवडेकर यांनी आतापर्यंतच्या मतदानाचा आढावा घेतलेला आहे. पाहूयात कणकवलीत नेमकं काय काय घडतंय. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी उत्स्फूर्तपणे मतदानाची प्रक्रिया सुरू आहे. सकाळी 7 वाजता मतदान सुरू झालं होतं. त्यावेळी मतदार मोठ्या संख्येने मतदानासाठी घराबाहेर पडताना दिसले. पहिल्या सत्रामध्ये अगदी सकाळी 7 ते 9:30 ह्या सत्रामध्ये जवळपास 15% पर्यंत मतदान झालेलं होतं. दुसऱ्या सत्रामध्ये आजच्या घडीला सकाळी 7 ते 11:30 या वेळेपर्यंत 4610 एवढ्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. अर्थातच ही आकडेवारी टक्केवारीनुसार 34.72 म्हणजे जवळपास 35% एवढी आहे. याच्यामध्ये 2404 पुरुष आणि 2206 महिलांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सकाळच्या सत्रामध्ये मतदान केंद्र आहे तिकडे कार्यकर्ते असतील किंवा मतदार असतील यांची मोठी गर्दी दिसून आली होती. मात्र पहिल्या 2 सत्रानंतर ही गर्दी काहीशी आता कमी झालेली दिसत आहे. सकाळपासून मतदान प्रक्रिया मतदानाला भलेही मतदारांचा प्रतिसाद उत्स्फूर्त आहे, मात्र अद्यापपर्यंत कणकवली शहरामध्ये कोणतीही अनुचित अशी घटना घडलेली नाही. काही आरोप प्रत्यारोप झाले आहेत, मात्र मतदान प्रक्रिया उत्स्फूर्तपणे आहे, पण तेवढीच ती शांततेने सुरू आहे. सकाळच्या सत्रामध्ये संदेश पारकर हे इथली शाळा नंबर 3चं तेथील जे मतदान केंद्र आहे तिथे भाजपचे कणकवली शहराबाहेरील काही कार्यकर्ते आहेत, ते मुंबई परिसरातील आहेत आणि ते मतदान केंद्राच्या अगदी जवळ जात आहेत अशी तक्रार संदेश पारकर यांनी केली होती. त्याच तक्रारीला धरून त्यांनी भाजपवरती आरोप केले होते. मात्र त्याला पुन्हा भाजपचे समीर नलावडे यांनी प्रत्युत्तर दिलं होतं. संदेश पारकर यांना पराभवाची चाहूल लागली आहे, त्याच्यामुळे ते दहशतवाद वगैरे असे आरोप करतायत असं प्रत्युत्तर समीर नलावडे यांनी दिलं होतं. तत्पूर्वी कणकवली शहरामधील जी शाळा क्रमांक 5 आहे जिथे शाळेच्या बाहेर त्या मतदान केंद्राच्या बाहेर काही स्टिकर्स शहर विकास आघाडीचे दिसले होते. याबाबत अभित नाईक यांनी पोलिसांकडे तक्रार केली होती. मग पोलिसांनी तिकडे जाऊन ते स्टिकर्स काढले होते. विद्यामंदिर हायस्कूलचं जे मतदान केंद्र आहे त्याच्या बाहेर बराच वेळ शहर विकास आघाडीची काही मंडळी ठाण मांडून बसली होती, ज्याच्यामध्ये माजी आमदार राजन तेली, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत, शिंदे शिवसेनेचे उपनेते संजय आंग्रे हे तिथे बसले होते. त्यांना विचारणा केली असता कणकवली शहरामध्ये बोगस मतदान होऊ नये याच्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. बोगस मतदानावरती आम्ही बारीक लक्ष ठेवून आहोत असं ते म्हणाले होते. एकंदर काही किरकोळ आरोप प्रत्यारोप किंवा किरकोळ काही अपवाद वगळले तर कणकवली शहरामध्ये आत्ताही शांततेमध्ये मतदान सुरू आहे. पहिल्या 2 सत्रांमध्ये अर्थातच मतदानाला चांगला प्रतिसाद मिळाला आहेच. तिसरं सत्रही तसंच असेल. मात्र काहीशी आता दुपार झाल्यामुळे मतदान केंद्राबाहेर थोडीशी गर्दी आता कमी झाली आहे. मात्र हीच गर्दी संध्याकाळच्या सत्रामध्ये पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील बरवडेकर, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. तर ही आपण आढावा पाहिला तो म्हणजे कणकवलीचा. आता संपूर्ण जिल्ह्यातली मतदानाची आकडेवारी आलेली आहे. 3:30 वाजेपर्यंतचं जे जेवढं मतदान झालं आहे त्याची आकडेवारी आपल्यासमोर आली आहे. 3:30 पर्यंत सिंधुदुर्गात 59.61% मतदान झालेलं आहे. त्यानंतर मालवणात 61.48%, सावंतवाडीत 53.89%, वेंगुर्ल्यात 57.80% आणि कणकवलीत 67.32%. संपूर्ण दिवसभराचा जर आपण आढावा घेतला तर कणकवलीचं मतदान हे सर्वाधिक आहे. आता देखील 3:30 पर्यंत सुद्धा सिंधुदुर्गातलं कणकवलीत झालेलं मतदान हे 67.32% एवढं सर्वाधिक मतदान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे मालवणात सर्वाधिक मतदान झालंय. ही आकडेवारी आहे 61.48%, सावंतवाडीत
त्यानंतर वेंगुर्ल्यात 57.80% आणि त्या सगळ्यात खाली सावंतवाडीत मतदान झालेलं आहे 53.89%. पुढच्या सुद्धा आपण काही प्रतिक्रिया पाहणार आहोत. थेट जाऊयात कणकवलीत. आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्याशी संवाद साधलेला आहे. पाहूया. कणकवलीमध्ये शांततेत मतदान सुरू आहे. याच ठिकाणी बघतो ते एका बाजूला भाजपचे मतदान हे बूथ आहे तर दुसऱ्या बाजूला सकाळी ह्या बूथवर गर्दी होती. पोलिसांनी देखील बंदोबस्त वाढला. स्वतः इथे भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणले. सावंत, तुम्ही आता कणकवलीचे 17ही प्रभाग फिरताय, आढावा घेताय, काय परिस्थिती नाही? अत्यंत चांगली परिस्थिती आहे. भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक बूथच्या इथे आमच्या कार्यकर्त्यांनी मतदारांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याचं एक मोठं काम केलं आहे. मला वाटतं 50%पेक्षा जास्त मतदान आत्ता 1 वाजलंय आणि 50%पेक्षा जास्त मतदान, काही ठिकाणी तर 60% मतदान झालेलं आहे. त्यामुळे मतदान आपल्याला 80% पोहोचवण्यासाठी जे काही प्रयत्न व्हायला पाहिजे ते भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता करतो. प्रत्येक बूथवर उत्साह आहे, मतदारांमध्ये उत्साह आहे आणि भारतीय जनता पार्टीचे 17च्या 17 उमेदवार 16 आणि राष्ट्रवादी 1 आणि नगराध्यक्ष मोठ्या मताधिक्याने निवडून येण्यात काही कुठल्याही प्रकारची शंका नाही. निश्चितच हे होते प्रभाकर सावंत. हे आढावा घेत आहेत कणकवलीमध्ये 17 प्रभागावरच्या ज्या ठिकाणी जाऊन ते आढावा घेत आहेत. त्यांनी सांगितलं आहे की आपले जे चिन्ह आहे त्या चिन्हावर हे समीर लढे हे विजयी होतील असं देखील त्यांनी सांगितलं आहे. उमेश कुचडे, कोकण लाईव्ह. भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांची आपण प्रतिक्रिया ऐकली. त्यानंतर शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर यांनी मतदान केलंय आणि त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. पाहूया. निवडणुकीसाठी मतदान होत आहे. तुम्ही फिरत आहात विविध बूथवर, काय वातावरण आहे? संपूर्ण शहरामध्ये आणि मतदारांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे आणि सगळ्यांनाच एक उत्सुकता लागून राहिलेली आहे की कणकवलीच्या शहराचा नेमका निकाल काय होईल याबाबतची उत्सुकता कशी शहरवासियांना आहे, तशी जिल्हावासियांना आणि महाराष्ट्राच्या राज्याला. पण मी आपल्याला एवढंच सांगतो, एवढ्या मोठ्या संख्येनं जेव्हा मतदार बाहेर पडून मतदान करतात तेव्हा ती सत्ता परिवर्तनाला घातलेली साथ असते आणि म्हणून लोक सत्ता परिवर्तनासाठी मतदानाला बाहेर पडलेले आहेत. आणि 2 तारीखला जे आज मतदान होतंय संध्याकाळमध्ये माझ्या मते 80 ते 85% मतदान या शहरामध्ये होईल आणि 3 तारीखला आपल्याला या शहरामध्ये सत्ता परिवर्तन होताना दिसेल. एक कणकवलीचा एक वेगळा इतिहास, एक कणकवलीचा पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रावर त्या ठिकाणी जाणार आहे. भाई, काल तुमच्यामध्ये आणि नितेश राणेंमध्ये आरोप प्रत्यारोप रंगले होते, त्याचा मतदानावरती काय परिणाम झाला? खरं तर नितेश राणेंची जी पत्रकार परिषद होती त्यांना पराभवाची चाहूल लागलेली होती. त्यांचा पराभव निश्चित झालेला होता आणि म्हणून त्यांनी शेवटचा प्रयत्न, कारण कणकवली शहरातल्या जनतेला प्रत्येक मताची किंमत 10 ते 15 हजार रुपये देऊन सुद्धा मतदारांना विकत त्यांना घेता आलं नाही आणि म्हणून कुठेतरी आता संदेश पारकरांना विकत घ्यावं आणि म्हणून तशा पद्धतीचं त्यांनी ते स्टेटमेंट त्यांनी केलेलं होतं. आणि म्हणून मी सांगितलं होतं, त्यांना आव्हान दिलेलं होतं की तुमच्यामध्ये जर हिंमत असेल, तुम्ही नितेश राणे पालकमंत्री आहात, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर तुम्ही भालचंद्र महाराजांच्या समाधीवर चला, तिथलं फूल उचला आणि संदेश पारकरने आपल्याजवळ 30 कोटी रुपये मागितले हे सांगा, कारण ही स्वयंभू रवणाताची भूमी आहे. खरं तर पालकमंत्री आणि मंत्री तुम्ही महाराष्ट्राचे आहात, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या राज्याचे मंत्री आहात. महाराष्ट्रामध्ये 247 नगरपालिका नगरपंचायती आहेत. मग तुम्ही पालकमंत्री कणकवली शहराच्या गल्लीबोळामध्ये का फिरता? तुम्ही महाराष्ट्राचे मंत्री आहात ना. तुम्हाला पराभव तुमचा निश्चित आहे आणि तुम्हाला म्हणून संदेश पारकर या शहर विकास आघाडीने कणकवली शहरातल्या प्रत्येक मतदारांपर्यंत गल्लीबोळामध्ये तुम्हाला फिरायला लावलं. ही तुमच्यावर आलेली वेळ आहे आणि म्हणून उद्या 3 तारीखला जर हा निकाल सत्ता परिवर्तन झाली आणि संदेश पारकर नगराध्यक्ष म्हणून निवडून आले तर यांचं पालकमंत्रीपद हे जाणार आहे आणि यांचंही आमदारकी सुद्धा ही त्या निमित्तानं धोक्यात येणार आहे, कारण एक सक्षम पर्याय जनतेच्या समोर हा त्या निमित्ताने एक निर्माण होणार आहे. समीर नलावडेने तुमच्यावरती आरोप केला आहे की पराभवाची चाहूल लागली आहे आणि त्यामुळे संदेश पारकर वेगवेगळी वक्तव्य करत आहे. समीर नलावडे या बद्दल मी बोलणं हे आता म्हणजे उद्याच 3 तारीखला जनता जे काय आहे त्यांच्याबद्दल ते मत आपल्या मतपेटीतून व्यक्त करणार आहे आणि त्यामुळे त्यावेळी जे नगराध्यक्ष झाले ते अपघाताने झाले. कणकवली शहरामधल्या तिरंगी चौरंगी लढती झाल्या, पैशाचं वाटप जसं आज केलं तसं झालं आणि कुठंतरी अपघातानं ते त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदावर मिळाले. पण त्यांना कळलं पाहिजे होतं ही जनतेची सेवा करण्याकरता लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे, पण त्यांनी फक्त ते
नगरपंचायत हे त्यांच्या व्यवसायाचं साधन ठेवलं आणि त्याच्यातनं भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारातनं पैसा आणि पैशातनं सत्ता, ही जी काय त्यांची भूमिका आहे ही कणकवलीकर त्या ठिकाणी ओळखून आहेत. आणि म्हणून त्यांचा जो जी दहशत आहे, जो भय आहे, आणि म्हणून आमचा नारा आहे की भयमुक्त कणकवली. प्रत्येक माणसाला शहरामध्ये सन्मानानं जगता आलं पाहिजे. भयमुक्त कणकवली आणि भ्रष्टाचार मुक्त कणकवली आणि सर्वांगीण विकासाकडे वाटचाल करणारी कणकवली, अशा प्रकारची कणकवली आम्हाला येणाऱ्या 5 वर्षामध्ये त्या ठिकाणी बनवायची आहे. आणि म्हणून जनतेनं त्या ठिकाणी साथ घातलेली आहे. जनतेने ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली आहे आणि म्हणून परिवर्तनासाठी जनता सज्ज झालेली आहे. आणि जे मतदान जे आता होतंय मोठ्या प्रमाणात, याचं कारणच ते आहे. आणि म्हणून जनतेच्या विश्वासावर, जनतेच्या प्रेमावर आणि जनतेच्या आशीर्वादावर ही निवडणूक शहर विकास आघाडी 17च्या 17 नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार संदेश पारकर हे मोठ्या मताधिक्याने उद्या विजयी होताना आपल्याला दिसतील. तर ही होती प्रतिक्रिया शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर यांची. अनेक मुद्द्यांवर त्यांनी भाष्य केलेलं आहे. काल जी पालकमंत्री नितेश राणे यांची पत्रकार परिषद झाली त्याला सुद्धा त्यांनी उत्तर दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर कणकवलीतलं जे मतदान आहे ते सर्वाधिक होणार आहे असा विश्वास व्यक्त करत 80 ते 85% पर्यंत हा आकडा जाणार असा सुद्धा विश्वास व्यक्त केलेला आहे. सर, याच मुद्द्यावर मी तुमच्याकडे येते. आतापर्यंत जिल्ह्यात म्हणजे 3.5 पर्यंतची जर आपण आकडेवारी पाहिली मतदानाची तर ती 59.61% एवढी आहे. त्यामध्ये सर्वाधिक मतदान हे 67.32% एवढं कणकवलीचं झालं आहे. दुसरं मालवणात त्याच्या खालोखाल 61.48% एवढं झालं आहे. वेंगुर्ल्यात 57.80% आणि सावंतवाडीत 53.89% अशी ही मतदानाची आपण आकडेवारी पाहतोय. आणि कणकवलीत हे मतदान सर्वाधिक असेल असा विश्वास जो आहे तो दोन्ही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. हो, बरोबर आहे. म्हणजे मतदानाचा एक ट्रेंड असतो. म्हणजे कसं असतं, सकाळच्या वेळेला जेव्हा मतदान 7ला किंवा 7:30ला सुरू होतं त्यावेळेला साधारणपणे आपण बघतो की सिनियर सिटीजन्स जास्त येतात. म्हणजे ते बऱ्याचदा सकाळच्या मॉर्निंग वॉकला गेलेले असतात किंवा जाताना किंवा येताना मतदान करून यायचं किंवा गर्दी सुरू व्हायच्या आधी किंवा ऊन वाढायच्या आधी जाऊन मतदान करून यायचं. आणि तो जोर असतो. मधल्या वेळेत मग घरची कामं करून मग महिला गृहिणी वगैरे असतात त्या जातात. बऱ्याचदा त्या दुपारच्या जेवणानंतरही येतात. पण दुपारी जेवणानंतर मग ऊन वाढलेलं असतं त्यामुळे मग कमी असते हे. आणि 4 वगैरे वाजले की 4 ते 5, 5:30, 6 हा मतदान एकदम म्हणजे पीक टाईम त्याचा मतदानाचा. त्यामुळे आत्ता मला 3:30 पर्यंतची ही आकडेवारी आहे. 3:30 पर्यंतच्या आकडेवारीमध्ये कणकवलीत 67.32% झालं आहे. हे मला वाटतं की 80 ते 82 किंवा 85 फार तर टक्क्यापर्यंत पोचू शकेल. कारण त्यात शेवटच्या टप्प्यातली जरा गर्दी होईल असं अपेक्षा धरून. त्याचबरोबर मालवणमध्ये 61.48 म्हणजे साधारण 61.5% मतदान झालं आहे. त्याच्यातही मला वाटतं की 80च्या जवळपास किंवा 78 वगैरे असं मतदान जाऊ शकेल. म्हणजे संध्याकाळची गर्दी लक्षात घेऊन त्या मानानं सावंतवाडी आणि वेंगुर्ल्याला जरा कमी आहे. म्हणजे वेंगुर्ल्यात साधारण 57.80 म्हणजे 58% जरा साधारणपणे आणि सावंतवाडीमध्ये 53% आहे. तरी त्याच्यात 5% फरक आहे अजून सावंतवाडी आणि वेंगुर्ला म्हटलं तर. सावंतवाडीत सगळ्यात कमी आहे. मला वाटलं होतं की कणकवली खालोखाल, कारण कणकवलीत तर हाय व्होल्टेज लढत आहे आणि सरळ लढत आहे, लोकांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. सावंतवाडीतली ही लढत जरी बहुरंगी असली तरी मला वाटलं होतं की उमेदवार, त्यांचा प्रोफाईल आणि ज्या तऱ्हेनं प्रचाराच्या काळात धुरळा उडाला होता त्याच्या बघितलं तर कणकवलीच्या तोडीसतोड मतदान सावंतवाडीत होईल असं वाटलं होतं. समहाव कमी वाटतं. म्हणजे सगळ्यात कमी ह्या 4 याच्यातलं मतदान सगळ्यात कमी सावंतवाडीत आहे. आता ते वाढून किती वाढेल, मला वाटतं 65% जाईल असं वाटत नाही. 65 ते 68 जास्तीत जास्त ते होऊ शकेल. आता त्याचे मग अर्थही आपण कसे लावायचे. म्हणजे सावंतवाडीत जर 65 ते 68% झालं तर मला वाटतं ते सर्वसाधारण मतदान झालं. तर मग प्रस्थापितांना धक्का पोहोचण्याची काही शक्यता वाटत नाही. म्हणजे जर ते 70%च्या वर गेलं तर मला वाटतं की कुठेतरी विरोधात असलेल्या घटकांना त्याच्यातनं जास्त मतदार जेव्हा बाहेर येतात त्याचा अर्थ सत्ताधाऱ्यांच्या विरोधात येतात. आणि साधारण मतदान जेव्हा होतं सरासरी त्यावेळेला सत्ताधाऱ्यांच्या बाजूनं मतदान होतं. हा एक संकेत असतो निवडणुकीतला. त्यामुळे सावंतवाडी आणि वेंगुर्ला हे असेच 60च्या 65च्या किंवा 68पर्यंत वगैरे जाईल असं वाटतंय.
मालवण म्हटलं तसं 80पर्यंत पोचेल आणि कणकवली निश्चित 80 क्रॉस करेल. तर मग तिथे कोण सत्ताधारी आणि परत हे आहे कोण सत्ताधारी आणि कोण विरोधक म्हणायचं तिथे. कारण त्यातच फाटाफूट होऊन ते हे झालेलं आहे. म्हणजे भाजप विरुद्ध महाविकास आघाडीमध्ये शहर विकास आघाडीमध्ये भाजपचेच मित्रपक्ष आहेत आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष आहे. त्यामुळे ही फार मजेशीर लढत आहे कणकवलीची. त्यामुळे या वाढीव मतदानाचा फायदा कुणाला होणार आहे याचा अंदाज कणकवलीपुरता बांधणं मी त्या फंदात न पडेन खरं तर. असं हे चित्र दिसतं आहे आतापर्यंतचं. अजून थोडा वेळ वाट बघावी लागेल. म्हणजे मतदानाची ठोस टक्केवारी समोर येण्यासाठी किंवा आपले जर आता हे फील्डवरचे सहकारी जर सांगत असतील की गर्दी अजून वाढते किंवा तो फीडबॅक येत असेल तर त्याप्रमाणे आपण म्हणू शकू की मतदान जास्त होईल म्हणून. बरोबर. या सगळ्या घडामोडींवर आपलं लक्ष असणारच आहेत. पण आता जाऊयात मालवणात. आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम आपल्याबरोबर जोडले जात आहेत. कृष्णाजी, आपण पाहिलं जेव्हापासून निवडणुका घोषित झाल्या तेव्हापासून मालवण खूप चर्चेत आलाय. स्टिंग ऑपरेशन झालेत, बोगस मतदारांचा मुद्दाही आलाय, त्यानंतर जात प्रमाणपत्र सुद्धा तिथं चर्चेत होतं. या मुद्द्यांवर तर आपण बोलणारच आहोत. पण एकंदरीत मतदानाची आकडेवारी ही कणकवलीच्या खालोखाल मालवणमध्ये आहे. सर्वाधिक मतदान कणकवलीच्या खालोखाल मालवणमध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे मतदारांचा कसा प्रतिसाद मतदानाला मिळतोय आणि एकंदरीतच काय चित्र आहे सध्या? नक्कीच मालवणची निवडणूक ही अनेक मुद्द्यांनी ही सिंधुदुर्गात नव्हे तर राज्य पातळीवर गाजली आहे. आमदार निलेश राणे असतील आणि त्यांनी जो काय युतीपासून ज्या चर्चा सुरू झाल्या होत्या, युती होईल न होईल या सुरुवातीपासूनच ज्या चर्चा सुरू झाल्या तिथूनच मालवणच्या राजकारणाला एक वेगळी वळण मिळालं. युती न झाल्यामुळे दोन्ही पक्ष स्वबळावर लढत आहे. त्यात दोन्ही पक्षाकडून सांगितलं गेलं की आपल्याकडे उमेदवार भरपूर आहेत, त्यामुळे स्वबळावरच निवडणूक लढवल्यास कार्यकर्त्यांना सुद्धा सर्वांना संधी मिळेल असं सांगितलं गेलं. मात्र दुसरीकडे बघितलं तर काही ठिकाणी दोन्ही पक्षाकडे म्हणजे शिवसेना असेल भाजप असेल या दोन्ही पक्षांकडे कुठेतरी उमेदवारांची वानवा दिसायला लागली. एकाच प्रभागात घरातल्याच दोन व्यक्तींना उमेदवारी देण्याचा निर्णय भाजपने घेतला असे अनेक या निमित्ताने मुद्दे दिसून आले. या सगळ्या याच्या निवडणुकीमध्ये विषय ठरला तो जात प्रमाणपत्राचा. भाजपच्या शिल्पा खोत या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत, त्यांचा जात प्रमाणपत्र हे खोटं असल्याचा आरोप हा आमदार निलेश राणे यांनी केलाय. त्यामुळे पुन्हा या वातावरण होतं ते संभ्रमाचं आलं आणि आरोप प्रत्यारोप सुरू झाले. अक्षरशः शिवसेना भाजपची जी सभा झाली होती त्या सभेत सुद्धा शिल्पा खोत यांनी या मुद्द्यावर कोणताही प्रकाशझोत टाकला नव्हता. त्यामुळे अजून संभ्रमाचं वातावरण हे निर्माण झालं होतं. त्याचा फायदा ठाकरे शिवसेनेला होतो की काय अशी चर्चा व्हायला लागली. कारण ठाकरे शिवसेने सुद्धा सोशल मीडियावर जात प्रमाणपत्राचा मुद्दा हा उपस्थित केलेला होता. काही स्क्रीनशॉट होते जे भंडारी समाजाच्या वतीने जाहीर करण्यात आले होते त्यांच्या फेसबुक पोस्टला. त्याला सुद्धा शिवसेना ठाकरे गटाकडून सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आल्या होत्या. त्यानंतर आता आमदार निलेश राणे यांनी सुद्धा हा दोन्ही गटात म्हणजे मराठा समाज असेल किंवा भंडारी समाज असेल या दोन्ही समाज हे असंतोष पसरलेला आहे. कारण हे जात प्रमाणपत्र खोटं असल्याचा आरोप ह्या आमदार निलेश राणे यांच्याकडून करण्यात आलेला आहे. त्यामुळे याच मुद्द्यावर ही निवडणूक नंतर पुढे आली. त्यानंतर आता दुसरा मुद्दा आला तो आमदार निलेश राणे आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर जो काय आरोप केला त्यामुळे राज्यात एक त्यांनी खळबळ उडवून दिलेली आहे. कुठेतरी भाजप प्रदेशाध्यक्ष यांना टार्गेट केलं गेलं आणि संपूर्ण राज्यात हा भाजप विरोधी लाट आमदार निलेश राणे यांनी निर्माण केली आहे असंच म्हणावं लागेल. कारण भाजपचा इतर ज्या पद्धतीनं आमदार निलेश राणे बोलत होते त्यानंतर जो विषय लोकांपर्यंत पोहोचू लागला आणि लोकांकडून उठाव होऊ लागला. सोशल मीडियावर आपण बघितलं तर आमदार निलेश राणे यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकांनी पाठिंबा दिलाय. अक्षरशः विरोधी पक्ष नेत्यांनी सुद्धा आमदार निलेश राणे यांची बाजू उचलून धरली. संजय राऊत सारखे माणूस सुद्धा जे कधी राणेंचं कौतुक करत नव्हते त्या संजय राऊतांनी सुद्धा आमदार निलेश राणे यांचं कौतुक केलेलं आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात हा मुद्दा गाजला गेला. त्यामुळे कुठेतरी भाजप बॅकफुटवर गेली की का अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. दोन मुद्दे मी खरं तर विचारतो. जात प्रमाणपत्राचा जो मुद्दा काढला शिल्पा खोतांच्या विरोधात
तर त्यानंतर त्या आरोपाला त्यांच्याकडनं स्पष्ट उत्तर आलेलं नाही, त्यांच्या पक्षाकडनंही उत्तर आलेलं नाही, बरोबर. त्यामुळे आज जे मतदान चालू आहे या मतदानात त्यांना याचा फटका बसेल का, काही फरक पडेल का, काही फरक नाही पडणार, असं तुझं काय रीडिंग आहे याबाबत? जात प्रमाणच्या मुद्द्यावर हा खरं तर भाजपने ठोस कागदपत्र सादर करणे गरजेचं होतं. जशी आमदार निलेश राणे यांनी काही कागदपत्रे होती की हे बघा ही वंशावळ दाखवली होती, ती वंशावळ त्यांनी पटवून दिली होती. मात्र आपली कागदपत्र खरी आहेत हे पटवून देण्यात भाजप पण कमी पडली आणि उमेदवार स्वतः शिल्पा खोत या सुद्धा कमी पडल्या. आपले कागदपत्र खरी आहेत हेच सांगायचे, परंतु कशी खरी आहेत हे पटवून त्या देऊ शकल्या नाहीत. त्याच्यामुळे आता दोन्ही समाजामध्ये त्याचा कशा पद्धतीने त्याचा परिणाम होतो हे आता निवडणूक निकालात स्पष्ट होणार आहे. कारण ठाकरे शिवसेनेकडून तर याच मुद्द्यावर सोशल मीडियावर सर्वत्र जे काही जय भंडारी हा फेसबुक पेज होता त्याच्यावरून पूर्णपणे त्या आमदार निलेश राणेंची बाजू कशी मांडली आणि त्याला भंडारी समाज बळी पडत आहे, भंडारी समाजाचे नेते गप्प का, अशा पद्धतीचं फेसबुक पोस्ट ही त्यांच्या पेजवरून केली गेली होती. नंतर ते डिलीट पण झाली. मात्र त्याचा फायदा आता उभाटाला पण होण्याची शक्यता जास्त वर्तवून देते. कारण या स्पर्धेत शिवसेना ठाकरे गट हा पूर्णपणे बॅकफुटवर होता. ऐन वेळी हा जात प्रमाणपत्राचा मुद्दा चर्चेत आला आणि पुन्हा ठाकरे गट सुद्धा पुन्हा जो बॅकफुटवर होता तो फ्रंटफुटवर आला. त्यांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत पूजा करंदकर या सुद्धा या स्पर्धेत आला. त्यामुळे कुठेतरी मालवण नगरपालिका निवडणुकीत कुठेतरी ही रंगत पाहायला मिळाली की नगराध्यक्ष पदासाठी चुरस ही पहिल्यांदा निर्माण झालेली आहे. ती नगरसेवक निवडणुकीसाठी उभे आहेत, त्यामुळे त्यांना जर फटका बसणार असेल तर त्यांच्या पतीलाही फटका बसणार अशी काही शक्यता वाटते का? खरं तर यतीन खोत हे या प्रभागाचे नगरसेवक होते. त्यावेळी नारायण राणे हे काँग्रेसमध्ये होते. त्यावेळी यतीन खोत असतील, ते मंदार असतील, काही हे 4 नगरसेवक होते. ते नगरसेवक काँग्रेस पक्षातून निवडून आलेले होते. त्यानंतर नारायण राणे यांनी स्वाभिमान पक्ष स्थापन केला. त्यावेळी हे सगळे स्वाभिमान पक्षात विलीन झालेले होते. मात्र नंतर राज्यातली सत्ता सुद्धा बदलली आणि इकडचे आमदार वैभव नाईक हे स्थानिक आमदार होते जे ठाकरे गटाचे. त्यानंतर राज्यात त्यांची सत्ता आली शिवसेना भाजपची. त्यामुळे हे 4 नगरसेवक होते ते पुन्हा शिवसेना भाजप महायुतीत असल्यामुळे शिवसेनेमध्ये गेले, त्यावेळेची शिवसेना. आणि यतीन खोत असतील ते सुद्धा शिवसेनेत गेले. आता पुन्हा राजकीय समीकरणे बदलली, जिल्ह्यातली बदलली, राज्यातली बदलली. जिल्ह्यात आमदार निलेश राणे हे आमदार झाले, नारायण राणे खासदार झाले, नितेश राणे पालकमंत्री झाले. ही रवींद्र चव्हाण हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि ते मालवणचे सुपुत्र आहेत. त्यामुळे पुन्हा कुठेतरी ही राजकीय समीकरणात, सत्ता समीकरणात ही मंडळी पुन्हा आता भाजपमध्ये आलेली आहे. शिल्पा खोत यांनी भाजपमध्ये प्रवेश केला नव्हता, मात्र शेवटच्या क्षणी त्यांना प्रवेश करावा लागला कारण उमेदवारीचा प्रश्न होता. आता यतीन खोत यांच्यासमोर पण तोच प्रश्न आहे की या प्रभागात त्यांनी काँग्रेसमध्ये असताना जे शिवसेनेचे त्यावेळेचे ठाकरे गटाचे जे उमेदवार होते महेंद्र माडगूळ यांनी त्यांच्यासमोर त्यांचा पराभव करून यतीन खोत हे नगरसेवक झाले होते. त्यावेळी 2017च्या निवडणुकीत यतीन खोत हे तरुण उमेदवार होते. त्यामुळे तरुण उमेदवार आणि महेंद्र माडगूळ हे एक अभ्यासू नगरसेवक म्हणून त्यांची ओळख होती आणि त्यांचा पराभव करून यतीन खोत हे नगरपालिकेत त्यांनी एंट्री केली होती. आता परिस्थिती बदलली आहे. नगराध्यक्ष दोन्ही उमेदवार मध्यंतरी नगर परिषदेचा कालावधी संपल्यानंतर 4 वर्ष प्रशासक बसला होता. त्यामुळे या 4 वर्षात पुन्हा एकदा महेंद्र माडगूळ यांनी सुद्धा आपल्या प्रभागात आपला जम बसवला, जनसंपर्क वाढवला. त्यामुळे यतीन खोत आणि महेंद्र माडगूळ यांच्या ही काटेकोर टक्कर अशी लढत या निमित्ताने पाहायला मिळाली आहे. त्यामुळे या निवडणुकीत हे कशा पद्धतीने हे सुद्धा महत्वाचं आहे. कारण याच प्रभागात शिवसेना शिंदे गटाचा सुद्धा उमेदवार आहे. त्यामुळे या तिरंगी मताचा फायदा, तिरंगी लढत आहे. त्यामुळे शिवसेना आणि ठाकरे गट आणि भाजप, शिवसेना शिंदे गट यांच्यातली मताची जी वर्गवारी आहे त्याचा फायदा यतीन खोत यांना होऊ शकतो. मात्र शिवसेना शिंदे गट किती प्रमाणात मते खाऊ शकतो हा सुद्धा प्रश्न आहे. त्यामुळे या निकालातच हे स्पष्ट होईल की यतीन खोत यांचं पण सध्याच्या घडला काटेकी टक्कर लढत ही प्रभाग यांचे यतीन खोत यांच्या प्रभागात पाहायला मिळते. मला निलेश राणेंनी त्या केनवडेकरांच्या घरावर छापा टाकला, तिथं गेले, तो विषय काढला. त्यानंतर पुन्हा एक
पैसे वाटपाचा मुद्दा आला किंवा त्यांनी तो व्हिजन डॉक्युमेंट तयार केला आहे सांगतायत ते, त्याच्यात दुरुस्त्या करून ते कार्यवाहीत आणण्याची आपली तयारी आहे, इच्छा आहे. म्हणजे ह्या ज्या काही पुढाकार घेतलेला आहे निलेश राणेंनी बऱ्याच गोष्टींमध्ये, त्या ह्या निवडणुकीत निलेश राणेंच्या पुढाकाराची बरीच चर्चा झाली, शेवटच्या टप्प्यात जास्त चर्चा झाली. त्यामुळे त्या ह्या सगळ्या प्रकारांचा फायदा एकूणात राजकारणाच्या दृष्टीनं, जिल्ह्याच्या राजकारणाच्या दृष्टीनं निलेश राणेंना किती फायदा होईल? नक्कीच आमदार निलेश राणे यांचं जर बघितलं तर विधानसभेपूर्वी त्यांची जी प्रतिमा होती आणि आता विधानसभा निवडणुकीनंतर ते आमदार झाले, आता त्यांची प्रतिमा आहे बऱ्यापैकी बदल झालेला आहे. निलेश राणे यांनी आपल्या शैलीत प्रचंड बदल केलेला आहे आणि लोक इथलं अनुभव घेत आहेत. त्यामुळे त्याचा फायदा निलेश राणेंना होण्याची शक्यता जास्त आहे. विधानसभेत त्यांनी ज्या पद्धतीने विधानसभेत कुडाळ मालवणच्या मतदारसंघातील जे प्रश्न मांडले, ज्या अभ्यासू पद्धतीने प्रश्न मांडले, त्याची विरोधकांना सुद्धा दखल घ्यावी लागली. विरोधी ज्येष्ठ आमदार असतील त्यांनी सुद्धा आमदार निलेश राणे यांचं कौतुक केलं होतं. त्यामुळे याचा फायदा हा इथे स्थानिक पातळीवर त्यांना नक्कीच होण्याची शक्यता आहे. कारण ज्या पद्धतीने त्यांची अभ्यासू भाषणे आहेत, जसं नारायण राणे विधानसभेत आपली भाषणे करत होते, त्यांचाच वारसा कुठेतरी निलेश राणे त्याच पद्धतीने, त्याच आक्रमक शैलीत आणि निधी खेचून आणण्याची धमक असल्यामुळे त्यांचा फायदा त्यांना होण्याची शक्यता अधिक आहे. कारण ज्या पद्धतीची अभ्यासू भाषणे बघितली तर इथे त्याचा फायदा या नक्कीच येथे होईल. आणि असंच त्याने जे काय व्हिजन डॉक्युमेंटरी मालवण बद्दल सर्व मालवणवासियांना दाखवली, त्याच्यात सुद्धा अनेक महत्वाचे प्रकल्प या व्हिजन डॉक्युमेंटमध्ये आहेत. ज्या ठिकाणी किल्ले सिंधुदुर्ग ते मालवणची बंदर जेटी या ठिकाणी रोपवे करण्याचा निर्णय त्यांची संकल्पना आहे. त्याच्यातून किल्ल्यावर जे हे असतील पर्यटक असतील ते उतरणार नाही, मात्र वरूनच फक्त खालचा जो परिसर आहे तो वरून त्यांना अनुभवता येणार आहे, अशी ती त्यांची संकल्पना आहे. पाण्याची नळपाणी योजनेचा प्रश्न आहे, नळपाणी योजने सुद्धा त्यांनी आता काम सुरू झालेलं आहे. कचऱ्याचा प्रश्न आहे, अजून असे अनेक प्रकार, रॉक गार्डनचं सुशोभीकरण आहे, यावर त्यांनी भर दिलेला आहे. त्यामुळे त्याचा नक्कीच फायदा हा शिवाय आमदार निलेश राणेंची जी शैली बदलली त्याचा सुद्धा 20% फायदा त्यांना होण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे या निवडणुकीत मतदार कशा पद्धतीने मतदान करतात, जर या पद्धतीने लाट आली आमदार निलेश राणेंच्या ज्या शैलीची जी आणि बोलण्याची जी पद्धत आहे त्याची जर लाट निर्माण झाली, ते चित्र यापेक्षाही वेगळं असू शकतं. बरोबरच आणखीन एक मुद्दा सगळ्यात गाजला तो म्हणजे युती संदर्भातला. त्यावर त्यांनी थेट आरोप केले होते, ते म्हणजे भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर युती तुटण्यासाठी रवींद्र चव्हाणच जबाबदार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांच्या अनेक पत्रकार परिषदांमधून अगदी तुम्ही सुद्धा त्यांची मुलाखत घेतली होती, त्यामध्ये सुद्धा त्यांनी याचा उल्लेख केलेला आहे. एकंदरीत आता जे सगळं युतीचं प्रकरण आपण पाहतोय किंवा युतीमध्ये जी धुसफूस आपण पाहतोय, जो एक टोकाचा विरोध आपल्याला पाहायला मिळतो, याचा परिणाम आगामी निवडणुकांवर किंवा आगामी राजकारणावर काय होताना आपल्याला पाहायला मिळेल? युती व्हावी हा खरं तर आमदार निलेश राणे असतील, खासदार नारायण राणे असतील, या दोघांना पण युती हवी होती. युतीसाठी ते आग्रही होते. मात्र भाजपच्या जी नेते मंडळी आहेत काही, त्यांनाच युती नको होती. भाजपचे कार्यकर्ते आहेत, जे इच्छुक उमेदवार होते, त्यांना मनापासून युती व्हावी अशी इच्छा होती. मात्र ते दबक्या आवाजात बोलत होते किंवा नेत्यांपर्यंत ते पोहोचवत होते. मात्र वरिष्ठ पातळीवर युतीच्या कोणत्याही हालचाली होताना दिसत नव्हत्या. युती झाली असती तर पूर्णपणे युतीचीच सत्ता येणार होती, हे शिवसेना ठाकरे गट सुद्धा मान्य करतो. परंतु युती न झाल्यामुळे त्यांची याचा फायदा हा शिवसेना ठाकरे गटाला सुद्धा जास्त होईल. त्यांचे सुद्धा या निमित्ताने काही नगरसेवक निवडून येतील. मात्र युतीचा हा निर्णय होता तो वरिष्ठ पातळीवरूनच केला गेला, असे आमदार निलेश राणे यांनी म्हटलेले आहे. कारण खासदार नारायण राणे हे सुद्धा आपण बघितलं या युती स्वबळ या कोणत्याही चर्चेत खासदार नारायण राणे आपल्याला दिसले नाही. त्यामुळे स्वबळाची एकदा पालकमंत्री असतील, प्रदेशाध्यक्ष असतील, त्यांनी सावंतवाडीतील जो मेळावा घेतला होता विशाल परब यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनच्या वेळी, त्यावेळी सर्वांनी स्वबळाचा नारा दिलेला होता. तिथूनच खरं तर या महायुतीत ठिणगी पडलेली होती. जर भाजप स्वबळाची तयारी करत असेल तर शिवसेना मागे का राहील? तरी सुद्धा त्या मेळाव्यानंतर नारायण राणे आले. नारायण राणेंनी पत्रकार परिषद घेतली आणि पुन्हा एकदा कुठेतरी युती व्हावी अशी इच्छा व्यक्त केली. आणि त्यानंतर पुन्हा एकदा युतीच्या चर्चा सुरू झाल्या. मात्र ज्या पद्धतीने युतीच्या चर्चा खाली स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांच्या पातळीवर झाल्या, त्याच्यात कुठेतरी शिवसेनेला कमी लेखण्याचा प्रयत्न हा भाजपकडून त्यावेळी केला गेला. भाजपने तर शिवसेनेला 16 आणि 4 जागांचा प्रस्ताव दिलेला होता. त्याशिवाय नगराध्यक्षपदे भाजपकडेच राहील अशा पद्धतीचा प्रस्ताव हा शिवसेनेला दिलेला होता.
त्यामुळे स्थानिक आमदार असल्यामुळे शिवसेना 4 जागा कशी लढवेल अशा पद्धतीचं वातावरण झालं. त्यामुळेच ही युती तुटली. तरी सुद्धा आमदार निलेश राणे म्हणत होते की 10-10 जागा निम्मे-निम्मे जागा करू आणि नगराध्यक्ष आमचा, अशा पद्धतीचा सुद्धा प्रस्ताव दिला गेला होता. मात्र वरूनच ही युती तुटली. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना ही युती नको होती, असा आरोप हा आमदार निलेश राणेंनी केलेला होता. खरं तर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासाठी ही निवडणूक आता महत्त्वाची बनलेली आहे. कारण ते मालवणचे सुपुत्र आहेत. त्यामुळे जिल्ह्याच्या आणि त्याशिवाय प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे एक सिंधुदुर्गातील ज्या निवडणुका होत आहेत, त्या 4ही निवडणुकांमध्ये भाजपचं कमळ फुलवणं हे त्यांच्यासाठी आता आव्हान आहे आणि त्यांच्या प्रतिष्ठेची ही निवडणूक आहे. प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्यामुळे रवींद्र चव्हाण यांनी पूर्णपणे ताकद ही आपली या निमित्ताने लावलेली दिसते आहे. आणि सिंधुदुर्गात त्यांचे अनेक दौरे झाले. प्रत्येक तालुक्यात ते जाऊन दौरे केले. राज्याचे प्रदेशाध्यक्ष एका सिंधुदुर्ग जिल्ह्यात 4-4 वेळा येतात असा आरोप आमदार निलेश राणे यांनी केलेला होता. त्यामुळे तिथून सुद्धा भाजप निलेश राणे आणि रवींद्र चव्हाण यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू झाले. मात्र रवींद्र चव्हाण यांनी अद्यापही प्रत्युत्तर उघडपणे दिलं नाही. ते मोगममध्ये बोलत राहिले. इतर जिल्ह्यात गेले त्यावेळी त्यांनी सुद्धा असंच वक्तव्य केलं की युती ही 2 तारीखपर्यंतच आपल्याला टिकवायची आहे. याचा अजून अर्थ कोणाला लागलेला नाही. नेमकं त्यामागचा अर्थ काय असेल, भविष्यात त्यांची युती होईल की न होईल याची सुद्धा चर्चा आहे. मात्र या सगळ्या वादावर स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, आता 2 दिवसापूर्वी त्यांची प्रतिक्रिया आपण ऐकली की त्यांनी राणे बंधूंमधील मधील हा वाद आहे असं जो काय भासवला जातो, ते स्पष्ट बोलले की मी दोघांच्याही पाठीशी आहे. म्हणजे ते दोघांच्याही पाठीशी आहे. पुन्हा एकदा कुठेतरी युती व्हावी या संदर्भात युती न तुटता किंवा हे आत्मपरीक्षण करावं लागेल असं वक्तव्य हे देवेंद्र फडणवीस यांचं होतं. त्यामुळे हे या निवडणुकीपुरतं ही जी स्वबळावर लढवली गेली त्यामुळेच हा कुठेतरी त्यांच्यातील शिवसेना भाजपमधील वाद हा विकोपास गेल्याचे पाहायला मिळालं. मात्र आता निवडणूक झाली, निकाल आता 21 तारखेला गेलाय. त्याच्यामुळे पुन्हा कुठेतरी युतीची जी बोलणी होती ती पुन्हा पुढे जाण्याची शक्यता आहे. या सर्व विषयात आज आमदार निलेश राणे यांनी एक महत्त्वाचं विधान केलं. ते म्हणजे गेले अनेक दिवस मीडियामध्ये असेल किंवा राजकीय पक्ष सुद्धा राणे विरुद्ध राणे असा सामना रंगतोय की काय अशा पद्धतीची चर्चा करत होते. मात्र आज स्वतः आमदार निलेश राणे पुन्हा एकदा स्पष्ट केलेलं आहे की ही चर्चा निरर्थक आहे. राणे विरुद्ध राणे अशा पद्धतीचा सामना तुम्ही रंगवू नका. आम्ही दोघंही एकमेकांच्या विरोधात कधीही बोललो नाही आणि कधी बोलणार नाही आणि एकमेकांच्या तुम्ही आमच्या घरात घुसू नका अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे हा राणे विरुद्ध राणे असा हा सामना नसून निलेश राणे यांचं एकच टार्गेट आहे ते म्हणजे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण. त्यामुळे भाजपमध्ये इतर सर्व नेते मंडळी आहेत त्यांच्यावर त्यांचा रोष नाही आहे. त्यांचं फक्त एकच म्हणणं आहे की प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हेच या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने राजकारण करतायत ते एकदम चुकीचं आहे, हेच त्यांचं मत आहे. पाहिलं नगराध्यक्षासाठी तिरंगी लढत होतीये, तर याबरोबरच इतर जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत त्या हाय व्होल्टेज लढतींबद्दल काय सांगाल? कुठल्या अशा लढती आहेत ज्या हाय व्होल्टेज होणार आहेत? सुरुवातीला आपण नगराध्यक्ष पदाचं बघू. कारण नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना ठाकरेंची शिवसेना शिंदे गट आणि भाजप अशी तिरंगी लढत होत आहे. भाजपच्या वतीने शिल्पा खोत आहेत, शिवसेना शिंदे गटाच्या वतीने ममता वराडकर आहेत आणि ठाकरे शिवसेनेकडून पूजा करलकर आहेत. ही तिरंगी लढत होत आहे. त्यामुळे ही तिरंगी लढतीत तिघांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणे असतील, स्थानिक आमदार म्हणून निलेश राणे आणि ठाकरे शिवसेनेकडून माजी आमदार वैभव नाईक या चौघांसाठी हे प्रतिष्ठेची लढाई असणार आहे. वैभव नाईक गेले निवडणूक जाहीर झाल्यापासूनच मालवणात ठाण मांडून आहेत. प्रत्येक प्रभागात ते पिंजून काढत आहेत, मोटरसायकलवरून फिरत आहेत. तसे प्रत्येक वार्डात ते फिरून पूर्ण पिंजून काढलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या वैभव नाईक यांचा पराभव झाल्यानंतर खरं तर ही निवडणूक त्यांच्यासाठी अस्तित्वाची निवडणूक आहे. अनेक पदाधिकारी आहेत, जसं आपण म्हणालो की शिवसेना ठाकरे शिवसेनेकडून जे काही 4 नगरसेवक भाजपमध्ये गेले, असे एक पदाधिकारी आहेत. कुडाळ्यातून संजय पडते गेले, असे अनेक पदाधिकारी आहेत ते आता त्यांची साथ सोडू लागलेले आहेत. त्यामुळे ही निवडणूक त्यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई असणार आहे. आगामी विधानसभा निवडणूक जी 2029ला होईल, आता म्हणता हे या वर्षीचं 1 वर्ष निघून गेलं, ही 4 वर्ष कधीच निघून जातील. त्यामुळे पक्ष संघटना वाढवणं हे माजी आमदार वैभव नाईक यांच्यासाठी मोठं आव्हान असणार आहे. त्यासाठी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यात कार्यकर्त्यांना ताकद देणं हे वैभव नाईक यांच्यासाठी मोठं आव्हान असणार आहे. आणि त्याच पद्धतीने ते उतरलेले दिसते आपल्याला. कारण
निवडणुकीत पूर्ण हे निवडणूक जाहीर झाल्यापासून ते आजपर्यंत ते मालवणातच ठाण मांडून आहेत. मालवणची नगर परिषद निवडणुकीत त्यांनी प्रत्येक उमेदवाराची चाचपणी केली. नगराध्यक्ष पदाबाबत तर शेवटपर्यंत त्यांनी पूर्ण चाचपणी करत राहिले स्वतःच्या पक्षात. मात्र ऐनवेळी भाजपमध्ये जी नाराज मंडळी आहे ती नाराज होतील आणि त्यांच्यातला एखादा हुशार उमेदवार मिळेल अशाच पद्धतीने त्यांनी शेवट खेळी खेळली. आणि पूजा करंजकर या भाजपच्या होत्या, त्या भाजपकडून इच्छुक होत्या, त्या अनुभवी होत्या, गेले अनेक टर्म त्या नगरसेविका म्हणून कार्यरत होत्या आणि त्यांना या ठिकाणी ठाकरे शिवसेनेने उमेदवारी दिली. त्यामुळे प्रतिष्ठेची ही लढत त्यांच्यासाठी पण आहे. आता आमदार निलेश राणे आहेत. निलेश राणे यांच्यासाठी महत्वाची म्हणजे निलेश राणेंनी ज्या पद्धतीने आता विधानसभेत प्रश्न मांडतायत, ज्या पद्धतीने निधी आणतायत, त्यामुळे ही निवडणूक ते विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे ही निवडणूक त्यांच्यासाठी पण महत्वाची असणार. कशा पद्धतीने येथील जनता हे आमदार निलेश राणे यांना सपोर्ट करतं हे या निकालात स्पष्ट होणार आहे. कारण निलेश राणे स्वतः स्वतःच्या विधानसभा निवडणुकीला सुद्धा मालवण शहरात प्रचाराला फिरले नाहीत. मात्र आज ते स्वतः शहरात फिरतायत, स्वतः मतदारांच्या भेटी घेत आहेत, अनेक प्रतिष्ठित लोकांच्या भेटी घेत आहेत. कारण या शहराचा विकास आणि अनेक विजन ही संकल्पना ही त्यांनी मांडलेली आहे विजन डॉक्युमेंटरीच्या माध्यमातून. त्यामुळे शहरातील जनता ही आता त्यांना या विकासाच्या विजन डॉक्युमेंटरीला कशा पद्धतीने साथ देत आहे हे सुद्धा महत्वाचं असणार आहे. आणि आता एवढे राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली, प्रदेशाध्यक्षांवर आरोप केले, त्यामुळे ही निवडणूक सुद्धा त्यांच्यासाठी अतिशय महत्वाची आहे. या निवडणुकीचा निकाल शिवसेनेच्या बाजूने लागेल असं त्यांचं ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे हा जर निकाल लागले तर खरोखरच हा भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनाच खरा धक्का मानावा लागेल. कारण त्यांचीच ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे. कारण त्यांच्यातच निलेश राणे यांचा आरोप होता तो प्रदेशाध्यक्षांवरच होता. त्यामुळे ही निवडणूक तशी दोघांसाठी महत्वाची आहे. प्रदेशाध्यक्ष म्हणून मालवणचे सुपुत्र आहेत. अनेक वेळा ते मालवणमध्ये येऊन गेले, त्यामुळे पालकमंत्री सुद्धा येऊन गेले. त्यामुळे या दोघांसाठी सुद्धा ही निवडणूक महत्वाची आहे. आता इतर जे नगरसेवक आहेत ते या प्रतिष्ठेच्या लढती आहेत, त्यामध्ये सुद्धा प्रभाग 1 मधून आपण मंदार केनी हे जे गेली अनेक वर्ष नगरसेवक आहेत ते प्रत्येक पक्षातून कुठे ना कुठे फिरून ते पुन्हा आज भाजपमध्ये आलेले आहेत. प्रत्येक निवडणुकीला ते वेगवेगळ्या पक्षात असतात, आज भाजपमध्ये आहेत. त्यामुळे त्यांची पण एक महत्वाची ही निवडणूक असणार आहे. त्यांच्यासमोर वसंत गावकर हे शिवसेनेचे आहेत, त्यांच्यामध्ये ही फाईट लढत होणार आहे. काटेकी टक्कर अशी लढत ही प्रभाग 1 मध्ये त्यांच्यामध्ये होणार आहे. त्यामुळे या लढतीत ते आपला जो बालेकिल्ला आहे तो शाबूत ठेवतात की त्यावर शिवसेना शिंदे गट हे आपली बाजी मारतात याकडे सुद्धा लक्ष असणार आहे. दुसरा मगाशी आपण यतीन खोत यांची पण चर्चा केलेलीच आहे. तिसरा विषय शिवसेनेचे शहर प्रमुख प्रभाग 3 मधून निवडणूक रिंगणात आहे. त्यांच्या विरोधात स्थानिक उमेदवार भाजपला मिळालेला नाहीये. त्यामुळे भाजपने दुसरा उमेदवार आयात केलेला आहे इतर प्रभागातला. तर इथे ठाकरे शिवसेनेचे उमेश चव्हाण हे तरुण उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. या तिघांमध्ये निवडणूक होणार आहे. त्यामुळे यात पंकज साधे जे आहेत ते दांडी येथील प्रभागातील आहेत. मात्र ते आज प्रभाग 3 मध्ये देऊवाडा या परिसरातून निवडणूक लढवत आहेत. खरं तर त्यांचं एक लक फायटर आहे. कारण ज्यावेळी 2017ची निवडणूक आपण बघितली, 2017च्या निवडणुकीत त्यांनी त्यांच्या विरोधात एक शहर प्रमुखच होते, ते सुद्धा लीलाधर पराडकर म्हणून. त्यावेळी त्यांचा पराभव त्यांनी करून 8 मतांनी ते विजयी झाले होते. ते आता असंही त्यांना म्हणताय की इथे पण शहर प्रमुखच आहे, त्यामुळे त्यांचा पण पराभव मी करणार असा ठाम विश्वास त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे शहर प्रमुखाचा पराभव करून पंकज साधे जायंट किलर ठरतात की ठाकरे शिवसेना जोर लावतं हे सुद्धा पाहायला मिळणार आहे. आणि आपला बालेकिल्ला दीपक पाटकर शाबूत ठेवतात की नाही हे सुद्धा सगळ्यांचे लक्ष मालवणवासींचं लक्ष लागून आहे. आणि महत्वाची एक लढत आहे की आपण किंग मेकर म्हणून ओळखतो. सुदेश आचरेकर यांचा गेली अनेक वर्ष मालवण शहरावर होल्ड आहे, वचक आहे. कारण शहरात माजी नगराध्यक्ष म्हणून गेली अनेक वर्ष ते कार्यरत आहेत, नगरसेवक म्हणून कार्यरत आहेत. दांडगा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे या निवडणुकीत ते अपक्ष निवडणुकीला राहिलेले आहेत. 2017च्या निवडणुकीत आपण बघितलं तर 2017च्या निवडणुकीत नारायण राणे हे काँग्रेसमध्ये होते आणि काँग्रेसमधून दीपक पाटकर सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होते आणि तिकडे सुदेश आचरेकर इच्छुक होते. मात्र पक्षश्रेष्ठींनी या सुदेश आचरेकरांना तिकीट न देता दीपक पाटकर यांना तिकीट दिली आणि नाराज झालेले सुदेश आचरेकर हे त्यावेळी अपक्ष राहिले. नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा राहिले आणि नगरसेवक पदासाठी राहिले. त्यात नगराध्यक्ष पदात त्यांचा पराभव झाला
आणि काँग्रेसचे दीपक पाटकर म्हणून उमेदवार होते, त्यांचा पण पराभव झाला. आणि तिथे ठाकरे शिवसेनेचे जे उमेदवार होते, जे महेश कांदळगावकर, जे कधी राजकारणातच नव्हते, त्यांनी फक्त नगरपालिकेचा प्रशासकीय कारभार पाहिला आजपर्यंत. प्रशासकीय सेवेत होते नगरपालिकेत, 25 वर्ष त्या ठिकाणी सेवा केली. त्यानंतर राजकारणात उतरले. राजकारणात उतरले, थेट नगराध्यक्ष म्हणून उमेदवारी मिळाली आणि ते निवडून आले. आता सेम आचरेकरांची परिस्थिती तशीच झालेली आहे. यावर्षी पण त्यांनी भाजपचे उमेदवार ठरवण्याबाबत त्यांची प्रचंड मेहनत घेतली होती. प्रत्येक प्रभागात उमेदवार कोण असावा याबाबत त्यांनी व्यूहरचना आखली होती, रणनीती आखली होती. त्या पद्धतीने उमेदवार उभे केले. मात्र शेवटच्या क्षणी भाजपने त्यांचा पत्ता कट केला आणि त्या ठिकाणी सौरभ तामणकर हे युवा तरुण उमेदवार आहेत, त्यांना त्या ठिकाणी निवडणुकीत रिंगणात उतरलं. त्यामुळे आता सुद्धा पुन्हा एकदा सुदेश आचरेकर हे अपक्ष राहिलेले आहेत. मात्र आता ते नगरसेवक पदासाठी राहिलेले आहेत त्या ठिकाणी. त्यामुळे त्या ठिकाणी आता भाजपचे सौरभ तामणकर, शिवसेना ठाकरे गटाचे सुद्धा नरेश हुले आहेत, शिवसेनेचे नरेश हुले आहेत आणि ठाकरे गटाकडून तेजस नेवगी, हे असे चौरंगी लढत होते. या चौरंगी लढतीत सुदेश आचरेकर हे पुन्हा एकदा किंगमेकरच राहणार, की त्यांचा या चौरंगी लढतीत इतर तरुण उमेदवार कोणतरी हा जाईंट किलर ठरणार, हे सुद्धा याची सुद्धा शहरात चर्चा आणि उत्सुकता आहे. त्यामुळे या हाय प्रोफाईल लढतीकडे सुद्धा साऱ्याचं लक्ष आहे, कारण हे सर्व चारही उमेदवार हे फाईट देणारे आहेत आणि काटेकी टक्कर अशीच लढत ही त्यांच्यामध्ये असणार आहे. साठी या संदर्भातले पुढचे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. या सगळ्या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद. पुढे जाऊयात सावंतवाडीमध्ये. सावंतवाडीत ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख आहेत रुपेश राऊळ, त्यांच्याशी संवाद साधला आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस यांनी. सावंतवाडी नगर परिषद निवडणुकीसाठी मतदानाला सुरुवात झाली आहे. दुपारनंतर सुद्धा मतदार मतदानाला बाहेर पडताना बघायला मिळतात. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय? तुमचे 20 नगरसेवक पदासाठी उमेदवार आणि नगराध्यक्ष या निवडणुकीत लढत आहेत. माझ्या मते सावंतवाडीतली जनता, इथले जे सुज्ञ मतदार आहे, सुशिक्षित मतदार आहे, जो त्यांचा नावलौकिक आहे, तो जपत एक माझ्या मते या ठिकाणी एक आता जो काही निकाल गेला 21 तारीखला, त्या दिवशी एक नवा इतिहास घडवतील आणि खऱ्या अर्थाने इथं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व उमेदवार आणि आमच्यासोबत असलेल्या घटक पक्षांचे सर्व उमेदवार हे निवडून येतील आणि खऱ्या अर्थानं एका नव्या म्हणजे एका विकासाच्या पर्वाला या ठिकाणी सावंतवाडी नगरपालिकेच्या दृष्टिकोनात म्हणजे सर्वसामान्य जनतेचं प्रशासन आणि भ्रष्टाचारमुक्त प्रशासन या ठिकाणी चालेल आणि खऱ्या अर्थाने इथल्या जनतेची सेवा करण्याची संधी या ठिकाणी आम्हाला मिळेल ही अपेक्षा आहे. निश्चित धनशक्तीचा जो विषय तुम्ही मांडताय पत्रकार परिषदांमधनं, आज बघितलं तर काही ठिकाणी 2 गटांमध्ये वाचाबाची झालेली दिसते. शिवसेनेकडनं भाजपच्या काही लोकांना पैसे वाटण्यापासून रोखताना काही पाहायला मिळाले, त्याचे काही व्हिडिओ समोर आले. तिथे तुम्ही कसं बघता? हे केसरकरांचं कर्तृत्व आहे. ज्या केसरकरांनी शांतताप्रिय सावंतवाडी म्हणून अनेक वेळा मतं मागितली आणि आजच्या घडीला जे काही घडतंय या ठिकाणी सावंतवाडीमध्ये, ह्याला सर्वस्वी केसरकर जबाबदार आहे. मी ज्या पद्धतीने आज राणेंकडे किंवा भाजपसोबत केसरकर गेले आणि ह्या ठिकाणी शिवसेना पक्षाशी जी गद्दारी केली, त्या प्रकारे याला सर्वस्वी केसरकर जबाबदार आहेत. त्यामुळे या ठिकाणी आज जी काही लफडी होतात, म्हणजे आज ह्या ठिकाणी सावंतवाडी एक शांततामय शहर ओळखलं जायचं, परंतु आज ह्या ठिकाणी शांततेचा भंग होताना दिसतोय. आज खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेला मोठ्या प्रमाणात पैसा वाटप होतोय, यापूर्वी झाला नव्हता आणि आता हे का होतंय याचा विचार खऱ्या अर्थाने इथले स्थानिक आमदार आणि अनेक वेळा ज्यांनी जनतेने संधी दिली त्या केसरकरांनी करणं गरजेचं आहे. निश्चितपणे लोकसभा विधानसभेला तुम्ही जे म्हणत होता ते आज शिवसेना सांगते किंवा शिवसेनेचे आमदार निलेश राणे ते दाखवून देत आहेत. काल सुद्धा त्यांनी मालवणमध्ये पोलिसांनी जी कारवाई केल्यानंतर तिकडे जाऊन सगळ्या गोष्टी समोर आणल्या. भाजपचेच काही पदाधिकारी पैसे वाटतायत असं त्यांनी दाखवून दिलं. आता तुम्ही निलेश राणेंना समर्थन करणार का या गोष्टीसाठी? एक गोष्ट, आम्ही निलेश राणेंना कधीच समर्थन केलेलं नाही. निलेश राणेंनी ज्या पद्धतीने भाजपचं पैसे वाटपाचं जे काही बॅग होती ती पकडून दिली, म्हणजे आज त्यांच्या सहकारी सत्ताधारी पक्षाचे सहकारी कशा पद्धतीने काम करतात हे उघडपणे निलेश राणेंनी दाखवलं. त्याबद्दल निलेश राणेंचं आम्ही कौतुक केलेलं आहे.
एक गोष्ट आहे, निलेश राणे सुद्धा आज म्हणजे निलेश राणेंचा पक्ष सुद्धा धुतल्या तांदळाचा नाही आहे. शिंदेगड सुद्धा मोठ्या प्रमाणात इथं 10-10 हजार रुपये मताला वाटप केलेलं आहे. त्या ठिकाणी अनेक ठिकाणी ज्या जिल्ह्यात वाटप करतोय, त्याच्यामुळे निलेश राणेंचा सुद्धा पक्ष तोच करतोय. अनेक वेळा इथं केसरकरांनी सुद्धा आव्हान केलं की पैशाला मतं घालू नका, पण ते केसरकरांनी सुद्धा सावंतवाडी शहरात काय केलं तर पैसे वाटप केले ना. मग ह्या गोष्टी होत राहत आहेत, पण आम्ही कुठच्याही समर्थनात उभे राहिलेलो नाही. निश्चितपणे धुतल्या तांदळाचे कोण नाही आहेत. भाजप असेल, शिवसेना, शिंदेची शिवसेना असेल, ती पैसे वाटप करते अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी केलेला पाहायला मिळतो. त्याचबरोबर आपले उमेदवार विजयी होतील असा विश्वास या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण सातलाईव्ह, सावंतवाडी. ठाकरे शिवसेनेच्या रुपेश राऊळ यांनी विजयाचा विश्वास तर व्यक्त केलेला आहे, पण या सगळ्या गोष्टींना ज्या सावंतवाडीच्या निवडणुकीमध्ये अनैतिक घडामोडी होतात त्यासाठी ज्या काही जबाबदार आहेत ते आमदार दीपक केसरकर असल्याचा आरोपसुद्धा त्यांनी केलेला आहे. दुसरीकडे निलेश राणे यांनी जे काही केलं आहे, ज्या घडामोडी ज्या मागच्या काही दिवसांमध्ये घडल्यात त्याचं त्यांनी कौतुकच केलं आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला त्यांनी असाही आरोप केला आहे की आमदार निलेश राणे यांनी जरी एका बाजूला पैशांच्या वाटपाला रोग लावला असला तरी त्यांचा पक्षसुद्धा हा पैसे वाटप करतोय. यासाठी त्यांनी थेट शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांचं सुद्धा नाव घेतलेलं आहे आणि याला सगळ्याला जबाबदार पुन्हा एकदा दीपक केसरकर यांनाच ठरवलेलं आहे. आता थेट जाऊयात वेंगुर्ला इथे आमचे प्रतिनिधी दीपेश परब आमच्याशी जोडले जात आहेत. दीपेशजी, एकंदरीत आता वेंगुर्ल्याचं वातावरण नेमकं काय आहे, मतदान कशा पद्धतीने सुरू आहे? निश्चितच आतापर्यंत शांततेतच मतदान सुरू आहे वेंगुर्ला शहराचा विचार केला तर. मात्र मतदानाचा जो टक्का आहे तो कुठेतरी दुपारनंतर संथ गतीने मतदान झाल्याचं पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीने निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार ओंकार उतारी यांच्याकडून आलेल्या माहितीनुसार वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीसाठी दुपारी 3:30 पर्यंत जे आकडे हाती आलेले होते त्यानुसार 57.80% मतदान हे झालेलं आहे. 10,115 पैकी आतापर्यंत फक्त 5,846 मतदारांनी मतदानाचा हक्क जो होता तो 3:30 वाजेपर्यंत बजावलेला होता. त्यामुळे दुपारच्या सकाळच्या सत्रात मतदानाची जी आकडेवारी होती ती चांगल्या पद्धतीने सुरू होती. मात्र दुपारच्या सत्रामध्ये कुठेतरी संथ गतीने मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. आता सुद्धा या ठिकाणी वेंगुर्ला प्रभाग क्रमांक 9 मध्ये एकाच नावाचे 2 मतदार हे त्या ठिकाणी असल्यामुळे जे मतदान घालण्यासाठी आलेले होते त्यांना कुठेतरी मतदानासाठी रोखलं गेलेलं होतं. त्या एका मतदाराला 4 वेळा मतदान केंद्रावर यावं लागलेलं होतं आणि चौथ्या वेळी ज्यावेळी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ज्यावेळी आदेश दिले त्याच्यानंतर त्यांना मतदानाचा हक्क बजावता आला. म्हणजे या सुद्धा काही टेक्निकल बाबींचे अडथळे जे होते ते सुद्धा मतदानामध्ये येत होते. एकाच नावाचे 2 जरी व्यक्ती असले तरी त्यांचा फोटो, त्यांचं वय बघून मतदान करायला देणं गरजेचं होतं. मात्र सरळ जे आतमधले मतदान केंद्रातले जे BLO होते त्यांच्याकडून त्याला मतदान नाकारण्यात आलेलं होतं. असे 3 वेळा ते येऊन गेलेले होते आणि चौथ्या वेळी त्यावेळी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी यात त्यांना आदेश दिलेले होते. त्याच्यानंतर त्यांना मतदान करायला देण्यात आलेलं होतं. एकंदरीत जर बघितलं तर आतापर्यंत शांततेतच मतदान हे वेंगुर्ल्यात या ठिकाणी पाहायला मिळतंय. प्रत्येक बूथवर कार्यकर्ते सकाळपासून ठाण मांडून आहेत. मतदारांना बाहेर काढण्याचा प्रयत्न होतोय. मात्र शेवटी 5:30 पर्यंत नेमका कितीवर आकडा जाईल हे नंतर आपल्या 5:30 नंतरच समजणार आहे. जुईली. दीपेश, एक हे विचारतो तुला तुझ्याच सांगण्यावरनं की वेंगुर्ला भाग जो आहे नगरपालिकेचा, तर तो असा एक मानला जातो की सिंधुदुर्ग मुळातच शांत प्रदेश आणि त्या शांत सिंधुदुर्गात शांततेची परंपरा अधिक ठामपणे जपणारं शहर म्हणजे वेंगुर्ला शहर, बरोबर, असं आपण मानतो आणि असा एक हे आहे, म्हणजे असा एक समज आहे सगळीकडे. हाच समज कायम ठेवणारच मतदान चालू आहे का? जसं सावंतवाडीत काही प्रकार आपण बघितले, कणकवली मालवणमध्ये काही तणाव निर्माण झाल्यासारखे वाटतात, असं काही आहे का? पूर्णपणे शांततेत, पूर्णपणे साधारण मतदान चालू आहे? निश्चितच पूर्णपणे जसं आपण म्हटलं तसं शांत वेंगुर्ला ही जी ओळख आहे ती कायम ठेवण्याचं आतापर्यंत तरी हे म्हणजे आतापर्यंतचं वातावरण आहे. शांततेत मतदान सुरू आहे. काही थोड्याफार प्रमाणात मतदान केंद्राच्या बाहेर उभे असलेल्या व्यक्ती किंवा
मतदान केंद्राच्या आतमध्ये जाणाऱ्या व्यक्तींवर काही थोड्याफार म्हणजे कमी प्रमाणात आक्षेप घेण्यात आलेले होते. मात्र मोठ्या प्रमाणात यामध्ये कोणत्याही मोठी भांडणं असतील किंवा मोठे काही एकमेकांवर आरोप असतील असे केले गेलेले नाहीये. प्रचाराच्या सुरुवातीपासूनच जर बघितलं तर शांततेत म्हणजे विकासाच्या मुद्द्यावरती जे सत्ताधारी दोन्ही पक्ष होते ते विकासाच्या मुद्द्यावरती आणि जे काँग्रेस असेल किंवा उबाटा असेल हे दोन जे पक्ष होते त्यांनी आपण काय करणार, काय देणार, हॉस्पिटल असेल, हॉस्पिटलच्या सुविधा असतील, आरोग्याच्या सुविधा असतील किंवा इतर नागरी सुविधा असतील याच्यावरतीच हा प्रचार सुरू होता. आणि आता पण सुद्धा आजच्या सकाळपासून मतदान प्रक्रियेत अनेक नेते मंडळी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. अनेक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुद्धा आज संपूर्ण भागात फिरत आहेत. तर त्या प्रतिक्रियेत सुद्धा कोणावर आरोप प्रत्यारोप किंवा अशा प्रकार हे झालेलं नाहीये. अतिशय शांततेमध्येच सुरू आहे. म्हणजे जसं सर तुम्ही म्हणालात तसं जसं सिंधुदुर्ग शांत म्हणून ओळखला तसं वेंगुर्ला सुद्धा आतापर्यंत शांततेत मतदान सुरू आहे. मोठा कोणताही प्रकार या ठिकाणी घडलेला नाहीये. फक्त काही क्वचित जे टेक्निकल जे काही मुद्दे असतील ते सोडले तर असं कोणतेही मोठे आरोप प्रत्यारोप किंवा कोणतीही मोठी भांडणं या ठिकाणी अद्यापपर्यंत झालेली नाहीये. त्यासाठी चौरंगी लढत आहे, बरोबर. चौरंगी लढतीमध्ये त्याच्यात खरीच चौरंगी लढत आता वाटते मतदानादरम्यान का प्रामुख्यानं तिघांमध्ये किंवा दोघांमध्ये सरळ लढत आणि अशी शक्यता दिसते. म्हणजे आत्ता ज्या तऱ्हेनं मतदान चाललं आहे आतापर्यंत त्यानुसार काही अंदाज बांधता येतो म्हणजे मतदारांकडनं मिळालेला प्रतिसाद किंवा प्रतिक्रिया लक्षात घेतल्या तर? खरं तर बघितलं तर सुरुवातीला वाटत होतं की ही लढत ही चौरंगी होईल. त्याच्यानंतर मात्र जसं प्रचार यंत्रणा पुढे गेली आणि आजच्या दिवसाचा जसा विचार केला तर ही तिरंगी लढत या ठिकाणी दिसते. कुठेतरी ठाकरे शिवसेना थोडीशी मागे पडल्याचं चित्र आहे. मात्र ज्या पद्धतीने वाटत होतं की दोन्ही सत्ताधारी पक्षांमध्ये ही लढत होईल, भाजप किंवा शिंदे शिवसेना या दोन्हीमध्ये प्रामुख्याने लढत होईल असं वाटत होतं. मात्र त्यामध्ये जे काँग्रेसचे उमेदवार आहेत विलास गावडे यांचा सुद्धा प्रभाव सध्या वेंगुर्ले शहरात दिसून येतोय. कारण दोन्ही सत्ताधारी पक्षांमध्ये जे विलास गावडे जे आहेत त्यांचं ज्या पद्धतीने आम्ही पूर्ण मतदारसंघात या संपूर्ण शहरात फिरतोय त्या पद्धतीने विलास गावडे हे काही त्यांचे जुने संबंध असतील, जुने घरगुती संबंध असतील, त्याचप्रमाणे त्यांनी त्या काळात म्हणजे विलास गावडे हे अगोदरपासून काँग्रेसच्या माध्यमातून राजकारणात आहेत वेंगुर्लेच्या आणि अनेक घडामोडी त्यांनी पाहिलेल्या आहेत किंवा अनेक वेंगुर्ल्यात ज्या पद्धतीने कोणाचा प्रसंग असो त्याला जाणं किंवा अशा पद्धतीने विलास गावडे त्या ठिकाणी असल्यामुळे त्यांचं सुद्धा नाव कुठेतरी ऐकू येतंय. समाजसेवेच्या आपल्या कार्यावरती जे शिंदे शिवसेनेचे आहेत नागेश गावडे ते या ठिकाणी नागरिकांसमोर जात आहेत आणि आपण 5 वर्षात केलेला विकास बदललेला वेंगुर्ल्याचा चेहरा या वरती दिलीप गिरप जे आहेत ते मतदारांसमोर जात आहेत. मात्र यामध्ये मतदार नेमका कोणाला कल देतात हे त्रिशंकू लढत सध्या जोरदार पाहायला मिळते. असा अंदाज लावणं कठीण होतंय की नेमकं कोणाचं पारडं जड आहे. मात्र सध्या ही लढत आहे ती त्रिशंकू आपल्याला पाहायला मिळते. तर म्हणजे गिरपांना ॲडव्हान्टेज म्हणावा तर असं आहे की ते माजी नगराध्यक्ष आहे, त्यांचा वावर सगळीकडे आहे या हद्दीत, पालिकेच्या हद्दीत. त्यानंतर मग विलास गावडे मला वाटतं कधी निवडणूक नसेल लढवलेली, परंतु त्यांचं कार्य आणि एक इमेज प्रतिमा यामुळे त्यांचं स्थान तिथे बऱ्यापैकी चांगलं आहे असं म्हणतोय. आणि नागेश गावडे शिंदे शिवसेनेचे ही अशा म्हणजे म्हटलं तर ही चौरंगीची लढत तिरंगी झालेली आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्ष म्हणजे एक पक्ष म्हणून राष्ट्रवादी आणि काँग्रेस या नगरसेवक पदाच्या निवडणुकीमध्ये ह्या पक्षाचेही काही उमेदवार आहेत. म्हणजे काँग्रेसचे साधारण 15 आहेत, राष्ट्रवादीचे 3 ते 4 आहेत. तर त्यांची काय परिस्थिती आहे नगरसेवकाच्या निवडणुकीत? राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार राष्ट्रवादी गटाचे 3 उमेदवार आहेत. मात्र जे महाविकास आघाडीतली जी राष्ट्रवादी आहे, शरद पवार राष्ट्रवादी यांचा एकही उमेदवार नगराध्यक्ष पदाचा नाही आहे किंवा नगरसेवक पदाचाही रिंगणात एकही उमेदवार नाहीये. त्याच्यामुळे आणि त्याचं जे नेतृत्व आहे या वेंगुर्ले शहरातील ते जे नितीन कुबल आहेत किंवा नम्रता कुबल त्या माजी नगराध्यक्ष होत्या नम्रता कुबल त्या या शरद पवार राष्ट्रवादीचं नेतृत्व या वेंगुर्ले शहरामध्ये करतात. त्याच्यामुळे त्यांचा एकही उमेदवार नसला तर त्यांची मतं नेमकी कोणाला जाणार हेही पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण त्यांचा सुद्धा एक मानणारा वर्ग आहे वेंगुर्ले शहरामध्ये. त्याच्यामुळे त्यांचा सुद्धा निर्णायक काय असेल, त्यांची जी मतं आहेत पारंपरिक जी मतं आहेत ती कोणाला जाणार
हे सुद्धा आपल्याला आगामी काळात दिसेल. मात्र अजित पवार राष्ट्रवादीकडून ते सुरुवातीला युतीच्या विषयावर होते, युती होईल आणि आपल्याला सीट मिळेल. मात्र युती झाली नसल्यामुळे त्यांनी आपले 3 जे जागा आहेत त्या या रिंगणात उतरलेल्या आहेत आणि सुशिक्षित अशा त्या तिन्ही उमेदवार आहेत, ॲडव्होकेट आहेत, त्याच्यात दुसरे 2 ॲडव्होकेट आहेत आणि एक पत्रकार जे क्षेत्रातील आहेत. त्याच्यामुळे त्यांना सुद्धा आगामी काळात कसा प्रतिसाद मिळतो हे सुद्धा पाहणं तेवढंच औत्सुक्याचं आहे. मात्र जर एकंदरीत बघितलं तर राष्ट्रवादी पक्ष थोडासा कुठेतरी बॅकफूटवर या ठिकाणी गेलेला पाहायला मिळतो. मात्र आगामी काळात नागरिकांचे कशा पद्धतीने त्यांना सपोर्ट असेल याच्यावरून त्यांचं शहरातील अस्तित्व हे या ठिकाणी सिद्ध होणार आहे. तर या सगळ्याबरोबरच आपण जर पाहिलं तर भाजपकडून नगराध्यक्षपदाचे उमेदवार दिलीप गिरप यांच्यासाठी मैदानात उतरले आहेत. ते म्हणजे एका बाजूने ती खिंड लढवत आहेत, ते आहेत मनीष दळवी जिल्हा बँकेचे अध्यक्ष, आणि दुसऱ्या बाजूने शिवसेनेचे नागेश गावडे जे आहेत नगराध्यक्षपदाचे उमेदवार, त्यांच्यासाठी खिंड लढवत आहेत शिवसेनेचे जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर. या दोघांची ताकद, या दोन्ही नेत्यांची ताकद यांच्या मागे कशा पद्धतीनं उभी आहे आणि त्याचा परिणाम या सगळ्या निवडणुकांवर कसा होताना आपल्याला दिसून येईल. सर्वप्रथम जर भाजपचा विचार केला तर जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्यावरील संपूर्ण जबाबदारी त्या ठिकाणचे वेंगुर्ले शहरातील आहे. प्रचाराच्या पहिल्या दिवसापासून सुरुवातीपासून आज मतदानापर्यंत मनीष दळवी हे वेंगुर्ल्यामध्ये ठाण मांडून आहेत. अनेक प्रचार यंत्रणा असेल किंवा कशा पद्धतीने प्रचाराची यंत्रणा हाताळली जावी, कशा पद्धतीने मतदारांना बाहेर काढता येईल, कशा पद्धतीने मतदार मतदान केंद्रापर्यंत पोहोचू शकतात याच्यावर बारकाईने लक्ष देऊन या ठिकाणी मनीष दळवी या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत. त्याच्याचबरोबर तालुकाध्यक्ष जे आहेत भाजपचे जे पप्पू परब हे सुद्धा या ठिकाणी प्रचार यंत्रणा हाताळत आहेत. जे बारीक सारीक जे मुद्दे आहेत कारण भाजपची जर संपूर्ण यंत्रणा बघितली जी जो त्यांची संघटनेची यंत्रणा आहे ती अगदी तळागाळात खालच्या तळागाळात यंत्रणा पसरलेली आहे. तालुक्यातील काही पदाधिकारी निरीक्षक म्हणून सुद्धा त्यांनी या ठिकाणी नेमलेले होते आणि ते निरीक्षक सुद्धा आतापर्यंत प्रत्येक त्या वॉर्डमध्ये ज्या वॉर्डमध्ये त्यांना जबाबदारी दिलेली होती त्या वॉर्डमध्ये ठाण मांडून आहेत. त्याच्यामुळे शिस्तबद्ध पद्धतीची रचना ही भाजपकडून पाहायला मिळते. दुसरीकडे जर बघितलं तर शिंदे शिवसेनेकडून सचिन वालावलकर यांनी आपल्या अस्तित्वाची लढाई केलेली आहे. कारण वेंगुर्ले शहरात मागच्या 4 वर्षात अधिकाधिक निधी कामात साधारणतः 135 कोटींचा निधी आपण या वेंगुर्ले शहरात आणल्याचा दावा हा सचिन वालावलकर यांनी केलेला होता आणि त्याचं त्यांनी नागरिकांसमोर एका पुस्तिकेच्या माध्यमातून सुद्धा त्याचं जे आहे ते ठेवलेलं होतं नागरिकांच्या समोर. आणि विकास निधी हा आमदार दीपक केसरकर यांच्याच माध्यमातून वेंगुर्ले शहरात आलेला आहे असं या ठिकाणी सिद्ध शिवसेनेकडून दावा करण्यात आलेला होता आणि याच जोरावरती ते आज मतदारांसमोर जात आहेत. मतदान तर त्यांनी हीच प्रचार यंत्रणा त्यांनी कायम ठेवलेली आहे. एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी सभा घेतलेली होती. बरीच महिला वर्ग त्या ठिकाणी उपस्थित होता. या ठिकाणी पालकमंत्री निलेश राणे हे सुद्धा भाजपच्या वतीने या ठिकाणी आज सुद्धा त्यांनी मतदानाचा आढावा घेतलेला आहे. मागे 4 ते 5 वेळा ते सुद्धा या ठिकाणी आलेले होते. त्याच्यामुळे जर दोन्ही पक्षांचं बघितलं तर नेते मंडळी सुद्धा या संपूर्ण रिंगणात उतरलेले आहेत आणि त्यांचा प्रभाव हा आगामी काळातच आपल्याला स्पष्ट होईल का त्यांचा केवढा प्रभाव हा मतदारांवर पडतो ते जोईल. या सगळ्या निवडणुकीमध्ये तो म्हणजे नागेश गावडे यांनी काही आरोप केले होते, ते सुद्धा थेट भाजपवर केलेले होते. भाजप पक्षाच्या या सगळ्या रणनीतींवर त्यांनी आरोप केलेले होते. भाजप फक्त कार्यकर्त्यांचा वापर करतो असं सुद्धा त्यांनी वक्तव्य केलेलं होतं. एकंदरीत हे आरोप कशा पद्धतीनं झालेत आणि त्याचा परिणाम काय होताना आपल्याला दिसतोय. निश्चितच नागेश गावडेंचा जर विचार केला तर नागेश गावडे हे सुरुवातीला भाजप पक्षाकडून नगरसेवक म्हणून निवडून आलेले होते आणि त्यावेळी प्रसन्न कुबल जे तत्कालीन नगराध्यक्ष होते कैलासवासी प्रसन्न कुबल हे या ठिकाणी उतरलेले होते आणि प्रसन्न कुबल यांनी जे आताचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत दिलीप गिरप यांना त्यावेळी त्यांचा राजकारणाशी कोणताही संबंध नसताना दिलीप गिरप यांना रिंगणात त्यांनी उतरलेलं होतं आणि नगराध्यक्ष म्हणून त्यांच्यासाठी मेहनत घेतलेली होती आणि त्यावेळी ते निवडून आलेले होते. यासाठी रवींद्र चव्हाण सुद्धा रिंगणात होते आणि त्यावेळी प्रसन्न कुबल आणि नागेश गावडे हे सुद्धा त्या संपूर्ण प्रक्रियेत होते. त्याच्यामुळे त्याच्यानंतरच्या काळात असं त्यांनी नागेश गावडेंनी आरोप केलेले आहे की आपल्याला विश्वासात घेतलं गेलं नाही गिरप यांच्याकडून. त्याच्यानंतर अनेक असे किस्से त्यांनी सांगितले, अनेक त्यांच्यावर आरोप केले की प्रसन्न कुबल यांना सुद्धा त्यांनी विचारले नाही असे सुद्धा आरोप कालच्या सभेत करण्यात आले. त्यामुळे साधारणतः एक जो
प्रसन्न कुबल यांना मानणारा सुद्धा मोठा वर्ग हा वेंगुर्ले शहरामध्ये आहे. त्याच्यामुळे त्याचा कशा पद्धतीने फरक पडतो त्यांच्या आरोपाचा हे आगामी काळात स्पष्ट होईल. मात्र ज्यावेळी दिलीप गिरप यांना या संदर्भात विचारण्यात आलं त्यावेळी त्यांनी आपली एक ठाम भूमिका जी पहिल्यापासून होती ती घेतलेली होती की मला कोणावर आरोप करायचे नाहीये, मी विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढतोय आणि पुढे सुद्धा विकासाच्या मुद्द्यावर लढेन. त्याच्यामुळे मला याला कोणत्याही आरोपाला उत्तर द्यायचं नाही किंवा मला समोरच्या व्यक्तींवर आरोप करायचा नाहीये असं त्यांनी आपलं ठाम सांगितलेलं होतं. नागेश गावडे यांनी आपण समाजसेवाच्याच मुद्द्यावरती आपण या निवडणुकीत लढतोय असं सांगितलेलं होतं आणि काही जे यांच्यावर गिरप यांच्यावर सुद्धा आरोप त्यांनी केलेले होते का क्रिकेटचा मुद्दा असेल किंवा आणखी बरेचसे वेंगुर्ले नगर परिषदेचे मुद्दे असतील, वैयक्तिक काही त्यांचे विषय असतील ते सुद्धा त्यांनी या सभेत मांडलेले होते. त्याच्यामुळे आगामी काळात आपल्याला हे स्पष्ट होईल की नेमका याचा परिणाम काय होतो हे स्पष्ट होणार आहे. या संदर्भातले प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्याकडनं जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आता पुन्हा एकदा जाऊयात मालवणमध्ये आमदार निलेश राणे यांनी पोलीस निरीक्षकांची भेट घेतलेली आहे. ती नेमकी कशा संदर्भात आणि या भेटीदरम्यान निलेश राणे यांनी पोलीस निरीक्षकांशी नेमकी काय बातचीत केली आहे जाणून घेऊया. निवडणूक अधिकाऱ्यांना भेटून त्यांचं म्हणणं असं आहे की जो अहवाल समितीकडे जो अहवाल दिला त्याच्याबद्दल त्यांनी काही प्रकार शब्द काढला नाही. रिपोर्ट म्हणजे जो काही अहवाल आहे तर त्यांनी आम्हाला हे स्पष्ट केलं की ते पब्लिक डॉक्युमेंट आहे. पण जर ते पब्लिक डॉक्युमेंट असेल तर ते आमच्यापर्यंत अजून आलेलं नाही. त्यांनी सांगितलं की तुमची कारवाई वेगळी आहे आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची कारवाई वेगळी आहे. त्याच्यामध्ये आम्ही दोन सेपरेट दिशेने चाललेलो. तर म्हणजे FIR करायची पंचनाम्यामध्ये त्यांची पण सही आहे प्रोसिजर. आता साहेब आता एक FIR आपण केली ही जी काय मोटर ऍक्ट आणि तो जो काय दुसरा 171. तर आता जो ज्याच्यामध्ये पैसे पकडले गेले त्याला तर तुम्ही सोडून दिला असेल कारण का त्याच्यावर अजूनपर्यंत FIR झालेली नाही. तर आपण त्याच्यावरती FIR करणार आहात का? आणि आपण त्याच्यामध्ये आपल्याला काय आढळलं की अजून आता बघा पूर्वीच अजूनपर्यंत विजय केनोडेकरला आपण एकदाही बोलवलेलं नाही. माझ्यावर आपण म्हणजे डिपार्टमेंटने FIR केली. मला मान्य आहे, चला ठीक आहे तुमच्यावर प्रेशर असेल तुम्ही माझ्यावर FIR केली. पण विजय केनोडेकर एकदाही चौकशीला पण आलेले नाही. आता ह्या प्रकरणामध्ये पण तसंच होणार असेल तर आम्हाला सांगून टाका, नाहीतर आम्हाला काय बघा साहेब आता आम्हाला कोर्टात जायशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. सगळ्या बाजूनी आम्हाला कळतंय की बघा तुम्ही इकडे कुठेच चुकत नाही पण प्रेशरमध्ये काही गोष्टी होत आहेत. या गोष्टी कोण नाकारू शकत नाही. तर FIR होणार आहे किंवा नाही होणार. जर आपण मागे आवाज काल नाकाबंदी दरम्यान जी रेस्पॉन्स होते की आमच्या पोलिसांनी त्या मॅडम प्राईज पडला आणि निवडणूक आयोगाची प्राईज पण जप्त केली. आणि त्यानंतर त्यांनी आज ROC तुम्ही जवळ आज मी रिपोर्ट जिल्हा पाहिले आणि त्यांचा जसं रिप्लाय येतो त्याच्यामध्ये काय म्हणजे कॉग्निजिबल काय असेल तर ते आमच्याकडे दाखल करणार आणि आम्ही रजिस्टर. आता साहेब माझा विषय वेगळा आहे. 10 नंतर हे पैसे पकडले, 10 अगोदर पकडले असते तर कायदा बदलला असता. ती गोष्ट 10 अगोदरच पकडले आहे. नाही कधी कोणाला पैसे नाही मग पोलीस स्टेशन मध्ये किती वाजता आणलं? नाही ते रक्कम जप्त करून ते ठेवण्यासाठी आणले होते. नाही त्यांना पकडलं साहेब किती 8:30 वाजताच्या दरम्यान मला फोन आला की ते पैसे. तुम्हाला फोन आला पण तोपर्यंत मग तुम्हाला असं कुठे सुमोटो केस करावी असं काही तुम्हाला वाटलं नाही? किंवा आपण कसं करतो जिथे आरोपी पकडले गेले नाहीत तिथे काय म्हणतात त्याला अनॉनिमस काय म्हणतो त्याला मराठीमध्ये शब्द काय की अज्ञात आरोपींवर तुम्ही FIR नोंदवता. मग एक सुमोटो आपण का नोंदवली नाही? 8:30 वाजता जसं मला फोन 9 वाजता व्हेरिफाय केलं मी आरवना फोन केलं की तुमचं डायरी किती वाजता झाली? गुन्ह्याची डायरी असेल ना साहेब? नाही आमच्या डायरी फ्लाईंग स्क्वॉडलाच आम्ही अप्रोच करू. साहेब काही असलं तरी पोलीस स्टेशन मध्ये गाडी आली मग त्याची डायरी तर व्हायला पाहिजे होती. पोलीस स्टेशन मध्ये साहेब कसं आहे ती गाडी जे तिकडे पंचनामा झाल्यानंतर ती ह्याच्यामध्ये प्रेझेंटमध्ये ठेवण्यासाठी पंचनाम्यामध्ये साहेब आपल्या डिपार्टमेंटची पण सही आहे. हो मग डायरी का नाही केली? फ्लाईंग स्क्वॉड साहेब माझ्या फक्त प्रश्नाची उत्तरं द्या. आपण डायरी का नाही केली?
सर फ्लाईंग स्क्वॉडमध्ये ऑथॉरिटी फक्त आमच्या एक अंमलदार त्यांच्यामध्ये असतो. फ्लाईंग स्क्वॉड हे आरओच ताब्यात असतं. आता बघा हेच वाक्य तेही म्हणतायत की हे पोलीस डिपार्टमेंटच्या हद्दीत असत. नाही साहेब, रेकॉर्डेड आहे. मी एकटा कुठे जात नसतो, हे सगळं रेकॉर्डेड आहे. हे जे वाक्य तुम्ही म्हटला ना तेच वाक्य ते म्हणतायत, त्याच्यामध्ये बदल काही नाही. माझं साहेब एवढंच म्हणणं आहे की तुम्ही साधी डायरी सुद्धा त्याच्याबद्दल बनवली नाही. ती का बनवली नाही वगैरे मला सगळी कारण माहिती आहेत, पण मला आता त्याच्यामध्ये पडायचं नाही. तर आता साहेब आपली पुढचं पाऊल काय? सर मी आरओची पुन्हा एक पाठपुरावा करतो. आता म्हणजे पत्र आज उद्या देतो की जे काही आहे तर आज काल आम्ही पत्र देतो किंवा परवा आपण त्याच्यामध्ये फ्लाईंग स्क्वॉड त्याच्यामध्ये टाकता आम्हाला जो काय अहवाल आहे आणि जे काही तुमचे जे म्हणणे आहे ते आम्हाला लगेच सादर करा. मी त्यांनी रिमाइंडर करतो. त्यांचं म्हणणं त्यांनी ऑलरेडी सादर केलेलं आहे तिकडे अहवाल समितीकडे. हा तेच त्यांचे अहवाल आल्यानंतर ते आमच्याकडे दाखवले ना. मग तुम्ही वाट बघणार साहेब? नाही म्हणजे त्यांनी पुढच्या वर्षी पाठवलं तरी काय? म्हणजे न्यू इयर वगैरे सगळं करू, नाही त्यांना मी सर रिमाइंड सगळे सेलिब्रेशन झाले पाहिजे, क्रिसमस वगैरे. त्यांना सर रिमाइंड करतो. तुम्ही रिमाइंड करताय साहेब, तोपर्यंत मला म्हातारा व्हायला लागेल. अर्धा तर केलाच आहे, तुम्ही पूर्णपणे व्हावं लागेल. साहेब असं करू नका. लोकांचा तुमच्यावर विश्वास आहे. या युनिफॉर्मला फार किंमत आहे साहेब, या युनिफॉर्मला फार किंमत आहे. मी तुमच्यावर अजिबात आरोप करणार नाही, कारण का मला माहिती आहे काय चाललंय ते. तुम्ही याच्यामध्ये चुकलेलं नाही. फक्त डिपार्टमेंट दबावाखाली आहे असं चित्र महाराष्ट्रामध्ये जाता कामा नये. डिपार्टमेंट दबावाखाली असतं तर काल नाकाबंदीमध्ये पैसे आम्ही पकडले. साहेब नाकाबंदीमध्ये पैसे पकडले तुम्हीच म्हणताय ना, स्क्वॉडनी पकडले, तुम्ही नाही पकडले. नाही आता काय म्हटलं तुम्ही? नाकाबंदीमध्ये पैसे पकडले स्पेशल स्क्वॉडनी. स्पेशल स्क्वॉड तुमचा होता का? नाकाबंदी एक मिनिट स्पेशल स्क्वॉड एक मिनिट स्पेशल स्क्वॉड आपला होता नाही, बरोबर. मग ती जबाबदारी पोलीस डिपार्टमेंटवर तुम्ही धरू शकत नाही. मग तुम्ही काय म्हटलात? मग ही पोलीस डिपार्टमेंटची जबाबदारी नाही. तुम्ही पंचनाम्याची डायरी केली नाही, पोलीस डिपार्टमेंटनी केलेली नाही. स्पेशल स्क्वॉड हा तुमचा नाही, तो निवडणूक अधिकाऱ्यांचा. मग पोलीस याच्यावर जबाबदारी आणि आपलं हे का करते, कौतुक का करते? नाकाबंदी दरम्यान आम्हाला पकडल्यानंतर लगेच आम्ही इन्फॉर्म केलं. अहो साहेब, इन्फॉर्म केलं पण काही त्याच्यावर कारवाई केली नाही. मी 12:30-1 वाजता मी आलोय, तोपर्यंत तो पुरा पिकलेला बसला होता इकडे. बघा साहेब, आपण कारवाई केली नाही हे तथ्य किती जरी तुम्ही लपवायचा प्रयत्न केला तरी ते लपणार नाही. तुम्ही आता स्वतः म्हटलात की स्पेशल स्क्वॉडनी कारवाई केली, म्हणजे त्याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट आलेला नाही. ऐकून घ्या, तुम्ही डायरी मेंटेन केली नाही, पोलीस डिपार्टमेंट आलेलं नाही. आता हे सगळं तुम्ही लवकरात लवकर करावं निवडणूक अधिकाऱ्यांना विचारून, एवढीच आमची मागणी आहे. त्याच्या अजूनपर्यंत जसं पोलीस डिपार्टमेंट वागताय ना तसं कृपया करून वागू नका. लोकांना या युनिफॉर्मवर आधार वाटतो, या युनिफॉर्मचा आधार आहे म्हणून तुमचा साहेब मी हे करतो. तुम्हाला आपल्याला विनंती करतो की तुम्ही मला ह्याच्यावर योग्य ती कारवाई लवकरात लवकर करा. ते होणार काहीच नाही मला माहिती आहे, तरी तुम्ही करा अशी विनंती करतो आणि ती लवकरात लवकर करा. आणि आता जरा पेट्रोलिंग मध्ये राहा. आज आपण काहीतरी गडबड करायच्या प्रयत्नात तुमच्यासाठी नाही तर हे कारण देऊन माझ्यावर केस करू नका. जे झालं ते सगळ्यांच्या समोर झालं. मला माहिती आहे हे सगळे दडपणाखाली आहेत. कारवाई काही संबंधित आरोपींवर होणार नाही. हे सगळी म्हणजे ढकलाढकली आहे किंवा एकमेकावर ढकलण्याचे प्रकार होणार आणि ते आता सिद्ध झालं. माझं जे PI साहेब आहेत त्यांच्यावर काही आक्षेप नाही. मला ते चांगले अधिकारी आहेत. त्यांचं काम इतर वेळेला अतिशय चांगलं आहे मालवणमध्ये आणि इतरही जिथे जिथे ते होते त्यांनी प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न केला. PI साहेबांवर माझा अजिबात आक्षेप नाही किंवा DYSPवर पण नाही. पण जे दडपण आहे ते स्पष्ट दिसतंय. ते कोणाचं दडपण आहे आता मला काय वेगळं सांगायची काही गरज नाही. मी जेव्हापासून म्हणायला सुरुवात केली की कोकण हायजीनपासून सगळं हे माझ्यावर लक्ष होतं. टार्गेट करण्यामध्ये आपल्याला कुठेही कमी पडता कामा नये अशी सगळी चर्चा त्यांच्या ऑफिसमध्ये रंगायची, जी आम्हाला बाहेर कळायची. आणि म्हणून ती चर्चा कोण करत होतं ते सगळं मला माहिती आहे. डिपार्टमेंट कसं वागणार आहे तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. होणार काहीच नाही. आरोपी सुटलेले आहेत. फक्त गाड्या तुम्हाला ज्या काही जप्त दिसत आहेत ते काही तासात सुटतील कदाचित. आता मी इथून बाहेर पडलो तर काही तासामध्ये कदाचित त्याही सुटतील. आणि निवडणूक अधिकाऱ्यांचं काय उत्तर होतं हेही आपण ऐकलं. त्यांनी तिकडे झाकायचा प्रयत्न केला, इकडे ह्या साहेबांनी झाकायचा प्रयत्न केला. त्या झाकाझाकीमध्ये प्रकरण हे दाबलं जाणार. हे सगळे जे कोण पैसे वाटणारे होते, क्रिमिनल होते, जे काय घेऊन फिरत होते सगळे
बिना नंबर प्लेटची गाडी स्मगलिंगची फिरवत होते. ते सगळे मोकाट आहेत आज. ते त्या प्रक्रियेमध्ये गेले ते परत त्यांच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी. ठीक आहे, माझी काही हरकत नाही. मी माझे प्रयत्न करणार. जसं मी तुम्हाला सांगितलं, जे कोण ज्यांचा रोल मला वाटला की ह्याच्यामध्ये आहे या केसमध्ये, तर तसं मी वकिलांशी बोलून त्याच्यावरती काय फाईल करता येईल, सेशन कोर्टात फाईल करायचंय किंवा हायकोर्टात फाईल करायचंय, मी माझ्या वकिलांबरोबर बसून त्याच्यावरती आता बाकीचं पुढचं जे काय ते त्यांच्याबरोबर बसून डिस्कस करून पुढचं पाऊल टाकेल. एक प्रश्न आहे. आमदार निलेश राणे यांनी मालवणात पोलीस निरीक्षकांची भेट घेतली, त्यांच्याशी संवाद साधला. जे सगळं प्रकरण मध्यरात्री घडलं होतं त्याबाबतही त्यांनी त्यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर त्यांनी संवादसुद्धा साधलाय. याबाबतच अनेक मुद्दे त्यांनी समोर मांडलेले आहेत. ते म्हणजे निवडणूक आयोग आणि पोलीस एकमेकांवर जबाबदारी ढकलतायत आणि पोलिसांवर दबाव असल्याचा सुद्धा आरोप यावेळी आमदार निलेश राणे यांनी केलेला आहे. ढवळीकर सर, या मुद्द्यावर मी तुमच्याकडे येते. ही सगळी प्रतिक्रिया आपण ऐकली, घडामोडी आपण दिवसभरापासून पाहतोय, अनेक गोष्टी यामध्ये आहेत, त्याचे अर्थ वेगवेगळे लावले जाऊ शकतात. हे सगळं जेव्हा आपण पाहतो तेव्हा नेमक्याचा अर्थ काय काढू शकतो? अर्थ यांनी काढलेलाच आहे, म्हणजे निलेश राणेंनी अर्थ काढलेलाच आहे. त्यांना हेही दिसतंय की ते बऱ्याच प्रमाणात गैरप्रकार उघडकीस आणण्याच्या प्रक्रियेत आहेत. पोलीस स्टेशनमध्ये जात आहेत, निवडणूक अधिकाऱ्यांशी बोलत आहेत सगळ्या, परंतु याची निष्पत्ती काय होणार आहे हे त्यांच्याच तोंडून आलं आहे, काही होणार नाही म्हणून. हां, त्यामुळे दुर्दैवी आहे, हे त्यांच्याच तोंडी आलं आहे, काहीही होणार नाही आहे. पण एक गोष्ट अशी आहे की किमान कारवाई करणं आपल्या हातात नाही आहे. पण मग जर काही चुकीचं चाललेलं असेल, व्यवस्थेच्या विरोधातली काहीतरी गोष्टी चाललेली असतील आणि त्या जमतील तेवढ्या उघडकीस आणूया, जमतील तेवढी त्या अधिकारिणीच्या नजरेला ते गोष्ट आणून देऊया. ते असंही सांगतायत की त्या पोलीस अधिकाऱ्यांना की मला माहिती आहे तुमचं डिपार्टमेंट दबावाखाली आहे. बरोबर. किती जण ते दोषही देत नाही आहे. त्यांच्या या अगोदर त्यांनी ठिकठिकाणी मालवणमध्ये किंवा इतर ठिकाणी केलेल्या कार्याचं ते कामाचं ते कौतुकही करतायत, म्हणजे ते चांगले अधिकारी आहे हेही ते सांगतायत. आणि तरी त्यांनी आपला निराश न होता किंवा त्यांनी हार मानलेलं नाही, ते आपलं काम करत आहेत. एक महत्त्वाचा मुद्दा ते बोलले इथं की लोकांना वर्दीबद्दल, युनिफॉर्मबद्दल आदर वाटतो, तो आदर तुम्ही घालवू नका. हा त्यांचा मुद्दा खूप गांभीर्यानं घेण्यासारखा आहे, म्हणजे सगळ्यांनीच घ्यायला पाहिजे की ह्या सगळ्या प्रक्रियेत काय होतं की पोलीस हे खरं तर स्वायत्त डिपार्टमेंट असतं. जरी ते गृहमंत्र्यांच्या अखत्यारीत जरी असलं तरी पोलीस खातं हे स्वायत्त असतं. IPS पोलीस अधिकारी हे स्वायत्तपणे आपल्या मेरिटप्रमाणे, सद्बुद्धीप्रमाणे आणि कायद्यातील तरतुदीप्रमाणे काम करणं हे त्यांनी अपेक्षित असतं. दुर्दैवानं आज त्या पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर एक आमदार सांगतायत की मला माहिती आहे तुम्ही दबावाखाली आहात, आणि तो अधिकारी असं म्हणत नाही आहे की तुम्ही चूक आहात, मी दबावाखाली नाही आहे, मी माझं कर्तव्य बजावतोय आणि कायद्यातील तरतुदीनुसार मी कारवाई करतोय, हे त्यांना सांगण्याची हिंमत त्या अधिकाऱ्यामध्ये नव्हती. ही चिंतेची गोष्ट आहे. म्हणजे ह्यातनं निवडणुकांच्या निमित्तानं दबाव घेऊन पोलीस खात्यासारखं महत्त्वाचं खातं दबावाखाली येऊन आपली कार्यक्षमता गमावून बसतं की काय, हे इथे मला महत्त्वाचं वाटतं. आणि तसं जर झालं तर मग त्या युनिफॉर्मबद्दल किंवा त्या वर्दीबद्दल लोकांना जो आदर वाटतो किंवा थोडा मी म्हणेन त्याला ॲड करेन की भीतीयुक्त आदर असतो, म्हणजे काही गैर केलं तर पोलीस कारवाई करतील, ही एक भीती असते आणि ती असायलाही पाहिजे. समाजात चांगल्या सामाजिक स्वास्थ्याच्या दृष्टीनं ही भीती असायला पाहिजे. ती भीती ह्या प्रक्रियेतनं पुन्हा असेच जर प्रकार घडत राहिले की एखादा राजकीय नेता पोलिसांच्या समोर जातो आणि त्यांना सांगतो की तुम्ही दबावाखाली आहात, सत्ताधाऱ्यांच्या किंवा कुणाच्या तरी XYZ घटकांच्या दबावाखाली तुम्ही आहात, आणि तो पोलीस अधिकारी त्याचा प्रतिवाद करत नाही की नाही मी दबावाखाली, मी तुम्हाला कारवाई करून दाखवतो, कायद्यानुसार कारवाई होईल असंही ते सांगत नाही, ते फक्त गप्प बसतात. आणि ते जे काही मुद्दे आणतायत की हे आम्ही केलं ते आम्ही केलं, तर ती कारवाई तुम्ही केलीच नव्हती. ती फ्लाईंग स्क्वॉड म्हणजे त्या निवडणूक आयोगाने त्यांनी केली कारवाई, तुम्ही काय केलं ते सांगा असं ते म्हणतायत आणि ते सांगायला त्या अधिकाऱ्याकडे उत्तर नाही आहे.
ही परिस्थिती युनिफॉर्मचा आदर कमी करणारीच दिसते बरोबर. आणि ते लक्षात आणून देत आहे. त्यानंतर ते परत मीडियासमोर जाऊन वार्ताहरांसमोर जाऊन त्यांनी तेच सांगितलं की यातनं काही होणार नाही आहे, मला माहिती आहे. मघाशी मी जे म्हटलं होतं की निवडणुकीची प्रक्रिया चालू असताना, प्रचाराची प्रक्रिया चालू असताना जे कोणी चुकतात, अधिकारी, नेते, सगळ्यांवर गुन्हे दाखल होतात किंवा काही अधिकाऱ्यांचं निलंबन होतं, काही अधिकाऱ्यांवर कारवाई होईल असं आश्वासन दिलं जातं आणि जेव्हा निवडणुका मतदान होतं, निकाल लागतात, मतमोजणी पूर्ण होते, सत्ता येते, त्यानंतर सगळं मागचं विसरलं जातं आणि पुढची कारवाई काही होत नाही. निलंबित झालेला अधिकारी कधी येऊन कामावर हजर होतो हे कुणालाही कळत नाही. निलंबनाची बातमी असते, निलंबित झालेला अधिकारी पुन्हा कामावर हजर झाला ह्याची बातमी कधी येत नसते, कारण कोणाला कळत नसतं. त्यामुळे ह्या गोष्टी ह्या व्यवस्थेतल्या त्रुटी आहेत. म्हणजे ह्या निमित्तानं आज निलेश राणे किंवा इतर नेते मंडळी जे काही करतायत त्यातनं व्यवस्थेतल्या, निवडणूक यंत्रणेतल्या त्रुटी लक्षात येत आहेत. आणि मी म्हणेन की व्यापक जर आपण विचार केला, हे फक्त सिंधुदुर्गात घडतंय का? नसेल. मला वाटतं रत्नागिरीत म्हणा, रायगडमध्ये म्हणा, सगळीकडे महाराष्ट्रात हेच घडत असेल. आता एवढंच आहे की बहुतेक राज्यात युती आहे आणि इथे सिंधुदुर्गात युती नाही आहे, म्हणून हा कडवेपणा जास्त आला आहे. नाहीतर काय झालं आहे तर महायुती आणि आघाडी सर आपण यावर बोलूयाच, पण एक महत्वाची घडामोड आपण पाहणार आहोत. पण अगदी काहीच वेळात आपण कणकवलीत जाणार आहोत, तिथं जिल्हाधिकारी आलेले आहेत. ते नेमकं काय म्हणालेले आहेत ते आपण पाहणारच आहोत. त्यांच्याशी संवाद साधला आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. पुन्हा एकदा सर मी तुमच्याकडे येते. आपण हा मुद्दा बोलत होतो की आमदार निलेश राणे यांनी ज्या पद्धतीनं पोलिसांशी संवाद साधला होता, त्यानंतर त्यांनी काही प्रतिक्रिया सुद्धा दिलेल्या आहेत, त्याबद्दल आपण बोलत होतो. तोच मुद्दा होता की याचा प्रतिवाद करणं म्हणजे तुम्ही चुकताय असं निलेश राणेंना पोलीस अधिकारी सांगू शकले नाही किंवा ते कोणी निवडणूक अधिकारी किंवा ते सांगू शकले नाही. त्यामुळे त्यांचा आरोप कायम, त्यांचा दावा कायम राहतो की नाही आहे कारवाई करत आणि होणार नाही आहे काही. त्यामुळे मग ही सगळी निवडणूक प्रक्रिया होईपर्यंत ते तेच म्हणतात मी म्हातारा झाल्यावर करणार का, किंवा तोपर्यंत मी म्हातारा होईल म्हणून, अर्धा झालेलोच आहे म्हणतात ते. म्हणजे ह्या असं जर एखाद्या आमदाराला जर ही परिस्थिती आमदारावर येत असेल तर मग आमदार नसलेल्या किंवा नगरसेवक नसलेल्या राजकीय नेत्याची काय अवस्था होईल आणि त्याच्याही पुढे सामान्य स्तरावर जीवन जगणाऱ्या कार्यकर्त्याची काय अवस्था होईल. उद्या त्या कार्यकर्त्यावरचा अन्याय कोण दूर करेल किंवा त्या कार्यकर्त्याला न्याय मिळेल याची खातरजमा कोण करेल. आज निलेश राणे हतबल दिसतात, उद्या चित्र पालटलं नितेश राणे हतबल दिसतील किंवा दीपक केसरकर हतबल दिसतील किंवा वेगळ्या काँग्रेसमधले कोणी हे होईल. म्हणजे ज्याची सत्ता किंवा जो सत्तेत आहे तो पारधी, त्याच्या हाती सत्ता, असं झालं तर ही यंत्रणेच्या सक्षमतेबाबत खूप मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि हा फक्त सिंधुदुर्गातला किंवा निलेश राणेचा विषय नाही आहे, हा विषय पूर्ण राज्यातली निवडणूक यंत्रणा किंवा पूर्ण देशातली निवडणूक यंत्रणा सक्षम आहे की नाही हा प्रश्न यातनं निर्माण होतो. केंद्रीय निवडणूक आयोगाबाबतही मध्यंतरी असेच अनेक आरोप झाले. मुख्य आयुक्त जे आहेत ज्ञानेश कुमार, त्यांच्यावरही आरोप झाले की जे सत्ताधारी किंवा व्यवस्थेच्या बाजूनं निर्णय करतात, आयोग करतो वगैरे, अशा तऱ्हेचे आरोप झाले. आज तसेच आरोप इथे पोलिसांवर होत आहेत ह्या सिंधुदुर्गातल्या राजकीय नेत्यांकडनं. त्यामुळं ही आरोपांची याचं सत्र अशाच तऱ्हेनं चालू राहता कामा नये आणि ह्या व्यवस्थेमध्ये काहीतरी सुधारणा व्हायला पाहिजे. ती जर नाही झाली तर मग ह्या निवडणुका येतील जातील आणि सगळंच अधपतन चालू राहील. ते रोखायला पाहिजे. ते रोखणारा कोणीतरी नेतृत्व तरी यायला पाहिजे, सक्षम नेतृत्व तरी यायला पाहिजे आणि हतबलता जी समाजातली आहे ती याच्यातनं दूर व्हायला पाहिजे असं मला वाटतं. तर ह्या सगळ्या प्रक्रियेचं, ह्या सगळ्या आरोप प्रत्यारोप तक्रारी करणं ह्याचा काहीतरी उपयोग होईल आणि त्याचा आउटकम काहीतरी येईल त्याच्यातनं. ज्या पद्धतीनं निलेश राणे यांनी हा विषय हाताळलाय किंवा त्याचा पाठपुरावा करतात तो कितपर्यंत जाईल, त्याला किती यश मिळेल हे आपल्याला काही दिवसातच समजणारच आहे. पण त्यापूर्वी सावंतवाडीतून काही महत्त्वाचे अपडेट आपण पाहणार आहोत. लव परब यांनी मतदानाचा एकंदरीत आढावा घेतलाय. पाहूयात लव परब नेमकं काय म्हणतात. सावंतवाडी नगर परिषदेचा सकाळपासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून शांततेत एकदम मतदान या ठिकाणी सुरू आहे. प्रत्येक उमेदवार व उमेदवारांचे कार्यकर्ते पदाधिकारी ठिकठिकाणी ठाण मांडून बसले आहेत. मतदार राजा कसा बाहेर येतो आणि कशा प्रकारे मतदान करतो हे प्रत्येक आपल्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत.
दुपारपर्यंत बघितलं तर एकूण 40% या ठिकाणी मतदान झालं होतं. तर 3,117 महिला व 3,811 असे पुरुष मिळून 7,756 एवढा मतदाराने आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. संध्याकाळपर्यंत किती टक्के मतदान होतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. प्रत्येक उमेदवाराचे कार्यकर्ते म्हणा, पदाधिकारी म्हणा, मतदार राजाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदान करून घेण्यासाठी प्रयत्न करतात. संध्याकाळपर्यंत किती टक्के मतदान होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कोकणसार लाईव्हसाठी लव परब, सावंतवाडी. आपण मतदानाचा आढावा पाहिलेला आहे सावंतवाडीतला, पण एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते ते म्हणजे सावंतवाडीत पुन्हा एकदा मोठा राडा झालाय आणि भाजपची गाडी पकडल्याची माहिती समोर येते. प्राथमिक माहिती आहे, याबाबत अधिक माहिती आम्ही आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांच्याकडून जाणून घेणार आहोत. पुन्हा एकदा भाजपची गाडी पकडण्यात आलेली आहे, ती नेमकी कोणी पकडली आहे, नेमकं काय झालेलं आहे, या सगळ्याचा सविस्तर आढावा आपण घेणार आहोत. ढवळीकर सर, एकंदरीत आपण या सगळ्या घडामोडी पाहतोय. सकाळी पहिल्यांदा संजू परब यांनी आरोप केला होता, शिवसेनेचे ते जिल्हा प्रमुख आहेत. त्यानंतर आपण पाहतोय की सावंतवाडीतच गाडी म्हणजे राडा झाला होता. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी, शिवसैनिकांनी भाजपला रोखलेलं होतं. त्यानंतर पैशांच्या वाटपावरून हा राडा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आता पुन्हा एकदा संध्याकाळी म्हणजे 3 टप्प्यात ह्या तिन्ही घडामोडी घडताना आपल्याला दिसतात. आता शेवटचा काही मिनिटं शिल्लक आहेत आणि त्यामध्ये ह्या सगळ्या घडामोडी घडताना दिसतात आपल्याला. काय वाटतं एकंदरीत सावंतवाडीचं हे सगळं राजकारण, त्यामध्ये हे पकडण्यात येत असलेले पैसे, दुसरीकडे स्वतः आमदार दीपक केसरकर असं सांगतायत की ज्यावेळी निवडणूक सुरू आहे त्यावेळी अशा पद्धतीनं पैसे वाटप केले जातात. हे फार दुर्दैवी आहे. ती खंतसुद्धा त्यांनी व्यक्त केलेली आहे आणि याचा मोठा परिणाम हा निवडणुकांच्या निकालावर होताना सुद्धा ते सांगतायत. हो, ते मघाशी दुपारी स्पष्ट बोलले, सकाळीसुद्धा स्पष्ट बोलले की निवडणुकीच्या दिवशी म्हणजे ते 1-2 मुद्दे त्यांनी काढले की पैशांचं वाटप हा मुद्दा होता आणि निवडणुकीच्या दिवशी बाहेरचे काही लोक, काही घटक इथं आलेत, त्यांना का नाही बाहेर काढत किंवा त्यांचं काय काम इथं, म्हणजे निवडणूक प्रक्रियेत कुणीतरी सावंतवाडीच्या निवडणूक प्रक्रियेत, मतदान प्रक्रियेत कोणीतरी येऊन हस्तक्षेप करतोय अशा तऱ्हेचं त्यांना सूचित करायचं होतं. ते करत होते. त्यामुळे ह्या गोष्टी अजब वाटतात. म्हणजे सावंतवाडीनं हे कधी बघितलं आहे का? मला नाही वाटत की अशा तऱ्हेचं सावंतवाडीने, म्हणजे 3 प्रकार आज घडले एका दिवसात. आपण मतदान अजून संपलेलं नाही आहे मतदान, त्यामुळे आत्तापर्यंत आपण 3 प्रकार बघितले अशा तऱ्हेचे. आणि संशयाची टोक, संशयाची सुई जिथं जाते तिथनं पुन्हा एकदा सांगतो की तिथनं काहीच प्रतिसाद येत नाही आहे. त्यामुळे ती सुई तशीच राहते. ज्या दिशेनं ती संशयाची सुई गेलेली आहे, म्हणजे पैसे वाटपाबाबत असो किंवा काही गैरप्रकार करण्याबाबत असो किंवा इतर काही आक्षेपार्ह घटक इकडे येऊन काहीतरी करण्याबाबत असो, ज्याचा निवडणुकीशी संबंध आहे किंवा निवडणुकीची प्रक्रियेशी संबंध आहे, हे चालू असतानाही त्या बाजूनं जिथे संशयाची सुई रोखलेली आहे तिकडनं काही स्पष्टीकरण येत नाही, खुलासा येत नाही. त्यामुळे हे मला जरा संशयास्पद किंवा गोलमाल किंवा थोडंसं असं स्पष्टता येत नाही आहे या परिस्थितीत. आपण वेगवेगळे नेत्यांच्या माध्यमातून, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जी माहिती समोर येते, आपलं काम काय प्रसिद्धी माध्यमाचं, ती माहिती जी आपल्याकडे येते ती माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं. तशा आज 3 घटना घडल्या, आपण तिन्ही घटना पोचवल्या. तिकडे निलेश राणे काय करतायत ते आपण पोचवलं, किंवा इकडे संदेश पारकर काय म्हणतायत, नलावडेंचं काय, हे सगळं आपण दाखवतोय. पण हे दाखवत असताना जिथं सगळं व्यवस्थित चालू आहे तिथं व्यवस्थित चालू आहे, परंतु जिथं काहीतरी संशय आहे तिथं स्पष्टीकरण यायला पाहिजे. ना सरकारी यंत्रणेकडनं, ना निवडणूक यंत्रणेकडनं, ना संबंधित पक्षाकडनं काही त्याच्यावर स्पष्टीकरण येत आहे. दिवस संपत आला, मतदान पूर्ण होत आलं, तरी अजून त्याची स्पष्टता येत नाही आहे. त्यामुळे आरोप करणाऱ्याबाबत किंवा जे आरोप करण्यात आलेले आहेत त्याच्याबाबत त्याला अधिकृतता हळूहळू मिळायला लागते, त्याची विश्वासार्हता वाढायला लागते. जो विरोधात आरोप करतोय त्याची विश्वासार्हता वाढते, कारण त्याचा प्रतिवाद करायला कोणी पुढे येत नाही आहे. ही गंभीर गोष्ट आहे, ही दुर्दैवी गोष्ट आहे. म्हणजे असं होता कामा नये. जेव्हा भाजप नेते विशाल परब यांच्याशी आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी संवाद साधला होता त्यावेळी त्यांनी असं सांगितलेलं, त्यांनी हे आरोप धुडकावूनच लावलेले होते की भाजप अशा पद्धतीचं काही करत आहे. त्यांनी उलट हेच सांगितलं की आम्ही विकासाबद्दल बोलतोय.
आपण थेट दृश्य पाहूया सावंतवाडीच्या राड्याची. आपण थेट जाऊया सावंतवाडीत आणि पाहूयात नेमकं काय घडतंय, कसा हा राडा झाला, भाजपची ही गाडी होती आणि ती नेमकी कोणी पकडली, ही सगळी दृश्य आपण थेट पाहतोय. थेट जाऊया सावंतवाडीत आणि पाहूयात नेमकं काय घडलंय. बाकी लोक साईडला जाऊन बघतात. काय गर्दी कमी करा, बाकीची गर्दी कमी करा. ऐक ना, असं नाही रे. आणि आहेत गुरु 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 कोणी पाठवले गर्दी कमी करा. बाकी लोक साईडला जाऊन बघतात. काय गर्दी कमी करा, बाकीची गर्दी कमी करा. ऐक ना, असं नाही रे. आणि आहेत गुरु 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 कोणी पाठवले सावंतवाडीतली ही आपण थेट दृश्य पाहतोय. पुन्हा एकदा आपण आपल्या स्क्रीनवर ही दृश्य पाहूयात. नेमकं काय घडतंय सावंतवाडीत. भाजपची गाडी रोखण्यात आल्याची माहिती मिळते. पोलीस तिथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर शिवसैनिकांचा फौजफाटाही तिथं आपल्याला दिसतोय. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ज्या नीता सावंत कविटकर आहेत त्याही तिथं उपस्थित आहेत. शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब देखील तिथं उपस्थित आहेत. काही पदाधिकारी सुद्धा उपस्थित आहेत आणि हाय व्होल्टेज ड्रामा इथं होताना आपल्याला पाहायला मिळतोय. ही थेट दृश्य आपण सावंतवाडीतून पाहतोय. अगदी रस्त्यावरच ही सगळी घटना घडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पोलीस यामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करतायत, रोखण्याचा प्रयत्न करतायत. मात्र बरीच बाचाबाची इथं होताना दिसतीये. आक्रमक झालेले दिसतात आपल्याला शिवसैनिक आणि ही थेट दृश्य आपण कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. सावंतवाडीत सकाळपासून ही तिसरी घटना आहे. पैशांच्या आरोपाबाबतची सकाळी शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी तसा आरोप केला होता. काही व्हिडिओही दाखवले होते. त्यानंतर पुन्हा एकदा याच पैसे वाटपावरून शिवसैनिक आणि भाजप यांच्यामध्ये राडा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि आता पुन्हा संध्याकाळी अगदी मतदानाला काही मिनिटं बाकी आहेत, शिल्लक आहेत आणि त्यावेळी ही गाडी पकडण्यात आली होती. या गाडीत नेमकं काय आहेत, कोणाची ही नेमकी गाडी आहे, भाजपची गाडी असल्याची प्राथमिक माहिती मिळते. मात्र त्या गाडी नेमकी चालवतंय कोण, त्यामध्ये कोण नेमकं आहे भाजपचं व्यक्ती, ह्यासुद्धा माहिती मिळवणं गरजेचं आहे. त्यामुळे ही थेट दृश्य आपण पाहतो. याची माहिती आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांच्याकडून आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण आतापर्यंतची ही अशी तिसरी घटना सावंतवाडीसारख्या शहरात, शांत सुसंस्कृत शहरात घडताना आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण निवडणूक ही याच आधारावर चालवण्यात आली होती. मागच्या प्रचाराच्या शेवटच्या 3 टप्प्यांमध्ये हा पैसे वाटपाचा मुद्दा समोर आला होता. सुरुवात याची आमदार निलेश राणे यांनी केलेली होती. स्टिंग ऑपरेशन केलेलं होतं, ते सुद्धा थेट भाजप पदाधिकाऱ्यांच्या घरात केलेलं होतं. त्यानंतर त्यांच्यावरच गुन्हा दाखल झालेला होता. या घटनेनंतर त्यांनी अशीच ही गाडी मध्यरात्री पकडली होती, ज्याला नंबर प्लेट नव्हती आणि ते सुद्धा भाजपचे पदाधिकारी होते अशी माहिती मिळते. त्यानंतर आज सकाळपासून 3 वेळा सावंतवाडीत अशा घटना घडताना आपल्याला दिसत आहेत.
हे थेट दृश्य सावंतवाडीतून पोलीस थारवण्याचा प्रयत्न करतायत, थांबवायचा प्रयत्न करतायत, हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करतायत, कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी प्रयत्नशील आहेत. मात्र शिवसैनिक यावेळी आक्रमक झालेले आपल्याला दिसत आहेत. सर, हा आक्रमकपणा जो दिसतोय तो नैसर्गिक आहे, साहजिक आहे. कारण जे आरोप ते करत आलेले आहेत की त्या आरोपांचीच पुष्टी झाल्यासारखी इथं दिसते. म्हणजे त्या जे काही शिवसेनेचे कार्यकर्ते जे जमलेले आहेत, नेते मंडळी जमलेले आहेत, त्यांच्या ह्या ॲजिटेटेड म्हणजे अशा संघर्ष सारखी भूमिका त्यांनी घेतलेली दिसते. कारण त्या जे आरोप करतायत ते आरोप सिद्ध होण्यासारखी परिस्थिती किंवा त्यांच्या दृष्टीने एक राजकीय संधी मिळते आणि ती संधी का सोडायची असं एक हे दिसतंय. त्याचबरोबर की पुन्हा मघाशीच्या सावंतवाडीच्या त्या राड्याच्या वेळेला आपण बघितलं तर त्यानुसार पोलीस आहेत, हस्तक्षेप करतायत सक्रियपणे आणि तिथे शक्यतो परिस्थिती जास्त म्हणजे चिघळून हाताबाहेर जाऊ नये अशा दृष्टीनं त्यांचा हे दिसतोय. अर्थात एकदम हाताबाहेर गेलेली परिस्थिती असंही वाटत नाही आहे, परंतु अशा परिस्थितीत राजकीय तणाव असला आणि दिवसाची अखेर होत आली की तो तणाव प्रत्येकाच्या डोक्यात अशा तऱ्हेनं जमलेला असतो, अशा तऱ्हेनं झालेला असतो की हाताबाहेर कुठच्याही क्षणी काहीतरी अनुचित घडलं तर परिस्थिती अधिक चिघळू शकते आणि त्याच्यातनं मग पुढे काय होऊ शकतं हे काही सांगता येत नाही. तशी घटना काही घडू नये आणि सावंतवाडीत तर घडूच नाही. म्हणजे आपण सकाळपासून म्हणतोय की सगळे लोकच सांगतात की राजकीय नेत्यांनी म्हटलेलं आहे की सावंतवाडीला एक संस्कृती आहे, सावंतवाडीमध्ये एक शांततापूर्ण मतदानाची परंपरा आहे, जशी ती वेंगुर्ल्यातली ही सांगितली जाते. इथे राजघराणं निवडणुकीच्या आखाड्यात उतरलेलं आहे, इथे बाकीचे पक्षही उतरलेले आहेत. म्हणजे शिवसेना पण उतरलेली आहे, काँग्रेस पण आहे, भाजपचं राजघराण्यातले उमेदवार श्रद्धा राजे भोसले आहेत. अशा असताना म्हणजे जिथं बहुरंगी लढत होऊन अधिकाधिक मतदान होऊन कुणाची ती जे कोणी विजयी व्हायचे असेल त्यांना जास्त मतदान झालं किंवा काहीतरी असा कल दिसतोय, समजतोय, असं काहीतरी कळण्यापेक्षा त्याच्याऐवजी आता आपण बसून फक्त सावंतवाडीतले गोंधळ राडे हे बघायची वेळ आपल्यावर आले. म्हणजे सावंतवाडीकरांवर आले ह्या कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून. हे मला जरा दुर्दैवी आणि चिंतेचं वाटतं की रंगच काय होतं की अशा ह्याच्यातनं शहराचा चेहरा, शहराची ओळख बदलते की काय असं हे निर्माण होतं. त्यामुळे ही गोष्ट मला जरा चिंतेची वाटते की जी परंपरा असते, जी आपली शांततेची परंपरा असते ती टिकून राहायला पाहिजे. निवडणुका येवो किंवा अजून काही येवो, वेगवेगळे कार्यक्रम येवो, ती शांततापूर्ण सौहार्दपूर्ण मार्गाने ते सगळं व्हायला पाहिजे असं मला वाटतं. घटनास्थळावरून आणखीनही काही दृश्य येत आहेत, आपण थेट ते पाहणार आहोत. थेट जाऊयात घटनास्थळी, नेमकं काय घडतंय ते जाणून घेऊयात. यानंतर सुद्धा अनेक प्रतिक्रिया सुद्धा आलेल्या आहेत, पाहूयात. तू शांत घे. गाडी लागली आम्ही जबाबदार असो, आम्ही तक्रार घेऊ तुझी. शांत घे, तक्रार घेतो ना. मॅडम मारायचं ना, मारायचं ना. पथक येत आहे, थांबा, ते पथक येत आहे.
कोण हलणार नाही, हे पथक येत आहे, तुम्ही सगळे साईडला थांबा, बाकी काय नाही. गाडीची चावी साहेबांकडे आहे, गाडीची चावी साहेबांकडे आहे, गाडीची चावी साहेबांकडे आहे. माणूस फक्त एक मागे लक्षात ठेवा, रिक्षा होणार सगळं, फक्त गर्दी करू नका. पोल चालू आहे, रोड क्लिअर करा, गाड्या जाऊ दे, बाकीचं काम क्लिअर कायदेशीर करूया, काही प्रॉब्लेम नाही. कायदेशीर बाबी होतं, फक्त रोड क्लिअर करा. ही आपण थेट दृश्य पाहतोय सावंतवाडीची, आणि हाय व्होल्टेज ड्रामा हा संध्याकाळी अगदी आता काही वेळ राहिलेला आहे, मला असं वाटतं वेळ सुद्धा झालेली आहे, वेळ संपलेली आहे मतदानाची, आणि हे हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला सावंतवाडीत रंगताना दिसतोय. एक गाडी आहे, त्या गाडीमध्ये भाजपचे जे गळ्यात घातले जाणारे जे काही पट्टे असतात ते आपल्याला इथे पाहायला मिळतात. ते गाडीमध्ये आहेत, गाडीच्या मागच्या त्या डिकीत आहेत, आणि पुढे काही माणसं बसलेली आहेत, ती बॉडीगार्डच्या वेशात असलेली आपल्याला पाहायला मिळतात. ते काहीशे गाडीतून उतरत होते, मात्र शिवसैनिकांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यांची गाडीची चावी ही पोलिसांनी आपल्याकडे घेऊन ठेवल्याचं सुद्धा जे इतर पदाधिकारी होते, जे पोलीस कर्मचारी होते, त्यांनी ही माहिती शिवसैनिकांना दिली. मात्र शिवसैनिक अद्यापही आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. ही थेट दृश्य आपण पाहतोय, हाय व्होल्टेज ड्रामा इथं आपल्याला दिसून येतोय. संजू परब यांनी हे मध्यस्थी तिथं केलेली आहे, ते स्वतः घटनास्थळी आहेत आणि या घटनेचा ते आढावा घेतात. आणि आपण थेट दृश्य पाहतोय, केस दाखल करा, गुन्हे नोंद करा, तोपर्यंत इथून हलू दिलं जाणार नाही, अशी आक्रमक भूमिका ह्या शिवसैनिकांनी घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूला पोलिसांनी त्यांना सांगितलेलं सुद्धा आहे. ही आपण तिथे दृश्य पाहतोय, शिवसैनिक त्या गाडीची झडती घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार स्वतः नीता सावंत कविटकर देखील तिथे उपस्थित आहेत. ती पोलिसांना सांगतायत, त्याची छाननी करण्याचा ही थेट दृश्य आपण कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय घटनास्थळाची. अजूनही काही दृश्य आपण या राड्याची पाहणार आहोत, या हाय व्होल्टेज ड्रामाची आपण पाहणार आहोत. तो आलाय ना कोटणीवर लावलं स्पीकरने, आम्ही हाताला मिळणार नव्हतो प्रभूला आणि मी त्यांनी सांगतो सोडणार नाही मी त्याला. आम्ही पोलीस स्टेशनला येतो सगळे. नाही आम्ही पोलीस स्टेशनला येतो. नाही असं नाही, तू कोणी आलं असं करू नको रे. 2 मिनिट थांब रे, 2 मिनिट थांब रे. तो बोलणार नाही. अरे मला इथलं क्लिअर करू दे ना. कमी करू ही आपण दृश्य पाहिली. युवा सेनेचे क्लेट्स फर्नांडिस सुद्धा तिथं आहेत. ते सुद्धा या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. ते सुद्धा आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही थेट दृश्य आपण पाहतोय. अजय गोंदावळे सुद्धा घटनास्थळी उपस्थित आहेत. शिवसैनिक
फार आक्रमक झाल्याचं आपल्याला यावेळी दिसून येत आहेत. पोलिसांशी ते संवाद साधताय. पोलिसांनी सुद्धा ही परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी बरेच प्रयत्न केलेले दिसत आहेत. गाडीमधली जी माणसं होती, जी बॉडीगार्डच्या वेशात आहेत, त्यांनी गाडीतच बसण्याचे आदेश दिलेले आहेत. कारण परिस्थिती चिघळू नये, हाताबाहेर जाऊ नये यासाठी पोलीस कसोशीनं प्रयत्न करताना आपल्याला दिसून येत आहेत. ही थेट दृश्य आपण कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय. म्हणजे मतदानाची वेळ संपून गेली आहे, हो, पण हा जो काही ड्रामा सुरू झाला आहे रस्त्यात त्या गाडीच्या निमित्तानं, तो ड्रामा अजून काही संपण्याची चिन्ह दिसत हो. नाही आहे. कारण संतप्त शिवसैनिकांनी जो काही तिथे ऑलमोस्ट घेराव घातलेला आहे तो, आणि पोलीस त्यांना समजावण्याचा प्रयत्न करत आहेत, परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या याच्यात वेळ असाच चालला आहे. अगदी बरोबर. तिकडे मतदानाची वेळ कधीच संपलेली आहे, म्हणजे संपूनही काही वेळ झाला, बरोबर. त्यामुळे आता मतदान पूर्ण झालं असंही म्हणता येतं आपल्याला. परंतु मतदानानंतरचं जे कवित्व असतं ते आता चालूच आहे अजून सावंतवाडीत, किमान एका ठिकाणी तरी आपल्याला माहिती आहे त्यानुसार. बरोबर. आणि आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्याशी संवाद साधलेला आहे. या सगळ्या राड्याबाबत ते नेमकं काय म्हणतात आपण थेट पाहूयात. शांत सावंतवाडीत पुन्हा एकदा अशांतता माजलेली पाहायला मिळते. सावंतवाडी ही शांत म्हणून खरं तर ओळखली जाते, मात्र आज सकाळपासून पाहतोय तर सावंतवाडीत राड्या पाहायला मिळतात. पैसे वाटपाचा मुद्दा महत्वाचा यात ठरतोय. आपण पाहतोय की थेट ही दृश्य पाहतोय आपण की ही गाडी या ठिकाणी शिवसैनिकांनी अडवलेली पाहायला मिळते. या गाडीत भाजपचे झेंडे पाहायला मिळतात. स्वतः पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण या ठिकाणी पाहायला मिळतात. पैसे वाटपाचा मुद्दा हा या राड्याचं कारण ठरल्याचं पाहायला मिळतं. आपल्या सोबत या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, जिल्हा प्रमुख संजू परब आहेत. परब साहेब, नेमकं या ठिकाणी काय झालं? नेमकं झालं म्हणजे विशाल परबची गाडी आहे, आमचा बूथ बसला होता, बूथवर गाडी चढवली आणि त्याच्यावर पोलीस होते. ही विशाल परबची गाडी आहे. विशाल परबची युपीतली माणसं आहेत आणि त्यांना पोलीस संरक्षण देतात. पोलीस बॉडीगार्ड बरोबर बसला होता आणि आमचा तो बूथ बसलाय, त्यांच्या अंगावर गाडी घातली आणि त्या गाडी आम्ही अडवली आहे आणि आता ती पोलीस स्टेशनला नेतोय. निश्चितपणे काय साधारण जर कारवाई किंवा काही झाली नाही, कारण कालपासून आम्ही बघतोय, मालवणात बघतोय, जिल्ह्यात बघतोय, कारवाई ही समोरच्यांवरच होती. जर ही दादागिरी इथं मी चालून घेणार नाही, त्याच पद्धतीने आम्ही उत्तर देऊ. आता ही गाडी पोलीस स्टेशनला नेतोय. सावंतवाडी संस्कृती बिघडवण्यात हे लोक प्रयत्न करतात. मी काल पण बोललो होतो आणि आता त्याचं प्रत्यंतर आलेलं आहे. निश्चितच या शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार स्वतः या ठिकाणी होत्या. तुम्ही या ठिकाणी स्वतः होता, आम्ही पाहिलं काही वेळापूर्वी तुमची, आम्ही इथनं बाईट घेऊन गेलो. नेमकं इथं काय घडलं? कारण ज्यावेळी ह्या नंबरची गाडी 57 अशा कितीतरी गाड्या सावंतवाडीमध्ये सकाळपासून फिरत आहेत, आम्ही बघितलेलं आहे. ह्याच गाडीबरोबर दुसरी गाडी पण होती 57 नंबरची, ती पण पोलिसांनी आम्ही थांबवायला सांगितलेली होती. पोलिसांनी थांबवलेली, ती फास्ट गेली आणि ज्यावेळी आमचे दोघे जण तिथे गाडीवर येत होते, त्या गाडीच्या 2 गाडीच्या मधून येत असताना ह्यांनी टक्कर मारण्याचा प्रयत्न केला आणि ज्यावेळी आम्ही चौकशी केली तेव्हा मला 1 पोलिसांची आणि 3 माणसं आतमध्ये बसलेली दिसली. पोलिसांना आम्ही विचारलं असताना ते सांगितले विशाल परबची गाडी आहे, हे बॉडीगार्ड आहेत, आपण त्यांना संरक्षण देतो. त्याच गाडीमध्ये भाजपचे झेंडे आहेत, त्याचे पत्रक आहेत. आता इलेक्शन संपलेलं आहे, आचारसंहिता संपलेली आहे. इलेक्शनच्या वेळात गाडीमध्ये पत्रक आणि सगळे कागदपत्र घेऊन फिरणं योग्य आहे का? जे पोलीस त्यांच्या सोबत आहेत त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे आणि गाडी जप्त झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. निश्चितपणे हे सगळं बघताना पोलिसांशी तुम्ही काही गोष्टी सांगितल्यात, पोलिसांकडे काही गोष्टींची मागणी केली, पोलिसांचं यात काय नेमकं म्हणणं आहे? पोलिसांचं ज्या अर्थी त्यांनी दुसरी गाडी सोडली त्या अर्थी त्यामध्ये पोलिसांचा काय हातभार आहे किंवा काय हे आम्ही सांगू शकत नाही. परंतु जी गाडी पकडलेली ती ज्या व्यक्तीची आहे त्या आता उलगडला झालेलाच आहे, त्याविरुद्ध त्यांनी पारदर्शकपणे कारवाई करावी एवढी आमची सगळ्यांची मागणी आहे. निश्चितपणे आपण पाहतोय कालपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं वातावरण तंग होताना पाहायला मिळतं. मालवणात काल पहाटेपर्यंत आपण पाहिलं तर पैशावरनं ही गोष्ट झालेली पाहायला मिळाली. शिवसेनेचे आमदार निलेश राणे हे मालवण पोलीस ठाण्यात दिसले. भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांना पैसा सकट पकडल्याचं त्यांचं म्हणणं होतं. पोलिसांनी खरं तर ही कारवाई केली होती, मात्र पोलिसांनी त्यांच्यावर FIR करण्यास किंवा पुढच्या गोष्टी करण्यास विलंब केल्याचं त्यांचं म्हणणं होतं आणि पहाटेपर्यंत हे नाट्य सुरू होतं. त्यानंतर आज सावंतवाडीत सुद्धा असेच काहीशे पडसाद आपल्याला उमटताना दिसतात. सकाळीच भाजपकडनं काही ठिकाणी पैसे वाटप होत असल्याचा आरोप हा शिवसेनेकडनं केला आणि तिथे सुद्धा अशाच पद्धतीचा राडा झालेला पाहायला मिळाला. आता आपण पुन्हा
पाहतोय की या ठिकाणी जी एक गाडी या ठिकाणी आल्याचं म्हटलं जातंय, बूथवर असलेल्या कार्यकर्त्यांच्या अंगावर गाडी जाण्याचा प्रयत्न झाल्याचं म्हणणं शिवसैनिकांचं आहे. नक्कीच भाजपच्या विशाल परब यांच्यावर आरोप थेट शिवसेनेकडनं केला जातो, त्यामुळे विशाल परबांकडनं काय याच्या संदर्भात भूमिका येते किंवा काय नेमकं तथ्य काय हे त्यांच्याकडनंही आपण जाणूनच घेऊ. पण सद्यस्थितीत पाहता पैशाचा मुद्दा सावंतवाडी चर्चेला ठरलाय, त्यामुळे जी शांत सावंतवाडी होती ती कुठेतरी अशांत करण्याचं काम या निवडणुकीत पहिल्यांदाच पाहायला मिळतं. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. तर हा सगळा आपण राडा पाहिला, त्या संदर्भातले आरोप पाहिले, दावे पाहिले. आता याबाबत एक मोठं नाव या शिवसैनिकांनी घेतलेलं आहे. थेट काही आरोप भाजपच्या पदाधिकाऱ्यांवर करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये जे नाव घेण्यात आलं आहे ते म्हणजे विशाल परब यांचं. विशाल परब यांची ही गाडी होती, शिवसैनिक बूथवर होते आणि ही गाडी त्या शिवसैनिकांवर चढवण्यात आल्याची सुद्धा माहिती ज्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत नीता सावंत कविटकर यांनी दिलेली आहे. दुसरीकडे त्यांनी असं सांगितलेलं आहे, यूपीची माणसं ही त्या गाडीमध्ये होती, काही पोलीस कर्मचारी त्या गाडीत होते आणि त्या माणसांना पोलीस संरक्षण देत होते, अशी सुद्धा माहिती त्यांनी आपल्या प्रतिक्रियेतून दिलेली आहे. दुसऱ्या बाजूला ते हे सुद्धा सांगतात की जे पोलीस त्यांच्याबरोबर होते त्यांच्यावर कारवाई व्हायलाच हवी, त्यांना आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जात आहोत, अशी माहिती जिल्हा प्रमुख संजू परब यांनी दिलेली आहे. या सगळ्या घडामोडी आपण पाहतोय. एक वेगळंच वळण मतदानाच्या दिवशी सावंतवाडीत लागल्याचं आपल्याला दिसतंय. ही थेट घटना पाहतोय, दृश्य पाहतोय. संजू परब यांची आपण प्रतिक्रिया पाहिली. दुसरीकडे नीता सावंत कविटकर यांनी घडलेली घटना सांगितली आहे, प्रत्यक्षदर्शींनी ही घटना सांगितलेली आहे. आणि त्याचबरोबर भाजपचे जे युवा नेते आहेत विशाल परब यांचं सुद्धा नाव घेण्यात आलेलं आहे. आताची मोठी बातमी आपण पाहतोय, सावंतवाडीतला हा राडा नेमका कोणतं वळण घेतंय हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. आताची मोठी माहिती, मोठी बातमी, काही झेंडे भाजपचे आपल्याला या गाडीत डिकीत असलेले आपल्याला दिसतात. नीता सावंत कविटकर ते पोलिसांना दाखवतात. ही मगाशी काही दृश्य आहेत, हे आपण सगळी दृश्य आता पाहतोय, एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. त्यामुळे ही शांत असलेली सावंतवाडी अशांत झालेली आहे. या वळण, एक वेगळंच वळण सावंतवाडीच्या या मतदानाला लागलेलं आहे. हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला पाहायला मिळतोय, हा राडा आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र या सगळ्यावर भाजपची नेमकी भूमिका काय आहे, भाजपचे नेते यावर काय बोलणार आहेत, याबाबत काय कोण समोर येणार आहे का, प्रतिक्रिया देणार आहेत का, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. कारण एका बाजूने जोरदार आरोप होतोय, जसं विश्लेषण मगापासून ढवळीकर सर करतायत की संशयाची सुई आहे, मात्र जोपर्यंत तुम्ही त्याच्यावर स्पष्टीकरण देत नाही आहात तोपर्यंत तुमची बाजू सुद्धा समोर येणार नाहीये. त्यामुळे सकाळपासून जे आरोप शिवसेनेकडून करण्यात आलेले होते, संजू परब यांच्याकडून करण्यात आलेले होते, त्यावर मात्र अद्यापही भाजपकडून काही बोललं जात नाही आहे, प्रतिक्रिया दिल्या जात नाही आहेत. स्वतः पालकमंत्री नितेश राणे हे सुद्धा सावंतवाडीत येऊन गेलेले आहेत. मात्र याबाबत त्यांची नेमकी काय भूमिका राहणार आहे, भाजपच्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांची काय भूमिका राहणार आहेत, नेत्यांची काय भूमिका राहणार आहेत, हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. हे आता ज्या काही घडामोडी घडतात त्या कुठल्या दिशेनं जात आहेत ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. एक वेगळंच वळण आजच्या मतदानाच्या दिवशी लागलेलं आहे. मतदान संपून आता 15 मिनिटं सुद्धा झालेली आहेत, मात्र अजूनही सावंतवाडीतलं हे प्रकरण काही शांत झालेलं नाही आहेत. वेगवेगळ्या घडामोडी या समोर येत आहेत, ट्विस्टवर ट्विस्ट येत आहेत. ज्या दिवसापासून सावंतवाडीची निवडणूक घोषित झाली त्या दिवसापासून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडताना आपल्याला दिसतात आणि आता या फैरी अगदी राड्यापर्यंत येऊन पोहोचलेल्या आहेत. सावंतवाडीची शांत राजकारणाची जी संस्कृती होती ती कुठेतरी पुन्हा एकदा बदलताना दिसतीये आणि त्याला हे गालबोट या माध्यमातून लागताना दिसतंय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस. थेट त्यांच्याकडून या संदर्भातली माहिती जाणून घेऊयात. थेट जाऊयात विनायक गावस यांच्याकडे. शांत सुसंस्कृत सावंतवाडी अशी सावंतवाडी शहराची ओळख. या सावंतवाडी शहराची नगर परिषदची निवडणूक आज होते. संपूर्ण बघितलं तर पहिल्यांदाच सावंतवाडीत असं कुठेतरी दिसतंय अनेक वर्षांनंतर की राजकीय राडे हे सावंतवाडीत होत आहेत. सावंतवाडीत राजकीय राड्यांची संस्कृती तशी नाही असं स्वतः इथले आमदार दीपक केसरकर यांनी भाषणावेळी म्हटलं होतं. आज आपण पाहतोय तर समोर तुम्हाला ही गर्दी दिसत असेल. आताच नुकती काही गर्दी कमी होताना दिसते. याच ठिकाणी एक गाडी ही शिवसेनेच्या जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या अंगावर गेल्याचा आरोप करत शिवसैनिकांनी रोखली.
त्या गाडीमध्ये भाजपचे झेंडे, भाजपची पत्रकं असल्याचं त्यांचं म्हणणं होतं. त्याचबरोबर ते जे व्यक्ती आहेत किंवा संबंधित गाडीतले जे लोक होते हे भाजपचे युवा नेते विशाल परब यांच्या संबंधित असल्याचा आरोप जो आहे तो शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आला. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला येताना पाहायला मिळाले. आक्रमक भूमिका त्यांनी घेतली. जोपर्यंत गाडी पोलीस ठाण्यात जात नाहीत, संबंधितांवर गुन्हे दाखल होत नाही, तोपर्यंत मागे हटणार नाही, अशा पद्धतीची भूमिका ही शिवसेनेच्या माध्यमातून घेण्यात आली. निश्चितच त्यानंतर भाजपचेही काही पदाधिकारी कार्यकर्ते, स्वतः भाजपचे इथले उमेदवार ॲडव्होकेट अनिल निरवडेकर या ठिकाणी आले आणि त्यानंतर त्यांनी या संपूर्ण प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला, शांत करण्याचं वातावरण करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर पोलिसांनी ही गाडी जी आहे ती गाडी पोलीस ठाण्यामध्ये नेत पुढील कार्यवाहीला आता सुरुवात झाली आहे. त्याच्यामुळे निश्चितच काही काळानंतर समजेल की नेमकं प्रकरण काय होतं, नेमकं घडलं काय होतं, पोलीस आता कोणावर कारवाई करतात. कारण जवळपास शेकडोच्या संख्येनं जे नागरिक आहेत तिथे जमले होते. अगदी अर्धा तास शिल्लक होता मतदान प्रक्रिया संपायला आणि त्यात हा हाय व्होल्टेज ड्रामा सावंतवाडी शहरात पाहायला मिळाला. ज्या सावंतवाडी शहरात दीपक केसरकर म्हणाले की गेल्या 30 वर्षात आपण शांतता नांदवली, समृद्धी नांदवली, त्या सावंतवाडीत आज राडा व्हायची वेळ का आली, हा या निमित्तानं एक सवाल सर्व सावंतवाडीकर विचारू लागलेले आहेत किंवा सावंतवाडीकरांमध्ये हा सवाल आता उपस्थित होऊ लागलेला आहे. निश्चितच भाजप आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष महायुतीचे घटक पक्ष आहेत. आज जरी स्वबळावर लढत असले तरी राज्यात आणि केंद्रात हे एकत्र आहेत. मात्र आज याच दोन पक्षांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडताना इथे पाहायला मिळालेले आहेत. त्यामुळे निश्चितच भाजपकडनं देखील कोणती भूमिका या सगळ्या घटनेवर येते याकडेही सगळ्या सावंतवाडीकरांचं लक्ष लागून राहिलं. एकंदरीत बघितलं तर निश्चितच सावंतवाडीच्या संस्कृतीला, सावंतवाडी शहराला काळीमा फासणाऱ्या अशा काही गोष्टी आता होताना पाहायला मिळतात, या शहरात घडताना पाहायला मिळतात. त्यामुळे नागरिकांमधनच आता प्रश्न उपस्थित केला जातोय की ही संस्कृती ही सावंतवाडीची आहे का. कारण सकाळी पण आपण बघितलं तर पैसे वाटप होतंय, पैसे वाटपाच्या मुद्द्यावरनं शिवसेना आणि भाजपमध्ये भांडण झालं, मारामारीपर्यंत हे प्रकरण पोहोचलं. त्यानंतर आता आपण संध्याकाळी पाहतो गाडी अंगावर घालण्यापर्यंतचं हे प्रकरण पोहोचलं. एकंदरीत सगळंच बघता सावंतवाडीचा जो जागरूक नागरिक आहे तो आज सवाल करू लागलेला आहे. ही सावंतवाडीची संस्कृती नाही, ही सावंतवाडी शहर हे शांत आहे आणि ते शांतच राहिलं पाहिजे अशा पद्धतीच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या सावंतवाडीतल्या नागरिकांकडनं, इथल्या शहरवासियांकडनं उमटताना पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. तर हा सगळा घटनाक्रम आपण ऐकला सावंतवाडीचा. विनायक गावस यांच्याकडून काही महत्त्वाच्या घडामोडी सुद्धा त्यांनी या निमित्तानं सांगितलेल्या आहेत. स्वतः त्यांनी नीता सावंत कविटकर यांच्याशी सुद्धा ते बोलले होते, त्यावेळी सुद्धा त्यांनी महत्त्वाचं घटनाक्रम तर सांगितलाच होता, पण काही आरोप सुद्धा केल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. विशाल परब यांची गाडी होती आणि या गाडीनं शिवसैनिकांच्या बूथवर घालण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये काही यूपीची माणसं असल्याचा सुद्धा आरोप त्यांनी केला आहे आणि त्यामध्ये काही पोलीस कर्मचारी सुद्धा होते जे त्यांना संरक्षण देत होते. हे जे यूपीची माणसं होती त्यांनी बॉडीगार्डचा वेश परिधान केलेला होता आणि त्यानंतर आता त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी आक्रमक भूमिका ही शिवसैनिकांनी घेतल्याचं आपल्याला दिसतंय. त्यानंतर काही काळानंतर भाजपचे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत ॲडव्होकेट अनिल निरवडेकर हे घटनास्थळी आलेत. त्यांनी कुठेतरी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, शिवसैनिकांना शांत करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर या वादावर कुठेतरी पडदा पडतोय. पण पूर्णपणे हा वाद शमलेला नाही आहे. तिथली गर्दी ही तशीच आहे, मात्र ती गर्दी आता हळूहळू ओसरती आहे. मात्र राडा हा अद्यापही सुरू आहे. आता त्याचे पडसाद हे आपल्याला उमटताना दिसत आहेत. ही थेट दृश्य आपण पाहतोय आणि याचा पडसाद आता नेमके काय उमटणार आहेत हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. हो, हे जे पण आता जे काही आपण आता बघतोय ते त्या राड्याचे पडसादच आहेत. आणि म्हटलं तसं की शिवसेनेच्या वतीनं म्हणजे ते निलेश राणे असोत किंवा दीपक केसरकर असोत किंवा हे असू दे आपले कोण दीपक संजू परब असो, की प्रत्येकाचा जो आरोप होता तो त्या आरोपानुसारच हे घडलं किंवा त्याला पूरक असं घडलेलं असं दिसतंय. बरोबर. त्यामुळे बघू आता पुढे कसं घटनास्थळी जाऊया. तिथं आमचे प्रतिनिधी विनायक गावस आपल्याशी जोडले जातात. विनायक, मोठा राडा आपल्याला पाहायला मिळतोय. सेना भाजप मधला हा राडा. सकाळपासून संजू परब यांनी काही आरोप केले होते, काही व्हिडिओ दिले होते पुरावे म्हणून. त्यानंतर दुपारी एक राडा पाहायला मिळाला आणि आता तर थेट पोलीस कर्मचारी सुद्धा तिथं होते. हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. सेना आणि भाजप मधला हा राडा. नेमकं काय घडलं आणि आता त्याचे पडसाद नेमके काय उमटताना दिसत आहेत?
निश्चितच होईल. सावंतवाडी शहर म्हटलं की ते शांत शहर, सुसंस्कृत शहर अशी या शहराची ओळख असलेली पाहायला मिळते. पण आज या सावंतवाडी शहरात सकाळपासूनच जी काही चित्र दिसतात ती आपण पाहतोय की ही सावंतवाडी नाही किंवा सावंतवाडी शहरातली नाही असंच म्हणावं लागेल. कारण या शहरात गेली अनेक वर्ष दीपक केसरकर यांनी पण म्हटलं होतं की 30 वर्षाहून अधिकचा काळ सावंतवाडीत कुठलाही राडा झाला नाही, कुठली दंगल झाली नाही. पण आज जेव्हा आपण पाहतोय सकाळपासून ज्या काही गोष्टी पाहतोय की इथे राडा होताना दिसतोय, इथे मारामाऱ्या होताना दिसत आहेत, दोन कार्यकर्ते आपापसात भिडताना दिसत आहेत. या सावंतवाडीनं अशी संस्कृती बघितलेली आहे की एकमेकांच्या विरोधात राहिलेले उमेदवार, एकमेकांवर टोकाची टीका करणारे उमेदवार इलेक्शन नंतर मतदान झाल्यानंतर एका टेबलावर बसून चहा पिताना पण सावंतवाडीने बघितलेले आहेत. ही सावंतवाडीची खरी संस्कृती आहे. मात्र आज या संस्कृतीला गालबोट लावण्याचं काम कुठेतरी झालंय असं म्हणायला हरकत नाही. आणि या सगळ्या मागे जर कोण असेल तर जो मतदारांना वाटला जाणारा पैसा हाच खरं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सकाळी जर आपण बघितलं तर भाजपच्या काही लोकांकडनं पैसे वाटप केल्याचा आरोप करत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब असतील किंवा शिवसैनिक असतील आणि भाजपचे काही पदाधिकारी असतील यांच्यामध्ये राडा झाल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर आज संध्याकाळी आपण पाहिलं तर भाजपचे जे युवा नेते आहेत विशाल परब त्यांच्यावर शिवसैनिकांनी आरोप केला की त्यांची जी गाडी आहे, त्यांच्या ज्या बॉडीगार्डची गाडी आहे ती इथे आली, त्यांच्या काही कार्यकर्त्यांच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला असं शिवसैनिकांचं म्हणणं आहे. आणि यातनंच वाद वाढत गेला. विशेष म्हणजे पोलीस प्रोटेक्शन जे विशाल परब यांना आहेत ते पोलीस त्या गाडीत होते आणि त्याच्यामुळे वाद अधिक या ठिकाणी वाढलेला पाहायला मिळाला. जे बॉडीगार्ड होते त्यांना काही इथल्या शिवसैनिकांचा प्रसाद देखील या काही घटनांवेळी खायला लागला. अशा पद्धतीचं चित्र जे आहे ते सावंतवाडीत पाहायला मिळालं. 2 गटांमध्ये इथे हुज्जत होताना पाहायला मिळाली. मधल्या काही काळात भाजपचेही काही लोक तिथे आले आणि 2 गटात राडा होण्याची शक्यता होती. मात्र काही लोकांनी सामंजस्य दाखवलं, पोलिसांनी महत्वाची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली आणि जो मोठा राडा होणार होता किंवा सावंतवाडीत जे कधी घडलं नाही ते घडणार होतं ते रोखण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्याचबरोबर भाजपचे जे उमेदवार आहेत ऍडव्होकेट अनिल निरवडेकर यांची भूमिका खूप निर्णायक ठरली. ते स्वतः इथे आले, त्यांनी शिवसेनेचे जे जिल्हा प्रमुख आहेत संजू परब त्यांच्याशी ते बोलले. ऍडव्होकेट नीता सावंत कविटकर ज्या शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत त्यांच्याशी त्यांनी चर्चा केली आणि या सगळ्या प्रकरणावर कुठेतरी पडदा टाकावा अशा पद्धतीची चर्चा झाल्यानंतर जी गाडी आहे ती पोलिसांनी इथलं पोलीस ठाण्यात नेली आणि हे सगळं झाल्यानंतर जो वाद आहे तो शांत झाला. आजही मी तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. सावंतवाडीत ही अशी पोलीस फौज पाहायला मिळते, पोलिसांचा कडेकोट तैनात पाहायला मिळतोय. समोरच भाजपचा भूत आहे, भाजपचे काही लोक तिथे आहेत, भाजपचे काही पदाधिकारी तिथे असल्याचं पाहायला मिळतंय आणि शिवसेनेचे पदाधिकारी जे आहेत ते आपल्या डाव्या बाजूला असल्याचं पाहायला मिळतं. आणि हे असं वातावरण इथे संपूर्ण दिवस आहे. संपूर्ण दिवसभरात इथे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही, कोणतीही घटना इथे घडली नाही. मिळून मिसळून किंवा शांत सावंतवाडीची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीला धरूनच सगळ्या गोष्टी होत होत्या. मात्र अचानक आज अगदी अर्धा तास शिल्लक राहिला होता मतदान करायला आणि शेवटच्या क्षणामध्ये हा सगळा गोंधळ इथे झाला आणि सगळा राडा जो आहे तो आपण या ठिकाणी पाहतोय. भाजपची ती गाडी असल्याचा आरोप शिवसैनिकांनी केला आणि आपण त्या दृश्यामध्ये पाहत असाल तर त्यात तुम्हाला दिसत असेल की त्या गाडीमध्ये भाजपचे झेंडे होते किंवा भाजपच्या अन्य काही गोष्टी होत्या या दाखवल्याचं पाहायला मिळतं. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार त्यांनी म्हटलंय की एक जी गाडी होती भाजपचीच ती गाडी असल्याचं त्यांचं म्हणणं आहे, ती गाडी पोलिसांनी सोडली असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे सगळे शिवसैनिक आहेत. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार नीता सावंत कविटकर आहेत. आपण त्यांच्याशी यावेळी संवाद साधू शकतो का? नेमकं काय झालं, काय नेमका घटनाक्रम होता तो त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ शकतो का? त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आपल्या सोबत नीता कविटकर आहेत. कविटकर मॅडम, मगाशी जी काही घटना घडली त्यावेळी तुम्ही प्रत्यक्ष तिथे होता, सगळ्या तुम्ही महिला पण इथे होत्या. काही वेळापूर्वी आम्ही पण इथनं येऊन गेलो, तुमच्या प्रतिक्रिया घेऊन गेलो. त्यानंतर नेमकं काय घडलं? ऍक्च्युली आम्ही इथे बसलेलो होतो आमच्या बुथवर प्रभाग 9 मध्ये. त्यावेळी अचानकपणे 2 एकाच रंगाच्या 2 सेम नंबरच्या गाड्या आल्या. त्या 2 गाड्यांच्या मध्ये आमचे जे कार्यकर्ते त्यांची मोटरसायकल होती, त्या 2 गाड्यांच्या मधून आमच्या कार्यकर्त्यांनी मोटरसायकल पुढे आणली आणि एका गाडीच्या समोर
एका गाडीच्या समोर आडवी घेतली आणि त्याच वेळी दुसरी जी गाडी होती ती सेम नंबरची असल्यामुळे आम्ही पोलीस धावून आले. पोलिसांना आम्ही सांगितलं दुसरी पण गाडी सेम नंबरची आणि ही सकाळपासून फिरतात आहेत 57 नंबरच्या गाड्या, ती दुसरी गाडी अडवा. तर ती दुसरी गाडी काही अडवली नाही, ती फास्ट गेली. त्या गाडीमध्ये विशाल परब बसला होता असं माझ्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी बघितलेलं आहे. ही जी गाडी आम्ही अडवली त्या गाडीमध्ये पोलीस बसलेले होते, 3 बॉडीगार्ड बसले होते, ते पूर्ण दारू पिलेले अशा अवस्थेत ते बसलेले होते. त्यावेळी आम्ही त्यांना विचारलं ही गाडी कोणाची आहे, पोलीस तुम्ही आतमध्ये काय बसला आहात. त्यांना घाम वगैरे घाबरले होते ते. म्हणून आम्ही म्हटलं हे गाडीतून तुम्ही उतरा आणि या गाडीत काय काय ते आम्हाला दाखवा. पोलिसांनी म्हणले की आपण तो सगळं करतो, मी ह्यांचा बॉडीगार्ड आहे. म्हटलं गाडी कोणाची आहे, तर गाडी विशाल परबांची आहे. त्या गाडीमध्ये भाजपचे सगळे पत्रक होती, झेंडे होते, शाली होत्या. मग अशा प्रकारे त्या पोलिसांनी जे आचारसंहिता आता संपलेली आहे, इलेक्शनचा शेवटचा टप्पा आहे, अशा वेळी आचारसंहितेचा भंग झाला आहे. गाडीमध्ये पत्रक वगैरे आहे आणि अशा ह्या आचारसंहिता भंग केला म्हणून विशाल परबांची गाडी आहे असं आम्हाला जेव्हा सांगितलं तेव्हा विशाल परबांच्या विरुद्ध आचारसंहिता भंग झाल्याची केस करावी अशी आमची मागणी आहे. आणि ते पोलीस जे बसलेले होते ते जर विशाल परबचे पोलीस बॉडीगार्ड होते तर विशाल परबच्या गाडीत बसले पाहिजे होते. ह्या 3 लोकांना ते का संरक्षण देत होते, हा आमचा तमाम जनतेला आपल्याला प्रश्न आहे. निश्चितच आपण त्या बघितलं तर काही हुज्जत झाली, हातगाईवर प्रकरण गेलं, शिवसैनिक पण आक्रमक झाले. ही सावंतवाडी शांत आहे, सुसंस्कृत आहे. स्वतः दीपक केसरकर यांनी म्हटलं होतं की 30 वर्षात एक साधा राडा इथे झाला नाही. आज हा राडा झाला. तुमच्याही काही लोकांनी त्यांच्या जे कोण चालक होते किंवा काही होते त्यांना तिकडे जो काही प्रसाद द्यायचा आहे तो दिला. त्याकडे तुम्ही कसं बघता? ऍक्च्युली ही सुरुवातच असेल, त्यामुळे तमाम जनतेने समजून घ्यायचं की आपली सावंतवाडी ही शांत आहे, सुसंस्कृत आहे. अशामध्ये जे हे दहशत माजवतात, अपप्रवृत्ती प्रवतात, आमिष दाखवतात, ह्या वृत्तीच्या लोकांना आपल्या सावंतवाडी शिरकाव करू द्यायचा की नाही हे ह्या तमाम जनतेने समजावं. आणि जी रामराज्याची भूमी म्हणून मानली गेली ती शांततेत राहिली पाहिजे, तर कोणाच्या पाठीशी राहिले पाहिजे हेही त्या लोकांनी सुज्ञपणे समजावं. निश्चितच आपण प्रतिक्रिया जुईली ऐकलीच असेल, थेट आपण त्यांच्याशी संवाद साधलाय. त्यांची थेट प्रतिक्रिया आपण पाहिली असेल. स्वतः शिवसेनेच्या उमेदवार आहेत ऍडव्होकेट नीता सावंत कविटकर या आपल्याशी बोलत होत्या. तर पाहिलेला आहे, तू त्यांच्याशी संवाद सुद्धा साधलेला आहेस. पण याचबरोबर संजू परब आता नेमके कुठे आहेत, त्यांची याबाबतची नेमकी काय भूमिका आहे, ती जी गाडी होती ज्यामध्ये शिवसैनिकांनी ती अडवली असा आरोप केला जातो शिवसैनिकांकडून की ती अंगावर घालण्याचा प्रयत्न केला जात होता. तर याबाबत आता नेमकी काय कारवाई पुढची झालेली आहे, याबाबत काय माहिती मिळतीये का? निश्चित जुईली त्या सगळ्या बाबतीत मी तुला सांगेन, पोलिसांनी ती गाडी नेलेली आहे. समोरच भाजपचे पण कार्यकर्ते या ठिकाणी होते, ते सुद्धा इथे आहेत. त्यांची पण आपण बाजू समजून घेणं खरं तर महत्वाचं आणि ती बाजू समजून घेण्याचा प्रयत्न पण आपण या ठिकाणी करणार आहोत. इथे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते दिसत आहेत, मीडिया पण इथे आहे. तुम्ही मगाशी जेव्हा हे प्रकरण झालं त्यावेळी इथे होता का? निश्चितच आपण त्यांची सगळ्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी घेऊ. पण तू जे म्हटलंस की गाडी इथे होती, या ठिकाणी ती गाडी लागली होती. मी मगाशी म्हटलं की ऍडव्होकेट अनिल गिरवडेकर जे भाजपचे उमेदवार आहेत ते इथे आले. त्यांनी हे प्रकरण शांत व्हावं याच्यासाठी पुढाकार घेतला. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब असतील, त्याचबरोबर त्यांचे जे उमेदवार आहेत ऍडव्होकेट नीता सावंत कविटकर यांच्याशी त्यांनी चर्चा केली. नेमका काय प्रकार झाला हे समजून घेतलं. त्यानंतर पोलिसांना विनंती करून ती जी गाडी शिवसैनिकांनी जसं म्हटलं की त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, गाडी जप्त पाहिजे, त्याप्रमाणे ती गाडी पोलीस घेऊन पोलीस स्टेशनला गेलेले आहेत. आणि पुढील जी कार्यवाही आहे ती आता पोलीस ठाण्यात सुरू आहे. थोड्याच वेळात पुढे नेमकं काय झालं, काय घडतंय, पोलिसांनी कोणती त्यावर ऍक्शन घेतली, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत इथले सामाजिक कार्यकर्ते रमेश बोंद्रे पण आहेत. बोंद्रे साहेब, तुम्ही मगाशी इकडे होता किंवा मला माहित नाही की या सगळ्या घटनेवेळी होता, पण मगाशी मी तुम्हाला बघितलं की गर्दी होती त्यावेळी तुम्ही पण तिथे दिसला. तर नेमकं काय झालं होतं, किंवा सावंतवाडी शांत सुसंस्कृत असं शहर म्हटलं जातं, सावंतवाडीत अनेक लोक आजवर होऊन गेले. आजचं हे प्रकरण बघता साधारण सावंतवाडीत किती वर्षांनी अशी घटना घडली असेल असं वाटतं? जवळजवळ 25 वर्षांनंतर ही घटना घडलेली आहे. आणि 25 वर्षापूर्वी ज्यावेळी गांधी चौकामध्ये जी घटना घडली त्यानंतर आपल्याकडे एकही घटना झालेली नव्हती. आणि 35 वर्ष, आणि आता ही घटना ही घडली, ही याला कोण कारणीभूत हा खरा प्रश्न आहे. कारण मी फार जरा उशिरा आलेलो होतो, त्यामुळे मी ज्यावेळी गर्दीत बघितली तिकडे जे लोक जात होते आणि जे मारामारी वगैरे सगळं चाललेलं होतं, त्या पद्धतीने ही घटना घडलेली आहे. आणि अशी घटना सावंतवाडीत घडू नये या मताचे आम्ही. निश्चितच आपण पाहिलं की हे होते ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि ते पत्रकार सुद्धा आहेत.
गेल्या 35 वर्षात अशी घटना सावंतवाडीत घडली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत भाजपचे ऍडव्होकेट परिमलजी नाईक आहेत. नाईक साहेब, मगाशी आपण बघितलं इकडे घटना घडली. खरं तर शांत सुसंस्कृत असं शहर आहे. तुम्ही पण या शांततेला कायम राखण्यासाठी नेहमीच पुढाकार घेणारी तुम्ही सगळी मंडळी आहात. तीच संस्कृती, तेच सावंतवाडी शहराची शांतता कायम तुम्ही नेहमी राखता. पण आज असं नेमकं काय घडलं, चूक नेमकी कोणाची हे आम्हालाही समजू शकलं नाही, कारण आम्ही पण जेव्हा काही राडा घडत होता, जेव्हा मारण होते तेव्हा पोहोचलो. तुम्ही इकडे होता. काही वेळापूर्वी मी इथे येऊन गेलो. तुमच्या पत्नी मला इथे भेटल्या, त्या इथले उमेदवार आहेत. सगळं एकदम शांततेत गुण्यागोविंदानं सुरू होतं. अचानक असं काय घडलं? एक मुद्दा आवर्जून सांगेन की निवडणुकीशी ह्या विषयाचा काहीच संबंध नव्हता आणि आमच्या बूथवर प्रचंड गर्दी होती. आमचे कार्यकर्ते होते, पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे होते आणि आमचे हितचिंतक असे शेकडो कार्यकर्ते होते. आणि मुद्दाम मी सांगेन की हा जो काही अनुचित प्रकार घडला त्या प्रकाराशी काडीमात्रानेही आमच्या संपूर्ण प्रक्रियेचा, निवडणूक प्रक्रियेचा काही संबंध नव्हता. अर्थात मी एक मुद्दाम आणखी आपल्याला सांगेन की शेवटचा अर्धा तास शिल्लक असताना आणि अगदी लांबून लांबून मतदार येऊन जो आपल्या घटनेने अधिकार दिलेला आहे तो हक्का बजावत असताना मतदानाचा हा अनुचित प्रकार जाणून बुजून करण्यात आला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण जो उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला दिवसभर मिळत होता त्या संपूर्ण प्रतिसादाचे हे पडसाद होते असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आणि कुठेतरी विरोधकांना त्यांचा पराजय अगदी उघड्या डोळ्याने स्पष्ट दिसत असल्यामुळे हा प्रकार घडवून आणला. आणि त्या संदर्भात तुम्हाला माहिती, आपण जो उल्लेख केला पूर्ण माहिती नाही, तर पोलिसांच्या डोळ्यात एकच हा प्रकार घडलेला आहे. पोलीस स्वतः आय विटनेसेस त्याच्यात आहेत, तर त्यांच्याकडून आपल्याला इत्थंभूत माहिती मिळेल. आणि मी एवढं सांगेन की ह्या आमच्या निवडणूक प्रक्रियेचा कोणताही हा भाग नव्हता. आमचे कार्यकर्ते पूर्णपणे संयमी होते आणि तिकडे आमच्या बाजूला म्हणजे अगदी नजीक पण नव्हतं, समीप पण नव्हतं, दूर होतं, तर त्यांच्या बुशी आमच्या कार्यकर्त्यांचा काहीही संबंध नव्हता. आमच्या बूथवर ज्या बसलेल्या होत्या भगिनी त्या सगळ्या सुसंस्कृत आहेत, सुशिक्षित आहेत आणि त्यामुळे फक्त बघ्याची भूमिका घेण्यापलीकडे आम्ही काहीच केलं. निश्चितच जी गाडी तिथे धरली होती त्या गाडीमध्ये भाजपचे झेंडे किंवा भाजपच्या काही अन्य गोष्टी असल्याचा आरोप केला किंवा त्यांनी दाखवल्या. त्यावेळी आम्ही तिथे पोहोचलो. त्यावर मग तुमचं काय म्हणणं असेल, किंवा विशाल परबांचं थेट नाव ती मंडळी घेत आहे? नाही, गाडीत काय होतं ते मला माहित नाही, पण एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून मी नक्की सांगेन की गाडीत झेंडे घेऊन जाणं जर असतील तर तो गुन्हा ठरू शकत नाही. आणि पोलीस डिपार्टमेंट होतं ना, त्यांना काहीच काम करायला देणार नाही, सगळे शिवसैनिकच करणार काम. त्यांना पण काम करायची संधी तुम्ही दिली पाहिजे. आणि एकंदर प्रकार जर बघितला तर त्या गाडीमध्ये असा युक्तिवाद आहे की पोलीस डिपार्टमेंटचा बॉडीगार्ड पण होता. त्यांचा बॉडीगार्डच्या समक्ष, पोलिसांच्या समक्ष इतर तपासणी वगैरे जो काही प्रकार करत होते, म्हणजे त्यांचं काही गैरमार्गाने कोणत्या वस्तू आणल्यात किंवा पैसे आणलेत, तर ते प्रत्यक्षात तिथे काहीच नव्हतं. आणि हे एवढंच आपण जर विचारात घेतलं तर हा जाणून बुजून प्रकार केलेला होता हे स्पष्ट होणार आहे. निश्चितच आपण पाहतोय भाजपची भूमिका आपण समजावून घेतलेली आहे. माझा आवाज जर तुमच्यापर्यंत येत असेल किंवा सगळी घटना तुम्हाला समजत असेल तर एकच गोष्ट यातून दिसते की भाजपकडनं सुद्धा हा जो प्रकार आहे तो शिवसेनेला त्यांचा कुठेतरी पराभव दिसू लागल्यामुळे जाणून बुजून केल्याचा आरोप या ठिकाणी केला जातोय. निश्चित ही सगळी घटना बघितली तर जसं इथले काही ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते म्हणाले, जवळपास 35 वर्षानंतर सावंतवाडीत अशी घटना घडताना पाहायला मिळाली. आणि त्यामुळेच खरं तर जे सावंतवाडी शहर आहे, जे शांत शहर आहे, जे सुसंस्कृत शहर आहे, ते आज अशांत होताना पाहायला मिळालंय. जुईली नमूद करतो इथं की जी काही आत्ता आपण जो काही प्रकार बघितला तो त्या प्रकारात असं दिसतंय की त्या एक गाडी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी अडवली. नेत्या संजू परब तिथे आले आणि त्यांचा आरोप असा होता की भाजपच्या आपल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या अंगावरती गाडी घालण्याचा प्रयत्न झाला. एका गाडीत विशाल परब होते आणि त्यांच्या मागच्या गाडीत काही बॉडीगार्ड असावेत आणि पोलीस होते. आता एक प्रश्न त्या नीता काविटकर यांनी चांगला हे केला की जर ते विशाल परबांचे बॉडीगार्ड होते
किंवा विशाल परबांच्या संरक्षणासाठी पोलीस होते, तर ते विशाल परबांच्या गाडीत का नव्हते? विशाल परब गाडीसकट पुढे गेले आणि ही गाडी सापडली, हा एक भाग झाला. परंतु जी गाडी अडवली होती, जी गाडी आपण बघितली, आपण कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून सगळ्याच प्रेक्षकांनी, सगळ्याच लोकांनी बघितली, त्या गाडीत म्हटलं तर आक्षेपार्ह काहीच नव्हतं. त्या गाडीत भाजपचे काही झेंडे होते किंवा काही निवडणुकीची साहित्य होतं. एक गाडीत बंद साहित्य घेऊन रस्त्यातनं जाणं ह्याच्यात चुकीचं काही नव्हतं. आता ती गाडी एखाद वेळेस अंगावर घालण्याचा प्रयत्न झाला म्हणून लोक संतापली आणि ती अडवली असं असावं त्याच्यात. परंतु हे कसं म्हणतात की इंग्रजीत ज्याला म्हणतात की ब्लोईंग आउट ऑफ प्रपोर्शन, की एक घटना घडली, गाडी अडवली कारण लोकांना राग आला आपल्या अंगावर घालतायत म्हणून, परंतु त्याच्या पलीकडे त्याच्याकडे काही असं नव्हतं असं मला वाटतं. त्यामुळे आपणही म्हणजे काहीतरी त्या गाडीत समजा पैसे सापडले असते, अजून काहीतरी आक्षेपार्ह गोष्टी सापडल्या असत्या किंवा त्या गाडीतल्या लोकांनी उतरून काहीतरी मारहाण केली असती काय, तर मग तो प्रकार अधिक गंभीर अशा दृष्टीनं आपण बघू शकलो असतो. थोडंसं घडलंय त्याच्याहून खूप जास्त म्हणजे, आणि ते होतं म्हणजे अशा प्रकारे सकाळपासून ज्या तऱ्हेनं वातावरण तापत चाललंय त्याची परिणती म्हणून तणाव तिथे वाढला आणि जमाव जमला की मग तिथे परिस्थिती अधिक चिघळू शकते. पोलिसांनाही क्रेडिट द्यायला पाहिजे. पोलिसांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं परिस्थिती हाताळून जमाव पांगवला, गाडी घेऊन गेले त्या पोलीस स्टेशनवर. परंतु मला वाटतं की हा विषय संपू शकेल इथेच, कारण ह्या एकूणच प्रकारात असं काही बेकायदा किंवा गंभीर स्वरूपाचं असं काही झालेलं आहे असं मला दिसत नाही. विनायक. निश्चितच सर, तुम्ही म्हटलंय तसंच तशा पद्धतीचा प्रकार काही इथे झालेला नाही. पण आपण मागचे काही दिवस पाहतोय की पैशाचा वापर किंवा पैशाचा मुद्दा आणि भाजप आणि शिवसेनेत अंतर्गत जो वाद आहे तो कुठेतरी उफाळून येताना दिसतोय. आज जसं तुम्ही म्हटलं की त्या गाडीमध्ये भाजपचे झेंडे किंवा काही पत्रक आहेत असं शिवसेने म्हटलं, त्या पलीकडे दुसरं काही नव्हतं. पण शिवसैनिकांच्या अंगावर ती गाडी घातली असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्यामुळे पुढचा प्रकार वाढत गेला. भाजपकडनं जी भूमिका मांडली ती पराभव समोर दिसू लागल्यामुळे हे क्रिएट केलेलं सगळं गोष्ट होतं. पोलिसांना त्यांचं काम न घेता शिवसैनिकच सगळं काम करत होते, अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो भाजपकडनं सुद्धा केलेला आहे. त्यामुळे निश्चितच पोलीस आता यात कोणती कलमं लावतात किंवा कोणते गुन्हे दाखल करतात, कारण जर बघितलं तर सावंतवाडीत अशा घटना खूप क्वचित घडताना बघायला मिळतात आणि जवळपास 35 वर्षानंतर अशी घटना सावंतवाडीत घडते असं काही जाणकारांचं मत देखील आपण पाहिलं. एकंदरीतच बघितलं तर ती गाडी विशाल परब यांची गाडी पुढे गेली आणि ती पोलिसांनी थांबवली नाही असंही ऍडव्होकेट नीता सावंत कवितकर म्हणाले. त्याच्यामुळे जरी हा एक छोटा वाद असला तरी या वादाच्या मागे असणारे वाद, या वादाच्या मागे असणारा घटना, आरोप प्रत्यारोप, पैशांचा वापर, एकमेकांना पराभूत करण्यासाठी काढलेली खुन्नस, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये कुठेतरी दिसत आहेत की या सगळ्या वादाला त्या कारणीभूत ठरताना दिसत आहेत. दुसरं म्हणजे हे सगळं घडत असताना जशी परिस्थिती चिघळत गेली, हो, सकाळपासून तणाव वाढत गेला, परिस्थिती चिघळत गेली, त्यामुळे छोटीशी घटना घडली तरी त्याचं पर्यावसान गंभीर घटनेत होऊ शकतं. तसंही झालं नाही. फक्त असं एक वाटलं की तिथे काहीतरी मोठं, आता विशाल परब जर त्यांच्या गाडीतनं तिथनं जात असतील तर त्यांची सुद्धा गाडी अडवायचं काही कारण नाही खरं तर. जर आपण बघितलं म्हणजे जर त्याच्यात काही आक्षेपार्ह झालेलं असेल तर अडवायला पाहिजे. उद्या संजू परब गाडीतनं जात असतील किंवा अजून कोणी नितेश राणे गाडीतनं जात असतील, हे अशा गाड्या नेते आहेत म्हणून अडवण्याची काही गरज नसते, कारण फक्त वातावरण थोडंसं तापलेलं असल्यामुळे आणि कार्यकर्ते जमल्यामुळे तिथे परिस्थितीत थोडा तणाव निर्माण झाला. मला वाटतं आता परिस्थिती निवळलेली असेल तिथली आणि कार्यकर्ते किंवा जमलेली लोकंसुद्धा तिथनं आता गेलेली असतील, गाडी पण पोलिसांनी नेलेली असेल, तर मला वाटतं की तो प्रकार आता थांबला असेल, संपला असेल. मतदान तर पूर्ण झालेलंच आहे. त्यामुळे मला वाटतं की आत्ता तिथे अजून काही तणाव दिसतोय. विनायक. निश्चित सर, आता कुठलाही तणाव नाही. मी मगाशी म्हटलं की खरंच पोलिसांचंही कौतुक करणं गरजेचं आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं ही परिस्थिती हाताळली, त्याचबरोबर भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी स्वतःहून पुढाकार घेत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब असतील, त्यांच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कवितकर असतील यांची भेट घेतली, वस्तुस्थिती जाणून घेतली, पोलिसांनाही सहकार्याची भूमिका दाखवली आणि सगळ्या प्रकरणावर कुठेतरी शांतता किंवा हा पडदा पडताना आपल्याला दिसतोय. मधल्या काळात फक्त भीती एक निर्माण झाली होती की शिवसैनिकही आक्रमक झाले होते, तिकडनं भाजपचेही काही जे तरुण आहेत ते सुद्धा तिथे दाखल झाले होते आणि दोघांमध्ये मारामारी होण्याची किंवा तणाव वाढण्याची चिन्ह
दिसली होती. त्याचे काही व्हिज्युअल्स आपण बघितले असतील किंवा आजही आपण ते बघू शकतोय. त्यामुळे तो थोडासा जो तेवढा जो वेळ होता तो तणावाचा होता, कारण निश्चितच दोनही जे पक्ष आहेत ते बलाढ्य पक्ष आहेत. दोघांचेही बलाढ्य उमेदवार हे सावंतवाडीतनं रिंगणात आहेत आणि त्यामुळे हे किती असलं तरी उद्या निकालानंतर हे दोन्ही पक्ष एकत्रच बसताना दिसणार आहेत. हे दोन्ही पक्षांचे नेते एकाच व्यासपीठावर असणार आहेत. हे दोन्ही कार्यकर्ते एकाच ठिकाणी असणार आहेत. नेते एकाच ठिकाणी असणार आहेत. फक्त आज जी भांडणं होत आहेत ती पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये होत आहेत. नेते मात्र वरही एकत्र आहेत आणि इलेक्शन नंतर पण एकत्र असणार. त्यामुळे हे सगळं बघितलं तर आता वातावरण निवळत चाललेलं आहे. पोलिसांनी गाडी ताब्यात घेतलेली आहे. पुढची जी काही प्रोसेस आहे ती पोलीस करतात. त्यामुळे आता पोलीस नेमकी यात कोणती भूमिका घेत आहेत, कोणाचा दोष यामध्ये आहे, कोणावर गुन्हे किंवा कलम लागू होतात, हे सगळं बघावं लागेल. कारण आचारसंहितेची काही वेळ चालू होता किंवा मतदानासाठी एक 15-20 मिनिटं शिल्लक असताना हा सगळा प्रकार घडलाय. जवळच मतदान केंद्र होतं आणि त्याच्यापासून 100 मीटर अंतरावर हा प्रकार घडला. त्यामुळे निश्चित पोलीस आता कोणती कलमं लावतात, शिवसेना आणि भाजपच्या कुठल्या कार्यकर्त्यांवरती कलमं लागतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तू आमच्या दर्शकांपर्यंत सुद्धा पोहोचवली आहेस त्याबद्दल तुझे आभार. आणि आता आपण इथंच थांबणार आहोत, पण याचबरोबर आतापर्यंतची जी आकडेवारी आहे मतदानाची ती आपल्यापर्यंत पोहोचली आहे का? जर पोहोचली नसेल तर आपण थोड्याच वेळात पुन्हा एकदा तुझ्यापर्यंत पोहोचणारच आहोत. पण आता तोपर्यंत आपण संपूर्ण जिल्ह्याचा आढावा सुद्धा जाणून घेणार आहोत. विनय, आपण थेट जाऊयात कणकवलीत. पालकमंत्री नितेश राणे यांची पत्रकार परिषद आहे, पाहूयात. अवलंबून आमच्याकडे येऊ शकते, आकर्षित आम्ही करू शकतो. म्हणून निवडणुकीचा काळ बाजूला ठेवल्यानंतर परत एकदा आता उद्यापासून जिल्ह्याच्या विकासासाठी, जिल्ह्याला एक आदर्श जिल्हा बनवण्यासाठी आणि इथे पर्यटन आकर्षित करण्यासाठी ज्या काही घटना निवडणुकीच्या काळात त्या पक्षांना त्या निवडणुकीच्या चौकटीत राहून अगर त्या घडल्या असतील, मला असं वाटतं आजच्या दिवशी त्या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजे. आमच्या जिल्ह्याची प्रतिमा कुठेही त्याला गालबोट लागता कामा नये. कारण का येणारा पर्यटक, येणारी गुंतवणूक हे मग उंबरट्यावर राहून विचार करतात की इथे जायचं का. असं आमच्या जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची काही परिस्थिती नाही. आज बघा सगळीकडे एवढं विक्रमी मतदान झालेलं आहे. 70% अगर चांगलं मतदान अगर ज्या जिल्ह्यामध्ये होत असेल तर ह्या जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या वातावरणामध्ये निवडणुका केल्या गेल्या आहेत. खेळीमेळीच्या वातावरणात केल्या गेल्या आहेत. आमच्या जिल्ह्यामध्ये साक्षरतेचं प्रमाण अतिशय चांगलं आहे. सुशिक्षित जिल्हा आहे आमचा. म्हणून आम्हाला कुठल्या गोष्टी गांभीर्याने घ्यावा, कुठल्या गोष्टीबद्दल आमच्या रोजगार, धंदे, नोकऱ्या, आमच्या जिल्ह्याची प्रतिमा खराब करावी ह्याची चांगली जाणीव आम्हाला लोकांना आहे, चांगली जाणीव आहे. म्हणून मला असं वाटतं त्या गोष्टी आता या निवडणूक संपल्यानंतर सगळ्या विषय संपलेला आहे. उद्यापासून परत एकदा आमच्या जिल्ह्याला एक विकसित जिल्हा बनवण्याच्या दृष्टिकोनाचा प्रवास, दरडोई उत्पन्नामध्ये आम्हाला फार मोठी झेप घ्यायची आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचा प्रवास सुरू राहणार आहे. या सगळ्या निवडणुकीमध्ये जवळपास काही मतदारांना पर मतदार 10,000 रुपये वाटले गेले असा दावा आमदार वैभव नाईकांनी केला. त्याचा पुरावा त्यांनी द्यावा ना. मला असं वाटतं हे सगळे आरोप करणं फार सोपं आहे. कारण आरोप केल्यानंतर टीव्हीवर आपल्या स्टोऱ्या चालतात, आपल्या बातम्या चालतात. पण अगर तुम्हाला आरोप करायचा असेल, त्याचा अगर पुरावा तुम्ही दिला, निवडणूक आयोग सारखी एवढी सक्षम संस्था आहे ना आपल्या देशात. आपला एक लोकशाही प्रधान देश आहे. पारदर्शक पद्धतीने निवडणूक घेणारा क्वचितच आपल्या शेजारच्या देशांच्या अनुसार आपला देश आहे. आणि म्हणून कोणाला अगर वाटत असेल की बाबा इथे पैसे देऊन अगर निवडणूक लढवल्या जातात, तरी निवडणूक आयोगाकडे जावं, तक्रार द्यावी, पुरावा द्यावा. अगर सत्य आढळलं त्याच्या वेळीची दखल घेतली जाईल आणि कारवाई होईल ना. व्हिडिओ पण ट्विट केलाय. हो, तर माझं एवढंच म्हणणं आहे त्या भाग्यांमध्ये काय आहे ते तपासलं जावं. नुसतं ट्विट करून आरोप खरे होत आहेत का, माझं असं म्हणणं आहे. ट्विट करून आरोप खरे होत असतील तर आपण सगळेजण एक दुसऱ्याबद्दल ट्विट करत राहू ना. राजकीय आरोप ह्या निवडणुकीच्या काळात होणं भाग आहे. पण पुरावे सकट अगर आपण बोललो तो निश्चित पद्धतीने त्या आरोपाला काय अर्थ राहतो ना. म्हणजे तुम्ही एक बाजूने अगर विचार करा, लोकसभेमध्ये इथे उभाटा आणि महाविकास आघाडीवाले हरले,
त्यांनी लगेच धनशक्तीचा विजय झाला. विधानसभेला हरले तर धनशक्तीचा विजय झाला. पण 2014ला जेव्हा ते जिंकले तेव्हा आम्ही धनशक्तीचं बोललो का? आम्ही तेव्हा पराजित झालो ना. लोकांनी आम्हाला नाकारलं, आमच्या चुका दाखवून दिला, आम्हाला घरी बसवलं. आम्हाला 10 वर्ष लागली परत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लोकांचा विकास जिंकण्यासाठी. आणि म्हणून मला असं वाटतं आपण अतिशय खेळीमेळी वातावरणामध्ये स्पोर्ट्समॅनशिप ज्याला म्हणतो तुम्ही जेव्हा, आणि त्याच्याही पलीकडे महत्वाचं आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मतदारांचा अपमान का करतोय? आरोप करताय तुम्ही त्यांच्या म्हणे. तुम्हाला असं म्हणायचं आहे का सगळेच विकलेले आहेत? माझ्या जिल्ह्याच्या जनतेचा तुम्ही असा अपमान करणार आहात का? ते आम्ही नाही सहन करणार. आमच्या जिल्ह्याची जनता सुज्ञ आहे. आमच्या जिल्ह्याची जनता कधी त्यांनी 14ला याच उभाटा आणि याच महाविकास आघाडीवाल्यांना संधी दिली होती ना, दिली होती. तेव्हा का नाही जिल्ह्यातले मतदार चुकीचे वाटले? 2 वेळा विनायक राऊतांना निवडून दिलं का? तेव्हा वाटले नाही की हे विकले गेलेले आहेत? जेव्हा राणे साहेबांना निवडून दिलं, जेव्हा भारतीय जनता पक्षाला निवडून दिलं, तेव्हा तुम्हाला धनशक्ती आठवते? हे नैतिक दृष्टिकोनातून चुकीचं आहे ना, मला असं वाटतं. तुम्ही आमच्या जिल्ह्याच्या जनतेचा अपमान कोणी करू नये, मतदारांचा अपमान कोणी करू नये, हा मताचा मी आहे. आणि तुमच्याकडे पुरावे आहेत ना, जावा निवडणूक आयोगाकडे द्या आणि मोकळे व्हा. ते तक्रारीचं स्वीकारतील आणि योग्य ती कारवाई करतील. थँक्यू, धन्यवाद तुमच्या सगळ्यांचं सहकार्याबद्दल. थँक्यू. तर ही आपण पत्रकार परिषद पाहिली. पालकमंत्री नितेश राणे यांची अनेक मुद्द्यांना त्यांनी स्पर्श केलेला आहे. त्याबरोबर त्यांनी मतदारांचे आभार सुद्धा मानलेले आहेत. जिल्ह्यात साधारणपणे 70% एवढं सरासरी मतदान झालेलं आहे. अजून पण अधिकृत आकडेवारी आलेली नाही आहे, पण सकाळपासून जे काही मतदानाचा ओघ दिसतोय किंवा जी सकाळपासूनची आकडेवारी आहे त्यानुसार 70%च्या आसपास ही आकडेवारी आपल्याला दिसते. त्याचबरोबर नितेश राणे यांनी काही महत्त्वाच्या मुद्द्यांना सुद्धा स्पर्श केलेला आहे. ते असं म्हणाले होते की येणाऱ्या 21 तारखेला सर्व नगरपालिका पंचायतीवर कमळच फुलणार आहे. दुसरीकडे ते असं म्हणतात की उद्याच जर निकाल लागला असता तर अजून बरं झालं असतं. दुसरा त्यांनी मुद्दाही मांडला आहे, जर विरोधी आरोप करतायत तर त्यांनी तक्रार द्यावी निवडणूक आयोगाकडे या सगळ्याबाबतची. अशा एकंदरीत सगळ्या मुद्द्यांना त्यांनी स्पर्श केलेला आहे. सकाळपासून जे काही घडामोडी घडतात त्यावर त्यांनी आपली प्रतिक्रिया मांडलेली आहे. ढवळीकर सर, मी तुमच्याकडे येते. आता आपण जर आकडेवारीचा विचार केला किंवा संपूर्ण सकाळभरापासूनचा जर आपण विचार केला तर जी परिस्थिती आपण पाहिली, सिंधुदुर्गचं राजकारण पाहिलं, आरोप प्रत्यारोप पाहिले, काय वाटतं, काय या सगळ्या इलेक्शनमधून आपल्याला जाणवलंय? हो, आपण सकाळपासून बसलोय आणि आपल्या प्रेक्षकांसाठी आपण जे चित्र आपल्या समोर आपल्या रिपोर्टर्सनी आपल्याकडे आणलंय ते सादर केलं आहे. त्याचं विश्लेषणसुद्धा करायचा प्रयत्न केला आहे. या सगळ्या याच्यातनं असं दिसतंय की साधारण असा एक अंदाज होता की 70%च्या आसपास मतदान होईल. म्हणजे सकाळचा प्रतिसाद, सकाळी ज्या तऱ्हेनं मतदान सुरू झालं ते बघितल्यावर वाटत होतं की 70%च्या आसपास मतदान होईल. कणकवलीत जास्त होईल, सगळ्यात जास्त 4 ठिकाणपैकी कणकवलीत जास्त होईल हाही अंदाज होता. त्याप्रमाणे कणकवलीत साधारण 80% मतदान झालं आहे. जिल्ह्याचं 4 ठिकाणची सरासरी काढली तर ती 70%च्या आसपास येते. आणि त्यामुळे मला वाटतं की मालवण आणि त्या सरासरीच्या आसपास असेल. सावंतवाडी वेंगुर्ला थोडं कमी असेल, कारण सकाळपासून इथे मतदान कमीच झालं. जरा आश्चर्याची गोष्ट, सावंतवाडीसारख्या ठिकाणी कमी का झालं याची अंतिम आकडेवारी येईलच. तरी मला वाटतं की हे सगळं विश्लेषण करताना हे खूप इंटरेस्टिंग पद्धतीनं हे मतदान पार पडलं. म्हणजे ही निवडणुकीचा एक टप्पा झाला, मतदान झालं. पुढचा टप्पा आता निकालाचा असेल, जो उद्या होता तो आता 21 तारखेपर्यंत आपल्याला वाट बघावी लागेल. उमेदवारांची निराशा झाली तशीच जनतेची निराशा झालेली असेल. म्हणजे लगेच निकाल आला की पटकन कळतं की काय झालं, आपण मत दिलं होतं ते कोण निवडून आलं, कोण नाही निवडून आलं. आणि आपल्या माध्यमांच्या दृष्टीनं तो विषय पूर्ण होतो, परंतु आपल्याला 21 तारखेपर्यंत वाट बघावी लागेल. मला वाटतं की ह्या 4ही ठिकाणची ज्या निवडणुका, जे मतदान आज झालं, याच्यात पहिला मुद्दा म्हणजे काही नेत्यांची, कोकणातल्या, सिंधुदुर्गातल्या विशेषतः काही नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. उमेदवारांचं भवितव्य जसं त्या मतपेटीत बंद झालेलं आहे, तसं काही नेत्यांची प्रतिष्ठा, ज्याच्यात मी पहिलं नाव घेईन भाजपचे प्रदेशाध्यक्ष
आपले रवींद्र चव्हाण, उदय सामंतांचं तेवढं हे घेता येणार नाही, परंतु त्यांचा प्रचारात थोडा तरी भाग होता, परंतु असं नाही म्हणता येणार की एकदम त्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. जशी रवींद्र चव्हाणांची आहे, ज्यांनी इथे आले, प्रचार केला, त्यांच्या नावाचा उल्लेख वारंवार झाला दोन्ही बाजूनी, पक्षाच्या बाजूनं विरोधी बाजूनी, चांगल्या योग्य अयोग्य दोन्ही कारणांसाठी. निलेश राणे आणि नितेश राणे ह्या दोघांची प्रतिष्ठा खूपच प्रतिष्ठा प्राणाला लागलेली आहे, कारण दोघांनी आपलं आपलं मंडळ तिथे सत्तेत आणायचं आहे. नितेश राणे पालकमंत्री आहेत, निलेश राणेंना मंत्रिपदाची अपेक्षा आहे पुढच्या 2.5 वर्षांसाठी. त्यामुळं या निवडणुकीचे निकाल त्यांच्या राजकीय भवितव्याच्या दृष्टीनेही फार महत्त्वाचे ठरणार आहेत. त्याचबरोबर सावंतवाडीचे किंग सध्याचे दीपक केसरकर, त्यांनी आजारी असताना, प्रकृतीच्या मर्यादा असताना सुद्धा प्रचारात थोडाफार भाग घेतला आणि त्यांच्या पद्धतीप्रमाणे त्यांनी काही प्रचार केला, काही भावनिक आवाहनं केली, सावंतवाडीकरांना पत्र लिहिलं. म्हणजे ह्या गोष्टी म्हणजे त्यांना ती एक खासियत आहे दीपक केसरकरांची, की त्यांना कळतं की लोकांपर्यंत कसं पोचायचं आणि लोकांचं आपल्या हृदयात कसं स्थान निर्माण करायचं. त्याप्रमाणे त्यांनी केलं, ज्याचा फायदा शिवसेनेला होईल. त्यांच्याबरोबरच म्हणजे त्यामुळे दीपक केसरकरांचीही प्रतिष्ठा पणाला आहे की त्यांच्या विरोधात घराण्यातल्या उमेदवार आहेत. श्रद्धाराजे भोसले ज्या भाजपच्या उमेदवार आहे आणि त्यामुळे मी म्हणेन की राजघराण्याचीही प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. बऱ्याच काळानंतर राजघराण्यातली व्यक्ती निवडणुकीच्या रिंगणात उतरले. सर, मी तुम्हाला थोडंसं थांबवते, हे आपण कन्क्लूड करूयाच, पण त्याचबरोबर आपण थोडंसं वेंगुर्ल्यामध्ये जाऊया. तिथे आपले प्रतिनिधी दीपेश परब आपल्याशी जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. दीपेशजी, तुमच्याकडे काही मतदानाची आकडेवारी आलेली आहे का? नेमकं किती टक्के मतदान हे वेंगुर्ल्यात झालंय, याबद्दल काही माहिती आहे का? अद्यापर्यंत टक्केवारी हातामध्ये आलेली नाही, कारण 5:30 वाजता मतदान हे बंद झालेलं होतं. बंद होण्याची 5:30चा वेळ होता, मात्र मतदार जे आहेत ते आतमध्ये घेण्यात आलेले होते. मतदारांच्या रांगा या लागलेल्या होत्या, त्याच्यामुळे अंतिम काय आकडेवारी आहे ती अद्यापर्यंत हाती आलेली नाहीये. थोड्याच वेळात म्हणजे साधारणतः 15 ते 20 मिनिटांमध्ये ही आकडेवारी जी आहे ती आपल्या हाती येण्याची शक्यता आहे, ती थोड्याच वेळात हाती येईल. मात्र साधारणतः जर बघितलं तर 70 ते 72% मतदान होण्याची शक्यता ही आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? की वेंगुर्ल्यामध्ये जे मतदान झालंय ते बऱ्यापैकी शांततेत झालंय, काही अनुचित प्रकार न घडता मतदान पूर्ण झालंय आणि प्राथमिक अंदाजानुसार असं दिसतंय की 70% पोहोचलं तरी फार झालं. अशा दृष्टीनं तिथलं मतदान झालेलं दिसतंय. त्यामुळे मला वाटतं काहीतरी लिंकमध्ये प्रॉब्लेम असेल दीपेशच्या, त्यामुळे आपण पुढे जाऊया. त्यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. मात्र आता पुन्हा एकदा ढवळीकर सर, मी तुमच्याकडे येते. जवळपास जसं दीपेशने सांगितलं आहे की 70% जाऊ शकते, कदाचित त्याच्यापेक्षा कमीही असू शकतं. आपण हा फक्त सरासरी अंदाज व्यक्त करतोय सकाळच्या आलेल्या कलांनुसार. सर, आपण मांडत होतात हे सगळे विश्लेषण करतो. म्हणजे मी एक मुद्दा मांडत होतो, म्हणजे कुणाकुणाची प्रतिष्ठा पणाला इथे लागलेली आहे. मी म्हटलं की रवींद्र चव्हाण, काही प्रमाणात उदय सामंत, निलेश राणे, नितेश राणे, दीपक केसरकर इथपर्यंत आलो होतो. राजघराण्याबाबत मी बोलत होतो. म्हणजे बऱ्याच वर्षानंतर, बऱ्याच निवडणुकानंतर श्रद्धाराजे भोसलेंच्या माध्यमातून राजघराणं ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलं आहे. त्यामुळे त्यांची, मी म्हणेन की फक्त त्यांची नाही आणि त्यांच्या पक्षाची म्हणजे भाजपची नाही, तर पूर्ण राजघराण्याचीच प्रतिष्ठा इथे पणाला लागलेली आहे. तर त्यांचा विजय होऊन त्या नगराध्यक्ष बनतात का त्यांच्या विरोधातले उमेदवार विजयी होतात हे बघणं इंटरेस्टिंग ठरेल. त्याचबरोबर वैभव नाईक जे आमदारकी गमावलेली आहे, परंतु
स्वतःला एस्टॅब्लिश करण्यासाठी, म्हणजे त्यांचे काही सहकारी नेते सोडून वेगवेगळ्या पक्षांमध्ये गेलेले आहे, पण त्यांचा हा एक अखेरचा प्रयत्न म्हणा किंवा एक धडपड त्यांची की स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवून ठेवण्याचं. त्यामुळे ते जर यशस्वी ठरलं तर त्यांची प्रतिष्ठा जपली जाईल. अशा तऱ्हेची, म्हणजे अजून संजू परब आहे, विशाल आहेत की त्यांची म्हणजे वेगवेगळ्या वादांमध्ये त्यांची नावं आली. कारण ह्यांना आता हे सगळ्या मतदारांनी ऑलरेडी ठरवलेलं आहे. आता ते आपल्याला 21 तारखेला कळेल की कोणाची प्रतिष्ठा टिकून राहते आणि कोणाची प्रतिष्ठा जरा खाली जाते, विजयाच्या आणि पराजयाच्या दृष्टीनं, अशा दृष्टीनं मी म्हणतो. त्याचबरोबर आपण एक बघितलं की सावंतवाडीत पहिल्यांदा बघितलं आपण, आपले एक कार्यकर्ते म्हणाले तसं की 25 वर्षानंतर, म्हणजे 25 वर्षात असा प्रकार घडला नव्हता. अर्थात संध्याकाळी जो बघितला तो मी फार गंभीर होता अशातलं म्हणणार नाही, परंतु सकाळी पैसे वाटपाचा प्रकार समोर आला, गाडी अडवली आणि असे प्रकार सावंतवाडीत घडलेले नाही. शांतपणे मतदान होऊन जातं. सो हा एक वेगळा मुद्दा झाला सावंतवाडीतला. मालवणमध्ये वातावरण तंग होतंच आणि ते तशाच तऱ्हेनं मतदान पार पडलं, पूर्णपणे झालं. अर्थात मतदानाच्या ऐन धामधुमीत फार मोठा काही प्रकार तिथे घडला नाही, ही चांगली नशिबाचा भाग. सावंतवाडीतले प्रकार झाले. कणकवलीत तर काय काटेकी टक्करच आहे, म्हणजे दोन्ही उमेदवारांमध्ये दोघी तगडे उमेदवार, दोघांच्यामध्ये पक्षाचं मोठं पाठबळ, नेत्यांनी खूप प्रचार केला आणि दोघांनी विजयाचे दावे केले. त्यामुळे दोन्ही बाजूने राणे आहेत. एक राणे इकडे आहे, एक राणे तिकडे आहे आणि ज्येष्ठ राणे कुठे आहे कोणालाच माहीत नाही. अशा प्रकारे ही निवडणूक झाली कणकवलीतली. आणि वेंगुर्ल्यात आता आम्ही म्हटलं त्याप्रमाणे, दीपेशने सांगितलं त्याप्रमाणे की शांततेत मतदान झालं, तिथे काही अनुचित प्रकार घडला नाही. साधारणपणे 68-70% मतदान होईल असा अंदाज आहे. सावंतवाडीचंही मतदान साधारण 70च्या आसपास जावं असं वाटतंय. त्यामुळे ह्या पार्श्वभूमीवर शिवसेना विरुद्ध भाजप विरुद्ध उद्धव ठाकरेंची शिवसेना विरुद्ध काँग्रेस आणि काही ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गट, अशा ह्या पक्षीय लढती आहेत. त्याच्यात काही अपक्षांनी आपलं नशीब आजमावायचं ठरवलं आहे, तिकीट नाकारल्यामुळे किंवा स्वतःच अपक्ष म्हणून ठरवून ते रिंगणात उतरलेले आहे. अशा तऱ्हेनं झालेल्या ह्या निवडणुकीचं मतदान आज पूर्ण झालं आहे. आपण ह्या कार्यक्रमाच्या आपल्या विश्लेषणात्मक कार्यक्रमाच्या अखेरीस पोचतोय. तर शेवट जुईली मी तुझ्याकडे देतो की थांबूया आपण, कारण पुढे मतदान तर कधीच थांबलेलं आहे. आपण विश्लेषण अजूनही कितीही करू शकतो, परंतु एका कन्क्लुजनला येऊया आपण. मतमोजणीची फायनल आकडेवारी कळायला अजून वेळ लागेल, जे आपण पुढच्या बातमीपत्रात वगैरे आपण घेऊ शकू आणि नंतर आपल्याला वाट बघावी लागेल 21 तारखेची. बरोबर सर, सगळ्या घडामोडी आणि त्याचं विश्लेषण तुम्ही अगदी सूक्ष्मपणे केलेलं आहे. त्या सगळ्याचे अपडेट तुम्ही आमच्या दर्शकांपर्यंत पोहोचवलाय, त्याबद्दल आपलेही मनपूर्वक आभार. सकाळपासून हे आपण आपले सगळे अपडेट आपल्या दर्शकांपर्यंत पोहोचवत होतो. नुसते अपडेट नाही तर त्या अपडेट मागचे ज्या काही बारकावे असतात, त्याचे जे अर्थ असतात ते सुद्धा आपण समजावून सांगितले, त्याबद्दल पुन्हा एकदा आपले आभार. आणि जसं सरांनी सांगितलंय की संपूर्ण आकडेवारी ही आलेली नाही आहे, मात्र काही जर आपण ढोबळमानाने सांगितलं, अंदाज व्यक्त केला, तर जिल्ह्याची पूर्ण ही आकडेवारी आहे ती अंदाजे 70% झाल्याची माहिती मिळते. दुसरीकडे कणकवलीत सकाळपासूनच सर्वाधिक मतदान झालेलं आहे. 80% मतदान हे कणकवलीत झालेलं आहे. मालवणमध्ये ढोबळमानाने हे 70% मतदान होऊ शकतं. त्या खालोखाल सावंतवाडी आणि वेंगुर्लेचा नंबर असू शकतो. अनुक्रमे 67, 65 अशा पद्धतीचं हे मतदान झालेलं असू शकतं. याची संपूर्ण आकडेवारी ही 20 ते 25 मिनिटांमध्ये आपल्या हाती येणार आहे. त्या संदर्भातले अपडेटसुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. पण एकंदरीत संपूर्ण मतदानाचा किंवा निवडणुकीचा आढावा घेतला, जो निवडणूक घोषित झाल्यापासून आपण पाहायला मिळतोय, तर ही निवडणूक त्याची आपण अशी वर्णन करू शकतो, ही निवडणूक आहे ती म्हणजे नेतृत्वाची कस लावणारी निवडणूक आहे. पक्षाच्या कार्यकर्त्यांची ही निवडणूक असली तरी नेतृत्वाची, नेत्यांची ही कसोटी आहे. काहींच्या अस्तित्वाची ही निवडणूक आहे. मात्र मतदार राजाने आपलं मत कोणाच्या पारड्यात टाकलंय हे उद्या कळणार होतं. मात्र आता काही जे निर्णय आलेले आहेत, खंडपीठानं जो काही निर्णय आज दिलेला आहे, तो आता 21 डिसेंबरला ह्याचं सगळं चित्र हे स्पष्ट होणार आहेत. या संदर्भातले देखील प्रत्येक अपडेट तुम्हाला कोकण साद लाईव्हवर पाहता येतील. आता आम्ही इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. धन्यवाद.